3,12,000 कामं महाराष्ट्रातील ही पुढे जातच नाही, बंद पडली आहे. 3,12,000 नोट करून घ्या. मी महाराष्ट्रातील माहिती सांगतो. ही कामं का बंद पडली? कारण जी रामजी आल्यानंतर जो रेशो होता तो बदलला, 60-40 गेला. त्यामध्ये कुठलीही यंत्रणा ही काम करू शकत नाही. त्यामुळे यामध्ये जे प्रश्न विचारला आहे की मजुराची संख्या घटली का, तर त्यामुळे घटलेली आहे. याचं उत्तर आपल्याला पाहिजे होतं. ते तुम्ही हे अंशतः खरे आहे असं म्हणून उत्तर दिलं. दुसरा प्रश्न आम्ही विचारलेला की असल्यास महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण हमी योजनेअंतर्गत 2024 मध्ये हे बुलढाणा जिल्ह्यातील वृक्ष लागवडीच्या संदर्भात होता की यामध्ये आता अध्यक्ष महोदय मी आपल्याला लक्षात आणून देऊ इच्छितो आमच्या कोकणातला मंत्री आहे, मी आहे पाटील. त्या तीन मला एवढंच विचार म्हणजे आपल्या माध्यमातून प्रश्न विचारायचा आहे मंत्री महोदयांना की तुम्ही रोजगार सेवक आहेत, त्यांचे पैसे मिळत नाहीत, त्यांनी काही मागण्या घेऊन आंदोलन केलेत, महाराष्ट्रातील लोकांना तुम्ही काढून टाकले, त्याचा जॉबलेस केलाय. हे काय चाललंय? 20-20 वर्षापासून ते काम करतायत आणि त्यांना काढून टाकण्याचं कारण काय? केवळ आंदोलन केलं म्हणून कोणाला काढता येईल का? त्यांची नियुक्ती ही अध्यक्ष महोदय आपण तिथून सूचना करा. हा महाराष्ट्रातील अनेक गरीब कुटुंब, शेतमजूर, शेतकरी यावर विसंबून आहेत आणि हे संपूर्ण रोजगार सेवक हा निवडला कुठे जातो? हा त्या आमसभेतून निवडला जातो, ग्रामसभेतून. आता ग्रामसभेतून निवडलेल्या माणसाला काढून टाकायचं तुम्हाला कोणी अधिकार दिला? ग्रामपंचायतचा अधिकार कशाला काढून टाकला तुम्ही? हे काम माझ्या जिल्ह्यामध्ये 19 लोकांना काढून टाकलं आंदोलन केलं म्हणून. अजून पुन्हा काढणार आहेत 20-25 लोक. हे महाराष्ट्रामध्ये अमरावती जिल्हा असेल, बुलढाणा असेल, हा काढण्याचा अधिकार कोणी दिला? म्हणून माझा एवढाच प्रश्न आहे की तुमच्याकडे केंद्र सरकारकडे प्रस्ताव तुम्ही पाठवला, केंद्र सरकारने तुम्हाला पैसे दिले नाहीत, त्यामुळं आपल्याकडे कामं होत नाहीत. मजुराची संख्या घटली, ही किती घटली, मजूर किती कमी झालेत आणि महाराष्ट्रामध्ये आजच्या स्थितीमध्ये किती कामं सुरू आहेत. आणि नागपूर विभागामध्ये एकट्या 952 कोटी रुपये थकीत आहेत नागपुरातील. फक्त नागपूर विभागात मजुरांचे पैसे मिळालेत पण स्किलचे पैसे मिळाले नाहीत. म्हणून माझा प्रश्न एवढाच आहे की तुम्ही ही योजना चालू ठेवणार की नाही? आणि केंद्र सरकार जर पैसे देत नसेल प्रस्ताव पाठवून, तर ही योजना राज्यात सुरू ठेवायसाठी आणि मजुरांच्या हाताला काम देण्यासाठी राज्य सरकार आपल्या तिजोरीतून पैसे खर्च करून ही योजना चालू ठेवणार आहे का? पहिला प्रश्न. आणि दुसरा की जे आंदोलन केले रोजगार सेवकांनी त्यांना परत कमी कामावर घेणार आहात का? रोजगार सेवकांना कमी केलेले नाहीत. पहिला मुद्दा. रोजगार सेवक पूर्वी जे काय काम करायचे त्याच्यावरती त्यांना निधी दिला जायचा, त्याप्रमाणे चालू आहे. आत्तापर्यंत काही मजुरांना आम्ही ते देतोय, परंतु जे कंपल्सरी होते, एक मिनिट ऐका, नंतर तुम्ही सांगा मी करतो, त्यानंतर कोणालाही कमी करण्यात येणार नाही आहे. आणि हा जो काय तुम्ही उपजला की रोजगार हमी योजनेचा आता आपण बदल करतोय की जी रामजीमध्ये ते आपण कन्वर्ट करतोय, त्याच्यामुळे मजूर उपस्थिती घटल्याचा संबंध ह्याच्यामध्ये येणार नाही. आणि ही योजना आम्ही चालू ठेवू आणि ज्याप्रमाणे मागणीनुसार काम मागतील त्याप्रमाणे देण्यात येईल. ह्याच्यामध्ये कुठंही तफावत करण्यात येणार नाही आहे. आणि जी रामजीच्या माध्यमातून ही रोजगार योजनाची जी होती ती बदल करून आम्ही चालू ठेवू. अध्यक्ष महोदय, जालना जिल्ह्यामध्ये मजुरांचे आणि मटेरियलचे मिळून 106 कोटी 72 लक्ष रुपये थकीत आहेत. सरपंच संघटनेनी, जिल्हाधिकारी आहेत, SDM आहेत, वारंवार मजुरीचे पैसे मागितलेले आहेत, कामाचे पैसे मागितलेले आहेत, मात्र त्यांना मजुरीचे पैसे मिळत नाही आहेत. अध्यक्ष महोदय, 17 जानेवारीला जिल्हाधिकारी आणि माझ्याकडं शेतकऱ्यांनी एक निवेदन दिलेलं आहे. शेतकऱ्यांचे जे वैयक्तिक लाभाच्या योजना आहेत,
उदाहरणार्थ शेततळे आहेत, सिंचन विहिरी आहेत, गोठे आहेत, याचे पैसे मिळत नाहीत. अध्यक्ष महोदय, प्रस्ताव जे जिल्हाधिकारी पाठवतात आणि जिल्हाधिकारी निधीची मागणी करतात, त्यामध्ये पालघर जिल्हाधिकाऱ्यांकडून जी शिफारस गेली होती ती कचराकुंडीत टाकली आणि आयुक्तांनी त्यांची मनमानी केलेली आहे आणि त्यांच्या मर्जीप्रमाणे किंवा जे येऊन भेटलेले आहेत अशाच लोकांची पैसे पाठवले आहेत. मग जिल्हाधिकाऱ्यांच्या शिफारशी कशासाठी अध्यक्ष महोदय? जिल्हाधिकाऱ्याच्या शिफारशीनंच तो पैसा दिला पाहिजे. 106 कोटी रुपये जालना जिल्ह्यातले थकीत आहेत. माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये 50 कोटी रुपये थकीत आहेत. हे पैसे किती दिवसात मिळतील? माननीय मंत्री महोदयांनी पॉइंटेड उत्तर द्यावं. पैसे असे कोणालाही एकाला दिलेत एकाला नाही असं होत नाही आहे. आमदार महोदय, जे जशाप्रमाणे जिल्हाधिकाऱ्यांकडून येते तसे आमचे कमिशनरांनी ते पैसे देत आहेत, अशी एकही तक्रार आलेली नाही. आणि मग जर तसं असेल तर त्याची चौकशी करू, आम्ही त्याच्यावर योग्य उपाय काढू. परंतु कोणालाही डावलता येणार नाही, कारण ज्यांनी कामं केलेली आहेत, ज्यांची मजुरी आहे, ज्यांनी कुशल काम झालेलं आहे, त्यांचे सगळ्यांचे पैसे नियमाप्रमाणे दिले जातील. कोणावरती पण अन्याय केला जाणार नाही आहे. प्रशांत अध्यक्ष महोदय, प्रश्न असा आहे, मंत्री महोदय, रोजगार हमी योजना ही हमीचा अर्थ असा आहे, आज लोकांना कामं नाही, गोरगरीब 150-200 रुपयाच्या मजुरीवर कामं करू लागले आणि आपण त्यांना 6-6 महिने पैसे देत नाही, म्हणून मजूर लोक कामावर येत नाही. इतकं लज्जास्पद गोष्ट आपल्या राज्यामध्ये ह्या मजुरांच्या बाबतीमध्ये चालू आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय, आपल्या रोजगार हमीच्या उपकरामध्ये 4 ते 5 हजार कोटी रुपये पडून आहेत. अध्यक्ष महोदय, जर केंद्र सरकार तोपर्यंत पैसा देत नाही तर आपण राज्य सरकारतर्फे ह्या गोरगरिबांचे पैसे द्या, नंतर रिम्बर्स करत बसा तुम्ही. हे सगळे पैसे जर दिले कुठेतरी त्यांना भाकर खायला भेटेल अध्यक्ष महोदय. आणि म्हणून माझी विनंती आहे की हे अधिवेशन संपायच्या आत राज्यात जितक्या मजुरांचे पैसे कायदेशीररित्या शिल्लक आहे ते तुम्ही देणार की नाही देणार. नसल देत तर सांगून द्या की आम्ही आता ही राज्यामध्ये हमी योजनाचं आम्ही पैसे द्यायला हातभर आहोत, म्हणून पैसे आहेत आपल्या गोरगरिबांचे. माझी स्पेसिफिक विषय आहे की या अधिवेशन संपायच्या आत सगळ्या मजुरांचे पैसे राज्य सरकारने द्यावे, केंद्र सरकारकडनं नंतर वसूल करत बसावे. असं आपण करणार का? होय. मंत्री महोदय, अध्यक्ष महोदय, सगळ्यांना मजुरी देणार. आणि जे आता आपण आमदार महोदय बोललात, सगळ्या कामगारांना थोडासा वेळ पाठीपुढे होतो, नाही होत अशातला भाग नाही आहे. 6 महिने नाही आहे, डिसेंबरच्या नंतर पासूनचे पैसे थोडे राहिलेले आहेत. बाबासाहेब बसा. महाराष्ट्र शासनाने बसा, पैसे बसा. दिलेले आहेत, केंद्राचे येत आहेत. ह्या आठवड्यामध्ये केंद्राचे पैसे येत आहेत आणि ते आम्ही सगळे तुम्हाला देऊ. ठीक आहे, चला. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय या ठिकाणी म्हणतात, झालं उत्तर झालं, बसा. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय या ठिकाणी म्हणतात की मजुरी थकल्याची बाब खरी नाही. मग नरेगा सॉफ्ट या सरकारी पोर्टलवर आजच्या घडीला पेंडिंग फंड ट्रान्सफर ऑर्डर्स ची रक्कम 0 आहे का? जर पोर्टलवर थकबाकी दिसत असेल तर सभागृहात खरे नाही असे उत्तर देऊन आपण सभागृहाची दिशाभूल तर करीत नाही आहोत ना अध्यक्ष महोदय? अध्यक्ष महोदय, शहापूर ठाणे येथील घरकुल मजुरांचे 61 लाख रुपये थकीत नसल्याचा दावा शासन करत आहे. मग या मजुरांच्या बँक खात्यात ही रक्कम जमा झाल्याचे बँक स्टेटमेंट किंवा पेमेंट ॲडव्हान्स शासन या क्षणी सादर करू शकेल काय? अध्यक्ष महोदय, गडचिरोली, बुलढाणा, ठाणे जिल्ह्यात मजुरांची उपस्थिती निम्म्याने घटलेली आहे असे आपले उत्तर आहे. मग गेल्या वर्षीच्या जानेवारीच्या तुलनेत या वर्षीच्या जानेवारीत या 3 जिल्ह्यांमध्ये किती मस्टर रोल निघाले आणि प्रत्यक्षात किती पर्सेंटेज निर्माण झाले याची तुलनात्मक आकडेवारी शासन या ठिकाणी जाहीर करेल का? अध्यक्ष महोदय, जर मजूर घटलेले नाहीत
तर मजुरांच्या स्थलांतराचे प्रमाण वाढल्याच्या तक्रारी स्थानिक स्तरावर काय येत आहेत? स्थलांतर रोखण्यासाठी शासनाने गेल्या 6 महिन्यात नेमके काय विशेष प्रयत्न केले? परंतु या ठिकाणी उत्तर देताना मंत्री महोदय सांगतात की केंद्राकडे आम्ही याचा पाठपुरावा करू. जर मजुरी थकलेलीच नाही तर मग केंद्राकडे नेमका पाठपुरावा आपण कोणता करणार आहात हे सुद्धा या ठिकाणी स्पष्ट झालं पाहिजे. अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, यावेळेला मजुरीचे पैसे आम्ही परत वाढवून दिलेले आहेत. जे 297 होते ते 312 रुपये केलेले आहेत की जेणेकरून मजूर इकडून तिकडे जाऊ नयेत हे आम्ही काळजी घेतोय, दक्षता घेतोय. आणि केंद्राचे जसे जसे पैसे येतात तसे तसे आम्ही मजुरांना देत असतो. एकही रुपया ठेवत नाही आहे. आणि उलटं की ज्या वेळेला 13 कोटी लोकांची मागणी होते आम्ही आत्ता ती वाढत वाढत पुढे नेलेली आहे. याचं कारण की मजूर आमच्याकडं काम मागायला येत आहेत, आम्ही ती देतोय. त्याच्यामुळे कोणालाही मजुरीपासून वंचित ठेवलं जाणार नाही आहे आणि वेळेमध्ये त्यांचे पैसे दिले जातात. प्रश्न क्रमांक 2. अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 2. अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, प्रधानमंत्री किसान सन्मान योजना या निधीच्या योजनेपासून वंचित राहिलेल्या राज्यातील आणि माझ्या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील हजारो पात्र शेतकऱ्यांना न्याय देणारा हा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, केंद्र सरकारच्या PM किसान सन्मान योजनेच्या या लाभार्थ्यांची यादी राज्य सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी सुद्धा वापरली जाते. यामुळे PM किसान योजनेतील तांत्रिक त्रुटी म्हणजे नमो सन्मान योजनेतील सुद्धा त्रुटी ठरत आहेत का? एका तांत्रिक चुकीमुळे शेतकरी केंद्र आणि राज्य अशा दोन्ही सरकारच्या मतीपासून एकाच वेळी वंचित राहत आहेत. योजनेसाठी 1 फेब्रुवारी 2019 ही कट ऑफ तारीख निश्चित करण्यात आलेली आहे. या तारखेला 5 वर्षाहून अधिक काळ उलटून गेलेला आहे. तरी या अटीमध्ये बदल न केल्यामुळे 2019 नंतर 7/12 नाव चढलेले नवे शेतकरी आज या लाभापासून वंचित आहेत. अनेक कुटुंबाच्या वडिलांच्या हयातीत कायदेशीर वाटणीद्वारे जमीन मुलांच्या नावे होते. अशा प्रकरणात केवळ 1 फेब्रुवारी 2019 नंतर जमीन नावावर झाली म्हणून खऱ्या शेतकऱ्याला अपात्र ठरवले जात आहे. खरेदी खत किंवा बक्षीस पत्राद्वारे जमीन मिळालेल्या शेतकऱ्यांना लाभ न मिळणे हा त्यांच्यावर होणारा अन्याय आहे. एकीकडे शासन कारवाई सुरू असल्याचे सांगते तर दुसरीकडे नुसते एकट्या मंगळवेढा तालुक्यामध्ये अध्यक्ष महोदय डिसेंबर 2024 मध्ये पाठवलेले 1989 प्रस्तावापैकी ऑक्टोबर 2025 मध्ये काही मंजूर केलेले आहेत. त्यापैकी 402 प्रस्ताव अद्याप प्रलंबित आहेत. ते डिसेंबर 2025 पासून पोर्टल बंद असल्याचे सांगण्यात येत आहे. 2-2.5 वर्षापासून अर्ज करूनही शेतकऱ्याला जर मदत मिळत नसेल तर त्यांनी कोणाकडे पाहायचं? अध्यक्ष महोदय, सध्या स्वतः नोंदणी केलेल्या अर्जाच्या छाननीचे आणि मंजुरीचे अधिकार राज्य स्तरावर आहेत. त्यामुळे स्थानिक पातळीवर कामाचा निपटारा होत नाही. वारस हक्काने जमीन मिळालेल्या वारसांना सद्यस्थितीत ऑनलाईन अर्ज करण्यातही अनेक अडचणी येत आहेत. कोणत्या शेतकऱ्याचे पैसे जमा झाले आणि कोणाचे अडकले याची यादी तालुका स्तरावर उपलब्ध नसते. यामुळे शेतकऱ्यांना सरकारी कार्यालयाचे उंबरठे झिजवत आहेत. तर अध्यक्ष महोदय, मी या निमित्तानं शेतकऱ्यांच्या या विषयावरून मोठा असंतोष आहे. या पार्श्वभूमीला सरकारला मला काही प्रश्न विचारायचे आहेत. ते प्रश्न या निमित्तानं विचारतोय. अध्यक्ष महोदय, माझे 5 उपप्रश्न आहेत. पहिली एक उत्तर घ्या, बसा. पहिले 2 नाही प्रश्न तर मांडू द्या अध्यक्ष महोदय. उपप्रश्न तर करू द्या. मूळ प्रश्नाचं उत्तर घ्या, मग उपप्रश्न विचारा. नुसत्या मंगळवेढा आणि पंढरपूर. अध्यक्ष महोदय, सदस्यांनी खूप चांगल्या सूचना शेतकऱ्यांविषयी त्यांनी मांडल्या. खरं तर आपल्याला अध्यक्ष महोदय आपल्याला माहिती आहे की राज्यामध्ये PM किसान सन्मान योजना ही केंद्राची आणि राज्याची नमो शेतकरी महान निधी योजना ह्या 2 योजना ह्या शेतकऱ्यांसाठी आहेत. आणि त्याप्रमाणे आज आपण जर विचार केला तर केंद्राकडून आज साधारणतः माझ्या शेतकऱ्यांसाठी आतापर्यंत 21 हे शेतकऱ्यांना हप्ते दिले गेलेत.
त्याची एकूण सगळी जर रक्कम जर विचार केला तर साधारणतः 39,309 कोटी एवढी रक्कम ही केंद्र सरकारने माझ्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी त्यांनी ती दिलेली आहे. आणि महाराष्ट्राचा जर आपल्या राज्याचा जर विचार साधारणतः एक हप्ता साधारणतः 1814 कोटी रुपये. मगाशी जे आपल्या सदस्यांनी जे विषय विचारला की त्यांच्या सोलापूर जिल्ह्याचा त्यांनी विषय विचारला, तर सोलापूर जिल्ह्यामध्ये साधारणतः 6,99,000 लाभार्थी पात्र शेतकऱ्यापैकी साधारणतः 6,82,000 शेतकऱ्यांना आतापर्यंत आपण त्याचा लाभ हा दिलेला आहे. त्यामुळं त्यांचा जो प्रश्न आहे की ही जी योजना आहे केंद्र सरकारची, ह्या केंद्र सरकारच्या योजना ही साधारणतः त्याचा कट ऑफ डेट ही पूर्वीच्या वेळेस केंद्राने योजना जी आपण केंद्राने ते राज्याने त्याप्रमाणे राबवली साधारणतः 1 फेब्रुवारी 2019 की त्याच्या अगोदर असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी 1 फेब्रुवारी 2019 नंतर जर कुणी नवीन शेती घेतली तर तो लाभार्थी तो शेतकरी यामध्ये पात्र ठरत नाही. आणि सदस्यांची भावना आहे बरोबर आहे की त्या 2019 नंतर फक्त वारसाला एखादा मृत्यू झाला तर वारसाला त्या योजनेचा लाभ घेता येतो, परंतु ज्यांनी नवीन शेती घेतली किंवा नवीन ह्या गोष्टी घेतात तो त्याला लाभ होत नाही. त्या बाबतीमध्ये आम्ही निश्चित प्रकारे केंद्र सरकारकडे प्रस्ताव दाखल केलेला आहे. आम्ही वारंवार त्यांनी विनंती पत्र दिलेली आहेत. मी स्वतः कृषी मंत्री झाल्यानंतर माझ्या अगोदर मला वाटतं कोकाटे साहेब असतील किंवा हे असतील, आम्ही दोघांनी मी सुद्धा पत्र साधारणतः जानेवारी महिन्यामध्ये पत्र हे केंद्र सरकार दिले. कारण आता हे निकषामध्ये आता बदल करणं गरजेचं आहे. कारण काय 1 फेब्रुवारी 2019 नंतर त्यानंतर अनेक शेतकऱ्यांनी नवीन जमीन घेतलेली आहे, जे गरीब शेतकरी आहेत त्यांना हा योजनेचा लाभ मिळाला पाहिजे. या बाबतीमध्ये केंद्राकडे आमचा सगळ्यांचा पाठपुरावा चालू आहे. आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा जे काय अपात्र त्यांनी जे सांगितलं की काय शेतकरी पात्र शेतकरी आहेत, परंतु पात्र शेतकरी असले तर निश्चित प्रकारे त्यांना जास्तीत जास्त या योजनेचा लाभ हा राज्याची योजना असू द्या किंवा केंद्राची योजना असू द्या हा शेतकऱ्यांना लाभ दिला जाईल. जर आपण राज्याचा जर विचार केला तर साधारणतः राज्याने सुद्धा 7 आतापर्यंत शेतकऱ्यांना हप्ते दिलेले आहेत. साधारणतः 13,000 कोटी रुपये हे राज्य सरकारच्या माध्यमातून दिले आहेत. केंद्र सरकारच्या माध्यमातून 39,000 कोटी रुपये हे माझ्या शेतकरी बांधवांना दिलेत. त्यामुळे हे सरकार हे निश्चित प्रकारे शेतकऱ्यांवरती हे करणार आहे. त्यामुळे निश्चित प्रकारे सदस्यांच्या ज्या भावना आहेत, त्यांचे जे काही प्रश्न आहेत, त्यांचे जे त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे नोंद घेऊन त्यांच्यासमोर त्यांची एकत्र बैठक घेऊन या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे निर्णय घेतला जाईल. समाधानकारक आदरणीय समाधान अवताडे साहेब, समाधानकारक उत्तर मिळालं. आपण बसा. प्रश्न क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 3 25,282. पुढे प्रश्न क्रमांक 3 25,282. लेखी द्या. सांगितलं ना तुम्ही. अध्यक्ष महोदय, मान्य मंत्री महोदयांनी दिलेल्या उत्तरानुसार पीए जनमन योजना अंतर्गत 3,760 पैकी 3,328 घरकुले पूर्ण झाल्याचे सांगितले आहे आणि मजुरी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना अंतर्गत तांत्रिक अडचणीमुळे प्रलंबित असल्याचे नमूद केले आहे. त्या अनुषंगाने माझे पुढील प्रश्न आहेत. प्रश्न पहिला, ज्या 432 घरकुलांचे बांधकाम प्रगतीपथावर आहेत त्या कामांसाठी उर्वरित हप्ते वितरित करण्याची निश्चित कालमर्यादा शासन लागू करणार काय? प्रश्न दुसरा, काम सुरू नसल्याने अनुदान दिलेले असे सांगितले आहे, परंतु लाभार्थ्यांकडे निधी उपलब्ध नसल्यामुळे काम सुरू होऊ शकले नाही. ही वस्तुस्थिती आहे काय? असल्यास शासन लाभार्थ्यांना प्रारंभीचा विशेष निधी अतिरिक्त मदत देणार आहे का? प्रश्न तिसरा, FTO तांत्रिक अडचणीमुळे मजुरी प्रलंबित असल्याचे सांगण्यात आले. या तांत्रिक अडचणीस जबाबदार कोण? संबंधित अधिकाऱ्यांवर जबाबदार निश्चित करण्यात आली आहे काय? प्रश्न 4, आणखी दोन प्रश्न आहेत. ज्या लाभार्थ्यांनी कर्ज काढून घरकुल उभारले आहे आणि मजुरी न मिळाल्याने आर्थिक अडचणीत सापडले आहेत त्यांना व्याजासह भरपाई देण्याचा शासनाचा विचार आहे काय? आणि प्रश्न 5, अध्यक्ष महोदय, एक मिनिट. शहापूर तालुक्यातील अरुण खान साहेब जरा 1 मिनिट बघा. हा प्रश्न उत्तराचा तास आहे, 1 तास मिळतो आपल्याला. प्रत्येक सदस्य जर एक प्रश्नाचा धडाच वाटणार असेल, 7-7, 8-8 प्रश्न, ते उत्तर कसं देणार आहेत? हे बघा, यापुढे जर का तुम्हाला प्रश्न विचारायचा असेल तर जास्तीत जास्त 2 प्रश्न एका वेळेला विचारा. बसा, आता घ्या उत्तर घ्या. अध्यक्ष महोदय, बसा. श्रमजीवी
श्रमजीवी काय आहे बोला. एक मिनिट मंत्री महोदय. एकच शहापूर तालुक्यातील आदिवासी कातकरी लाभार्थ्यांसाठी स्वतंत्र आढावा बैठक घेऊन प्रलंबित सर्व प्रकरणे निर्धारित मुदतीत निकाली काढण्याची हमी शासन देईल काय? ठीक आहे चला. अध्यक्ष महोदय, पॉइंटेड आहे का? बसा बोला. अध्यक्ष महोदय, श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून एक मोर्चा काढला होता. गरीब आदिवासी कातकरी समाजाला मजुरी मिळावं म्हणून रोजगार हमी योजनेअंतर्गतली. त्यामुळे त्याची वस्तुस्थिती अशी आहे अध्यक्ष महोदय की रोजगार हमी अंतर्गतले 8,000 कर्मचारी कार्यरत होते. त्याच्यापैकी मजुरी मिळालेले 4,528 मजूर होते आणि मजुरी न मिळालेले जे मजूर होते त्याच्यापैकी 3,472 होते. त्याच्यापैकी निधी मागण्यासाठी आत्ताच मंत्री महोदयांनी उत्तर दिलं होतं की मजुरी मिळण्याच्या अनुषंगाने जे मागणी केलेली आहे निश्चितच केंद्र सरकारकडून निधी प्राप्त झाल्यानंतर त्या मजुरांना दिल्या जाईल. परंतु दुसरा विषय आहे, आमदार महोदयांनी प्रश्न विचारला का तांत्रिक अडचणीमुळे वगैरे सर्व निराकरण झालेलं आहे. त्यामुळे रोजगार हमी अंतर्गत मजुरांना निधी मिळण्याच्या अनुषंगाने मजुरी मिळण्याच्या अनुषंगाने निधी प्राप्त झाल्यानंतर निश्चित देऊ. आणि कातकरी समाजाच्या अनुषंगाने विचारलेला प्रश्न आहे लगेच अधिवेशन संपण्याच्या पूर्वी बैठक घेऊन त्यांचे प्रश्न सोडवण्यात येईल. अध्यक्ष महोदय, अत्यंत संवेदनशील अशा विषयावरचा प्रश्न आहे. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की मुळामध्ये या घरकुलांकरता जे सर्वेक्षण झालं होतं त्या सर्वेक्षणाच्या वेळेला त्याच्या तांत्रिक त्रुटी राहिल्यामुळे हजारो कुटुंब या सर्वेक्षणातून घरकुल योजनेच्या ही बाहेर राहिलेली आहेत. त्यामुळे आता नव्याने सर्वेक्षण तुम्ही करणार का, हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि जी तांत्रिक तुम्ही उत्तरही मान्य केलं आहेत की तांत्रिक चुकींमुळे काही घरं बाहेर राहिलेली आहेत, त्यामुळे त्यांचं नव्याने सर्वेक्षण करून त्या सर्व आदिवासी कुटुंबांना या सर्वेक्षणात घेऊन घरकुल योजनेच्या त्यांना घरकुल देण्याकरता तुम्ही उपाययोजना करणार का, हा माझा पहिला त्या ठिकाणी प्रश्न आहे. आणि आवास सॉफ्ट आणि नरेगा सॉफ्ट या दोन्ही सॉफ्टवेअरमध्ये तांत्रिक सिनिग्री नसल्यामुळे हे सगळे समस्या निर्माण झालेल्या आहेत. यातल्या समस्या आपण दूर करून या घरकुल योजनेतल्या लोकांना जी मजुरी मिळवायची आहे ती मजुरी मिळवून देण्याकरता सुद्धा प्रयत्न करणार का, असे माझे 2 स्पेसिफिक प्रश्न आहेत. अध्यक्ष महोदय, पीएम जनधन योजनेअंतर्गत अतिशय महत्त्वाकांक्षी योजना आहे आणि कातकरी समाजांना प्रत्येकाला घरकुल मिळालं पाहिजे हा संकल्प असल्यामुळे आमदार मोदयांनी प्रश्न विचारल्याप्रमाणे कातकरी समाजापैकी एखादी कुटुंब जर घरकुलापासून वंचित असेल तर निश्चित त्याचं संरक्षण करून आम्ही घरकुल 100% देणार आहे. आणि मजुरीच्या बाबत जो प्रश्न आहे तांत्रिक अडचणीचा विषय आहे तो 100% पूर्ण निराकरण झालेला आहे. निधी प्राप्त झाल्यानंतर मजुरांना निधी दिला जाईल. त्यामध्ये या ठिकाणी शहापूर तालुक्यामध्ये राज्य आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून ज्या काही योजना आहेत, रमाई आहे, सबरी आहे, आदिम जमाती आहेत, या ठिकाणी मंत्री महोदयांनी सांगितले की हप्ते वितरित झालेले आहे, परंतु त्यांच्या कातकरी समाज बांधवांचा 60,58,296 इतकी मजुरी त्या ठिकाणी प्रलंबित आहे. आणि अनेक योजना ज्या आहेत 2017-18 पासून साहेब त्या ठिकाणी प्रलंबित आहेत. माझी आपल्याला मंत्री महोदयांना विनंती आहे की त्या ठिकाणी ज्या घरकुलांच्या बाबतीमध्ये काही तांत्रिक अडचणी आहे की मजुरांचा आधार कार्ड त्या ठिकाणी लिंक नसणं, कामाचा सांकेतांक नसणं, KYC प्रक्रिया नसणं, IFC कोड नसणं, अशा ज्या काही तांत्रिक अडचणी आहे तर माझी आपल्याला विनंती आहे की आदिवासी कातकरी नागरिकांची प्रलंबित घरकुलांची जी कामं आहे साहेब 2016-17 पासून त्या ठिकाणी प्रलंबित आहे. म्हणजे इतक्या वर्षापासून प्रलंबित असणं तर देशाचे पंतप्रधान आणि राज्याच्या मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं स्वप्न आहे की एकही व्यक्ती या ठिकाणी बेघर राहता कामा नये. आणि असं असताना त्या ठिकाणी या कातकरी नव्हे, आदिम नव्हे, कुठल्याही जमातीचे कुटुंब असेल त्याने त्या ठिकाणी तातडीने त्या प्रलंबित घरकुलांची कामं ही तातडीने कशा पद्धतीने पूर्ण करण्यात यावी आणि जी मजुरांमध्ये ज्या तांत्रिक अडचणी आहेत त्याच्या ठिकाणी जागरूकता निर्माण करून त्या तात्काळ सोडण्यासाठी कोणत्या उपाययोजना त्या ठिकाणी आपण करण्यात आहात. सन्माननीय अध्यक्ष महोदय, आमदार मोदी यांनी विचारल्याप्रमाणे 3,472 घराचे जे मजुराचे जे पैसे द्यायचे 60 लाख
58,000 केंद्र शासनाकडे मागणी केलेली आहे. त्यानंतर 100% मजुरांना पैसे मिळेल. परंतु PM जन्मन योजनेअंतर्गत घरकुल जे मिळालेलं आहे त्याच्यापैकी 2,041 कुटुंबांना निधी मिळालेला आहे. फक्त 1,719 जे मजूर आहे त्यांना निधी मिळाला. आल्यानंतर केंद्र सरकारकडून निधी आल्यानंतर 100% त्यांना दिला जाईल. प्रश्न क्रमांक, चला महिला सदस्यांना बोलू द्या. महिला सदस्यांना बोलू द्या. बसा. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी सांगितल्याप्रमाणे 3,733 लाभार्थ्यांना फक्त पहिला हप्ता मिळालेला आहे. 3,472 मजुरांची संपूर्ण मजुरी प्रलंबित आहे अध्यक्ष महोदय. यामध्ये 27,000 रोजगार हमी योजनेअंतर्गत आणि 12,000 रुपये जे शौचालय बांधण्यासाठी मिळतात ते अध्यक्ष महोदय प्रलंबित आहेत. सरासरी 60,000 रुपये या 3,472 मजुरांचे प्रलंबित आहेत. माझा एकच स्पेसिफिक प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, या 3,472 मजुरांना ही जी 60,000 रुपये सरासरी हे 2 हफ्ते आणि शेवटचा हप्ता 20,000चा हा कधीपर्यंत अध्यक्ष महोदय मिळणार आणि लवकरात लवकर मंत्री महोदय हा हप्ता कधीपर्यंत देणार? महोदय, 3,472 जे मजूर आहे त्यांना 60,58,000 जे मजुरी द्यायची आहे त्या अनुषंगाने केंद्र सरकारकडे पाठपुरावा केलेला आहे. आत्ता ज्याच्या अगोदर आमचे गोगावले साहेबांनी उत्तर दिल्याप्रमाणे निश्चितच निधी प्राप्त झाल्यानंतर दिला जाईल आणि आपल्या माध्यमातून आपण निश्चितच PM जन्मन योजनेअंतर्गत घरकुलाच्या बाबत किंवा कातकरी समाजाबाबत. मंत्री महोदय एक मिनिट. सातत्याने गोगावले साहेब असतील किंवा आपण सातत्याने सांगत आहात पैसे उपलब्ध झाल्यानंतर देऊ. हे काय योग्य नाही. शेवटी केंद्र शासनाकडनं जरी पैसे येणे असतील तर ते पैसे मिळवून घेणं जबाबदारी राज्य शासनाची आहे. त्यामुळे तुम्ही एक मर्यादेत सांगा की इतक्या दिवसात इतक्या महिन्यात हे पैसे जमा केले जातील. जर का हे पैसे उपलब्ध झाले नाहीत तर राज्य सरकार पर्यायी सोय करेल. पण असं मोघम उत्तर देऊन चालणार नाही. नाही प्रश्न तुम्हाला आहे. चला ठीक आहे. लवकरात लवकर मजुरांचा मजुरी देण्याचे प्रयत्न 100% करू. लवकरात लवकर. अध्यक्ष महाराज, 100 किलोमीटर मुंबईपासून 100 किलोमीटरवर आहे आपलं काय शहापूर जिल्हा ठाणे आणि इथं PM JSY अंतर्गत यांना आपण 3760 घरं मंजूर केली होती. हे कोण्या तारखेला आणि कोण्या साली मंजूर केली होती झालं. आता आपण सांगितलं की दुसरा हप्ता फक्त आम्ही 288 लोकांना दिला. 3472 लोकांचे पैसे देणं आहे आणि केंद्रानं पैसे दिल्यावर आपण पैसे देऊ असं सांगता. तर केंद्राचे पैसे येईपर्यंत महाराष्ट्र सरकार आपल्या तिजोरीतले उसने पैसे या गोरगरिबाचे, कष्टकऱ्यांचे, आदिवासीचे, कातकऱ्याचे घर बांधण्यासाठी आपल्या तिजोरीतून महाराष्ट्र सरकार देणार आहेत काय आणि देणार आहे तो केव्हा आणि कोण्या तारखेला देणार आहे? अध्यक्ष महोदय, निश्चितच कातकरी समाजाला घरकुल दिलेलं आहे. त्याला सर्वात जास्त निधी राहतो एका घरकुलासाठी. 2023-24 या वर्षापासून PM योजना सुरू झाली त्यापासून जे आदिम जमात आहे त्या आदिम जमात कातकरी समाजाला घरकुलाची योजना लागू सुरू झाल्यामुळे ते जे मजुराचे जे पैसे आहेत तर ते पैशाची मागणी केली. जेव्हा लवकरात लवकर आम्ही पैसे देण्याचे काम करू. नाही ठीक आहे. मंत्री महोदय, रोजगार हमी योजनेअंतर्गत कुशल आणि अकुशलचा जो भाग असतो तो भाग असल्यामुळे मंत्री महोदयांनी उत्तर दिलेलं आहे आणि 2023 पासूनचं काम असल्यामुळे 1 वर्ष परत PM साहेबांनी एक्सटेन्शन दिलेलं आहे. त्यामुळे निश्चित त्यांचे घरे पूर्ण होणार आहे आदिम समाजाचे आणि त्यांना मजुरी मिळणार आहे. सर, निश्चित लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करू. आमदार बोल. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मंत्री महोदयांनी सांगताना असं म्हटलं की हे 3 वर्षापासून हे घरकुलं इथे हरीश एक मिनिट यानंतर बोल. हरीजी प्लीज. 3 वर्ष झाले तुमचे घरकुलं बांधकाम सुरू आहे. अहो, त्या लोकांनी घरं खोलली असेल ते घर पाडलंय
जुनं घर पाडून नवीन घर बांधायला घेतलंय. 3 वर्ष ते माणसं कुठे असतील याचा विचार काही कराल? म्हणजे सरकार म्हणून थोडी तरी जनाची नाही मनाची 3 वर्ष त्यांची घरं उकलून ठेवली. हा पाप आहे ना? सुधीर भाऊ म्हणतात त्याप्रमाणे पाप लागेल ना तुम्हाला. लवकर द्या ना पैसे, ते म्हणतायत, हरीश भाऊ म्हणतायत. आणि तुम्ही सांगतायत 3 वर्षापासून लवकरात लवकर देऊ, लवकरात लवकर देऊ. लवकर येणार कधी? म्हणून प्रश्न स्पेसिफिक तुम्ही तिथून निर्देश देताय. तुमचं आम्ही अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदयांना बोलल्यानंतर तरी थोडेसे ठेवा आणि सांगा तुम्ही की अधिवेशन संपायच्या आत ते पैसे येतील. ते उसण्याच्या पाहुण्याच्या कामी कधी येईल, कधी देणार हे सांगा. आणि हे घरं या वर्षात तरी पूर्ण करा. ठीक आहे. 2 पावसाळे ते कुठे राहत आहेत ते लोक, याचा विचार तुम्ही करून निर्णय घेतला पाहिजे ना. या संदर्भात केंद्र शासनाकडनं विविध जे उपक्रम चालवले जातात, प्रोग्राम चालवले जातात आणि राज्य शासन त्यामार्फत जे कार्यक्रम चालवतात त्या सगळ्या कार्यक्रमांमधनं जेवढा निधी येणं अपेक्षित आहे, जो आलेला नाही आहे, तो किती आहे आणि तो कधीपर्यंत उपलब्ध होणार या संदर्भातला पाठपुरावा केंद्र शासनाबरोबर करून ह्या अधिवेशन काळ संपायच्या आधी शासनाने ही माहिती सभागृहात सादर करावी. ठीक होय अध्यक्ष. चला प्रश्न क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 24,135. छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, प्रश्न असा आहे, बीड जिल्ह्यामध्ये 7 ऑगस्ट 2025ला एक अतिशय कौतुकास्पद असा उपक्रम राबवला गेला. एकाच दिवशी 30 लाख झाडं लावण्याचा उपक्रम हरित महाराष्ट्राच्या दृष्टीने हा अत्यंत महत्त्वाचा असा उपक्रम. परंतु याच्यामध्ये काही शंका लोकांच्या मनात आहेत. प्रतिवृक्षाला 40 रुपये वृक्षाची किंमत आणि खड्डा खोदण्यासाठी 100 रुपये असा 42 कोटी रुपयाचा खर्च एकंदर त्या वृक्ष लागवडीसाठी केला गेला. परंतु प्रत्यक्षात झाडं लावताना निदर्शनात असं आलेलं आहे की त्याच्यामध्ये इतर वृक्ष लावले गेले पण तुतीची झाडं मोठ्या प्रमाणावर तिथं लागली गेली. त्याच्यामुळं ही तुतीची झाडं लावल्यामुळं नक्की वृक्षारोपण केलंय का तुतीची लागवड केली असा एक प्रश्न आणि संभ्रम सर्वांच्या मनामध्ये निर्माण झालाय. अनेक ग्रामपंचायतीच्या कार्यालयात मंत्री महोदय रोपं तशीच्या तशी पडू नयेत त्याचे फोटो सुद्धा उपलब्ध आहेत. सोशल मीडियावरती ते सगळे उपलब्ध आहेत. पाहिजे तर आपण ते दाखवूही शकतो. परंतु तुतीची लागवड करून वृक्षारोपण केलं असं दाखवणं कितपत योग्य आहे? त्याच्यामुळं जी लावली त्याची निगा सुद्धा म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्ये लावली आहेत, आता आपण फेब्रुवारीमध्ये बोलतोय, ती निगा सुद्धा राखली जात नाहीये योग्य पद्धतीने. त्याची सद्यस्थितीला त्याच्यामुळे परिस्थिती अशी आहे, जर प्रत्यक्ष फिरून बघितलं तर 10% सुद्धा झाडं जिवंत नाही आहेत. अध्यक्ष महोदय, उत्तरामध्ये लिहिलं जाते 90% झाडं जिवंत आहेत. प्रत्यक्षात वस्तुस्थिती मात्र त्याच्या विपरीत आहे. अशी परिस्थिती आहे. त्यामुळे तुतीच्या झाडाला लागवड करून विक्रमी लागवड केली असा खोटेपणा अध्यक्ष महोदय आपल्या समोर चालू आहे. त्याच्यामुळे माझी याच्यात स्पेसिफिक असा प्रश्न आहे की या लावलेल्या 30 लाख झाडांपैकी नेमकी किती झाडं कुठल्या प्रजातीची आहेत आणि तुतीची किती आहेत आणि आता त्यातली किती झाडं नक्की जिवंत आहेत आणि त्यांचं संगोपन करण्यासाठी काय व्यवस्था केली आणि केली असेल तर ठीक, नसेल तर ही जी काही 42 कोटीच्या जनतेच्या पैशाची कररूपाच्या पैशाची उधळपट्टी झालेली आहे त्याची जबाबदारी कुणावर निश्चित केली जाईल? त्याची पाहणी केली जाणार का? त्याची चौकशी केली जाणार का? त्याची जबाबदारी निश्चित केली जाणार का? आणि मग ती जबाबदारी जर निश्चित झाली तर हा अपव्यय करणाऱ्या जे सगळे दोषी असतील त्यांच्यावरती काय कारवाई करणार, हे माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र या अभियानांतर्गत 2025 करता 10 कोटी वृक्ष लागवडीचं उद्दिष्ट ठेवलं आणि त्या अनुषंगानं
बीड जिल्हाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली विविध खात्यांच्या अधिकाऱ्यांनी एकाच दिवशी त्या ठिकाणी 30 लाख वृक्ष लागवडीचं उद्दिष्ट ठेवलं, परंतु त्या ठिकाणी 63 लाख झाडं लावण्यात गेली. म्हणजे किंबहुना त्या जिल्हाधिकाऱ्यांचं आणि त्या सर्व अधिकाऱ्यांचं कौतुकच केलं पाहिजे. आणि त्या ठिकाणी एकूणच 96% इतकी टक्केवारी जिवंत झाडांची तिथे आहे. माननीय सदस्यांनी तुतीची झाडं लावण्याचा त्या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. ही बाब निश्चितपणे तपासली जाईल. ज्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे चुकीच्या पद्धतीनं जर निधीचा अपव्यय केला असेल त्या चौकशीमध्ये निष्पन्न झालं त्या अधिकाऱ्यावर कारवाई केली जाईल. परंतु या ठिकाणी निदर्शनास आलं 30 लाख वृक्षांचं उद्दिष्ट असताना 63,88,891 रोपं लावली आणि 90% रोपं जिवंत आहेत. म्हणून माझं म्हणणं आहे की प्रश्न असा आहे की मान्य सदस्यांच्याकडे ज्या बाबी लक्षात आल्या असतील त्यांनी निदर्शनं आणाव्या, त्याची चौकशी केली जाईल. त्या ठिकाणी निष्पन्न मान्य सदस्य सांगतात म्हणजे त्याचे तथ्य असेलच, परंतु ते कुठल्या ठिकाणी घडलेलं आहे याचा अभ्यास करून निश्चितपणे त्याची माहिती त्यांना कळवली जाईल. प्रश्न क्रमांक 5 झाला. आता 5 नंबरवर गेलो नाही, आपण. झाडाची एकच मिनिट अध्यक्ष महोदय, झाडाची किंमत 40 रुपये आणि खड्ड्याची किंमत 100 रुपये असं जर धरलंय आणि 30 लाख झाडाची जर लागवड करायची होती, मंत्री महोदय सांगतात 63 लाख आणि वरती काहीतरी झाडं लागली, तर मग हे पैसे खड्डे खोदले कुणी? हे पैसे आले कुठून? हे पैसे टाकले कुणी? आणि परत याच्यामध्ये इंडिया बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये याचा विक्रम केलाय, तो 30 लाख झाडांचा आहे आणि सरकारकडे उत्तर येते 63 लाख झाडांचं. ही तफावत का? नक्की काय आहे हे सत्य सभागृहाच्या समोर येईल का? याची सगळ्याची पारदर्शक चौकशी करणार का? चौकशी समिती गठीत करणार का? याचं उत्तर आम्हाला द्यावं. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी विविध NGOजनी सुद्धा सहभाग घेतलेला आहे. नुसती शासकीय यंत्रणा त्या ठिकाणी झाडं लावण्यासाठी पुढे नव्हत्या आल्या. ज्या घटकांना निसर्गाचं प्रेम आहे अशा घटकांनी सुमोटो खड्डे खोदले, सुमोटे झाडं लावली. या सगळ्याची एकूण बेरीज करता 63 लाख झाडं निष्पन्न झालेली आहेत. माननीय सदस्यांना जर त्याची संशय असेल त्यांनी स्पेसिफिक या गावामध्ये चुकीच्या पद्धतीनं काम झाले अशा प्रकारची माहिती द्यावी. त्याचा निश्चितपणे तपास केला जाईल आणि जे त्या ठिकाणी दोषी ठरतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल. प्रश्न क्रमांक 5 नमस्कार. 23,914 इथे प्रश्न क्रमांक 23,914. अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, इथे असा प्रश्न सांगितला होता की बीड, सोलापूर, ठाणे इथे 1 जानेवारी ते 15 एप्रिल या 2025 या कालात इथे 1,215 वणवे लागले आहेत, परंतु जे उत्तर आलंय त्याच्यामध्ये 204 फक्त वणवे लागलेत असं सांगितलंय. पण हा जो रिपोर्ट आहे हा वन विभागाच्या उपग्रह नकाशानुसार आहे आणि त्यामुळे हा मागील वर्षाच्या दुप्पट संख्या आहे आणि त्यामुळे देशामध्ये भारतामध्ये महाराष्ट्राचा 2रा क्रमांक लागतो वणवे लागण्यामध्ये आणि त्याच्यावर काही कार्यवाही करण्यात येणार आहे का? आणि हा 2025 मध्ये जानेवारी ते सप्टेंबरमध्ये 8,091 ह्या आगी लागल्या होत्या. ह्या 2024च्या तुलनेने 56% जास्त आहेत. तर ह्याच्यावर काही कार्यवाही होणार का? आणि दुसरा एक प्रश्न आहे की जेव्हा प्रश्न विचारला गेला की देवराईमध्ये ज्या सह्याद्रीच्या प्रकल्पामध्ये, देवराई प्रकल्प आहे सह्याद्रीमध्ये बीड जिल्ह्यामध्ये, त्याची आग लागली होती, तर त्याचं उत्तर असं आलं आहे की बीड वन परिक्षेत्रात पालवण नियत क्षेत्रांतर्गत सह्याद्री देवराई प्रकल्पास जानेवारी 2025 मध्ये आग लागल्याची घटना घडलेलीच नाही. आणि ही जी घटना घडलेली आहे ही आपले प्रसिद्ध अभिनेते आणि पर्यावरण प्रेमी सयाजी शिंदे यांनी स्वतः सांगितलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की ह्या विभागाने मंत्री महोदयांना एक चुकीची माहिती दिली आहे किंवा सयाजी शिंदे यांनी माहिती चुकीची दिली असं असू शकतं. तर ह्यासाठी त्यांनी असंही म्हटलं होतं की झाडं ही आपली मायबाप आहेत आणि इथे त्याचे दुर्मिळ झाडं आणि वनौषधी पण जळल्या गेल्या, पण इथे असं उत्तर नाही आलेलं. इथे फक्त गवत जळल्याच्या घटना फक्त सांगितलेली आहे आणि एखादी घरची व्यक्ती जळाल्यावर कसं वाटतं तर तसं त्यांना वाटलेलं आहे असं सयाजी शिंदेंनी सांगितले. त्यामुळे मंत्री महोदयांनी ह्याची शहानिशा करावी, चौकशी करावी आणि ह्याचं पुनर्वसन आपण सगळी निर्मिती पुनर्नवीकरण करण्यासाठी काहीतरी निधी जाहीर करावा आणि कालबद्ध काही कृती योजना, कृती आराखडा तयार करावी ही विनंती करते. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य ज्योती गायकवाड यांनी हा जो प्रश्न विचारलेला आहे त्या अनुषंगानं
जी खात्यामार्फत माहिती जी आली की त्या ठिकाणी एकूण सोलापूर जिल्ह्यात 36, बीड जिल्ह्यामध्ये 25 आणि ठाणे जिल्ह्यामध्ये 204 ठिकाणी वनवे लागले. आता हे वनवे लागल्यानंतर त्या वनवे विझवण्याकरता त्या ठिकाणी स्थानिक प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी, NGOज, वन खात्याचे कर्मचारी, अधिकारी हे सतर्क असतात आणि ते विझवण्याचा ते प्रामाणिकपणे प्रयत्न करतात. बाब असे की आता सॅटेलाईटच्या माध्यमातून सुद्धा वनवे डिटेक्ट करण्याची यंत्रणा सुरू केलेली आहे आणि सर्वांच्या प्रयत्नातून भविष्यकाळामध्ये आगीच्या वृक्ष होता कामा नयेत याची दक्षता घेतली जात आहे. बाबासाहेब पाटील. राज्यात विविध बाबासाहेब ठिकाणी देशमुख. वनवनवेची घटना सातत्याने दिसून येत असताना जंगलामध्ये आग लागलेल्या घटना रोखण्यासाठी राज्य सरकारने किती अग्निरक्षकांची नेमणूक केली आहे आणि नसल्यास शासन किती कालावधीमध्ये त्या अग्निरक्षकांची नेमणूक करणार? अध्यक्ष महोदय, वन विभागाच्या अंतर्गत वनमजूर, वनपाल, RFO, DFO या सगळ्या यंत्रणा जॉईंट फॉरेस्ट मॅनेजमेंटच्या माध्यमातून सुद्धा लोकांचं सहभाग घेऊन या वनव्यावर नियंत्रण करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला जातोय. भविष्यकाळामध्ये अशा प्रकारचे वनवे विझवण्याकरता अद्ययावत यंत्रणा साधन सामुग्री त्यांना दिली जाते आणि त्याचबरोबर नुसतं वन खातंच नाही तर त्या ठिकाणी रेव्हेन्यू खात्याचे लोक सुद्धा मदत करतात. शिक्षक सुद्धा काही ठिकाणी विद्यार्थी सुद्धा त्या ठिकाणी मदतगार होतात आणि भविष्यकाळामध्ये सगळ्यांना वनाचं रक्षण करण्याची भूमिका निश्चितपणे गांभीर्याने सगळ्यांनी घेतलेली आहे आणि वनाचं रक्षण करण्याकरता समाजातली प्रत्येक घटक त्या ठिकाणी पुढे यायला लागलेला आहे. माननीय सदस्य देशमुख यांनी सांगितल्याप्रमाणे भविष्यकाळामध्ये वनाच्या बाबतीमध्ये अतिशय संवेदनशील वातावरण निर्माण झालेलं आहे आणि वनाचं रक्षण करण्याची जबाबदारी आपण घेऊ असा विश्वास मी व्यक्त करतो. महोदय, कोकणामध्ये वणव्यांची समस्या खूप मोठी आहे. अनेक बागा चांगल्या झालेल्या जळून खाक होतात. या निमित्ताने मी एवढीच मागणी करेन की जे वणव्यानी बागा जळून खाक होतात त्यांची कुठंतरी पीक विमा योजनेअंतर्गत किंवा आपल्या खात्याच्या माध्यमातून त्यांना नुकसान भरपाई देण्याचं धोरण निश्चित करावं आणि दुसरी गोष्ट जाणून बुजून लावलेल्या वणव्याला लावणाऱ्यावर फौजदारीची ॲक्शन घेऊन कडक कारवाई करण्याचं धोरण निश्चित करावं. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य निकम यांनी सांगितल्याप्रमाणे कोकणामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये काहीतरी वनाची जागा आहे, परंतु रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 90% जागा ही खाजगी जागा आहे. खाजगी जागेमध्ये पालापाचोला पडतो, आग लागते आणि त्या आगीमध्ये काही फणसाची, आंब्याची रोपं, निश्चितपणे नारळाची रोपं सुद्धा, पोपलीची रोपं सुद्धा त्या ठिकाणी जळतात. आता हा कृषी विभागाचा भाग आहे. निश्चितपणे सामुदायिक जबाबदारी म्हणून माननीय कृषी मंत्री महोदयांना सांगून त्या ठिकाणी त्या आगीचं इन्शुरन्स करण्याच्या कामी मदत कशी होईल बघू. समाधान अवताडेजी. अध्यक्ष महोदय, हा एकत्रित प्रश्न असल्यामुळं हा मंगळवेढा तालुक्यातल्या सुद्धा एकविराच्या माळावरील जे सामाजिक वनीकरण आहे तिथं सुद्धा आग लागलेली होती. मंत्री महोदय, आपण दिलेल्या उत्तरामध्ये या ठिकाणी सांगितलं गेलं आहे की तिथं वॉल कंपाऊंड आहे, चेनलिंग फेन्सिंग आहे, तिथं निवासस्थानंसुद्धा त्या ठिकाणी आपण उभारले, लाखो रुपये सरकारने खर्च करून आपण उभारलेले आहेत, हे सत्य आहे. तर अध्यक्ष महोदय, हे सगळे निवासस्थानं उभारले आहेत, तिथं वॉल कंपाऊंड आहे, सगळ्या गोष्टी आहेत, परंतु तिथं एक देवीचं मंदिरसुद्धा आहे. तर या ठिकाणी निवासस्थाने जरी आपण लाखो रुपये खर्च करून त्या ठिकाणी बांधले असतील तरी त्या निवासस्थानामध्ये आग लागली त्यावेळेला तिथं अधिकारी उपस्थित होते का? आणि शिवाय एवढं फेन्सिंग करून एखादा जर मद्यपी त्या ठिकाणी जर आग लावत असेल तर आपलं त्या ठिकाणी वन क्षेत्रपाल असेल किंवा तिथले वन अधिकारी असतील यांचं लक्ष किती प्रमाणात तिथं आहे हेही या ठिकाणी बघितलं पाहिजे. आणि त्या ठिकाणी जे आतलं मंदिर आहे अध्यक्ष महोदय, त्या मंदिरातील घंटासुद्धा, पितळी घंटासुद्धा त्या ठिकाणी चोरीला गेलेली आहे, असा सुद्धा त्या ठिकाणी तिथलं भक्त अतिशय नाराज आहेत. तर अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना यामध्ये
माझे स्पेसिफिक एवढेच प्रश्न आहेत की त्या ठिकाणी अधिकारी मुख्यालय त्या राहत नाहीत, त्या अर्थी त्यांच्या कर्तव्यावर कसूर केल्याप्रकरणी शिस्तभंगाविषयक कारवाई कधीपर्यंत केली जाईल? आगीत जळून खाक झालेल्या 2.5 हेक्टर क्षेत्रावर आगामी पावसाळ्यात नवीन वृक्षारोपण करण्यासाठी शासनाने काही विशेष कृती आराखडा तयार केला आहे का? त्यासाठी तातडीनं किती निधी मंजूर करण्यात येईल? आणि वॉल कंपाऊंड असूनही जर घुसखोरी, शेवटचा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, जर घुसखोरी आणि चोरी होत असेल तर या संवेदनशील क्षेत्राच्या सुरक्षेसाठी तिथे CCTV कॅमेरे बसवणे आणि वनरक्षकांच्या गस्तीमध्ये वाढ करणे गरज आहे, याच्यावर ठोस पावले उचलणार का? अध्यक्ष महोदय, माननीय सदस्यांनी म्हटल्याप्रमाणे मंगलवेढा शहरालगत वनविभागाच्या हद्दीत एकविरा वनक्षेत्र या ठिकाणी कसल्याही प्रकारची त्या ठिकाणी लोकांना वृक्षतोड करू दिली जात नाही, परंतु संगोपन केलं जातं. त्या ठिकाणी दगडाची फेन्सिंग नाही, चैन फेन्सिंग आहे. ज्या दिवशी ही आग लागली त्या दिवशी विजेचे शॉर्ट सर्किट झाल्यामुळे ती आग लागली, परंतु आजूबाजूचे सर्व नागरिक आणि शासकीय कर्मचारी यांनी लगेचच फायर ब्रिगेडला इन्फॉर्म केल्यानंतर फायर ब्रिगेडची गाडी आली आणि तो पालापाचोळा जळत असलेला विझवला गेला. भविष्यकाळामध्ये अशा प्रकारची मी त्यांना सूचना दिल्यात की MSCBला कळवा, जर का ती वायर जर जुनाट झाली असेल तर ती बदलून टाका, जेणेकरून त्या ठिकाणी वनाचं नुकसान होणार नाही. आता त्यांनी देवीच्या मंदिराचा उल्लेख केला, निश्चितपणे त्या मंदिराचं रक्षण करण्याकरता आजूबाजूला स्वच्छता केली जाईल आणि भविष्यकाळामध्ये अशा प्रकारच्या घटना घडणार नाहीत याच्याकरता सतर्कता बाळगली जाईल. प्रश्न क्रमांक 6. प्रश्न क्रमांक 23,250. अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, या खनिजच्या प्रकल्पाच्या सुरुवातीलाच ते फॉरेस्ट ऑफिसर पासून मग तिकडे वाईल्ड लाईफ जे NGO आहेत त्यांनी डॉक्युमेंटेड केलेलं होतं. महाराष्ट्र स्टेट बोर्ड फॉर वाईल्ड लाईफ यांनी तर सिरियस नोट दिलं होतं की हे होऊच शकत नाही. तरी त्यांनी 3 मेंबर लोकांची कमिटी स्थापित केली आणि कमिटी स्थापित केल्यानंतर त्यांनी व्यवस्थित आणि एवढं सिरियस नोट दिलं की मायनिंग विल बी इरिव्हर्सिबल इन्व्हायरमेंटल डॅमेज. आणि हे असताना सुद्धा या प्रकल्पाला त्याला मान्यता देण्यात आली. अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न हे आहे, कारण आपल्याला माहिती आहे की या महाराष्ट्रामध्ये बरेच वेळा जे सभागृहात तहकूब करण्यात आला त्यामध्ये नोटही करण्यात आली की हे जर याला मान्यता दिली तर वाघमध्ये आणि माणसामध्ये कॉन्फ्लिक्ट जास्त वाढणार. सिन्स यू आर ए ॲनिमल लवर, आय एक्सपेक्ट लॉट ऑफ थिंग फ्रॉम यू इन दिस केस ॲटलिस्ट. माझा पहिला प्रश्न मंत्री महोदयांना की एवढं सगळं असताना, सगळं इन्व्हायरमेंटच्या विरोध असताना, NGOचा विरोध असताना, फॉरेस्ट ऑफिसर सगळं म्हणजे बेसिकली आपल्या बळावरती आपण एन्व्हायरमेंटला उद्ध्वस्त करून फ्युचर जनरेशनला आपण काय देणार आहे. म्हणून पहिला स्पेसिफिक प्रश्न आहे की आपण हे रद्द करणार का हे. आणि दुसरा म्हणजे हे प्रकल्प झाल्यानंतर 12, 15 वाघ एक वर्षामध्ये गेलेले आहेत, मारण्यात आलेले आहेत, पॉज झालेले आहेत. आणि एक आठवड्यामध्ये 4 वाघ जे आहेत ना त्याला मारण्यात आलेला किंवा पॉज झालेले आहेत. तर हे सगळे वाघ जे मारण्यात आलेले त्याची सविस्तर आपण चौकशी करणार का? हे 2 स्पेसिफिक प्रश्न आपल्याकडे. अध्यक्ष महोदय, एकूणच देशातील विविध वनविभागाच्या अंतर्गत भूगर्भामध्ये कसल्या प्रकारचं खनिज आहेत याचा शोध घेतल्यानंतर चंद्रपूर वनवृत्तातील ब्रह्मपुरी विभागामध्ये अशा ठिकाणी ती जागा की ज्या ठिकाणी खनिज आहेत आणि म्हणून त्या खनिजाच्या परिसरातील सनफ्लॅग आयर्न अँड स्टील कोर लिमिटेड या कंपनीने अर्ज केला. त्याने अर्ज केला म्हणजे त्यांना जागा अलॉट झालेली नाही. सदर प्रकल्पाकरता वन संरक्षण अधिनियम 1980 अंतर्गत केंद्र शासनाची वन मंजुरी व वन्यजीव मंजुरीची आवश्यकता आहे. सदर मंजुरी घेण्याची प्रक्रिया सुरू आहे. तथापि सदर प्रकल्पाला वन जमीन वळती करण्यात आलेली नाही. 16/10/2023 रोजी संपन्न झालेल्या राज्य वन्यजीव मंडळाच्या 22व्या बैठकीमध्ये देण्यात आलेल्या निर्देशानुसार 3 सदस्य समिती गठीत करण्यात आली. त्या सदस्यामध्ये आपल्या माहितीकरता प्रवीणसिंह परदेशी सदस्य राज्य वनजीव मंडळ, मुख्य वन संरक्षक प्रादेशिक चंद्रपूर आणि श्रीमती पूनम धनवटे सदस्य राज्य वन्यजीव मंडळ. या सदस्यांनी सुद्धा
पुन्हा खोलवर जाऊन त्या ठिकाणी चौकशी करावी आणि त्यांची खात्री पटली तर त्याने तो प्रस्ताव केंद्रीय वन म्हणजे मंजुरीसाठी पाठवावा. तो पाठवण्यात आलेला नाही. आणि त्यातल्या त्यात आता असं झालं की काल परवाच या सदर प्रकरणी उच्च न्यायालयामध्ये खंडपीठ नागपूर यांनी 23/2/2026 रोजी सुमोटो PIL क्रमांक 7/2026 व PIL क्रमांक 14/2026 या 2 याचिका दाखल करून घेतलेल्या आहेत. सुनावणी प्रलंबित आहे. आणि जर का मान्य न्यायालयाने सांगितलं की ह्या करायच्या नाहीत तर प्रश्न संपुष्टात येणार आहे. कुठल्याही प्रकारे वन खात्याने त्या ठिकाणी संमती दिलेली नाही, त्यांना ताबा दिलेला नाही. हे महाराष्ट्र वन विभागाच्या अंतर्गत असलेली बाब केंद्रीय वन मंत्रालयाकडे जाईल. त्यांच्याकडून तज्ज्ञ लोकांकडून त्याच्यावर निश्चितपणे अभ्यास केल्यानंतर त्यांची खात्री जर पटली की वन्यजीवाला त्रास होणार नाही किंवा वनाची हानी होणार नाही तरच या परवानग्या देण्यात येतील. आणि आता तर ही बाब न्यायालयाच्या अधीन गेलेली आहे. माननीय न्यायालयाकडून जो निर्णय येईल त्याचं बंद निश्चितपणे पाळलं जाईल. नितीन राऊतजी बोला. नितीन राऊतजी. अध्यक्ष महोदय वडट्टीवार साहेब जरा 1 मिनिट जरा त्यांचे वाघ जरा वाघाचा प्रश्न आहे. वाघांच्या बाबतीमध्ये सन्माननीय सदस्य अस्लम शेख यांनी जी माहिती दिलेली आहे ही बाब तपासून बघितली जाईल आणि जर त्या ठिकाणी कोणी जर दिरंगाई किंवा काय निष्काळजीपणा केला असेल तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल. नाही मारणं करत येत असेल तर कुठे त्याकरता वन विभागाची यंत्रणा सतर्क आहे. अशा पोचर लोकांना पकडलेले आहेत, ज्यांचं आंतरराष्ट्रीय कनेक्शन आहे अशा लोकांना सुद्धा अटक करण्यात आलेली आहे. आपल्याकडे जर स्पेसिफिक माहिती असेल तर तुम्ही मला द्या. निश्चितपणे त्या लोकांच्यावर कारवाई करण्याचे आदेश केले जातील. हे काय चाललंय अध्यक्ष महोदय? बरोबर आहे ना? नाही आजवर ज्या ठिकाणी वाघाची शिकार ज्या लोकांनी केलेली आहे असे स्थानिक आणि राष्ट्र स्तरातले आणि आंतरराष्ट्रीय स्तरातल्या लोकांचा ट्रॅक लावलेला आहे आणि त्या अनुषंगानं वन खातं सतर्क आहे. महोदय, ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प हा केवळ महाराष्ट्राचाच नव्हे तर देशाचा अभिमान आहे. राज्यातील सर्वाधिक वाघ घनता असलेला हा परिसर आहे. जगातनं लोक त्या ठिकाणी वाघाला बघायला त्या ठिकाणी येत असतात आणि अशा वेळेला चंद्रपूर, गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यांना जोडणारा हा नैसर्गिक भ्रमण मार्ग म्हणजे वाघांसह असंख्य वनजीवासाठी जीवनरेषा आहे. आणि या ठिकाणी जे मात्र सरकारनं या ठिकाणी आज घाव घालण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. उत्तरामध्ये या ठिकाणी अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय सांगतात की पुढील कारवाईसाठी राष्ट्रीय वन्यजीव मंडळाकडे शिफारस करण्यात आली आहे आणि या ठिकाणी सांगतायत की कोर्टामध्ये मॅटर आहे त्यामुळे अजून त्याच्यावर कारवाई झालेली नाही. माझं या ठिकाणी स्पेसिफिक काही प्रश्न आहेत अध्यक्ष महोदय की ताडोबा, अंधारी आणि नवेगाव, नागझिरा या व्याघ्र प्रकल्पांना जोडणारा कॉरिडॉर मध्ये हा प्रकल्प येत आहे. राज्य वन्यजीव मंडळाच्या स्थायी समितीने 24 जानेवारी 2024 रोजी याला स्पष्ट नकार दिला असताना केवळ 1 वर्षात असे कोणते दिवे लागले गेले की या विनाशकारी प्रकल्पाची शिफारस राष्ट्रीय मंडळाकडे करण्यात आली? वाघाचा मार्ग रोखून सरकारला नक्की कोणाचे खिसे भरायचे आहेत अध्यक्ष महोदय? या ठिकाणी मंत्री महोदय आपल्या उत्तरात मंत्री महोदयांनी सांगितलं अध्यक्ष महोदय की यातून स्थानिकांना रोजगार मिळेल. समजा प्रश्न विचारा. पण वस्तुस्थिती प्रश्नाचाच आहे ना सर अध्यक्ष महोदय? कधी घेणार? वस्तुस्थिती ही आहे की केवळ 32 कायमस्वरूपी नोकऱ्या मिळणार आहेत. 32 नोकऱ्यांसाठी लाखो झाडांची कत्तल आणि वनजीवांचा अधिवास नष्ट करणे हा कोणता न्याय अध्यक्ष महोदय? उत्तर घेऊया की आता 1 मिनिट राहिलंय. त्यामुळं मला या ठिकाणी प्रश्न विचारायचे अध्यक्ष महोदय की स्थानिक नागरिक, वन्यजीव प्रेमी व स्वतः राज्य वन्यजीव मंडळाच्या 3 तज्ञ सदस्य विरोध करत असताना प्रश्न विचारायचा, उत्तर घ्यायचंच नाहीये का? या ठिकाणी मिनिट राहिला नाहीये. द्या ना अध्यक्ष महोदय उत्तर द्या. अध्यक्ष महोदय,
सन्माननीय सदस्य नितीनजी राऊत यांनी जी बाब बांधली ती खरं आहे. मी पण काही शेकड्या लोकांना नोकरी लागण्याकरता मोठ्या विस्तृत असलेल्या वनस्त्रीचा नाश करणं हे अनुचित आहे आणि म्हणून या ठिकाणी राज्य समितीनं केंद्र समितीकडे शिफारस करताना या अशा गोष्टीचा नाश होणार नाही याची तुम्ही दक्षता घेऊन त्या गोष्टी ठीक करा आहे. असं सांगितलेलं आहे. बोला आदित्य ठाकरे बोला. त्यांना देऊ. अध्यक्ष महोदय, हे स्टेट वाईल्ड लाईफ बोर्डमध्ये जेव्हा प्रश्न आला होता तेव्हा वाईल्ड लाईफ बोर्डच्या ज्या काही सूचना होत्या त्याच्या विरोधात होत्या. मी मंत्री महोदयांना विचारू इच्छितो की आपण हा प्रोजेक्ट इथे थांबवाल का, नॅशनल वाईल्ड लाईफ बोर्डकडे जरी पाठवलं असेल तरी, कारण याच्यात एकच गोष्ट महत्त्वाची आहे की जो TOR दिला होता तो TOR डिसेंबरमध्ये रद्द झालेला आहे, एक्सपायर झालेला आहे. त्याच्यासाठी माझी विनंती आहे आपल्याकडे की हा प्रोजेक्ट स्थगित करून एन्व्हायरमेंटल प्रश्न इम्पॅक्ट असेसमेंट उत्तराचा परत एकदा तास हे विचारा. उत्तर मिळेल तोपर्यंत वाढवण्यात येत आहे. बोला. माननीय अध्यक्ष महोदय, ती विनंती हीच राहील मंत्री महोदयांना की पुन्हा एकदाचा EIA करूनच पुढे याच्यावर कारवाई असावी, तोपर्यंत स्थगित करावं. सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य आदित्य ठाकरे यांनी हा जो प्रश्न विचारलेला आहे, बाब असे की राज्य सरकारच्या स्तरावर याला मान्यता देण्यात आलेली नाही. केंद्र सरकारकडे तो रेफर केला जाईल आणि त्याच्यामधल्या कालखंडामध्ये ही मॅटर सुमोटो नागपूर खंडपीठानं त्या ठिकाणी आपल्या अख्यातरीत घेतलेली आहे. आता न्यायालयाच्या अख्यातरीत गेल्या कारणानं सर्वच गोष्टीचा पूर्ण अभ्यास होईल आणि माननीय न्यायालयाने जर आदेशित केलं की हे स्थगित करा तर तिथं दुसरं कोणाचा काय प्रश्न उपस्थित होणार नाही. पण मंत्री महोदय, एका गोष्टीची जाणीव आपल्या सगळ्यांनाच असायला पाहिजे. आपण प्रत्येक वेळेला न्यायालयाकडे एखादी बाब न्यायप्रविष्ट असल्यामुळे त्यावरती निर्णय घेत नाही किंवा बोलत नाही, हे काय संपूर्णपणे योग्य नाही. कारण शेवटी कार्यकारी मंडळाचं काम आहे पॉलिसी मॅटर्स बनवणं. जोपर्यंत अशा पॉलिसी मॅटरवरती कुठच्याही प्रकारची स्थगिती आली नसेल तोपर्यंत पॉलिसी पॅरालिसिस करायची काय गरज नाही आहे. त्यामुळे यापुढे आपण ज्या वेळेला निर्णय घेत असाल त्या केवळ न्यायप्रविष्ट असल्यामुळे इतर पॉलिसीज करण्यात येऊ नये अशी भूमिका शासनाची नसावी. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी महाराष्ट्र राज्य स्तरावरून केंद्र सरकारकडे तो प्रस्ताव पाठवण्याच्या तयारीत आहे आणि ती पाठवणार आहोत. मधल्या काळामध्ये जर न्यायालयाने जर सुमोटो जर त्याच्यामध्ये हस्तक्षेप केला असेल तर न्यायालयाला आपण थांबू शकत नाही. निश्चितपणे माननीय न्यायालय जोपर्यंत त्याचा आदेश देत नाही तोपर्यंत आपण स्थगिती ठेवायला लागेल. परंतु प्रस्ताव तयार आहे, जे योग्य असेल तेच केलं जाईल. चला पुढे लेंग या. कागदपत्रे सभागृहाच्या पटलावर ठेवणे. माननीय मुख्यमंत्री महोदय. महोदय, मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2013च्या कलम 395च्या पोटकलमीमधील खंड ख अन्वये महाराष्ट्र राज्य पोलीस गृहनिर्माण व कल्याण महामंडळ मर्यादित मुंबई यांचा दिनांक 31 मार्च 2024 रोजी समाप्त होणाऱ्या वर्षाच्या 50वा वार्षिक अहवाल सभागृहाच्या समोर ठेवतो. हा अहवाल विधानसभेच्या पटलावर ठेवण्यात झालेल्या विलंबाची कारणासोबत जोडलेली आहे. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. माननीय कृषी मंत्री महोदय, मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2013 मधील कलम 395च्या पोटकलम 1 ब अन्वये महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ मर्यादित अकोला यांचा सन 24-25 या वर्षाचा 48वा अहवाल वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. अंदाज समितीचा पहिला अहवाल सभागृहात सादर करणे. माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने अंदाज समितीचा विधी व न्याय विभागातील बांधकाम कामनिहाय तरतुदी अर्थसंकल्प भाग क्रमांक 3 मध्ये स्वतंत्र परिशिष्टांमुळे दर्शविण्यात मान्यता मिळण्याबाबतच्या प्रस्तावासंदर्भात पहिला अहवाल सभागृहात सादर करीत आहे. अंदाज समितीचा पहिला अहवाल सभागृहासमोर सादर करण्यात आला. सदर अहवाल माननीय सदस्यांना महाराष्ट्र विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येत आहे. स्थगन प्रस्तावाच्या सूचना. आज प्राप्त झालेल्या सर्व सदन प्रस्तावांना मी अनुमती दालनात नाकारलेली आहे. पुढे लक्षवेधी सूचना. लक्षवेधी क्रमांक 1. लक्षवेधी क्रमांक 2 पुढे ढकलण्यात येणार आहे. आज लक्षवेधी क्रमांक 1 आणि 3 घेऊ. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 1. बोलवा, तालिका कोण आहे? अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, चंद्रपूरमधील तालिका कोण आहे? एका सामान्य शेतकऱ्याने सावकाराकडनं घेतलेलं कर्ज फेडण्याकरता आणि खरं तर त्यातलं मुद्दल व्याज त्याने परत केलेलं असताना सुद्धा त्याला स्वतःची किडनी विकण्यापर्यंत पाळी आली
आणि याच्यामध्ये परदेशात जाऊन त्याच्याबरोबर अन्य काही लोकांना त्या ठिकाणी किडनी विकायला लावली आणि सावकारी कर्जाच्या नावाखाली लोकांना पिळण्याचं, लोकांचे हाल करण्याचं एक मोठं षडयंत्र या सगळ्या प्रकरणामधनं आपल्या समोर आलेलं आहे. माणुसकीला काळिमा फासणारं असं हे प्रकरण आहे आणि सुसंस्कृत महाराष्ट्राची मान एका दृष्टीने खाली जाईल अशा प्रकारचं हे प्रकरण आहे. राज्य सरकारने या संदर्भात तातडीने कारवाई केली, SIT नेमली, एक समिती पण या संदर्भात नेमलेली आहे आणि या प्रकरणाची अन्य राज्यातली पाळेमुळे सुद्धा खणून काढण्याकरता राज्य सरकार प्रयत्न करत आहे. पण अत्यंत गंभीर अशा स्वरूपाची ही बाब आहे आणि खरं तर मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे माणुसकीला काळिमा फासणारी अशा प्रकारची बाब आहे. माझे 2-3 स्पेसिफिक प्रश्न आहेत. उत्तरामध्ये काय काय कारवाई केली ते म्हटलं आहे, पण उत्तरामध्ये हेही म्हटलेलं आहे की यातल्या काही आरोपींना त्या ठिकाणी बेल हा मिळालेला आहे. सावकारी नियमांचं उल्लंघन केलं या कायद्याखाली आपण त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. अवयव प्रत्यारोपणाच्या कायद्याच्या संदर्भातले कलमं आपण इन्व्होक केलेली आहेत. पण ही कलमं जी आहेत, ही कलमं एका अर्थाने अत्यंत तकलादुती त्या प्रकरणाकरता निर्माण केलेले कायदे आहेत. पण हा संघटित गुन्हेगारीचं प्रकरण दिसतंय की थेट परदेशात जाऊन त्या ठिकाणी किडन्या विकण्याचं कारस्थान रचलं जात आहे आणि त्यामुळे ही संघटित गुन्हेगारी आहे. अशा प्रकारचा निर्णय करून यातल्या आरोपींना हे सुटू नयेत याच्याकरता मोक्का लावण्याचं काम निर्णय राज्य सरकार करणार का, हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न, हे सर्व खटले विशेष न्यायालयामध्ये चालवून यातल्या गुन्हेगारांना तात्काळ शिक्षा होणं आणि अशा प्रकारचं काम करणाऱ्या लोकांना जरब बसण्याकरता विशेष न्यायालय स्थापन करून कालबद्ध मर्यादेमध्ये या प्रकरणाचा निकाल लावणार का, हा माझा दुसरा प्रश्न आहे. आणि अध्यक्ष महोदय, हे सगळं प्रकरण सावकारी कर्जामुळे निर्माण झालेलं प्रकरण आहे. चंद्रपूर एका अर्थाने मागास अशा स्वरूपाचा जिल्हा आहे आणि त्यामुळे सावकारी कर्जाचं नियमन आहे. सावकारांना कर्ज द्यायची परवानगी आहे, पण त्याचे व्याजाचे दर ठरलेले आहेत. पण ते व्याजाचे दर पाळले जातात की नाही, त्या नियमात सावकारी कर्ज देण्याची तरतूद पाळली जाते की नाही, याची पाहणी करण्याची कुठलीही व्यवस्था सरकारकडे नाही. कलेक्टरवरती जबाबदारी आहे, पण त्याच्याकरता समिती, भरारी पथकं अशा पद्धतीची निर्मिती आपण करणार का, हा माझा प्रश्न आहे. आणि अशा मागास जिल्ह्यांमधलं इन्स्टिट्यूशनल फायनान्सिंग हे वाढलं पाहिजे. शेवटी सावकारी कर्ज का वाढतं, तर इन्स्टिट्यूशनल कर्ज देण्याची जी सिस्टीम आपण निर्माण केली आहे सहकाराच्या माध्यमातून, ती सिस्टीम तातडीच्या वेळेला उपयोगाला येत नाही. ती तातडीच्या वेळेला उपयोगाला यावी याच्याकरता सरकार काही पावलं उचलणार आहे का, असे माझे 4-5 स्पेसिफिक प्रश्न आहेत. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य अतुलजी भातखळकर यांनी अतिशय महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला आहे. हे खरं आहे की ही घटना त्या ठिकाणी चंद्रपूरसारख्या जिल्ह्यातल्या नागभीड तालुक्यातल्या एका गावामध्ये घडली आणि एका फिर्यादीकडून त्या ठिकाणी 1 लाख रुपये व्याजानं त्यानं घेतले होते आणि ते व्याजाचे पैसे वापस करण्याकरिता तो सावकारीच्या याच्यामध्ये गुंतत गेला. असं करता करता साधारणतः 6 वेगवेगळ्या लोकांकडून त्यांनी त्या ठिकाणी कर्ज उचललं. परंतु ही घटना जी घडली ती 2021 ते 23 ह्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी घडली आणि जेव्हा त्रास ह्या लोकांचा त्या शेतकऱ्याला वाढत गेला तेव्हा 2025 मध्ये त्या शेतकऱ्यानं पोलिसांकडे तक्रार केली. तेव्हा हे प्रकरण उघडकीस झालं. पोलिसांनी तातडीनं त्या ठिकाणी सगळ्या 6 लोकांनी ज्यांनी त्यांना पैशाकरिता त्रास देत होते किंवा अवैध पद्धतीनं कर्ज दिलं होतं आणि अवैध पद्धतीनं वसूल करत होते त्या 6 लोकांना त्या ठिकाणी अटक केली. ही एक बाजू. परंतु दुसरी बाजू अतिशय गंभीर आहे की हे कर्ज वसुली करत असताना त्याच्या मागे यांनी एवढा
पिछा लावला की शेवटी त्या व्यक्तीला स्वतःची किडनी विकून त्या ठिकाणी कर्ज देण्याची वेळ आली. या प्रकरणामध्ये नंतर पोलिसांनी सखोल चौकशी केली असता असं लक्षात आलं की एक इसम जो त्या ठिकाणी सोलापूरला राहत होता, हा व्यक्ती एक फेसबुकवर त्यांनी अकाउंट तयार केलं आणि किडनी डोनर आणि किडनी रिसिव्हर अशा पद्धतीचं त्याने अकाउंट तयार केलं. त्या व्यक्तीच्या संपर्कात आपला हा शेतकरी नागभीडचा आला. त्या माध्यमातून तो सोलापूरचा व्यक्ती सदर व्यक्तीला कंबोडियाला घेऊन गेला. त्या ठिकाणी त्याची किडनी काढली. ते पैसे त्याला दिले. त्या पैशांनी त्या सावकारांचं कर्ज फेडण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. परंतु तरी देखील ते लोक पैशाची मागणी त्याला सतत करायचे. त्या ठिकाणी 6 लोकांना अटक करण्यात आली. नंतर याच्याशी संबंधित हा जो सोलापूरचा व्यक्ती होता त्याला देखील अटक करण्यात आली. त्याला सहाय्य करणारा एक अजून व्यक्ती होता, त्याला देखील अटक करण्यात आली. एकंदरीत 8 लोकांना याच्यामध्ये अटक करण्यात आली. परंतु काही दिवसानंतर असं लक्षात आलं की नुसतं कंबोडियातच होत नाही, तर आपल्या भारतामध्ये तामिळनाडू राज्यामध्ये त्रिचीमधल्या एका हॉस्पिटलमध्ये देखील हा प्रयत्न होतो. त्याच्यामुळं त्या हॉस्पिटलचा मालक आणि त्या हॉस्पिटलमध्ये सेवा देणारा एक डॉक्टर जो दिल्लीवरून यायचा त्याच्यावर देखील गुन्हा नोंदविलेला आहे. परंतु सदर दोन्ही व्यक्ती त्या ठिकाणी फरार आहे. त्यांचा शोध घेणे त्या ठिकाणी सुरू आहे. या अनुषंगानं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सूचना दिलेल्या आहे की सर्वच्या सर्व 6 आरोपी जे होते, ज्यांनी हे सक्तीनं ते वसुली पैशाची करायची, त्यांची संपत्ती गोठविण्याचे निर्देश माननीय मुख्यमंत्री महोदयांनी विभागाला दिलेले आहेत. त्यांची संपत्ती तातडीने त्या ठिकाणी गोठविण्यात येईल. दुसरा विषय आपला सावकारीचा, की जे सावकारी चालते 2 पद्धतीनं चालते. एक परवाना देऊन, तर परवाना दिलेले जवळजवळ 258 सावकार त्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे. परंतु याचं काम देखील नियमात चाललं पाहिजे याची एक समिती सरकारच्या वतीनं त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आणि त्या जिल्ह्याचा DDR हा 2017 साली आपण त्या ठिकाणी शासन निर्णय पारित केला होता. पण नंतर असं लक्षात आलं की हे सर्वे अधिकारी आपल्या कामामध्ये अतिशय व्यस्त असतात. मग 2025 मध्ये आपण त्याच्यामध्ये सुधारणा केली आणि जिल्हाधिकाऱ्यांचे प्रतिनिधी, त्यानंतर पोलीस अधीक्षकांचा प्रतिनिधी आणि DDR यांनी ह्या सर्व प्रकरणांवर त्या ठिकाणी लक्ष ठेवावं व जे परवानाधारक सावकार आहेत ते व्यवस्थित पद्धतीनं शासनानं विहित केलेल्या नियमाच्या अनुषंगानं त्या ठिकाणी पैशाचं वाटप करतात की नाही. म्हणून याच्यानंतर ज्या ज्या तक्रारी अशा पद्धतीने या समितीकडे प्राप्त होतील तर निश्चितपणे भरारी पथक तयार करून किंवा ज्या ज्या नागरिकांना त्रास होतो त्यांच्यावर कारवाई करण्याचे निर्देश या समितीला त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. अध्यक्ष महोदय, मी स्पेसिफिक प्रश्न विचारला होता. विजय भाऊ 2 मिनिटं. मी स्पेसिफिक प्रश्न विचारला होता की ही संघटित गुन्हेगारी आहे असं ट्रीट करून याला मोक्का लावण्याचा राज्य सरकार विचार करणे. यातले आरोपी सुटले बेलवर. 1 लाख रुपयाच्या कर्जाकरता 1 एकर जागा दिली, लाख रुपये परत केले, त्याच्यावर जो व्याज परत केलं तरी या सावकारांची हाव संपत नाही. ही गुन्हेगारी आहे. हे केवळ लोन देणं आणि कर्ज वसुली असं नाहीये. ही गुन्हेगारी प्रवृत्तीची लोक आहेत खोतकर साहेबांना आणि त्यामुळे यांच्यावर मोक्का लावणार का, हा माझा पहिला प्रश्न होता. त्याचं कृपया उत्तर द्या. विशेष न्यायालय स्थापन करून या सगळ्या प्रकरणातल्या लोकांना शिक्षा करण्याचं काम सरकार करणार का, आणि हे जर का परवानाधारक सावकार असतील तर त्यांचे परवाने सरकारने रद्द केले का, हा माझा तिसरा प्रश्न होता. या 3 प्रश्नाची उत्तर द्या अध्यक्ष महोदय. पहिलं म्हणजे हे 6च्या 6 व्यक्ती परवानाधारक त्या ठिकाणी सावकार नव्हते, त्याच्यामुळे बाब अजून गंभीर आहे. या अनुषंगानं त्यांच्यावर कारवाई करण्याकरता ऑलरेडी SIT त्या ठिकाणी गठीत करण्यात आलेली आहे. SIT गठीत झाल्यानंतर सखोलपणे हा प्रकरणाचा तपास त्या ठिकाणी चालू आहे आणि याचं पाळमुळं फक्त आपल्या राज्यात नसून राज्याच्या बाहेर देखील आहे आणि देशाच्या बाहेर देखील आहे. त्याच्यामुळे सर्व प्रकरण जेव्हा हातात येईल तर निश्चितपणे आपण त्याच्यावर कठोरातली कठोर कारवाई करू. आदरणीय विजय वटेटा, अत्यंत गंभीर हा विषय आहे. अध्यक्ष महोदय, गृहमंत्री महोदयांनी, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी हे एक प्रकार नाही तर खाजगी सावकाराकडून घेतलेल्या कर्जाच्या परतफेडीसाठी 19 शेतकऱ्यांनी किडन्या विकल्या असल्याची माहिती गृह विभागानेच दिली आहे.
जे लेखी दिले आहे मंगळवारच्या विधानसभेच्या उत्तरामध्ये ते आहे, आपण जरा शोधलं तर. म्हणजे महाराष्ट्रामध्ये हे केवळ प्रकरण कशामुळे पुढे झालं तर ते माझ्यामुळे आलं. मी ज्यावेळेस या व्यक्तीला बाहेर देशामध्ये डेटा सेंटरवर नोकरीसाठी फूस लावून नेलं होतं आणि तिथे नेऊन त्यामध्ये चॅटिंगसाठी आणि ब्लॅकमेलिंगसाठी त्याचा वापर केला जायचा, ही सगळी माहिती आल्यानंतर मी त्याला सोडून आणलं. येण्याचं तिकीट मी दिलं. चीनजवळ एक छोटासा देश असोल नावाचा देश, त्या देशातून त्याला आणलं. छोटासा देश आहे, बेटवर आहे. मी पैसे काढून त्या शेतकऱ्याला आणला आणि इथे आल्यानंतर पोलीस अधीक्षकांना ही सर्व माहिती देण्याचं काम त्यावेळेस स्टार्टिंगला मी केलं आणि मग ही प्रकरण उघडकीस आलं. बातकुळकर साहेब, म्हणजे खूप मोठं प्रकरण आहे. 19 शेतकऱ्यांनी, विशेष म्हणजे काय सांगू आपल्याला, तामिळनाडू दिल्ली हे दोनही डॉक्टर, त्या डॉक्टरला तर दिल्लीच्या डॉक्टराला हात लावू शकत नाही, कोणी लावू शकत नाही, कारण त्यांना पद्मश्री पुरस्काराने गौरवला आहे. दिल्लीच्या डॉक्टरला पद्मश्री पुरस्कार दिला आहे. कदाचित माहिती नसेल किती गंभीर विषय आहे माननीय मंत्री महोदय. तर त्या कोणी ते तुम्ही जिल्हा पहा तुमचा, तो इथे कशाला हा जिल्हा इकडे आणताय. अध्यक्ष महोदय, गांभीर्य घालवू नका. महाजन साहेब, तुमच्या या विषय फार गंभीर आहे. तुम्ही बसून त्याचा, खडसे साहेब आणि तुमचा वाद तो वेगळा वाद आहे. तो जमिनीचा वाद आहे, तो सावकारीचा वाद नाही. ते सावकार बाजूला बसणे. 19 लोकांनी आत्महत्या. अध्यक्ष महोदय, हद काय झाली की मर्यादा कुठे आहे, पण फार लांबपर्यंत आहेत. अध्यक्ष महोदय, माझी मागणी भातखळकर साहेबांनी म्हटली त्याप्रमाणे, तर थांबा ना आता. मग आता तुम्हाला प्रश्न फार गंभीर आहे, तुम्हाला शेतकऱ्याच्या संदर्भात काढून, आणि नाही तर तुम्ही काढतच आले तुम्ही. मंत्री महोदय, त्यांना बोलू द्या. आता मी माझा आवाज अजून काही वाढवला नाही, त्यामुळं त्यांना जरा माझ्या आवाजाची कल्पना आहे. अध्यक्ष महोदय, 1 लाखासाठी 74 लाख रुपये तर दिलेच. किडनी विकली हे तर पैसे दिले. ट्रॅक्टर गेली, शेतीही गेली. ट्रॅक्टर होती, ट्रॅक्टर उचलून नेली, ते सुद्धा विकून टाकली. आणि हे सर्व प्रकरण म्हणजे महाराष्ट्रामध्ये आता सावकारांचं राज्य असल्यासारखी परिस्थिती झाली आहे. 19 किडन्या विकल्या गेल्या शेतकऱ्यांनी. अध्यक्ष महोदय, हा प्रश्न इथे उपस्थित होत असताना खरं तर कुठल्या, हे बघा, मी जरा गांभीर्य लक्षात घ्या. तुमच्या तोंडावर थुकतील लोक असं बसून शेतकरी 19 आत्महत्या किडन्या विकतो आणि तुम्ही त्याला काहीतरी बळजबळ करत बसलात. अध्यक्ष महोदय, मी म्हटलं नाही, हे मंगळवारच्या लेखी उत्तरामध्ये आलंय. 19 शेतकऱ्यांनी आत्महत्या, आपल्या किडन्या विकल्या म्हणून. अध्यक्ष महोदय, विषय असा आहे की सावकारांचा एवढा मोठा पाश, आणि काय करताय मग. मी जर हेच विचारलं मंत्री महोदयांना की 19 लोकांनी, शेतकऱ्यांनी किडन्या विकतपर्यंत आपल्या खात्याकडे माहिती नव्हती, आपल्या खात्याकडे ही कल्पना आली नाही, गंभीर आहे की नाही. म्हणजे गृह विभागाने किंवा तुमच्या पोलीस विभागाने, आम्ही तुम्हाला कोणाला दोषी धरत नाही, आम्ही तुम्हाला दोष देत नाही, पण एवढे मोठे प्रकरण होतात राज्यामध्ये. कनेक्शन काय, कुठले कुठले आहेत यामध्ये? चंद्रपूर, सोलापूर, अहिल्यानगर आहे की या जिल्ह्याचा समावेश आहे यामध्ये, आहे ना. आणि म्हणून माझी मागणी अशी आहे, मला उत्तर अपेक्षित असं आहे मंत्री महोदयाकडून, हे रॅकेट मोडून काढलं पाहिजे, हे संपवलं पाहिजेत. केवळ थातूर मातूर कारवाई करून हे होणार नाहीये. सरकार म्हणून, शासन म्हणून, मंत्री महोदय म्हणून या सभागृहात हे जेवढी सावकार आहेत, 19 किडन्या शेतकऱ्यांचे विकणारे आणि याच्या मागे असलेले सर्व सोबती सहभागी, डीडीआर तर आहेच. शेतकऱ्यांच्या किडन्या विकण्यामध्ये सावकार आहेच, पण किडन्या विकतपर्यंत हे एवढे मोठे गुन्हा होतो आहे, तर गृह विभागाचंच उत्तर आहे. त्यांनीच उत्तर द्यायचं, त्याच्यावर कारवाई कोण करणार. डीडीआर असेल, डीडीआर वरही कारवाई झाली पाहिजे. हे सावकारांचं नेटवर्क ज्यांनी तयार करून ही जी लूट चालली आहे, अरे तर हे तर आमचे अतुल भाऊ म्हटले, त्यांच्यावर मुका लावा. का
अरे यांना तर अनुसाल्यानं फाशी दिली पाहिजेत, चौकात आणून मरतपर्यंत मारलं पाहिजेत. शेतकऱ्यांच्या किडण्या विकण्यासाठी त्यांना लुटण्याचं काम इथपर्यंत जर राज्यामध्ये येत असेल तर राज्यातील शेतकऱ्यांची परिस्थिती काय असेल, शेतकरी कशा संकटात असेल. म्हणून मला माझी विनंती आहे, मी बोलणार नंतर, पण आपल्याला माझी स्पेसिफिक विनंती, प्रश्न असा आहे, मला उत्तर मिळेल अशी अपेक्षा आहे की अतुल भाऊ म्हणतात त्याप्रमाणे या सर्व जेवढे सावकार आहेत आणि या किडनीमध्ये सहभागी झालेले आहेत यांच्यावर उत्तर तुम्ही खूप छान दिलं. उत्तराला त्यांचे मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं त्यांची प्रॉपर्टी आपण जप्त केली पाहिजेत. हो, जीव गेलाय, एका किडनीवर 19 शेतकरी जगतायत, एक दुसरी किडनी गेली ना 19ही मरतील ना. म्हणून उत्तर चांगलं दिलं तुम्ही, पण यांच्यावर ज्या कलमा लावल्यात त्यामध्ये मोकोका लावण्याची आवश्यकता आहे. मोका तुम्ही लावणार का? आणि हे सर्व रॅकेट शोधून काढत असताना या रॅकेटचा सूत्रधार जो आहे दिल्लीत, महाराष्ट्राची पोलीस जाऊन त्या पद्मश्री मिळवलेल्या डॉक्टरला अटक करणार का? साऊथ मध्ये पोलीस जाऊन आले चंद्रपूरचे, त्याच्या घराच्या भोवताल पोलिसांचा घुसू दिलं नाही, प्रवेश करू दिला नाही. त्या घराला सर्व गावकऱ्यांनी, त्या परिसरातील लोकांनी डॉक्टरला अटक करू दिली नाही, उलट पोलिसांनाच जीव धोक्यात घालून पोलिसांना वापस यावं लागलं. म्हणजे किती भयानक असेल. म्हणून SIT नेमून होणार नाही, तर याच्या खोलवर जाण्यासाठी या मूळ सूत्रधाराबरोबर महाराष्ट्रातील हे किडनी विकण्यासाठी भाग पाडणारे जेवढे सावकार आहेत या सावकारावर किती दिवसात कारवाई करणार आणि यांना सर्वांना एक कडक कारवाईसाठी जे काही सापडले त्यांच्यावर मोका लावणार का? मान्य विजय भाऊ, आपण ही गोष्ट खरी आहे की सर्वात पहिले हे प्रकरण पुढे आणण्याकरता आपण पुढाकार घेतला, परंतु आपण सभागृहाचे ज्येष्ठ सदस्य आहेत. आपण दिलेली पूर्ण माहिती सत्य नाही आहे. एक तर कुठेही आम्ही दिलेलं नाही आहे की 19 लोकांच्या किडण्या त्या ठिकाणी गेल्या, 9 लोकांच्या किडण्या, आणि त्याच्यामध्ये शेतकरी आपण हा वारंवार उल्लेख केला. ह्या प्रकरणामध्ये फक्त ते पण दुर्दैवी आहे, एकच शेतकरी आहे त्याच्यामध्ये, आणि 2 लोक आहेत ज्यांनी किडनी आपली विकली किंवा डोनेट केली, ते महाराष्ट्रातले आहे 2, आणि बाकीचे उर्वरित राज्यातले त्या ठिकाणी. दुसरा प्रश्न आपण जो सांगितला की संबंधित डॉक्टर जो किडनीची सर्जरी हा पूर्ण देशभर करतो, कुठल्याही देशामध्ये किडनी काढायची असेल तर त्याला बोलण्यात त्या हॉस्पिटलमध्ये पॉप्युलर डॉक्टर आहे तो, त्याला पद्मश्री असो का कुठले असो, तो सापडल्यावर निश्चितपणे त्याच्यावर कारवाई करण्यात येईल, हे आपल्याला सरकारच्या वतीने त्या ठिकाणी सांगतो. दुसरं, अजून हे कायदे स्ट्रॉंग करण्याकरिता, परंतु माझी आपल्याला विनंती आहे, आपण काय करतो सभागृहामध्ये भलतीच काहीतरी माहिती देतो. आपण वारंवार सांगितलं की 19 शेतकऱ्यांच्या किडण्या काढल्या, 19 शेतकऱ्यांच्या किडण्या काढल्या, 19 शेतकऱ्यांच्या किडण्या काढल्याने किंवा त्यांनी विकल्या पण नाही. याच्यामध्ये 9 जण आहे, आम्ही लेखी देखील 9 त्या ठिकाणी दिला, आणि त्याच्यामध्ये 1 शेतकरी आहे, पण ते दुर्दैवी आहे, काही विषय नाही, ते दुर्दैवी आहे. त्याच्यामुळे सरकार देखील गंभीर आहे. सरकारनं तातडी सर्वांना त्या ठिकाणी अटक केलेली आहे, SIT लावली. आपल्या SIT त्यामुळे सर्वजण आपण माहीत पडले की संपूर्ण देशामध्ये काय होऊन राहिलं आहे. तर ह्या अनुषंगानं जे लोक असतील त्या सन्मानावर तातडीनं कारवाई करण्यात येईल, हा शब्द येतो. होतकर सर, एक मिनिट. माननीय अध्यक्ष महोदय, माननीय सभागृहाचे सदस्य अतुल भातखळ साहेबांनी अत्यंत महत्त्वाचा विषय या ठिकाणी काढलेला. अध्यक्ष महोदय, अतुल भातखळकर आणि विजय वडेट्टीवार साहेबांचे एक प्रश्न अनुत्तरित आहे मंत्री महोदय की मोकासारखी कारवाई त्यावरती केली जाईल का, हा माझा पहिला प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, मी जो आता प्रश्न विचारला तो थोडासा स्कोपच्या बाहेरचा होईल, पण अध्यक्ष महोदय, अशाच पद्धतीने जे चंद्रपूरला घडतंय, राज्यातल्या कानाकोपऱ्यामध्ये हेच चालू आहे अध्यक्ष महोदय, आणि यामध्ये गरजेपटी लोक वाटेल त्या भावानी खाजगी सावकाराकडून लोन घेतात. अध्यक्ष महाराज, तुम्हाला जर कळलं तर या खाजगी सावकारांचा रेट 25 रुपयापासून, शेकडा 25 रुपयापासून तर 30 रुपयापर्यंत. अध्यक्ष महाराज, याच्या पलीकडे सुद्धा घंट्यावर सुद्धा व्याज अध्यक्ष महोदय. त्यामुळं या प्रश्नामुळं अध्यक्ष महोदय, राज्याचा संपूर्ण राज्याचा गोषवारा किंवा निश्चितपणे चौकशी आपण अशा प्रकारची या ठिकाणी करणार आहात का? यामुळं अध्यक्ष महोदय, मी ज्या जालन्यातून येतो त्या जालन्यामध्ये अलीकडच्या वर्षभरामध्ये मग ते TV चा सट्टा असेल, क्रिकेटचा सट्टा असेल किंवा बाकी इतर पोटी तरुण मुलं त्या कामाला लागतात आणि खाजगी सावकाराकडून पैसे घेतात. तर अशा अनेक तरुण मुलांनी आत्महत्या केली. अध्यक्ष महोदय, या संपूर्ण प्रकरणाची चौकशी राज्यातल्या संपूर्ण प्रकारची किंवा जालन्याची चौकशी या संदर्भाने जरी स्कोपच्या बाहेरचा
प्रश्न असला तरी मानवतेच्या दृष्टिकोनातून या संदर्भातले जे काही जालन्यामध्ये झालेले प्रकार आहेत, आत्महत्या असतील, मुलांनी केलेल्या आत्महत्या असतील, गळफास लावणं असेल, विष प्राशन केलं असून मृत्यू असेल, मी तुम्हाला उदाहरण तुम्हाला आत्ता माझ्याकडनं पण तुम्हाला मी देतो, परंतु या सर्व प्रकारची चौकशी या ठिकाणी माननीय मंत्री महोदय करतील का? आपण जर ह्या लक्षवेधीचं मूळ बघितलं तर हे सर्व प्रकरण जे घडलं आहे ते अवैध सावकारीमुळे, आणि याच्यावर नियंत्रण ठेवण्याकरिता ऑलरेडी आपली समिती त्या ठिकाणी आहे, माननीय जिल्हाधिकारी, माननीय पोलीस अधीक्षक आणि DDR. आता याच्यामध्ये दुरुस्ती आपण अशी करू शकतो की जे परवानाधारक सावकार आहे, जे त्या ठिकाणी वाटप करतात, त्यांनी दर 3 महिन्यांनी हा डाटा ह्या समितीकडे देण्याचे निर्देश त्या ठिकाणी देण्यात आले आहे की नेमका हा कुठल्या पद्धतीने त्या ठिकाणी वाटप करतो आणि किती दराने दिले पाहिजे याची देखील नियम त्या ठिकाणी सरकारने विहित करून दिलेले आहे. परंतु काही ठिकाणी त्याचा फायदा घेऊन जास्त दराने देतात का खाजगी सावकार, तर ती माहिती त्यांनी AR कडे ते देतात, पण ARच्या माध्यमातून ते ह्या जिल्हाधिकाऱ्याच्या अध्यक्षतेखाली जी समिती आहे त्यांच्याकडे देण्याच्या देखील सूचना याच्यामध्ये त्या ठिकाणी करण्यात येईल. आणि आपला दुसरा जे म्हणणं आहे की बाबा मोक्का ह्या संदर्भात लावता येईल का, तर निश्चितपणे ह्या सर्व प्रकरणामध्ये एवढं मोठं इन्व्हॉल्वमेंट असल्यामुळे, वेगवेगळ्या व्यक्ती गुंतल्या असल्यामुळे कायद्यातल्या तरतुदी बघून तो देखील निर्णय घेण्याचा विचार करण्यात येईल. सन्मान्य सदस्य योग्य सागर. अध्यक्ष महोदय, मी मंत्री महोदयांचा, माननीय मंत्री महोदयांचा आत्महत्या केल्या त्या संदर्भातली तुम्ही वेगळी चौकशी यावर बसवणार का? सन्मान्य सदस्य अर्जुन खोतकर साहेबांनी जे प्रकरण उपस्थित केलं ते भलेही स्कोपच्या बाहेरचं आहे, परंतु आपण सांगितलेली माहिती सत्य मानून निश्चितपणे त्या प्रकरणाची देखील सखोल चौकशी करण्यात येईल. मी माननीय मंत्री महोदयांचा मनापासून आभार व्यक्त करतोय. जे विचार त्यांनी आता उत्तर देताना व्यक्त केले त्या समितीकडे, जिल्हाधिकारी आणि असिस्टंट रजिस्ट्रारकडे ज्या लायसन्स होल्डर सावकार आहेत त्यांनी त्याची 3 माही रिपोर्ट जमा करायला पाहिजे. मंत्री महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, सरकारच्या माध्यमातून आणि आपण सहकार विभाग असो, जे काही विभाग त्याच्याशी लागत असेल, एक पोर्टल तयार केलं पाहिजे. त्या पोर्टलवर जे सावकारी लायसन्स होल्डर सावकार आहेत त्यांनी त्या पोर्टलवरती किती व्याजाने दिली, कोणाला दिली, किती रक्कम दिली, किती परतफेड झाली, किती वेळासाठी दिली, जामीनला काय ठेवलंय, त्या सगळ्या माहिती पोर्टलवर ठेवल्याशिवाय जर त्यांनी व्यवहार केला तर त्याला कायद्यानुसार दंड होईल. असं पोर्टल आपण तयार करणार का, आणि करणार तर किती महिन्यामध्ये तो पोर्टल कार्यान्वित होणार अध्यक्ष महाराज, जेणेकरून जे गरीब लोक हे लायसन्स होल्डर सावकारांकडनं घेत आहेत त्याला चाप बसेल आणि त्याची पूर्ण माहिती येईल. अध्यक्ष महोदय, योगेश सागर साहेबांच्या विचारांना मी सहमत आहे. मी देखील ब्रीफिंग घेताना ह्या पद्धतीचा विचार त्या ठिकाणी ठेवला होता, परंतु एक दुसरी बाजू आपण ह्या विषयाची समजून घेतली पाहिजे. कुठलाही व्यक्ती हा काही आनंदानं खाजगी सावकाराकडे त्या ठिकाणी कर्ज घ्यायला जात नाही, आणि अशा पद्धतीनं आपण ज्यांनी ज्यांनी कर्ज सावकारांकडून त्यांचे नावं जर डिस्प्ले केलं तर तो लाजेनं असाच भरून जाईल. गुलाबराव, आपण जर का असे नावं डिस्प्ले केले तर आपल्या ग्रामीण भागातले लोक काय म्हणन, नाव डिस्प्ले होऊन राहिलं, ही आमची अडचण आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे आपण काय म्हटलं की हा डाटा सावकारांनी AR कडे ते जमा करतात, परंतु ARनी त्या ठिकाणी ही जी समिती आहे, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आणि DDR, ह्या समितीकडे त्या ठिकाणी दिले पाहिजे आणि रॅन्डमली ह्या समितीनं त्या ठिकाणी क्रॉस चेकिंग केलं पाहिजे. सन्मान्य सदस्य काशीनाथ बोला. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, माझं लक्षवेधीमध्ये 2 नंबरला नाव असताना देखील इतका वेळ मी वाट पाहतोय तुम्हाला, तुम्ही एकदाही सांगायला तयार नाही आहेत. बोला. मेंतूर तालुका, नागभीड जिल्हा चंद्रपूर या ठिकाणची जी घटना आहे ती घटना देखील गंभीर आहे आणि माणुसकीला काळेबा फासणारी आहे. परंतु अध्यक्ष महोदय, माझ्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील एवढ्या मोठ्या प्रमाणावर पतसंस्था, बँका, खाजगी बँका एवढं सगळं असताना देखील अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सावकारांची संख्या जवळपास 154 आहे. एवढे सावकार त्या ठिकाणी अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आहेत. याच जिल्ह्यामध्ये मागच्या 8 जानेवारीला या कर्जत तालुक्यातील चंद्रहास ज्ञानबा पांडुळे या शेतकऱ्यानं सावकाराच्या कर्जाला कंटाळून त्या ठिकाणी आत्महत्या केली. 9 जानेवारीला त्याचा तपास लागला, 8 जानेवारीला तो गायब झाला आणि 9 जानेवारीला तपास लागला तर त्या तपासामध्ये निष्पन्न झालं की त्यांनी सावकाराच्या जाचाला कंटाळून त्या ठिकाणी आत्महत्या केली.
18 महिन्यापूर्वी फक्त 1.5 लाख रुपये कर्ज घेतलं आणि 18 महिन्यामध्ये त्याला 1,45,000 रुपये व्याजाच्या परताव्यात दिले, तरी देखील त्याला वेगवेगळ्या प्रकारच्या धमक्या दिल्या, तुला उचलून नेऊ अशा पद्धतीचं त्या ठिकाणी त्याला दम दिला गेला. तरी देखील आणि म्हणून त्या कंटाळून त्या शेतकऱ्यांना आत्महत्या केली. माझं एकच म्हणणं आहे, या संदर्भामध्ये माझी लक्षवेधी असताना देखील त्याच्यामध्ये त्याचं उत्तर आलेलं नाही. तर या घटनेच्या बाबतीमध्ये सन्माननीय मंत्री महोदय काय कारवाई करणार त्याचं मला उत्तर हवं आहे. आणि या नगर जिल्ह्यामध्ये ही जे सावकारकीचे लायसन्स एवढे वाढत चाललेत त्याच्यावर कुठेतरी आळा घालणार का, त्या सावकारांना कुठेतरी त्यांच्यावर कुठेतरी जर बसवणार का, हा माझा खऱ्या अर्थानं प्रश्न आहे. मंत्री महोदय, संबंधित सदस्यांनी सभागृहाला दिलेली माहिती सत्यग्राह्य धरून चौकशी करून उचित कार्यवाही करण्यात येईल. नितीन राऊत साहेब. अध्यक्ष महोदय, मी धन्यवाद देऊ इच्छेन अतुल भातखळकरजींना की त्यांनी एक अत्यंत गंभीर आणि अस्वस्थ करणाऱ्या या घटनेच्या संबंधाने या ठिकाणी न्याय मागण्यासाठी लक्षवेधी सादर केली आहे. अध्यक्ष महोदय, खरं पाहिलं तर एका गरीब शेतकऱ्याला कर्जबाजारी करून त्याला परदेशात जाऊन किडनी विकायला लावणं हे केवळ सावकारी पाश नाही, तर हे एक मोठं आंतरराष्ट्रीय रॅकेट आहे की ज्याला ह्युमन ट्रॅफिकिंग आपण म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि या ठिकाणी 1 लाखाच्या कर्जाचे 74 लाख रुपये व्याज होतेच कसे अध्यक्ष महोदय? 4000% 4000% व्याज त्या ठिकाणी होतं त्याचं. आणि ब्रह्मपुरीतील त्या सावकारावर सावकारी प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हे सुद्धा आजपर्यंत दाखल करण्यात आलेले नाही अशी माहिती या ठिकाणी आहे. तर ते कधी या ठिकाणी करण्यात येणार अध्यक्ष महोदय? दुसरा प्रश्न असा आहे की ग्रामीण भागातील हा अशिक्षित शेतकरी त्याचा पासपोर्ट व्हिसा परदेशात प्रवासाची व्यवस्था इतक्या कमी वेळात कोणी केली? या रॅकेटचे धागेदोरे तामिळनाडू आणि दिल्लीपर्यंत असताना राज्य सरकारनं याला केवळ स्थानिक पोलीस ठाण्यापुरतं का मर्यादित ठेवलं? यात इंटरस्टेट इन्व्हेस्टिगेशन साठी केंद्रीय यंत्रणाची मदत घेतली काय? इंटरपोल किंवा सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशनची मदत का घेतली गेली नाही? या प्रश्नाचं उत्तर मला या ठिकाणी हवं आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, कागदपत्र या ठिकाणी सांगतात की या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्याच्या अध्यक्षतेखाली समिती केली. आता मंत्री महोदयांनी सुद्धा उत्तर दिलं आणि ती त्रिसदस्यीय समिती 2 वर्षात या भागात त्यांनी किती भरारी पथके धाडली आणि किती बेकायदेशीर सावकारांवर गुन्हे दाखल केले की ही समिती केवळ फक्त कागदावरच आहे? याचे उत्तर मला हवं आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी 6 आरोपींपैकी काही आरोपींना जामीन मिळाला आहे आणि काही फरार आहेत. अध्यक्ष महोदय, हा रॅकेट काही याचा सूत्रधार हा एकदम मोकाट सुटलेला अध्यक्ष महोदय या ठिकाणी. आणि त्यामुळं या ठिकाणी ज्याने या लोकांना किडनॅप विकल्यात त्याला काय अटक करण्यात आली? या ठिकाणी अटक करण्यात आली नाही अध्यक्ष महोदय. सरकार केवळ छोट्या सावकारांवर कारवाई करून उपयोगाचं नाही, तर हे जे वाचवण्याचा प्रयत्न करतात अशा माशांना जे रॅकेट चालवतात त्यासाठी काय करणार आहे हे सुद्धा या ठिकाणी मी विचारू इच्छितो. आपण SIT बसवण्याचं या ठिकाणी सांगितलं मंत्री महोदय. 30 डिसेंबर 2025ला आपण SIT स्थापन केली. आज फेब्रुवारी 2026 महिना संपत आला आहे. या 2 महिन्यात SITने महाराष्ट्राबाहेरील एकाही मुख्य आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत का, हा माझा प्रश्न आहे. आणि त्यामुळं मला या ठिकाणी विचारायचं वाटतं की शेतकऱ्याचं नुकसान झालं, शेतकऱ्याचे अवयव गेले, ज्याची जमीन गेली, आज सगळे ते दहशतीत आहेत. याला मुख्यमंत्री सहायता निधीतून किंवा विशेष योजनेतून या कुटुंबाला तातडीची मदत आपण करणार आहात का आणि त्यांचं उपचाराची व्यवस्था करणार आहात का, असा स्पेसिफिक प्रश्न आहे. मंत्री महोदय. सन्मान्य सदस्य नितीन राऊत साहेबांनी जे काही प्रश्न विचारले, एक पहिला प्रश्न त्यांचा असा होता की हे आंतरराष्ट्रीय रॅकेट असल्यामुळे केवळ फक्त जिल्हास्तरीय SITच्या माध्यमातून याची चौकशी न होता केंद्रीय एजन्सीची याच्यामध्ये मदत घेतली पाहिजे.
तर निश्चितपणे आपण जी SIT गठीत केली त्याचा अंतिम अहवाल आल्यानंतर, कारण हे आपल्या SITनीच याचे पाळेमुळे कुठपर्यंत आहे आतापर्यंत शोधून काढलं. जसं की 2च फक्त आपल्या इथले होते, बाकीचे जे दुसऱ्या स्टेटमधले होते त्याच पद्धतीनं ऑपरेट होणारं हॉस्पिटल कोणचं आणि ऑपरेशन करणारा डॉक्टर कोणचा आहे हे आपल्या SITनंच त्या ठिकाणी शोधून काढलं होतं. पण तरी देखील ह्या SITचा अंतिम अहवाल तातडीनं मागून याची व्याप्ती त्या ठिकाणी लक्षात घेऊन केंद्रीय यंत्रणांची देखील त्या ठिकाणी किंवा राज्यस्तरीय यंत्रणांची मदत त्या ठिकाणी घेण्यात येईल. दुसरा आपला अतिशय संवेदनशील प्रश्न आहे की सदर कुटुंबाला मदत, तर निश्चितपणे जी काही मदत ह्या नागभीडच्या आपल्या कुटुंबाला देता येईल ती मुख्यमंत्री सहायता निधीतून देण्याचा आपण त्या ठिकाणी प्रयत्न करू. सन्मान्य सदस्य सावरकर साहेब, एक मिनिट. आहे मंत्री महोदयांना, हे कुटुंब पूर्णतः उघड्यावर पडलेलं आहे. फार वाईट अवस्था आहे तुम्हाला सांगतो. आणि काय आहे ते सगळं चित्र तुमच्या पुढे आहे. या कुटुंबाला मुख्यमंत्री सहायता निधीतून काहीतरी मदत करावी, कारण त्याची एकच किडनी आता शिल्लक राहिली आहे. कमवता तोच आहे, वडील उभं राहू शकत नाही. आणि त्यामुळे जरा त्या सहानुभूतीतून विचार करा. कारवाई होईल, पण त्यांना मुख्यमंत्री सहायता निधीतून 10 लाख रुपयाची तरी मदत करावी अशी आपल्याकडे विनंती आहे. निश्चितपणे त्या कुटुंबाला मदत करण्यात येईल. सावरकर साहेब. अध्यक्ष महोदय, या सर्व गोष्टीचं अंतिमता सावकारी प्रकरण जे आहे सुई जाते ती DDR कडे. आपल्या सहकार खात्यातील DDR आणि AR ही यंत्रणा जर सक्षम असली तर हे प्रकरण थांबवता येईल. आता गृह राज्यमंत्री ही पंकज भाऊ आहेत आणि सहकार मंत्री पंकज भाऊ आहेत. त्यांच्या खात्याचा विषय मी तुम्हाला सांगतो. अँटी करप्शनमध्ये पकडलेला DDR लोखंडे याला पहिल्यांदा जॉईन केलं. परत सावकारीच्या प्रकरणामध्ये GST कमिशनरला हाताशी धरून या पठ्ठ्यानं त्याला ब्लॅकमेल केलं आणि अँटी करप्शनमध्ये रेड हँडेड कॅश घेताना पकडला गेला. त्याला रिइन्स्टेट महाविकास आघाडी सरकार असताना करण्यात आलं आणि रिइन्स्टेट करून माझ्याच जिल्ह्यात जिथं हे प्रकरण घडलं तिथंच DDR करण्यात आलं. आणि पंकज भाऊ तुमचे कॅबिनेट मंत्री आणि तुमचं खात्याने ती परंपरा कायम केली. त्यानंतर त्याच्या तक्रारी झाल्या, केस कोर्टात, तुमच्या खात्यानं चौकशी नाकारली पुराव्याअभावी. नगदी पैसे घेतानाचा पुरावा आहे, पण तुमच्या मंत्रालयातले गायकवाड नावाचे डेस्क ऑफिसर या सगळ्या लोकांनी शाळा केली, परवानगी नाकारली. बाबासाहेब पाटलांना 5 वेळ मी भेटलो, तुम्हाला 10-12 वेळ भेटलो. इतका पॉवरफुल DDR आहे की तुम्ही कोणीही काही करू शकलं नाही. त्यानंतर मुख्यमंत्री कार्यालयाने दखल घेतली. यानं मुख्यमंत्री कार्यालयाची ऑर्डर चॅलेंज केली मॅटमध्ये चॅलेंज केल्यानंतर मॅट कोर्टाने सांगितलं की ठीक आहे, फेरविचार करायला परत फाईल तुमच्या खात्यात आली. तुमचे आदरणीय मंत्री महोदय बाबासाहेब पाटलाच्या डिपार्टमेंटनी आताही मुख्यमंत्री कार्यालयात फाईल पाठवली. त्याच्यात रिकमेंड केलं नाही. बदली गडचिरोलीला केली होती, अजूनही त्याची बदली कुठं करावी रेकॉर्ड केली. शेवटी मुख्यमंत्री कार्यालय करेल जे करायचं आहे ते. पंकज भाऊ, मंत्री आणि आमदार आज आहेत, उद्या बदलतात. त्या मंत्रालयातले जे डेस्क ऑफिसर आणि कर्मचारी आहेत कायम आहेत. सर्व शाळा हेच करतात. माझी विनंती आहे, इतकं गंभीर प्रकरण DDR सारखा माणूस 2 वेळ अँटी करप्शनमध्ये पकडला जाते, तो त्याच जिल्ह्यात आपण रजिस्ट्रेट करतो आणि सर्व लोकप्रतिनिधी तक्रार करतात, तरी त्याला हलवायची हिंमत राज्यमंत्र्याची होत नाही, कॅबिनेट मंत्र्याची होत नाही. आता मला हे माहीत आहे की DDRची बदली राज्यमंत्र्याच्या हाती नाही आहे, पण किमान विदर्भातल्या जिल्ह्याचं तर नेतृत्व तुम्ही केलं पाहिजे. विदर्भाच्या जिल्ह्यात तर तुम्ही बोललं पाहिजे. इतकी काय अगतिकता आहे? एक DDRचा सस्पेंड करायचा सोडा, तुम्ही कॅशमध्ये पकडल्या गेलेल्या DDRला परवानगी नाकारता चौकशीची. आणि म्हणून मंत्री महोदय, विषय जो निघाला ना, काय होऊन जाते, वस्तुस्थिती आणि सिस्टीम समजून घ्या. सावकारीच्या प्रकरणामध्ये पोलीस खातं नंतर इन्व्हॉल्व होते भाऊ. सावकारीच्या प्रकरणामध्ये तुम्हाला AR आणि DDRकडेच तक्रार केल्या जाते, त्याची चौकशी समिती स्थापन होते आणि तिथं हे सावकार लोक पूर्ण ते DDRचं आणि ARचं ऑफिस मॅनेज करतात. पुढे काही होत नाही. आणि म्हणून आपण जर डेटा काढला तर सावकारी प्रकरणात झालेल्या तक्रारी आणि झालेली शिक्षा याच्यात प्रचंड मोठ्या प्रमाणात तफावत आहे. कुठंतरी वचक सरकारचा असला पाहिजे. माझी नम्र विनंती आहे, मी कोणाच्या विरोधात आकसबुद्धीनं बोलून नाही राहिलो, पण आपण इतके चांगले उत्तर देऊन राहिले. म्हणून या विषयामध्ये आपण आता गांभीर्यानं, सरकार परवानगी देणार का चौकशी त्याच्या भ्रष्टाचाराची,
त्याला सस्पेंड करणार का आणि त्याची बदली जी प्रस्तावित केली ते कायम करणार काय, याचे उत्तर आपण मंत्री सूचित महोदय. द्यावे. सन्मान्य सदस्य रणधीर भाऊ यांनी जी परिस्थिती सांगितली त्या परिस्थितीमध्ये मी आभारी आहे आपला की त्यात माझी काय परिस्थिती आहे हे पण तुम्ही त्या ठिकाणी सांगून दिली. तरी पण आपण जी मागणी केली आहे, कारण आपली तळमळ मी त्या ठिकाणी समजू शकतो, मला पण त्या प्रकरणाची थोडीफार माहिती आहे. निश्चितपणे ह्या प्रकरणाची संपूर्ण चौकशी करून तो याच्यामध्ये दोषी आढळला की त्याची बदली आणि त्याचं निलंबन देखील निश्चित करण्यात येईल. सन्मान्य सदस्य प्रकाश साळुंखे. अध्यक्ष महोदय, चंद्रपूर जिल्ह्यातील अल्पभूधारक शेतकऱ्याला जी काही आपण इथं माहिती दिली की 6 जणांनी त्यांना कर्ज दिलं आणि हे 6 जण परवानाधारक सावकार नव्हते. मला स्पेसिफिक प्रश्न विचारायचा आहे की जे परवानाधारक सावकार नाहीत, अवैध रीतीनं सावकारी करतात, त्यांच्यावरती कडक कारवाई करण्यासाठी कायद्यामध्ये काय तरतूद आहे किंवा त्याच्यामध्ये सुधारणा करण्यासाठी मंत्री महोदय काय कारवाई करणार आहात? मंत्री महोदय. ज्या ह्या सावकारांनी म्हणजे परवाना नसताना जे हे कर्ज त्या ठिकाणी दिलं होतं, यांच्यावरती भारतीय न्याय संहिता सन 2023च्या कलम 143(3), 143(AF), 326, 387, 342, 294, 506 आणि 120(ब) इतक्या कलमांन्वये त्या ठिकाणी कार्यवाही करण्यात आलेली आहे. परंतु आपण म्हणणं देखील तेवढं सत्य आहे. ह्या कायद्यामध्ये अजून सुधारणा करून जास्तीत जास्त कठोर कारवाई कशी करता येईल अशा ऑलरेडी सूचना सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांनी विभागाला दिलेल्या आहे. लवकरच ज्यांच्याकडे परवाना नाही, ज्यांच्याकडे परवाना आहे त्यांचे देखील नियम त्या ठिकाणी कडक करण्याच्या सूचना त्या ठिकाणी देण्यात आल्या, परंतु ज्यांच्याकडे परवाना नाही त्यांच्यावर देखील कारवाई करण्याची तरतूद वाढविण्याच्या सूचना माननीय मुख्यमंत्री मोदयांनी केलेल्या आहेत. लक्षवेधी क्रमांक 3. नोंद घ्या. असल्यामुळे माझी लक्षवेधी पुढे ढकलण्यात आली. लक्षवेधी क्रमांक 3. लक्षवेधी क्रमांक 3 वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, अनेक योजना आपण महिलांसाठी सक्षमीकरणासाठी आणतो आहोत, पण पुरोगामी महाराष्ट्रात या योजना कुठेतरी फसल्यासारख्या दिसत आहेत. महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमधला स्त्री जन्माचा दर, बालिकांचा दर हा कमी होत आहे. नाव वाढवता येईल का कुणाचं? किंबहुना अनेक ठिकाणी हे रॅकेट पकडलं गेलं आहे की गर्भलिंग चाचणी करून जर फिमेल फोटेस असेल तर ते पोटातच मारून टाकायचं. याच्यावरती फार गंभीर कारवाई होताना किंवा त्याची चाचणी होताना काही दिसत नाही आहे. तर अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न असा आहे की हे सगळं होत असताना राज्य सरकार कुठली भूमिका घेणार आहे, काय भूमिका घेणार आहे? जर हे दर असे कमी व्हायला लागले तर समाजामधली जी डिस्क्रिपन्सी आहे ती वाढत जाईल, भिन्नता वाढत जाईल आणि स्त्रियांचं हे पारंपरिक एक अवमूल्यन या समाजामध्ये करण्याची पद्धती आहे, त्याला जोर पुरोगामी महाराष्ट्रामध्ये मिळतोय असं चित्र तयार होईल. त्यामुळे गेल्या काही वर्षामध्ये समोरच्या बाजूला तुमची सत्ता आल्यापासनं हा दर कमी होते, लक्षात घ्या. हे चांगलं नाही आहे. अरे असं कसं? म्हणजे तुमची विचारधारा कशी स्त्रीविरोधी आहे हे त्याच्यातनं स्पष्ट होतं. अरे असं कसं नाही? अहो याचा अर्थ जोर धरलाय की मला पोरगाच पाहिजे, मला माझ्या पणतीला दिवाच लागला पाहिजे, नाही तर पणतीच नको. हे चुकीचं आहे. त्याच्यामुळे सरकारची याबाबत स्पष्ट भूमिका काय याबाबत पुढचा प्रश्न न विचारता मी उपप्रश्न विचारतोय की मी गेले काही वर्ष मासिक पाळी चालू असताना स्त्रियांना रजा द्या ही मागणी करतोय. सुप्रीम कोर्टाने असे निर्देश दिले आहेत की
मासिक पाळीचा विचार करून स्त्रियांना तो जो त्रास होतो, हार्मोनल चेंजेस होत असतात, मूड स्विंग्स होत असतात, त्याच्यासाठी त्यांचा विचार करून त्यांना काम जिथे करतात तिथे सवलती देऊन त्यांचा त्याबाबत गांभीर्याने विचार व्हावा असं सुप्रीम कोर्टाच्या 4 न्यायाधीशांच्या खंडपीठाने सांगितलं. तर पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आपण हे सगळे म्हणजे पहिलं महिलांचं आरक्षण आपण आणलं, स्त्रियांना राजकारणात आपण आणलं, अहिल्याबाई होळकरांचं नाव आपण घेतो, जिजामातेचं नाव आपण घेतो. आपल्याकडे जेवढा स्त्री सक्षमीकरणाचा इतिहास आहे तेवढा भारतभरात कुठे नाही. तर या मासिक पाळीबाबत आपण काही गांभीर्याने विचार करणार आहात का? स्त्रियांना मासिक पाळीत रजा द्यावी असा एक क्रांतिकारी निर्णय आपल्या सरकारमध्ये घेतल्यास स्त्रियांना बळ मिळेल आणि स्त्री होणं हे पाप नाही. मासिक पाळी हे स्त्रियांना तर ओझं वाटायला लागले आणि त्यामुळे घरच्यांनाही असं वाटलं पाहिजे की ही म्हणजे मला एकच मुलगी आहे, मला काही दिवा नाही आहे, आपल्याकडे पणतीच आहे, पण ती पणती पूर्ण महाराष्ट्रात प्रकाश देऊ शकते यावर माझा विश्वास. आणि म्हणून हा जो दर कमी होणं आहे हा धोकादायक आहे. जगभरामध्ये याचे धोके ओळखले गेले आहेत, परिणाम ह्याचे गंभीर असतात. याबाबत सरकार गांभीर्याने विचार करणार आहे का? मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य जितेंद्रजी आव्हाड साहेबांनी एक अतिशय महत्त्वाच्या प्रश्नावरती या ठिकाणी लक्षवेधी मांडलेली आहे. खरं तर त्यांच्या एकूण प्रश्नामध्ये एका बाजूला वास्तविकता आणि दुसऱ्या बाजूला नेमके उपाययोजना शासन काय करणार आहे याच्याबद्दल सुद्धा त्यांनी विचारले. खरं तर महाराष्ट्रामध्ये यापूर्वीसुद्धा PCPNDT ॲक्टमध्ये यापूर्वी महाराष्ट्रानं देशाच्या पूर्वीसुद्धा कायदा केला होता आणि ते आपल्या लक्षवेधीच्या प्रश्नामध्ये सुद्धा आपण मांडले. अलीकडच्या काळामध्ये विशेषतः या सगळ्या गोष्टींची गरज किंवा एकूण सगळ्या कार्यवाही अजून चांगल्या पद्धतीने करण्यासाठी सुद्धा राज्य शासनानं निर्णय घेतलेत. पहिल्या टप्प्यामध्ये या सगळ्या गोष्टींसाठी एकूण PCPNDT ॲक्टचं प्रभावीपणानं जर का आपण उपयोग केला तर हे एकूण जो काय स्त्री जन्मदर आहे या स्त्री जन्मदराची एकूण कामकाज गतीनं वाढवता येईल या उद्देशानं PCPNDT ॲक्टचा प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी राज्यस्तरीय अशा पद्धतीचं अभियान आपण घेतलं. विशेषतः डिकॉय केस जे आहेत, पूर्वी आम्ही त्याला 10,000 रुपये देत होतो, डिकॉय केससाठी आम्ही 1,00,000 रुपये दिले. राज्यस्तरीय कमिटीपासून अगदी जिल्हास्तरीय सगळ्या कमिटी आहेत, त्या सगळ्या कमिटींमध्ये एका बाजूला NGO, दुसऱ्या बाजूला सोशल ॲक्टिव्हिस्ट आणि त्याच्याबरोबर आपण सगळे लोकप्रतिनिधी या सगळ्यांच्या प्रतिनिधींचा समावेश करून त्या सगळ्या कमिट्या अस्तित्वात आणून जास्तीत जास्त प्रभावीपणाने या सगळ्या गोष्टी करायचा आम्ही प्रयत्न केला आहे. या सगळ्या गोष्टींच्या बरोबरीनं कारवाईसुद्धा करण्यामध्ये सरकारच्या वतीनं सातत्यानं या सगळ्याबद्दलचा फॉलोअप सुरू आहे. मी आपल्याला सांगेन की 2023-24 75 स्टिंग ऑपरेशन झाली होती, त्याच्यानंतर 24-25 94 स्टिंग ऑपरेशन झाली होती आणि आता टिल डेट जानेवारीपर्यंत आपण 90 स्टिंग ऑपरेशन केली आहेत. या सगळ्या ऑपरेशन्समध्ये जे लोक दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई केली आणि त्याबरोबरीनं आत्तापर्यंत एकूण 627 न्यायालयीन प्रकरणं होती की ज्या प्रकरणांमधल्या साधारणतः 129 जणांना शिक्षासुद्धा झालेली आहे. पण एवढ्यावरती प्रश्न सुटणार नाही, अजूनसुद्धा अवेअरनेस व्हायला पाहिजे, वेगळ्या पद्धतीने या सगळ्या कामकाजाला गतिमानता आणली पाहिजे. त्या पद्धतीचे सरकारचे प्रयत्न सुरू आहेत. एका बाजूला शासनाचे सगळे कायदे अजून चांगल्या पद्धतीनं प्रभावीपणानं वापरणं आणि दुसऱ्या बाजूला सगळ्याच लोकप्रतिनिधींनी आणि सगळ्या समाजानं सुद्धा त्याच्यामध्ये पुढाकार घेणं अशा पद्धतीची मोहीम शासनाच्या वतीनं आम्ही करतोय. आता दुसरा मुद्दा आणखीन एक आपण सांगितला, खरं तर हा विषय थोडासा नवीन आहे किंवा या विषयाबद्दलची माहिती माझी कमी आहे, कारण मेनोपॉज म्हणजे मासिक पाळीचा विषय जो आहे. तर मी एवढंच सांगेन की 2-3 दिवसांपूर्वीच एक कार्यक्रम झाला की ज्या कार्यक्रमामध्ये विशेषतः आमच्या राज्यमंत्री मेघनाताई साकोरीकर यांनी बोर्डीकरांनी यामध्ये पुढाकार घेतला आणि त्याच्यानंतर आम्ही राज्यभरामध्ये मासिक पाळीच्या वेळेला जे काही स्त्रियांच्यासाठी योग्य मार्गदर्शन व्हायला पाहिजे, त्यांच्यासाठी सगळ्या काउन्सिलिंग व्हायला पाहिजे, त्यासाठी साधारणतः 600 ठिकाणी अशा पद्धतीचे सेंटर्स सुरू केलेत. या सेंटर्सच्या माध्यमातून त्यांच्यामध्ये अनावश्यक असणारी भीती किंवा त्याविषयी असणारं अज्ञान या सगळ्या गोष्टींच्या बद्दलची स्पष्टता आमच्या सर्व सार्वजनिक आरोग्य विभागाच्या सगळ्या डॉक्टरांच्या माध्यमातून होते. आता आपण सांगितलेला मुद्दा आहे तो थोडासा विचार करावा लागेल. हा विषय नवीन आहे, परंतु याचा निश्चितपणाने विचार करण्यासाठी आम्ही पुढे जाऊ. साहेब माझा याच्यामध्ये आहे ना अध्यक्ष महोदय, मी आपल्या निदर्शनास आणून दिलं आहे की सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने मासिक पाळीमध्ये रजा देण्यात यावी याबाबत सरकारने गांभीर्याने विचार करावा आणि त्याच्यासाठी एखादी समिती नेमावी
असं स्पष्टपणाने पर्डीवाला नावाचे जज होते, त्यांनी सांगितलेलं आहे. मी आपल्याकडे तो पेपर पाठवतो. आता ह्याच्यातनं पॉझिटिव्ह काय, तर ज्यावेळेस मासिक पाळी असते त्यावेळेस तिच्यामध्ये होणारे हार्मोनल चेंजेस, तिच्यामध्ये होणारे शारीरिक बदल आणि त्याच्यातनं होणारे फिजिकल चेंजेस हे सगळे विचारात घेतल्यानंतर तिला मदत व्हावी म्हणून आपण हे करतो. आणि त्याच्यामुळे आपण हा जर निर्णय घेतला, भारतातला पहिला निर्णय असेल तो, त्यामुळे ह्याच्यात आपण गांभीर्याने विचार करून एखादी समिती नेमून याबाबत पुढचा निर्णय पुढच्या अधिवेशनापर्यंत येऊ शकतो का, याचं काही उत्तर आपण या ठिकाणी देऊ शकाल का? मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी सांगितल्याप्रमाणे सर्वोच्च न्यायालयाचा जो निकाल असेल आणि त्या निकालाच्या पद्धतीने एक समिती आम्ही नेमू आणि निश्चितपणाने त्याच्यात जर आपल्याला काय चांगल्या पद्धतीने काम करता येईल तर ते आपण करू. हेमंत भाऊ. अध्यक्ष महोदय, धन्यवाद मला संधी दिल्याबद्दल. माझ्या श्रीरामपूर मतदारसंघामध्ये 11 गावं अशी आहेत की ज्यांचा लिंग गुणोत्तरचा प्रमाण हे 800पेक्षा कमी आहे. हे सगळ्यात भयानक आहे. जे 11 जी बाधित गाव आहेत त्याच्यामध्ये 212 मुले आणि 117 मुली या मागच्या वर्षामध्ये जन्माला आलेल्या आहेत. आपण बेटी बचाव बेटी पढाव असं एक सुंदर सरकारचं स्लोगन आहे, परंतु हे जे सध्याला चाललेलं आहे मुलींचं भ्रूण हत्या ही अतिशय गंभीर झालेली आहे. माझी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती असेल की ही जे माझ्या श्रीरामपूर मतदारसंघातली 11 गाव आहेत त्या संदर्भात मी पूर्ण डिटेल आपल्याला देतो. तर त्या 11 गावामध्ये आणि आसपासच्याही गावामध्ये पूर्णपणे जनजागृती करण्याचा एक प्रयत्न झाला पाहिजेत आणि ज्यांनी कोणी बेकायदेशीरपणे गर्भलिंग निदान चाचण्या करून यांचा स्त्रीभ्रूण हत्या केलेली आहे यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई व्हावी. धन्यवाद अध्यक्ष महोदय. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जो प्रश्न विचारला आहे, खरं तर एकूणच आपल्याकडे जिल्ह्यातल्या सगळ्या 36 जिल्ह्यांमध्ये एकूण सगळा महाराष्ट्र राज्याचा सध्याचा दर जो आहे तो 913 आहे. आणि मला असं वाटतं की आपल्या जिल्ह्यामध्ये जर त्याच्या किंवा आपल्या मतदारसंघामध्ये जर कमी असेल तर माझी विनंती आहे की एका बाजूला आपण कायद्यांचा प्रभावी पद्धतीची अंमलबजावणी करण्यासाठी सरकारच्या वतीनं प्रयत्न करतोय, पण एका बाजूला सरकार आणि दुसऱ्या बाजूला लोकप्रतिनिधी सगळ्यांनीच याच्यावरती काम केलं पाहिजे. कारण हा खूप मोठी सामाजिक समस्या आहे आणि कायदे इतके कडक आहेत की ज्या सगळ्या कडक कायद्यांचा फक्त अंमलबजावणी प्रत्यक्ष करणं गरजेचं आहे. आमच्या तिथल्या जिल्ह्याच्या सगळ्या यंत्रणेला मी सूचना देतो आणि आपण सांगितलेल्या संपूर्ण यंत्रणेची परत एकदा फेरतपासणी आम्ही करून जर याच्यामध्ये दोषी कोण आढळत असतील तर त्यांच्यावरती कडक कारवाई आम्ही करू. बाबासाहेब. खूप गंभीर प्रश्नावरती आपण चर्चा करतोय. मंत्री महोदयांनी खूप चांगली उत्तरं दिली आणि शासनाचे सुद्धा खूप कडक नियम आहेत, पण महाराष्ट्रातल्या काही ग्रामीण भागामध्ये जेंडर डिटेक्शन टेस्ट ही पोर्टेबल मशीनच्या माध्यमातून 4 चाकी कारमध्ये होते. ही अत्यंत गंभीर बाब आहे. आज काही ठिकाणी ग्रामीण भागात होते, काही ठिकाणी महाराष्ट्र कर्नाटकच्या बॉर्डरच्या ठिकाणच्या त्या खेड्यांमध्ये अशा पद्धतीची टेस्ट केली जाते आणि त्यानंतर स्त्रीभ्रूण हत्या केली जाते. याच्यावरती शासन काय निर्णय घेणार? आपण साहजिकच शासन याच्यावरती कठोर कारवाई करेलच, पण ह्या ज्या 4 व्हीलरमध्ये पोर्टेबल मशीनच्या माध्यमातून होणाऱ्या ज्या टेस्ट आहेत याच्यावरती आपण कशा पद्धतीने आळा घालणार? आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न असा आहे की आताच आव्हाड साहेबांनी जो उपस्थित केलाय की महिलांना मासिक पाळीमध्ये जे काही हायकोर्टाने घेतलेला निर्णय आहे त्यामध्ये आपण समिती नेमणार आहात, पण माझी विनंती आपल्या माध्यमातून शासनाला ही आहे की अधिवेशन हे 25 मार्चपर्यंत आहे. त्याच्या आतमध्ये मासिक पाळीमध्ये काम करणाऱ्या महिलांना शासनाने त्या कार्यकाळामध्ये सुट्टी देण्यात यावी. याच्या संदर्भात अधिवेशन संपण्या अगोदर आपण तो निर्णय घेणार का? मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य बाबासाहेब देशमुख साहेबांनी 2 प्रश्न विचारले. त्यातला एका प्रश्नामध्ये विशेषतः कर्नाटकचा भाग असेल किंवा जिथं पलीकडच्या राज्यात असेल तर अशा ठिकाणी सुद्धा पोर्टेबल या सगळ्या मशिनरीचा वापर केला जातो आणि एक अतिशय चुकीच्या पद्धतीची प्रथा म्हणता येणार नाही, एक अतिशय चुकीच्या पद्धतीचं कृत्य केलं जाते. माझी विनंती आहे की अशा सगळ्या गोष्टींसाठी तिथल्या SP असेल, तिथले आमचे सिव्हिल सर्जन असतील, तिथली कमिटी असेल, त्या कमिटीच्या वतीनं प्रभावीपणानं या सगळ्या गोष्टींसाठी अंमलबजावणी करण्यासाठी आपण प्रयत्न करतोय. विशेषतः मुलगाच पाहिजे हा जो काय हट्ट आहे
या हट्टापोटी अजून सुद्धा ग्रामीण भागामध्ये या सगळ्या गोष्टींची खूपच पुनरावृत्ती होते असं दिसतंय आणि म्हणूनच आम्ही या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी प्रयत्न करतोय. विशेषतः या सगळ्या प्रभावी अंमलबजावणी करत असताना जो बेल्ट असा असेल, मग आमच्याकडे सुद्धा तुमच्यासारखाच कर्नाटकशी संबंधित विषय आहे, तिथल्या SP आणि तिथल्या सिव्हिल सर्जनना सूचना देऊन सातत्यानं अशा सगळ्या गोष्टींसाठी एका बाजूला स्पष्ट पद्धतीनं तपासण्या करणं आणि जर अशा पद्धतीचं होत असेल तर त्याच्यावरती कारवाई करणं, यासाठी जे कायदे आहेत त्याचा प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी आमचा प्रयत्न चालला आहे. तो अजूनही प्रभावी करण्यासाठी शासन स्तरावरती आम्ही सूचना देऊ. आणि दुसरा विषय आपण सांगितला तो आदरणीय आव्हाड साहेबांनी आता सांगितलंय, मला असं वाटतं हा थोडासा लिगल पण विषय आहे, त्याला अधिवेशनाची मर्यादा नका घालू, परंतु सुप्रीम कोर्टाची जर जजमेंट असेल तर निश्चितपणे महाराष्ट्र हे पुरोगामी राज्य आहे, भविष्य काळामध्ये सुद्धा काही चांगले निर्णय घ्यायचे असतील तर त्याच्या दृष्टीने सुरुवात निश्चितपणे आपण करू. सन्मानित मुद्दा. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, ही लक्षवेधी खूप चांगली आहे. मी डॉक्टर जितेंद्र आव्हाडजींचं व हेमंत ओगळे साहेबांचं सुद्धा अभिनंदन करते की आपण लक्षवेधी मांडली. हा गंभीर विषय आहे. आपले मंत्री महोदयांनी चांगले म्हणजे उपक्रम लावले आहेत की ज्याच्याने फिमेल फिटिसाइडचे जे आपल्या बीड जिल्ह्यात होत असेल का महाराष्ट्रभरामध्ये सगळीकडे जिकडे होत आहे त्याच्यावरती एक कंट्रोल आला पाहिजे. त्याच्यासाठी नक्की शासन चांगलं काम करते. पण जसं मंत्री महोदयांनी सांगितलं की अंमलबजावणी ही कुठेतरी आपण कमी पडतोय. आपण शासनातून सुद्धा अंमलबजावणी करू शकतो, पण त्याच्या पलीकडे सुद्धा आय फील सोशल रिस्पॉन्सिबिलिटी कुठेतरी कमी पडते. आपण ग्रासरूटपासून जर अवेअरनेस कॅम्पेन शाळेपासून आणि यंग तरुण मुलांमध्ये सुद्धा घ्यायला सुरू केलं आहेच आहे, पण त्या पद्धतीने आपण जर त्याच्यावर भर दिला. आणि दुसरी एक गोष्ट आहे की विसिल ब्लोअर म्हणून, कारण काय होतं आपण सोशली जर रिस्पॉन्सिबिलिटी घेतली, उद्या मी सांगायला गेली, काही कोणतरी सांगायला गेलं की असं असं घडत आहे, असं असं झालंय, तर त्या व्यक्तीला जो त्रास होतो त्या व्यक्तीला जसं त्यांना कॉर्नर केलं जातं त्याच्यासाठी सुद्धा शासनाने जर काय उपक्रम आणले, रिवॉर्ड सिस्टीम असेल का असं काहीतरी आमिष दाखवलं तर त्या पद्धतीने मे बी अजून लोक जास्ती समोर येतील. व अजून एक गोष्ट सुद्धा डिस्ट्रिक्ट वाईज आपण टार्गेट्स लावले. जर आपण बघितलं की कुठे कुठे वाढ आहे तर तिकडे जर X नंबर असेल तर नक्कीच 10X गोष्टी घडत असतात जे आपल्यापर्यंत कळत नाही. तर त्याच्यासाठी सुद्धा जर आपल्याला काय निबंधन लावता आले तर खूप चांगलं होईल. आणि अजून एक गोष्ट अध्यक्ष महोदय, आता हे जे अंडर एज चाइल्डचं गर्ल चाइल्डचं मॅरेज होतं म्हणजे अंडर 18 ज्या मुलांचं लग्न लावून दिलं जातं, हे प्रमाण आता सुद्धा खूप मोठ्या पद्धतीने माझ्या जिल्ह्यामध्ये तरी आहे. लग्नाचा सीझन असला की आम्ही खूप सारी ठिकाणी लग्नाला जातो, कधी कधी शॉक बसतो की तिकडे गेल्यावर सुद्धा असं आहे. मी लगेच कंप्लेन करते, कंप्लेन आहे, आमच्या कलेक्टरनी एक हेल्पलाईन लावली आहे, डिस्ट्रिक्ट वाईज त्याचा पाठपुरावा चालू आहे, तरी पण तिकडचे लोकही त्याच्यामध्ये ते अवेअरनेसमुळे तिकडे लोक घाबरतात, पुढे येत नाही. तर हीच एक विनंती होती अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना की जे लोक सोशली समोर येत असतील, जे शासनाकडून तर चालूच आहे, पण सोशलमध्ये जे लोक असतील ज्यांना पुढे येऊन याच्याबद्दल बोलायचं आहे, कंप्लेंट करायचं आहे, त्याच्यासाठी शासन एक चांगल्या पद्धतीने प्रोटेक्शन प्रोग्राम नाही तर रिवॉर्ड सिस्टीम काय करता येईल का? मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य नमिताताई मुंदडांनी या ठिकाणी जे 2 मुद्दे मांडले, शासन स्तरावरती याबद्दलचे जे कायदे आहेत त्या कायद्यांची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी एका बाजूला राज्य शासनाच्या सर्व यंत्रणेनं आणि त्याच्याबरोबरनं सर्व लोकप्रतिनिधी प्रभावीपणानं काम करणं गरजेचं आहे. आपण जे सांगितलेले दोन्ही मुद्दे आहेत ते दोन्ही मुद्दे महत्त्वाचे आहेत, परंतु त्याबरोबर कायदेसुद्धा त्याच्यासाठी चांगले केले आहेत. विशेषतः डिकॉय केससाठी असेल, इतर सगळ्या गोष्टींसाठी असेल, आपण ज्या काही एकूण सगळ्या कार्यक्रम घेतलेत, खबरीसाठी आपण बक्षीस योजनासुद्धा 1 लाख रुपयाची केलेली आहे. या खबरीसाठी उद्देश इतकाच आहे की अशा पद्धतीचं चुकीचं कृत्य होत असेल तर त्याचं फक्त त्याचं नाव गोपनीय ठेवण्यात येईल आणि त्या गोपनीय ठेवलेल्या नावानंतर त्याला सुद्धा 1 लाख रुपयाचं बक्षीस आम्ही देणार आहोत. त्यामुळे माझी विनंती आहे की या सगळ्या गोष्टींसाठी समाजातल्या सगळ्या लोकांनी पुढे येणं गरजेचं आहे. भविष्य काळामध्ये खूप मोठा चिंतेचा विषय होईल अशा पद्धतीची ही लक्षवेधी आहे. त्यामुळे मला वाटतं की याच्यासाठी सगळ्याच लोकांनी पुढाकार घेतला तर निश्चितपणे त्याचा उपयोग होईल. राऊत साहेब. मी धन्यवाद देऊ इच्छेन आव्हाड साहेबांना की त्यांनी या एका महत्त्वाच्या प्रश्नाकडे सभागृहाचं लक्ष वेधलं आहे. माननीय मंत्री महोदयांनी तेवढ्याच ताकदीने या ठिकाणी उत्तरही दिलं, परंतु अध्यक्ष महोदय, मी माननीय मंत्री महोदयांचे उत्तर या ठिकाणी बघत असताना मला असं लक्षात आलं की या ठिकाणी केवळ सरकारी योजनांची आकडेवारी देऊन सर्व काही सुरळीत आहे असं चित्र रंगवण्याचा प्रयत्न झालेला आहे. परंतु 54,000 मुलीची गर्भातच हत्या होणे आणि बेकायदेशीर गर्भलिंग निदान केंद्र सुरू असणे या गंभीर आरोपांना या ठिकाणी बगल दिलेली आहे.
माझे यासंबंधी काही प्रश्न आहेत अध्यक्ष महोदय, की मंत्र्यांनी त्यांच्या उत्तरात नियमावलीची लांबलचक यादी वाचून दाखवली. पण माझा थेट प्रश्न असा आहे की जर कायदे इतके कडक आहेत तर मग शहरी आणि निमशहरी भागात प्रशासकीय व्यवस्थेच्या आशीर्वादानं बेकायदेशीर गर्भलिंग निदान केंद्रे आजही सर्रास कशी सुरू आहेत? गेल्या 2 वर्षात किती केंद्रांवर धाडी टाकण्यात आल्यात आणि किती अधिकाऱ्यांवर कर्तव्यात कसूर म्हणून निलंबनाची कारवाई करण्यात आली की प्रशासकानं फक्त कागदी घोडे या ठिकाणी पुढे सरकावले आहेत? दुसरा प्रश्न असा अध्यक्ष महोदय की लक्षवेधीमध्ये स्पष्ट नमूद आहे की राज्यात 54,000पेक्षा जास्त मुलींची गर्भातच हत्या केली जात आहे. हा आकडा खरं पाहिलं तर थरकाप उडवणारा आकडा आहे. म्हणून मंत्री महोदय यावर स्टिंग ऑपरेशनचं उत्तर देत आहेत. मला सांगा, इतक्या मोठ्या प्रमाणावर होणाऱ्या स्त्री भ्रूण हत्येची गांभीर्याने दखल घेऊन सरकार यासंबंधी विशेष तपास पथक नेमून उच्चस्तरीय चौकशी करण्याचे धाडस दाखवणार आहे का? तिसरा प्रश्न माझा असा आहे अध्यक्ष महोदय की 5,000 आणि 6,000 रुपयाच्या लाभाची आकडेवारी या ठिकाणी सांगत आहेत. पण अध्यक्ष महोदय, प्रश्न पैशाचा नाही, प्रश्न मानसिकतेचा आणि कायद्याच्या दहशतीचा आहे. NFHSच्या अहवालानुसार 24 जिल्ह्यात लेख नकोशी असल्याचे वास्तव्य समोर आले आहे. मग तुमच्या योजनांचा प्रभाव जमिनीवर का दिसत नाही अध्यक्ष महोदय? प्रति 1,000 मुलांमागे 894 किंवा 992 मुली हे प्रमाण प्रगत महाराष्ट्रासाठी भूषणावं आहे का? हे प्रमाण 1,000च्या पुढे नेण्यासाठी सरकारनं काही टाइम बाउंड प्लान या ठिकाणी आखला आहे का अध्यक्ष महोदय? माझा चौथा प्रश्न आहे की दर 3 महिन्याला तपासणी होते असं या ठिकाणी सांगण्यात आलं. तर मग खाजगी सोनोग्राफी केंद्रातून लिंग निदानाचे रॅकेट कसे चालते? गेल्या वर्षभरात किती डिकॉय बनावट ग्राहक केसेस यशस्वी झाल्या आणि त्यातील किती डॉक्टरांना प्रत्यक्ष शिक्षा झाली? नोंदणी रद्द करण्यापलीकडे जाऊन त्यांना कायमस्वरूपी तुरुंगवास धाडण्यासाठी सरकार काही कायदेशीर कारवाई करेल का? आणि शेवटचा प्रश्न माझा असा आहे अध्यक्ष महोदय की सामाजिक संघटनांनी 11 फेब्रुवारी 2026 रोजी निवेदन दिलेले होते. पण मंत्री महोदयांनी उत्तराच्या शेवटी असे म्हटले आहे की दुर्लक्ष व दिरंगाई झालेली नाही. जर दिरंगाई झाली नाही तर मग या निवेदनावर आजपर्यंत कोणती ठोस कृती केली गेली याचे उत्तर अजून प्राप्त झाले नाही. त्यामुळं या सर्व बाबतीमध्ये अध्यक्ष महोदय मला आश्वासन हवे आहे की पुढील 15 दिवसात अशा बेकायदेशीर केंद्रांवर विशेष मोहीम राबवून त्याचा पर्दाफाश केला जाईल का आणि दोषी अधिकाऱ्यांवर कडक कारवाई केली जाईल का याचं उत्तर मला या ठिकाणी हवं आहे अध्यक्ष महोदय. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्मान्य ज्येष्ठ सदस्य नितीनजी राऊत साहेबांनी प्रश्न विचारलेत. या 3-4 प्रश्नांमध्ये सगळ्यात महत्त्वाचा त्यांचा आक्षेप आहे की सरकारच्या यंत्रणेनं कायदा केला आहे परंतु त्याची प्रभावी अंमलबजावणी केली काय? तर पहिला मुद्दा असा आहे की या सगळ्या गोष्टींमध्ये ज्या पद्धतीचा पहिला आपण सूत्र सांगितलं की महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्यामध्ये आत्तासुद्धा जी काही एकूण आकडेवारी आहे ती चिंताजनक आहे. मी आपल्याला सांगेन की ज्या पद्धतीचा या प्रश्नातलं एकूण प्रश्न होता त्याच्यामध्ये ज्या पद्धतीने युनायटेड नेशन्स पॉप्युलेशन फंड्स हा जो सर्वे केला होता तो साधारणतः जुलै 2015पर्यंतचा होता. 2002 ते 12पर्यंतचा हा सर्वे होता आणि तो 2015ला प्रकाशित झाला होता. हा ऑथेंटिक डाटा नाही आहे. याच्यामध्ये अजूनसुद्धा जी काय म्हणजे हे काय राज्य शासनानं केंद्र शासनानं अधिकृतरित्या अशा पद्धतीने केलेली सर्वे नाही. मी आपल्याला सांगतो की राष्ट्रीय कुटुंब आणि आरोग्य सर्वेक्षणाचा 5वा अहवाल जो 19-20चा आहे त्या एकूण त्या अहवालामध्ये आपल्याला साधारणतः आपलं जे काय एकूण प्रमाण आहे ते 913 आहे. यातले काही जिल्हे आहेत की जे खरोखरच कौतुक करण्यासारखे आहेत. मुद्दा मी वाचून दाखवेन. लातूरला हे प्रमाण जे आहे ते 1265 आहे. वर्ध्याला हे 1173 आहे. गडचिरोलीसारख्या जिल्ह्यामध्ये सुद्धा 1093 आहे. गोंदियामध्ये 1050 आहे. उस्मानाबादमध्ये 1050 आहे. म्हणजे बरेचसे हजाराच्या वर ऑलरेडी आपण आपल्या जिल्हे आहेत. काही जिल्ह्यांमध्ये मात्र काम करणं खूपच काळजीनं आणि जबाबदारीनं करणं गरजेचं आहे. एका बाजूला राज्य सरकार आणि दुसऱ्या बाजूला आम्ही हे सगळं जबाबदारीनं करण्यासाठी हे सगळं काम प्रभावीपणे करण्यासाठी सर्वे सूचना तिथल्या अधिकाऱ्यांच्या बरोबरचं मॉनिटरिंग आम्ही करू आणि त्या पद्धतीचे रिझल्ट्स की जिथं आपल्याला काम करणं गरजेचं आहे ते सगळं निश्चितपणे करू.
दुसरं आपण सांगितलं की एकूण या सगळ्या कामकाजामध्ये किती लोकांवरती कारवाई झाली किंवा कारवाई झाली का फक्त एक प्रक्रिया पार पाडली गेली. मी मगाशी सुद्धा उत्तरात सांगितलं होतं जानेवारी 2026 पर्यंत 627 न्यायालयीन प्रकरणं जी होती त्यातल्या 129 जणांना शिक्षा झालेल्या आहे. या 129 जणांना शिक्षा झाल्यानंतर सुद्धा आपण ज्याने याच्यामध्ये चुका केलेल्या असतील अशा सगळ्या डॉक्टरांची सनद रद्द करण्यासंदर्भात सुद्धा मेडिकल काउन्सिलला सूचना दिल्यात आणि त्याप्रमाणे साधारणतः यातले 193 प्रस्ताव मेडिकल काउन्सिलकडे पाठवले. यातले बरेचसे हिअरिंग होऊन त्याला सनद सुद्धा रद्द झालेलं आहे. थोडक्यात ह्या प्रश्नामध्ये जेवढं सरकारनं गांभीर्याने लक्ष द्यायला पाहिजे भविष्य काळात त्या गोष्टी सुद्धा करणं गरजेचं आहे, कारण यातल्या काही प्रोव्हिजन्स अजून कडक करणं अपेक्षित आहे. त्यामुळे निश्चितपणानं हा एक सामाजिक प्रश्न असल्यामुळे याच्यासाठीचा ज्या पद्धतीनं PCPNDT ॲक्ट आणि बाकीचा आता ART ॲक्ट हे जे काही सगळे ॲक्ट आहेत या ॲक्टबद्दल राज्य शासनाच्या वतीनं आपण एका बाजूला दर 3 महिन्याला याच्यावरती आपण सगळेजण तिथं प्रत्यक्ष त्या सगळ्याची तपासणी आपण करतोय आणि त्या तपासणीमध्ये जे दोषी आढळतील त्याच्यावरती कारवाई करतोय. तरीसुद्धा राज्यभरातल्या एकूण सगळ्या यंत्रणेमध्ये सुद्धा जितका प्रभावीपणाने हे काम व्हायला पाहिजे त्यासाठी संपूर्ण राज्यामध्ये तपासणीची एक धडक मोहीम आम्ही घेऊ. अध्यक्ष महोदय, ह्याच्यात सर्वात महत्वाचं आहे म्हणजे भीती. करणाऱ्याला भीती नाही, करून घेणाऱ्याला भीती नाही, मदत करणाऱ्याला भीती नाही, दलालाला भीती नाही. जोपर्यंत याची भीती बसत नाही की आपण हे करतोय हे चूक आहे, सामाजिकदृष्ट्या वगैरे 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 सगळं सोडून द्या, पण जे करतोय ते चुकच आहे, तोपर्यंत काही होणार नाही. आता हे जे तुम्ही कायदे सांगताय ते कायदे त्याच्यातनं ते मुंडे कसे सुटतात, ते बीडमधलं जे प्रकरण आहे सर्वात जास्त जिथे ते कसे सुटतात, त्यांना कशी मदत होते, हे सगळं आपल्या समोर आहे. ते परत हॉस्पिटलमध्ये सुद्धा जातात. तेव्हा आजच्या तारखेला भीती वाटणारा कायदा कुठला आहे? मकोका. आणि ऑर्गनाइज्ड क्राईम आहे ना. त्यात नर्स आहे, डॉक्टर आहे, ॲनेस्थेसिस्ट आहेत, अनेक जण इन्वॉल्ड आहेत. मग या सगळ्यांना आपण मकोकाखाली घेणार असं जाहीर करून टाका ना. विचार करतो, चौकशी समिती नेमतो, मुख्यमंत्र्यांशी चर्चा करतो, हे उत्तर नाही. महाराष्ट्राला अपेक्षित आहे की पुरोगामी महाराष्ट्रामध्ये स्त्रीभ्रूण हत्या हे पातक आहे, हे पाप आहे. हे महाराष्ट्रामध्ये एक मेसेज तुम्ही द्या ना. तुम्हाला, आणि तुम्ही कोल्हापूरचे आहात हो, शाहू महाराजांच्या नगरीतले आहात. ज्या नगरीने महाराष्ट्राला पुरोगमित्व शिकवलं, ज्या नगरीने महाराष्ट्राला बाबासाहेब आंबेडकर दिले, ज्या नगरीने महाराष्ट्राला महिलांसाठी न्याय देण्याची प्रक्रिया सुरू केली, त्या नगरीचे आपण प्रतिनिधी आहात. तेव्हा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याशी बोलतो ना, जाहीर करा की ह्या गर्भलिंग चाचणीमध्ये जो कोणी सापडेल, ह्या स्त्रीभ्रूण हत्यामध्ये जो कोणी सापडेल त्याला मकोका लावणार. करा जाहीर. अजिबात इथे तिथे बघू नका, करा जाहीर. शाहू महाराजांचं नाव घ्या, आम्ही घोषणा देतो शाहू महाराजांच्या. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य जितेंद्रजी आव्हाड साहेबांनी जी सूचना केली त्या सूचनेमधला मतितार्थ मात्र निश्चितपणे बरोबर आहे. कारण या कायद्यामध्ये थोडीशी जी काही लवचिकता आहे त्याचा तोटा असा होतोय की सराईत गुन्हेगारासारखे अनेक लोक परत ती कृत्य करायला जातात. त्यामुळे या कायद्याची कडक अंमलबजावणी करण्याबरोबर कायद्यामधली जी काही जी सेक्शन्स आहेत या कायद्याच्या मध्ये याच्यामध्ये जी काही सेक्शन्स आहेत त्या सेक्शन्समध्ये सुद्धा सुधारणा करणं. कारण शेवटी असं आहे, हो त्याच्याकडे मंत्री महोदय बोलतो. 1 मिनिट त्यांना बोलू द्या. PCPNDT ॲक्टमध्ये ज्या काही प्रोव्हिजन्स आहेत त्या प्रोव्हिजन्समध्ये एका बाजूला आपण आणि दुसऱ्या बाजूला केंद्र शासन, हा कायदा केंद्र शासनाच्या सुद्धा अंतर्गत होतोय. त्यामुळे याच्यामध्ये काही दुरुस्ती करणं आवश्यक असेल तर केंद्र शासनाकडे सुद्धा प्रस्ताव पाठवावा लागेल.
मला असं वाटतं की त्याच्याबद्दलची लॉ अँड ज्युडिशियलचं ओपिनियन घेऊन आपण तशा पद्धतीचा प्रस्ताव आपण पाठवू. प्रशांत भाऊ महोदय, म्हणजे अत्यंत गंभीर अत्यंत गंभीर हा प्रश्न अध्यक्ष महोदय आहे. आणि खरं म्हणजे मंत्री महोदयाचं खरं म्हणजे स्वभाव एकदम कोमल आहे, तरी पण कठोर ते उत्तर देत आहेत, त्यांचे धन्यवाद. परंतु दोन बाबी अध्यक्ष महोदय मंत्री महोदयांकडून अपेक्षित अशा आहेत. केंद्राला खरोखर त्वरित मकोका एक जो सांगितला सन्मान्य सदस्य महोदयांनी तो, आणि जे गर्भपात हे साबित होतात, जे दोषी आढळतात त्यांच्यावर मर्डरची केस पण लावायला काही हरकत नाही. 302ची ही सुद्धा होऊ शकते, कारण की ते जीवच आहे शेवटी. हे दोनही कायदे आपण केंद्रांना कळवून आपण ती तरतूद एकतर असावी, ती आहे का, सदोष मनुष्यवधाचा आहे, परंतु मर्डर, कारण की तो जीव आहे शेवटी. एका महिन्याच्या काही कार्यकाळानंतर ते जीव तयार झालं असं आपल्या ह्याच्यामध्ये आहे. आणि तरी त्याचे गर्भपात होतात. तर गर्भलिंग निदान केल्यानंतर गर्भपात हे जे साबित होतात त्यांच्यावर तुम्ही 302चा कायदा हा लागू करणार का, म्हणजे ते सेक्शन त्याच्यामध्ये लागू करणार का. आणि नंबर 2, कित्येक सनदी काउन्सिलकडे पेंडिंग आहेत. आता मंत्री महोदयांनी उत्तरामध्ये सांगितलं की किती लोकांवर त्यांनी कारवाई केली, तरी शेकडो सनदी ह्या काउन्सिलकडे पेंडिंग आहेत, त्यांच्या सनदी रद्द करण्यात आलेल्या नाहीत. त्या सुद्धा अधिवेशन कार्यकाळाच्या आत या त्या सनदी रद्द करणार का. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य प्रशांतजी बम साहेबांनी जे 2 मुद्दे मांडले त्यातला पहिला मुद्दा हा आव्हाड साहेबांनी जे सांगितलं त्याच्याशी अनुषंगिक आहे. मला असं वाटतं की सभागृहातल्या सगळ्याच लोकांची त्याच्याबद्दलची एकूण भूमिका तेच असणार आहे. फक्त प्रश्न काय की कायदेशीर प्रक्रिया जी आहे त्या प्रक्रियेमध्ये एका बाजूला लॉ अँड ज्युडिशियलचा विषय असेल आणि त्या पद्धतीनं त्याला कशा पद्धतीने कडक करता येईल, कारण हे गरजेचंच आहे. फक्त त्याच्याबद्दलची निर्णय आपण घेता येईल. आणि दुसरं आपण सांगितलं की या सगळ्या ज्या सनदी आहेत त्या सनदीबद्दल मात्र निश्चितपणानं अधिवेशन संपण्यापूर्वी अशा पद्धतीच्या पेंडिंगच्या काही विषय असतील त्याला तात्काळ आपण त्या संधीला बघू. श्रीमती गायकवाड ताई. एकच मिनिट बोलतेस. महिलांवर जेव्हा डोमेस्टिक व्हायलन्स होतो किंवा अन्याय होतो त्यासाठी काही आपण हेल्पलाईन घेतो. हेल्पलाईन असेल 24/7, तशी ह्यासाठी आपण काय हेल्पलाईन करणार का, तयार करणार का. कारण महिलांना काही कंप्लेंट त्यांना कोणत्या महिलेवर हे जबरदस्तीने केलं जातं, तर त्यांना जर कंप्लेंट करायची असेल तर त्यासाठी काही आपण असे हेल्पलाईन उपलब्ध करून देणार का. आणि हा हेल्पलाईनचा नंबर सगळ्यांना इझिली अवेलेबल होईल असं काही प्रसारमाध्यमाद्वारे कळवणार का, ही मी विनंती करते. आणि जितेंद्र आव्हाड साहेबांनी जे सांगितलं आहे की महिलांना मासिक पाळीच्या दिवसामध्ये 4 दिवसामध्ये सुट्टी द्यावी, ह्याचं मी कौतुक करते. कारण ह्या दिवसामध्ये महिलांना, मला डॉक्टर आहे त्यामुळे मी सांगू इच्छिते की महिलांना आराम करण्याची खूप गरज असते. आणि जर ह्या काळामध्ये जर स्त्रियांना जर आपण सक्षम केलं तर होणारी भावी पिढी सुद्धा सक्षम होईल. आणि त्यासाठी हा निर्णय मंत्री साहेबांनी लवकरात लवकर घ्यावा, ही विनंती करते. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य ज्योतिताई गायकवाड यांनी जे काही मुद्दा मांडला, खरं तर याच्यासाठी आपल्याला एका बाजूला वेबसाईटवरती आपण तक्रार करू शकतोय. याच्यामध्ये टोल फ्री नंबर आहे की ज्या टोल फ्री नंबरमध्ये सुद्धा आपण करू शकतोय. आणि अनेक लोकांच्या तक्रारी सुद्धा त्याच्यावरती येत आहेत. मी आपल्याला सांगतो की आता या आमच्या टोल फ्री नंबरवरती जानेवारी 2026 अखेर 1175 तक्रारी प्राप्त झालेत. त्या 1175 तक्रारीपैकी 1160 तक्रारींचं संबंधित जिल्हा आणि महानगरपालिका समुचित प्राधिकरणाद्वारे निराकरण सुद्धा करण्यात आलं. फक्त मला असं म्हणायचं आहे की याच्याबद्दलची प्रसिद्धी, प्रचार आणि अजून चांगल्या पद्धतीची माहिती होणं अपेक्षित आहे. डिपार्टमेंटच्या वतीनं ती मोहीम सुद्धा आम्ही घेऊ. जास्तीत जास्त लोकांपर्यंत ह्या सगळ्या पोर्टलची माहिती देणं आणि तक्रारींचं जे काही एकूण प्रमाण आहे ते वाढवलं तर अजून चांगल्या पद्धतीनं काम करता येईल, ते करू. राठोड साहेब. अध्यक्ष महोदय, गर्भलिंग निदानाच्या विरोधामध्ये केंद्र सरकारचा कायदा PCPNDT, प्री कन्सेप्शनल प्रीनेटल डायग्नोस्टिक टेक्निक्स हा कायदा 1996 मध्ये आला आणि 2003 मध्ये या कायद्याची अंमलबजावणी झाली. परंतु मंत्री महोदय थोडं लक्ष द्या. 2011-12 मध्ये जेव्हा बीडला प्रकरण झालं, डॉक्टर सुदाम मुंडे आणि सरस्वती मुंडे यांच्या हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये गर्भलिंग निदान झालं आणि बालकांचे त्या ठिकाणी त्यांचे सापळे सापडले. त्यानंतर पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये या कायद्यामध्ये आपण प्रशासनानं डॉक्टरावरती निर्बंध आणले. परंतु 10-12 वर्ष झाली आता असं वाटायला लागलंय मंत्री महोदय, अध्यक्ष महोदय, की हळूहळू प्रशासनाचा याच्या डॉक्टरावरचा अंकुश कमी झालेला आहे.
याच्यामध्ये सगळ्यात मोठी गोष्ट ही आहे की डॉक्टरांवर या कायद्याच्या अनुसार जी पर्यवेक्षकीय यंत्रणा आहे त्यांच्यावरती आपण जे वॉच ठेवतो, यासाठी फक्त जिल्हा लेवलला CS च्या ऑफिसमध्ये फक्त एक व्यक्ती असते. डॉक्टर दररोज ऑनलाईन नोंदणी करतात की नाही याची ते फक्त पाहणी करतात. परंतु ॲक्च्युली ज्यांचं गर्भलिंग निदान होतं त्यांचं नाव रजिस्टरला लिहिलं जात नाही. या बाबी कधी उघडकीला येतात? जेव्हा गर्भलिंग निदान होतं आणि त्यानंतर जेव्हा अबॉर्शनमध्ये एखादी इमर्जन्सी होते आणि त्यामध्ये महिला दगावते, त्यावेळेस मग हे प्रकरण उघडकीला येतं. अन्यथा अनेक प्रकरणं अशी असतात की ज्यामध्ये ॲबॉर्शन झालेलं असतं आणि त्याच्यामध्ये महिलेला काही दुखापत होत नाही, अशा वेळेस हे प्रकरणं उघडकीला येत नाही. दुसरा विषय आहे की ज्या ठिकाणी महाराष्ट्राच्या जे काही आपल्या सीमावर्ती भाग आहे, दुसऱ्या राज्यामध्ये विशेषतः मध्य प्रदेश, तेलंगणा आणि कर्नाटक अशा राज्यामध्ये सीमावर्ती भागामध्ये ह्या महिला जातात आणि त्या ठिकाणी या कायद्याची अंमलबजावणी एवढी चोखपणे नाही आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये गर्भलिंग निदान होतात आणि यांचे अबॉर्शन होतात. त्यामुळं माझं मंत्री महोदयांना या ठिकाणी एवढंच म्हणणं आहे की या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी, प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी आपण याच्यावरची पर्यवेक्षकीय यंत्रणा जिल्ह्यावर आपण डॉक्टरावरती जे आपण त्याच्यावरती वॉच ठेवतो, ही यंत्रणा आपण अधिक सक्षम करणार का? आणि जे गर्भलिंग निदान सीमावर्ती भागामध्ये होतात त्यासाठी आपली उपाययोजना काय असणार आहे? अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी आता जे प्रश्न विचारले, पहिल्या मुद्द्यामध्ये तरी जे काही एकूण आमच्या परमिशन देण्यापासून त्याच्यावरती मॉनिटरिंग करण्यामध्ये सुद्धा जे काही कायदेशीर प्रक्रिया दर 3 महिन्यानंतर या सगळ्या सेंटर्सना एका बाजूला ते चाललेल्या कामकाजाबद्दलची जी काही ऑब्जेक्शन्स आहेत त्या किंवा तिथलं काम चाललं ते बरोबर शासनाच्या नियमाप्रमाणे चाललं आहे का, ह्या सगळ्या गोष्टींची पाहणी आपण करतोय. पण तरीसुद्धा याच्यामध्ये अशा पद्धतीचं जर काही चुकीचं काम होत असेल तर त्याच्याबद्दल जी काय तिथली जिल्हा स्तरावरची आस्थापना आहे की ज्याच्यामध्ये अजून स्ट्रॉंग मॉनिटरिंग करायला पाहिजे, त्यासाठी एक बैठक आम्ही घेऊ आणि त्या बैठकीमध्ये या सगळ्याबद्दलची जी काय उपाययोजना करायला पाहिजे, तिथं स्टाफ असेल, तिथं काय आणखीन त्याला सुविधा द्यायला लागत असतील त्या करून या सगळ्या गोष्टींच्यावरती स्ट्रॉंग मॉनिटरिंग करण्यामध्ये आणि अशा चुकीच्या गोष्टी घडू नयेत यासाठी आम्ही निश्चितपणे काम करू. दुसरा आपण जे काही प्रश्न विचारला आहे तो दुसरा प्रश्न जो आहे तो सीमावर्ती भागामध्ये विशेषतः या सगळ्या प्रकाराची जे काही गांभीर्य आहे, खरं तर आम्ही जे काही ह्या सगळ्या दुरुस्त्या केल्या, डिकॉयला बक्षीस दिलं, खबऱ्याला बक्षीस दिलं, अजून कायदा प्रभावीपणे करतोय ते यासाठीच केलं. कारण दुर्दैवानं काय होतंय याच्यामध्ये ज्या कुटुंबातली घटना आहे तेच लोक त्याच्यामध्ये जातात. म्हणजे आपल्याला ह्या सगळ्यामधला सामाजिक जो काय अवेअरनेस आहे तो खूप महत्त्वाचा आहे. आपण या प्रक्रियेमध्ये एका बाजूला शासन कायदा करत असेल तरी त्याच्याबरोबर सगळ्या समाजाचे सुद्धा सहकार्य मिळणं अपेक्षित आहे. त्याच गोष्टी अजून वाढवणं गरजेचं आहे आणि मला असं वाटतं की ते वाढवण्यासाठी सुद्धा तिथले जिल्हाधिकारी, तिथले सिव्हिल सर्जन, जिल्हा पोलीस प्रमुख आणि तिथल्या ज्या कमिटीज आहेत, आम्ही त्याच्यामध्ये सगळ्या NGO आणि सगळ्या सोशल ॲक्टिव्हिस्टना सुद्धा घेतोय. त्याचं कारणच इतकं आहे की अशा सगळ्या लोकांनी सुद्धा त्याच्यामध्ये पुढाकार घेणं गरजेचं आहे. त्याची व्याप्ती सुद्धा आम्ही वाढवू. बराच वेळ झाला, लक्ष द्या. फक्त प्रश्न विचारा सावकर साहेब. अध्यक्ष महोदय, हा अतिशय गंभीर आणि अनेक वर्ष महाराष्ट्रात चर्चेला जाणारा प्रश्न आहे. मला आरोग्यमंत्र्यांना ह्या निमित्ताने एक विनंती करायची आहे की तंत्रज्ञान अतिशय आता प्रगत झालेलं आहे. हे गर्भलिंग जे निदान केलं जातं ते सोनोग्राफी मशीनच्या माध्यमातून केलं जातं आणि तुमच्या प्रत्येक रेडिओलॉजिस्टला 3 सोनोग्राफी मशीन वापरायची परवानगी तुम्ही दिलेली आहे, त्याची नोंद आपल्याकडे आहे. तर या सगळ्या सोनोग्राफी मशीन्स ह्या एकत्र डाटा सेंटरच्या माध्यमातून आपण जर जोडू शकला आणि त्याच्यावर तपासणी झालेल्या प्रत्येक महिलेचं रेकॉर्ड आणि त्याचं ऑडिट, त्यामध्ये किती महिला गर्भवती आढळल्या होत्या आणि ज्यानंतर ज्यांचं बाळंतपण झालं नाही किंवा ज्या प्रसूत झाल्या नाहीत आणि त्यांच्या बाबतीत नेमकं काय घडलं, म्हणजे उलट तपास करणारी एक यंत्रणा. कारण अनेक वर्षे ह्याच्यात मार्ग निघत नाही. तुम्ही खबऱ्या नेमा, अमकं नेमा, ह्याच्यापेक्षा सुद्धा तंत्रज्ञानाचा वापर करून ह्याच्यावर कठोर उपाययोजना करण्याचा आपण प्रयत्न करू शकाल का? मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य विनय कोरे साहेबांनी सांगितलेली सूचना स्वागतार्ह आहे. ज्या सुधारणा करण्यासाठी यापूर्वी सुद्धा सभागृहात आम्ही सांगितलं त्यामध्ये याही सूचनांचा विचार करून आम्ही एक चांगल्या पद्धतीची टेक्नॉलॉजी आपण आणू. चला बिल घ्या, बिलावर घ्या. शासकीय विधेयके पूर्वस्थापनार्थ सन 2026 चे विधानसभा विधेयक क्रमांक 3. प्रस्ताव असा आहे की सन 2026 चे विधानसभा हेच आहे का?
मंत्री महोदय विधेयक माझं आहे ना? माझा आहे 3 नंबर. नाही एक मिनिट. माझं नाव 3 पुकारलं आहे. हे फक्त इंट्रोडक्शनचं बिल आहे. नाही अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय माझं तुम्ही टेबल करता का? नाही माझा तर जे आपण कोणतं 3 नंबर पुकारला ना, 3 नंबर पुकारला, 3 नंबर पुकारला त्यांनी. तुम्ही ऐकून तर घ्या. वडट्टीवार साहेब इंट्रोडक्शनचंच बिल आहे, यांचं इंट्रोडक्शनचंच बिल आहे, घ्या. महोदय, सन 2026चे विधानसभा विधेयक क्रमांक 3 महाराष्ट्र कर व्याज शास्ती व विलंब शुल्क यांच्या थकबाकीची तडजोड करण्याबाबत सुधारणा व विधिग्रहण विधेयक 2026 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. प्रस्ताव असा आहे की सन 2026चे विधानसभा विधेयक क्रमांक 3 महाराष्ट्र कर व्याज शास्ती किंवा विलंब शुल्क यांच्या थकबाकीची तडजोड करण्याबाबत सुधारणा व विधिग्राह्यकरण विधेयक 2026 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2026चे विधानसभा विधेयक क्रमांक 3 महाराष्ट्र कर व्याज शास्ती किंवा विलंब शुल्क यांच्या थकबाकीची तडजोड करण्याबाबत सुधारणा व विधिग्राह्यकरण विधेयक 2026 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. मंत्री महोदय. महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2026चे विधानसभा विधेयक क्रमांक 3 महाराष्ट्र कर व्याज शास्ती व विलंब शुल्क यांच्या थकबाकीची तडजोड करण्याबाबत सुधारणा विधिग्रहण विधेयक 2026 मांडतो. सन 2026चे विधानसभा विधेयक क्रमांक 3 महाराष्ट्र कर व्याज शास्ती किंवा विलंब शुल्क यांच्या थकबाकीची तडजोड करण्याबाबत सुधारणा व विधिग्राह्यकरण विधेयक 2026 मांडण्यात आले. विचार खंडशः विचार व संमत करणे. सन 2026चे विधानसभा विधेयक क्रमांक 1. अध्यक्ष महोदय, सन 2026चे विधानसभा विधेयक क्रमांक 1 महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक 2026 विचारात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडते. अध्यक्ष महोदय, ब्रीफ थोडंसं करते. राज्यातल्या ज्या नगरपरिषदा नगरपंचायतीमधनं आपण अध्यक्ष निवडून देण्याची तरतूद केली, परंतु त्या अध्यक्षाला सदस्य म्हणून राहण्याची तरतूद 1965च्या अधिनियमात नसल्याने आपण अध्यक्ष जरी असेल आणि तरी सदस्य म्हणून पण त्याला राहता येईल अशी ही सुधारणा ह्या बिलाद्वारे आपण आणतोय. दोन्ही पदं तो धारण करू शकेल. वोट द्यायचा अधिकार, त्याला एकच वोट द्यायचा अधिकार राहील आणि जर त्याला कास्टिंग वोट द्यायला लागेल तर अध्यक्ष म्हणून तो कास्टिंग वोट देईल. अदरवाईज त्याला एकच मत देण्याचा अधिकार राहील. आणि ह्याचा अध्यादेश अध्यक्ष महोदय 26 डिसेंबर 2025ला अध्यादेश क्रमांक 13 हा झालेला आहे. त्या अध्यादेशाचं रूपांतर विधेयकात करण्यासाठी आज हे विधेयक मांडण्यात येते. प्रस्ताव असा आहे की सन 2026चे विधानसभा विधेयक क्रमांक 1 महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नागरी सुधारणा विधेयक 2026 विचारात घेण्यात यावे. कोण बोलणार आहे का? प्रश्न असा आहे की सन 2026चे विधानसभा विधेयक क्रमांक 1 महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नागरी सुधारणा विधेयक 2026 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. विधेयक खंडशः विचारात घेणे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 ते 4, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2 ते 4, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. विधेयक संमत. अध्यक्ष महोदय,
सन 2026चे विधानसभा विधेयक क्रमांक 1 महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक 2026 संमत करावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडते. प्रस्ताव असा आहे की सन 2026चे विधानसभा विधेयक क्रमांक 1 महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक 2026 संमत करावे. प्रश्न असा आहे की सन 2026चे विधानसभा विधेयक क्रमांक 1 महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नागरी सुधारणा विधेयक 2026 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले. जसवाल साहेब निवेदन करणार. माननीय अध्यक्ष महोदय, मी एक निवेदन करू इच्छितो. राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये 3% वाढ. राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये माहे जुलै 2025 पासून 3% 55 वरून ते 58% अशी वाढ करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. फेब्रुवारी 2026 पासून सदर महागाई भत्ता रोखीने तर माहे जुलै 2025 ते 2025 या कालावधीत थकबाकी गुढीपाडवा निमित्ताने माहे मार्च 2026 या महिन्यात प्रदान करण्यात येईल. उर्वरित माहे नोव्हेंबर 2025 ते जानेवारी 2026 या कालावधीतील थकबाकीबाबत स्वतंत्रपणे आदेश निर्गमित करण्यात येतील. सदरचा निर्णयाचा लाभ सुमारे 5.16 लाख कार्यरत शासकीय कर्मचाऱ्यांना व 8.72 लाख निवृत्ती वेतन धारकांना होणार आहे. चला तर राज्यपालाच्या अभिभाषणावर चर्चा. औचित्य वडेट्टीवार साहेब आपण बोलताय, बोला. अध्यक्ष महोदय, राज्यपालाच्या अभिभाषणावर मी विरोध करण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, सुरुवातीलाच महोदयांनी राज्यपाल महोदयांनी या अभिभाषणाच्या सुरुवातीला जे सांगितलं की हे राज्य छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भगवान बिरसा मुंडा, अहिल्याबाई होळकर यांच्या आदर्शाचे सदैव पालन करेल असं नमूद केलं. राज्यपालांच्या मुखातून कालच बोलताना भास्करराव जाधव साहेबांनी सांगितलं हे सरकार स्वतः तर खोटं बोलत आहेत, पण पापाचे वाटेकरी राज्यपालांना पण करतायत. आमच्या पापाच्या वाटेकरी तुम्ही पण व्हा, तुम्ही पण खोटं बोला, असत्य बोला, असं त्यांच्या मुखातून कालचे बोलताना बोलले. अध्यक्ष महोदय, कुठं काय बोंबलाचं काम सुरू आहे? इकडे या सगळ्या महापुरुषांच्या आदर्शाचं कुठे पालन होत आहे? ज्या लोकांनी छत्रपती शिवरायांचा अवमान केला, ज्या लोकांनी महाराष्ट्राच्या राजभवनामध्ये बसून महात्मा ज्योतिबा फुले, आई सावित्रीबाई फुलेंचा अवमान केला, त्याला पद्मश्री देऊन गौरवताय आणि इकडे सांगताय की तुम्ही यांचं पालन करू महापुरुषांचं. हा महापुरुषांचं पालन आहे. छत्रपती शिवरायांचा पुतळा उभारला जातो आणि 7 महिन्यात तो पुतळा पडतो, कोसळतो. एवढं निकृष्ट बांधकाम त्या ठिकाणी केलं गेलं सिंधुदुर्गामध्ये, आणि तरी सांगताय आदर्शाचं पालन करताय. पदोपदी छत्रपती शिवरायांचा अवमान करणाऱ्यांना तुम्ही सातत्यानं पाठीशी घातलाय आणि तरी आपण म्हणतो की यांचं पालन करतोय. याचा आम्ही निषेधच करतो. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी राज्यपाल महोदयांनी सामाजिक सौख्य या ठिकाणी सांगितलं, समाजातील लोकांना समान जगण्याचा अधिकार बाबासाहेबांनी दिला. तिथले मंत्री हे काय बोलतायत, त्यांचे वाक्य आपण पाहिले, त्यांचे घोषणा पाहिले, त्यांचे आपण पत्रकार परिषदा पाहिले. अरे या राज्य हे छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांचं राज्य आहे, पुरोगामी विचाराचं राज्य आहे. या राज्यामध्ये सर्व धर्मांना समान न्याय देण्याची भूमिका असली पाहिजे, सर्व जाती पंथांना घेऊन चालण्याचं काम असलं पाहिजे. पण आज खुलेआम एक मंत्री या राज्यामध्ये सांगताय अल्पसंख्याक समाजावर हल्ले करतात, खरेदी फक्त हिंदू समाजाकडूनच करा, असे भडकाऊ भाषण करतात. त्यावेळेस कुठे गेले कार्यकर्ते, कुठे या राज्याची भूमिका मांडणारे आणि या विचाराला घेऊन चालणारी ही सरकारची खरंच भूमिका आहे का? हे भेदभाव करणारी नाही का? याचं उत्तर खरं म्हणजे महाराष्ट्रातील जनता
तुम्हाला मागल्याशिवाय राहणार नाही. ही जी भूमिका आहे, एकीकडे छत्रपती शाहू फुले आंबेडकरांचं नाव घ्यायचं आणि दुसरीकडे मात्र सामाजिक सौख्य बिघडवण्याचं काम करायचं. दोन समाजात भांडण लावून दंगलीचं प्रमाण जे राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलंय, सामाजिक सौख्य बिघडलंय, सामाजिक पोत खराब केली आणि हे सांगणार की आम्ही महापुरुषाच्या आदर्शाने राज्य चालवतोय, हे धांदात खोटं आहे, हे असत्य आहे असं म्हणायला हरकत नाही. अध्यक्ष महोदय, हिंदू मिल स्मारकाचं काय झालं? किती दिवस का बरं कोण ठेवणार? बाबासाहेबांच्या, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यांचं काय झालं? या संपूर्ण गोष्टी जर आपण पाहिल्यात तर अध्यक्ष महोदय, मला वाटतं की हे राज्यपाल महोदयांचं भाषण म्हणजे मागील भाषण आम्ही काढलं राज्यपाल महोदयांचं आणि आत्ताच्या भाषणात अध्यक्ष महोदय 57 परिच्छेदापैकी 20 परिच्छेद हे रिपीट झालेले आहेत. तेच ते घासून फुसून उगाळून तेच पुढे परत पुढे आणायचे आहेत आणि त्याला नव्यानं मांडणी करायची, अशा पद्धतीचं हे संपूर्ण राज्यपालांचं भाषण आहे. म्हणून आम्ही खेद व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी अध्यक्ष महोदय उभे आहोत. खरं तर महात्मा फुले यांनी स्त्री शिक्षणाचा आग्रह धरला अध्यक्ष महोदय, पण आज राज्यामध्ये मराठी शाळा बंद पाडून मुलींना शिक्षणापासून वंचित करण्याचं काम सुरू आहे. अध्यक्ष महोदय, जवळपास 66,000 शाळा बंद केल्या जात आहेत. अतिरिक्त भूर्दंड म्हणून राज्यातील आता 2000 शाळा यावर्षी बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. 2000 शाळामध्ये अध्यक्ष महोदय शिक्षकच नाही, 2200 शाळामध्ये शिक्षक राहिलेला नाही आणि अतिरिक्त 2000 रुपयाचा खर्च आपल्यावर बोजा पडतो म्हणून ते शाळा बंद करण्याचा जर निर्णय होत असेल तर सरकारला आमचं म्हणणं आहे, कुंभमेळ्यासाठी 14,000 कोटी रुपये खर्च करताय ना, त्यातले 12,000 करा, 2,000 कोटी रुपये शिक्षणासाठी द्या. पण हे करू शकणार नाही, कारण शिक्षण यांना महत्वाचं वाटत नाही. ही व्यवस्था त्यांना बिघडवायची. मुली शिकू नयेत. ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळा बंद होऊन त्यांना शिक्षणापासून दूर ठेवण्याचं काम या सगळ्या ठिकाणी यामधून अध्यक्ष महोदय दिसतोय. आणि म्हणून हे राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणातील ज्या मुद्द्यांचा आपण जर विचार केला किंवा मांडलेले मुद्दे, तर या ठिकाणी मला असं वाटतं एक मंत्रिमंडळाने तयार केलं. खरं तर राज्यपालांचं भाषण हे पुढील वर्षभरातील कामकाजाचा आणि पुढील कार्याचा त्यांच्या मंत्रिमंडळाने तयार केलेला जो मसुदा असतो तो आरसा असतो असं आम्ही म्हणतो. या राज्यातील गरीब, शेतकरी, शेतमजूर, रोजंदारी काम करणारा नागरिक यांना एक दिशादर्शक हे भाषण असायला पाहिजे किंवा त्यातून ते मुद्दे असायला पाहिजेत. पण मला नाही वाटत की या राज्याच्या सामान्य माणसाला सुद्धा हे अभिभाषण ऐकल्यानंतर तेच ते मुद्दे रिपीट केल्यानंतर त्यांची घोर निराशा झाली आहे. काय यावर एकूण फक्त घोषणा, दुसरं काही नाही असं मला वाटतं. की म्हणजे एक शायर कहते की पंछी कहता है गगन बदला है, पंछी कहता है कि गगन बदल गया, सितारे कहते हैं कि चमन बदल गया, लेकिन शमशान की खामोशी कहती है कि कफन वही है, मुर्दा बदल गया. ही परिस्थिती आता राज्यामध्ये. आणि म्हणून यावेळेस मागच्या वेळेचं राज्यपालांचं भाषण आपण आपल्या अभिभाषण करत होते त्यावेळेस, ज्यावेळेस सभागृहामध्ये आपण सगळेजण पाहत होतो, सभागृहाचे बाक वाजवत होतो अध्यक्ष महोदय, त्यावेळेस माझं कान चंद्रपुरामधील ताडोबा व्याघ्र प्रकल्पातील लोहारा असेल किंवा व्याघ्र प्रकल्पाला लागून असलेली खाण असेल, त्या ठिकाणी असलेल्या वाघांचा, त्यांच्या लहान लहान बछड्यांचा आवाज आमच्या कानावर पडत होता. ते लहान लहान बछडे या सगळ्या खाणीची डरकाळी त्यांच्या कानात घुमत होती. काय दोष होता या सगळ्या स्वतःचा हक्क असलेल्या वाघांचा. आणि ज्याप्रमाणे राजा आपले हक्काचे घर गेले यावर पश्चाताप करत होता, तोच विचार ही सगळी वाघ त्या ठिकाणी त्यांचे बछडे करत असावेत. म्हणून ओपन कास्ट मायनिंगला ताळोब्याच्या कॉरिडॉरमध्ये अदानीला देण्याचा निर्णय होतोय. जंगलात साफ केली जात आहेत. एकीकडे राज्यपाल महोदयांच्या भाषणामध्ये 10 कोटी वृक्ष लावण्याची भाषा करतात आणि दुसरीकडे ज्या वाघाचा अधिवास असलेली जंगल साफ केली जात आहेत आणि ते एका बिल्डरच्या मित्राच्या घशात घालण्याचं काम सर्रासपणे या राज्यामध्ये सुरू आहे. त्या वाघांचा अधिवास कॉरिडॉर संपवून टाकण्याचं काम सुरू आहे. कुठे त्या वाघांना आज वाघ जंगलात सगळून कमी असल्यामुळे, जंगल कमी होत असल्यामुळे आज गावाच्या दिशेनं सगळी वाघ चालली, माणसाचा बळी घेत आहेत, ह्युमन राईट्स मोठ्या प्रमाणात वाढलेत. हे कशाचा धोका काय? या सर्व जंगल जमीन पाहिलं आपण गोंडखैरीमध्ये नागपूरची 600 एकर जमीन, वन विभागाची जमीन
जिथे वन्य प्राण्यांचा मोठ्या प्रमाणावर अधिवास आहे, असे जमिनी जर आपण या मोठ्या लोकांना देत राहू, उद्योगपतींना देऊ, तर मला वाटतं की हे राज्य कुठल्या दिशेने जात आहेत हे राज्यपाल महोदयांनी या ठिकाणी सांगितलं पाहिजे. आणि या ठिकाणी अध्यक्ष महोदय 2-3 मुद्दे फार महत्वाचे आहेत. हे सगळं आपण पाहताना हवा विकली, पाणी विकली, आता जमीन केलं राख आणि विकासाच्या नावाखाली राज्य केलंय भिकार. असंच चाललंय. विकास कुठे? विकास पर्यावरणाचा रास, आणि तेही 2047 विजन. मोदी साहेब म्हणतात 2047, इकडचे म्हणतात 2047. ते म्हणाले असते 2057, हे 2057 वर आले असते. काय सांगताय? कुठे 5 ट्रिलियन इकॉनॉमी करू? अरे कसली करताय? आज राज्य भिकारी झालंय. 9.5 लाख कोटीचं कर्ज राज्यावर आहे. मी तुम्हाला सांगू अध्यक्ष महोदय, आरोग्य विभागाच्या मेंटेनन्ससाठी पैसे नाही. माझ्या एका चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 22 रुग्णवाहिका दुरुस्ती अभावी पडलेल्या आहेत. मी त्यांना विचारलं या दुरुस्ती का केल्या गेल्या नाहीत? मेंटेनन्ससाठी पैसे दिले गेले नाही, दुरुस्तीसाठी पैसे नाहीत. अनेक पीएससीच्या आणि आरएसच्या इलेक्ट्रिकचे कनेक्शन कापले जात आहेत, त्यांचं बिल भरायसाठी पैसे नाही. आणि असा भिकार चोटपणा करून ठेवलाय. आणि 5 ट्रिलियनच्या गोष्टी महाराष्ट्रामध्ये आम्ही करतो आहोत. कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा, अशी म्हणायची पाळी या ठिकाणी अध्यक्ष महोदय आली आहे. 2026-27चा देशाच्या राज्यमंत्र्यांनी जो अर्थसंकल्प मांडला त्यामध्ये शेतकऱ्यांची खरं तर या ठिकाणी भारताला विश्वगुरु, जगातील सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनवण्याचं स्वप्न केलं. मी जाणार नाही केंद्रावर, किती कर्ज आहे काय आहे. पोरगा जन्माला आला, बालक जन्माला आला की 4,20,000 रुपयाचं 22,000 रुपयाचं कर्ज घेऊन जन्माला आहे. एवढी कर्जाची बोजा देशावर वाढलाय, महाराष्ट्रावर वाढला अध्यक्ष महोदय. आणि म्हणून या ठिकाणी आपण अध्यक्ष महोदयांच्या भाषणामध्ये शेतकऱ्यांच्या संदर्भात फार मोठी गोष्टी केल्या. पण या राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबत नाही. काय थांबत नाही? एका जिल्ह्यामध्ये 2 महिन्यामध्ये यवतमाळ जिल्ह्यामध्ये काल उल्लेख तेथील यवतमाळ जिल्ह्याचे सन्माननीय मांगरुळकर साहेबांनी केला. 36 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. यामध्ये जानेवारी ते ऑगस्ट 2025 या कालावधीमध्ये 1183 शेतकऱ्यांनी मृत्यूला कवटाळलं. यापैकी सर्वाधिक 707 आत्महत्या या अमरावती जिल्हा विभागातील 5 जिल्ह्यातल्या आहेत अध्यक्ष महोदय. छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये 520 शेतकरी आत्महत्येची नोंद झाली आहे. राज्यात अमरावती विभागातील 5, मराठवाड्यातील 8 आणि नागपूर विभागातील वर्धा असे 14 जिल्हे शेतकरी आत्महत्या प्रवण म्हणून ओळखले जातात. यावर काही उपाय करण्याची आवश्यकता आहे की नाही हे या ठिकाणी जर सुचवलं असतं, राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणातून दिसलं असतं तर आम्हाला आनंद झाला असता अध्यक्ष महोदय. आतापर्यंत 21,854 शेतकऱ्यांनी मृत्यूला कवटाळलंय आणि यामध्ये शासन मदतीसाठी 10,250 प्रकरणच फक्त या ठिकाणी पात्र केली गेली. हे सर्व बघता वन विभागाच्या 23 जानेवारी 2000च्या शासन निर्णयानुसार नापिकी, राष्ट्रीयकृत बँक, सहकारी बँक किंवा मान्यताप्राप्त सावकाराकडून घेतलेल्या कर्जाची परतफेड न करू शकल्यामुळं होणारा कर्जबाजारीपणा आणि यामध्ये शेतकऱ्यांच्या वारसांना 1 लाख रुपये इतकी मदत देय असताना 27 जानेवारीला या निर्णयानुसार मृत व्यक्तीच्या कुटुंबाला आता ही रक्कम केवळ 27,000तून 10,000 शेतकऱ्यांना मिळाली. आपले 10,000 शेतकरी यातून वंचित आहेत. अध्यक्ष महोदय, यावर आपण लक्ष केंद्रित केलं पाहिजे. महाराष्ट्राची अर्थव्यवस्था या ठिकाणी सुमारे आता आपण पाहिलंय बजेट 7.5 लाख कोटीचं आहे. सरकार म्हणते की दावोसमधून 30 लक्ष कोटीची गुंतवणूक आणली. म्हणजेच महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेला 70% गुंतवणूक आम्ही आणली असं जर तुम्हाला म्हणायचं असेल तर मग या संपूर्णमध्ये आपला राज्य मागे का जातोय? राज्याची एकूण अर्थव्यवस्था वाढीचा दर महाराष्ट्रात सगळ्यात पुढे असं सांगितलं जातं. पण इकॉनॉमिक सर्व्हेच्या अहवालामध्ये असं सांगितलं जात आहे की या महाराष्ट्राचे सकल उत्पन्न 41.73% वाढलं. मात्र याच कालावधीमध्ये कर्नाटक हा 49.78% वाढलाय, तामिळनाडू 54.30% आणि लाडका गुजरात 62% वाढलाय. म्हणजे काय तर महाराष्ट्र कुठे आहे तर 4थ्या स्थानी महाराष्ट्र आहे. आणि सांगतायत 5 ट्रिलियन करू वगैरे, या ज्या काही घोषणा आहेत, या ज्या बनवाबनवीचा खेळ अध्यक्ष महोदय,
हा लोकांना मूर्ख बनवण्याचा खेळ आहे असं मी म्हणतो. महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्था वाढीचा जर इतर राज्यापेक्षा कमी असेल तर कोणत्या अर्थानं महाराष्ट्र हा प्रगत राज्य आहे? याला कसं प्रगत राज्य म्हणता येईल अध्यक्ष महोदय? आणि आपण या सगळ्यामध्ये राज्याची आर्थिक स्थिती का खालावली, राज्य कर्जबाजारी झाले आहेत असं प्रतिबिंब राज्यपालाच्या भाषणामध्ये का दिसलं नाही? का आपलं राज्य यामध्ये दाखवता आलं नाही? अध्यक्ष महोदय, शेतकरी कर्जमाफी का नाही? जर तुम्ही प्रगतीपथावर राज्य असं म्हणत असाल तर त्यामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा उल्लेख का केला गेला नाही? जूनपर्यंत वाट का पाहावी लागेल? मागच्या वर्षीचं कर्ज माफ झालं नाही म्हणून शेतकऱ्याला या हंगामात पैसे मिळाले आणि मार्च नंतर कर्जाचं पुनर्गठन होतं. मग तुम्ही हे जर पुढच्या एप्रिलमध्ये करणार असाल तर 2 वर्षाचं कर्ज कसं आपण याला कर्जमाफी देणार आहात? आणि लाडक्या बहिणीला 1,500 रुपये दिल्यानंतर अनेक मंत्री सांगतायत लाडक्या बहिणीमुळे कर्जबाजारी झालाय, लाडक्या बहिणीमुळे कर्जबाजारी. लाडक्या बहिणीमुळे राज्य कर्जबाजारी झाला नाही तर राज्यामध्ये वाढलेल्या भ्रष्टाचारामुळे राज्य कर्जबाजारी झालेला आहे. राज्यातील कर्जबाजारी होण्यासाठी इथला भ्रष्टाचार आहे. कुठलाही काम 20% 25% शिवाय घेतलं जात नाही, दिलं जात नाही. सर्रास मॅनेज करून करोडोची कामं वाटली जात आहेत. हे कमिशन 25% पर्यंत जाण्याचं पाप या राज्यामध्ये झालंय. खुलेआम भ्रष्टाचार सैराचार म्हणून वापरलं जात आहे. आणि म्हणून या ठिकाणी आमची मागणी आहे अध्यक्ष महोदय की आपल्याला विनंती आहे की राज्यपालांचं भाषण यावर जर असता तर आम्हाला आनंद झाला असता. भ्रष्टाचाराने बरबटलेलं राज्य कुठल्या पद्धतीत गेलं? अरे तुम्ही महाराष्ट्रामध्ये राज्यपाल महोदय यांनी मागील वर्षी सांगितलं होतं की 24-25 वर्षासाठी 10 लाख युवकांना प्रशिक्षित करण्याचं लक्ष ठेवलं होतं. त्यासाठी 5,500 कोटीची तरतूद केली. काय झालं? किती युवकांना प्रशिक्षण मिळालं काय याची माहिती सभागृहाला दिली नाही पाहिजे? दुसरं म्हणजे शेतकरी नोकऱ्या देणार, दुसरं म्हणजे नोकरी देणार. व राज्यपाल महोदय यांनी यावर्षी सांगितलं 15,72,000 कोटीच्या गुंतवणुकीचे करार महाराष्ट्र सरकारने 63 राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कंपन्यांशी दावोस्ती केले. 15 लाखाहून अधिक रोजगार मिळेल आणि या रोजगार दिले जाईल याची माहिती खरंच सरकारने पटलावर ठेवावी. मागील वर्षी किती मिळालं? मागील वर्षी तुम्ही सांगितलं 10 लाखांना देऊ, यावर्षी 15 लाख सांगताय. अरे ते गर्दी, घोषणाची गर्दी आणि शब्दाचा बाजार मोठा, पण बेरोजगारांच्या घरात अजूनही प्रकाश पडत नाही. ही परिस्थिती या राज्यामध्ये आहे अध्यक्ष महोदय. महाराष्ट्रामध्ये नवीन वस्त्रोद्योग आणि यांत्रिकी अभियान सुरू करणारं पहिलं राज्य असं सांगितलं गेलं. पण यामध्ये निर्यात धोरण काय आहे? कौशल्य विकास, बाजार प्रोत्साहन, संशोधन विकास, यामध्ये निर्यातीसाठी काय धोरण आहे याचा कुठेही उल्लेख नाही अध्यक्ष महोदय. कौशल्य विकासाचं काय झालं? बाजार प्रोत्साहनासाठी काय केलं याचे उत्तर मिळणे गरजेचे आहे अध्यक्ष महोदय. नाहीतर केवळ भाषण आणि नो राशन अशी व्यवस्था या ठिकाणी राज्यामध्ये होईल. पंडित दीनदयाल रोजगार मेळाव्यामध्ये किती रोजगारांना, बेरोजगार युवकाला रोजगार मिळाला याची माहिती सुद्धा या ठिकाणी दिली गेली पाहिजे. दुनिया में बुराई इसीलिए नहीं है कि लोग बुरे ज्यादा है, दुनिया में बुराई इसीलिए है कि अच्छे लोग चुप है. इसलिए आपके झूठे बातें सब सहन कर रहे, हे सगळं सहन करतायत. रोज खोटं बोलून तुम्ही मूर्ख बनवायचं काम अध्यक्ष महोदय करणं चालू आहे. म्हणून मी आपल्याला परिच्छेद 3 मध्ये महाराष्ट्र राज्य कर्नाटक सीमावाद सोडण्यासाठी शासन कटिबद्ध आहे. आता किती वर्ष कटिबद्ध आहे? काय किती हेच ते एरे माझ्या मागल्या तेच ते उगाच घासत बसायचं हे सांगतात. आम्ही तज्ज्ञ वकील नियुक्त करत असतो. कुठे गेले ते वकील? किती वर्षापासून सीमावादाचा प्रश्न आहे. या गोलमाल भूमिका नेहमी सीमावर्ती भागासाठी ही सरकारची असते. सीमा भागातील नागरिकांवर तुमचं केंद्रात सरकार का हा वाद मिटत नाही? का संपत नाही? का तोडगा काढला जात नाही? कशाला वारंवार राज्यपालांच्या महोदयांच्या भाषणामध्ये याचा उल्लेख करताय आणि लोकांची दिशाभूल करण्याचं काम या ठिकाणी अध्यक्ष महोदय होत आहे. सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा राज्य सरकारकडून पाठपुरावा केल्याचे दिसून येत नाही. आणि केंद्रात असेल किंवा राज्यात या प्रश्नाला मार्ग काढण्यासाठी कोणाची मानसिकता या ठिकाणी अध्यक्ष महोदय दिसत नाही. थेट परकीय गुंतवणुकीसाठी प्रथम पसंतीचे राज्य असं म्हटलं गेलं. म्हणजे डावोसमध्ये 18 देशासोबत 30 लाख कोटी रुपयांचे सामंजस्य करार केले गेल्याची माहिती या ठिकाणी मांडली गेली. अध्यक्ष महोदय 40 लाख रोजगार निर्मितीचं मदत होणार असणार. कुठे गेले 40 लाख? असे आकडे फुकवून सांगता. मागच्या वेळेस सांगितलं 2 कोटी दर वर्षाला रोजगार केंद्रामध्ये आणि आता हे सांगतायत 40 लाख रोजगार. स्वित्झर्लंडमधील दावोस येथे दरवर्षी इकॉनॉमिक फोरमचे आयोजन होते. यामध्ये खरं तर जगभरातील लोक एकत्र येतात अध्यक्ष महोदय.
पण दावोसच्या संदर्भात रोजगार 2024 मध्ये सरकार म्हणाले होते दावोस येथे 3 लाख कोटीचे करार केले होते, त्यातून 1 लाख नोकऱ्या निर्माण होतील 2024 मध्ये सांगितलं. 2025 मध्ये हे सरकार म्हणाले 15 लाख कोटीची गुंतवणूक होईल, 15 लाख रोजगार मिळतील. काय ठोका आणि काय फोकागिरी लागली आहे राज्यात. आणि आता म्हणताय 26 मध्ये 30 लाख कोटीची गुंतवणूक, 40 लाख रोजगार. वारे पट्टे द्या भाषण, लिहा, सांगा लोकांना बनवतात. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, हे दरवर्षीचे आकडे पाहिलेत तर यावर श्वेतपत्रिका काढा ना जरा. मागच्या वर्षी 1 लाखाहून कधी गेलेत जरा. मंत्री महोदय, तुमचा आवाज आमच्यापर्यंत कानावर येतोय, प्लीज. आमचं ऐकायचं नसेल तर ऐकू नका, पण ऐकू नका, पण आम्हाला आवाज येईल तेवढं तरी. रोजगारावर चाललाय म्हणून मंत्री महोदयांना सांगतोय. आशिष भाऊ चर्चा करतायत रोजगार कसा निर्माण करायचा. अच्छा, नाही, मी सांगितलं अध्यक्ष महोदय की 24 मध्ये राज्यपालांचं भाषण काढा, तेच दिसणार. सांगितलं 3.5 लाख कोटीचे करार झाले, 1 लाखहून अधिक रोजगार नोकऱ्या मिळतील. 25 मध्ये सांगितलं 15 लाख कोटीची गुंतवणूक, 15 लाख रोजगार मिळतील. आता सांगितलं 26 मध्ये 30 लाख कोटीची गुंतवणूक, 40 लाख कोटी रोजगार. वारेशा, हे असे खोटारडेपणा, इतका धांदात खोटारडेपणा. आणि हे काय फक्त हे आकडे सरकारने फेकत राहायचा आणि आम्ही झेलत राहायचं. लोकांनी, बेरोजगारांनी आत्महत्या करायची, कंत्राटदार आत्महत्या करतोय. आणि यांनाही या ठिकाणी देशात जर परकीय गुंतवणूक येते त्यातील 40% गुंतवणूक महाराष्ट्रात जर येत असेल तर हे सरकार म्हणजे महाराष्ट्र कुठे असायला पाहिजेत. अध्यक्ष महोदय, रोजगार निर्मिती यादी यामध्ये जर विविध देशाची आपण अर्थव्यवस्थेसंदर्भात, विविध राज्याच्या संदर्भात विचार केला तर महाराष्ट्र कुठे आहे हे सगळ्यांना कळेल. म्हणून श्वेतपत्रिका आपण काढली पाहिजेत असं आमची या ठिकाणी मागणी आहे. अध्यक्ष महोदय, खरं तर महाराष्ट्रासंदर्भात सर्वात मोठा 2.28 लाख कोटीचा करार अल्ट्रा कॅपिटल आणि पंचशील ग्रुप या कंपन्यांशी झाला आहे. या दोन्ही कंपन्यांचे मुख्यालय मुंबई आणि पुण्यात आहे. म्हणजे महाराष्ट्रातील कंपन्यांनी महाराष्ट्रातून गुंतवणूक करण्यासाठी करार स्वित्झर्लंडमध्ये केला. 1,82,000 कोटीची गुंतवणूक करणारी एबीजी ग्रुप ही कंपनी बेंगळुरूमधील आहे. लोधा डेव्हलपर्स, के रहेजा कार्प आणि LLM ग्लोबल, सूरजगड इस्पात यासारख्या अनेक कंपन्या महाराष्ट्रातील आहेत. आणि इथल्या जर कंपन्या आहेत आणि परकीय गुंतवणूक, मला कोण काल मंत्री मोदयांनी सांगितलं काल बोलताना, परकीय गुंतवणूक होणार म्हणून स्वित्झर्लंडमध्ये जाऊन आम्ही दावोसमध्ये करार केला. अरे हे कंपन्या तिथल्या आहेत ना, परकीय गुंतवणूक तिथे जाऊन करार करायची काही गरज होती? म्हणजे बहुतांश कंपन्या यातील देशांतर्गत आहेत, त्यांची परिस्थितीवर जाणार नाही. मला माहित आहे कोण किती गुंतवणूक करू शकते, त्यांचं नेटवर्थ काय आहे, त्यांचं कॅपिटल काय आहे, यावर बोलायला गेलो तर परत तासभर लागेल. पण आपल्याला त्या संदर्भात मी आत्ता मांडणार नाही अध्यक्ष महोदय, पुढे मांडायला आम्हाला संधी आहे. सदर गुंतवणूक करार करण्यासाठी जर सरकारच्या लाडक्या ठराविक उद्योजकांना आणि यासाठी सर्व गावात, शहरात फॉरेन इन्व्हेस्टमेंट आहे म्हणून जंगलच साफ केली जातात. जागा बोट ठेवली ती जागा दिली जात आहे. लाडक्या उद्योगपतींना सरकारी जागा सगळे क्लिअर वाटप केले जात आहे. अध्यक्ष महोदय, एका मोठ्या उद्योगपतीला सिलिंगची जागा 8,000 कोटीमध्ये दिली. त्या जागेसाठी दुसरा एक बिडर होता 16,000 कोटी रुपये देण्यासाठी, आणि त्या टेंडरमध्ये पार्टिसिपेट केलं होतं. त्याला वरून आदेश आला, तू बाजूला हो, तुला इथे या जागेमध्ये सहभाग घेता येणार नाही, तुला ही जागा मिळणार नाही. 16,000 कोटी रुपये राज्य सरकारला मिळाले असते सिलिंगच्या जागेचे, पण 8,000 कोटी रुपयामध्ये फक्त ती जागा एका मोठ्या उद्योगपतींच्या घशात घातली. किती सांगायचं. नागपूर आपल्या महाराष्ट्रातील आतापर्यंत 7.5 लाख कोटीच्या जागा उद्योगपतींच्या घशात घातल्या गेल्या. 7.5 लाख कोटीच्या कर्जातून शेतकरी मुक्त झाला असता. महाराष्ट्राची आत्ताची आर्थिक स्थिती सुधारता आली असती जर या जागा ओपन मार्केटमध्ये तुम्हाला लिलावच करायचा आहे, विकायचंच आहे महाराष्ट्र, तर ऑक्शन करून विका ना. या एकमेकाच्या घशात घालून महाराष्ट्राला उद्ध्वस्त करण्याचं पाप जर होत असेल आणि त्याचा उल्लेख या राज्यपालांच्या महोदयामध्ये होत नसेल तर काय बोलावं आम्ही. 7.5 लाख कोटीच्या प्राईम जागा, ज्या जागेची किंमत करोडोमध्ये आहे, अशा जागा जर यांना वाटवायचं काम होत असेल, हे तर जागा वाटल्यास सरकारी जागा, वन विभागाच्या जागा वाटून मोकळे झाले. आणि म्हणून आम्हाला हे SRO MOU म्हणजे केवळ सामंजस्य करार, याचा अर्थ असं की प्रत्यक्षात गुंतवणूक कधी येईल. मागे 24ची गुंतवणूक किती आली,
25 मध्ये गुंतवणूक किती आली, किती रोजगार मिळाला, 26 मध्ये किती आली, किती रोजगार मिळाला सामंजस्य कराराच्या माध्यमातून. यामध्ये परदेशी गुंतवणुकीमध्ये जे काही दाखवत आहेत ते केवळ बनवाबनव्या असे अध्यक्ष महोदय हे स्पष्टपणे दिसत आहे. त्यामुळे एफडीआयचा लाखो कोटीचा मोठा आकडा एकाला प्रभावी जरी वाटत असेल, पण स्थानिक त्यातील बहुतांश गुंतवणूक स्थानिक कंपन्यांमधूनच होत आहे हे आता लपून राहिलं नाही. देशापेक्षा GDPच्या 13.5% वाटा आपला असल्याचे सरकार म्हणत आहे. पण मागील काही वर्षापासून हा आकडा $1 ट्रिलियन कधी करणार आहोत, तो वाढणार आहे की नाही. देशाच्या मध्ये येणाऱ्या एकूण एफडीआय मध्ये जर जवळपास 39% गुंतवणूक किंवा टक्के वाटेकरी आपण आहोत असे सरकार म्हणत असेल, तर स्थूल उत्पन्नाच्या देशांतर्गत 40% वाटा होईल असं सरकारचं नियोजन आहे का, प्रयत्न आहे का? राज्यपाल महोदयाच्या भाषणामध्ये तसा उल्लेख का केला गेला नाही, याचे उत्तर कदाचित अध्यक्ष महोदय जनता आणि आपल्याला द्यावं लागेल भविष्यात असं मला वाटतं. अध्यक्ष महोदय, एक आपल्याला सांगतो अध्यक्ष महोदय, विकसित महाराष्ट्र 2047 एक व्यापक धोरणाचा आराखडा तयार करण्यासाठी राज्याची अर्थव्यवस्था 2047 पर्यंत $5 ट्रिलियन पर्यंत वाढवण्यासाठी. रोज डॉलरचा भाव वाढतोय, राफेलच्या किमतीनं $92 गेलाय, 60 रुपयावर होता, सरकार नालायक होती. आणि आज 92 रुपयावर डॉलर गेलाय आणि आम्ही सांगतोय आमची अर्थव्यवस्था 5 ट्रिलियन होईल. कशाच्या भरोशावर होईल अध्यक्ष महोदय? ही अर्थव्यवस्था मागील 5 वर्षाचा प्रयत्न करूनही 1 ट्रिलियन पर्यंत गेली नाही. 5 वर्ष, मागचे 5 वर्षामध्ये. आणि सांगतायत आता 47, म्हणजे आज 26 आणि 21 वर्ष, यातले अनेक जण दिसणार पण नाही त्यांना. त्यामुळे 47चे स्वप्न दाखवत आहेत. फार सांगितलं 60 महिने मागणाऱ्यांनी आता 47चे स्वप्न दाखवायला लागलेत अध्यक्ष महोदय. हे सगळे या ठिकाणी दिसते आहे. म्हणून 1000 बिलियन किंवा $1 ट्रिलियन या हिशोबाने बघितलं तर मला वाटतं की आज आपण त्याच्या कुठेही आसपास ही अर्थव्यवस्था नाही. म्हणून हा सुद्धा एक खेळ या ठिकाणी अध्यक्ष महोदय दिसतोय. अध्यक्ष महोदय, खरं तर पुन्हा आपल्याला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की आपल्याला यामध्ये राज्यपालांनी आपल्या महोदयांनी भाषणात सांगितलं की 27-28 पर्यंत ही महाराष्ट्राची 2024च्या भाषणात 1 ट्रिलियन महाराष्ट्राची इकॉनॉमी करायची असं सांगितले. 25 मध्ये राज्यपाल महोदयांनी भाषणामध्ये सांगितलं 1 ट्रिलियन हा मुद्दा नव्हता, कदाचित त्यावर काम सुरू असेल असं आम्हाला वाटतं, आम्ही असं समजून घेतलं. पण आता 1 ट्रिलियन इकॉनॉमी होणार का, अशी जर होणार असेल त्याचं रोड मॅप सरकारने कधी सांगितलं आहे. आणि आता थेट राज्याची इकॉनॉमी 5 ट्रिलियन करण्याची भाषा सरकार करत असेल तेही 2047 पर्यंत, तर हे मात्र लोक यानावर विश्वास ठेवतील का, हा खरा अध्यक्ष महोदय प्रश्न आहे. म्हणून आपण 26 मध्ये असताना ही भाषा 47ची करणं हे संयुक्तिक आहे का, हाही विचार नक्कीच या ठिकाणी झाला पाहिजे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र उद्योग गुंतवणूक सेवा धोरण 2025 सरकारनं जाहीर केलं. या धोरणाच्या माध्यमातून 70,50,000 कोटी गुंतवणूक आकर्षित करण्याची व 50 लाख रोजगार निर्मिती करण्याची हे संपूर्ण या ठिकाणी सांगितलं आहे. अध्यक्ष महोदय, त्यावर मी माझे विचार या ठिकाणी मांडलेले आहेत. अध्यक्ष महोदय, शासन सांगताय की गडचिरोली जिल्ह्याला स्टील हब म्हणून आम्ही पूर्व विदर्भाला स्टील कॉरिडॉर म्हणून विकसित करणार आहोत. MIDC पारदर्शकपणे राबवले जाईल आणि आपल्याला त्यासाठी भूखंड वाटप करण्यासाठी मिलाप नावाचं पोर्टल या सरकारने सुरू केलं आहे. आता मला वाटतं की वरील गोष्टी साध्य करायचं असेल सरकारला तर या ठिकाणी सामाजिक गोष्टी, काही गोष्टी विचारात घेतल्या पाहिजेत. विस्थापन आणि पुनर्वसन, आदिवासीमध्ये असंतोष आहे, स्थानिक रोजगारांचा पत्ता नाही, जंगलतोड, प्रदूषण, वन्य प्राण्यांचं संरक्षण, याचा विचार कोण करणार आहे? उद्योग आणलेच पाहिजे, पण यावर काही चर्चा झाली पाहिजे की नाही. सामाजिक तिथली परिस्थिती जे बिघडत चालली आणि विस्थापित लोक व्हायला लागलेत, त्या ठिकाणी पुनर्वसनाचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. आदिवासीमध्ये असंतोष आहे, जंगल साफ केली जात आहेत, स्थानिक लोकांना रोजगार मिळत नाही त्या ठिकाणी. आणि आम्ही जिल्ह्याला स्टील हब म्हणून करत असेल तर मिलापच्या स्वच्छ कारभाराकरता दाखवला असला तरी मिलापमध्ये काय सांगितलं आहे की ज्यांना कुणाला आता जागा हवी असेल ऑनलाईन त्यांच्या साईटवर जाऊन अर्ज करावेत. आणि त्या 10 फेब्रुवारी 26ला उद्योग विभागाचा एक GR आला. त्यामध्ये असं म्हणतात उद्योग विभागाचं की विशिष्ट अतिमहत्वाच्या कंपनीज ऑफलाईन सुद्धा अर्ज करता येईल. आता 10 तारखेला काल. म्हणजे मिलापचा काय अर्थ राहिला? हा मिलाप कशासाठी आहे?
मोठ्या उद्योगपतींना गळा मिळायसाठी मिलाप कुठले पारदर्शक राहिले यामध्ये? आता 10 फेब्रुवारीला 2026ला जे अर्ज सांगतोय त्यामधून हे सर्व धागे काळे पिळे आपल्या सगळ्यांना दिसत आहेत. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी जैवविविधतेला धोका आहे, बाकी प्रकल्प व्यत्यय आहेत, ग्रामसभा समिती, FRA, पर्यावरण, वने इत्यादी यांचं तर काटेकोर पालन कुठे गेलं पत्ताच नाही. पारदर्शक पुनर्वसन भरपाई पॅकेज याचाही पत्ता नाही. स्थानिक रोजगार, मजबूत सुरक्षा व पायाभूत गुंतवणूक, सतत सामाजिक संवाद, हे सर्व काही यामध्ये दिसत नाही. मिलाप पोर्टल काढून भूखंड वाटपाचं प्रश्न सुटणार नाहीत. अध्यक्ष महोदय, MIDC कडे जमीन उपलब्ध नसल्याने त्यावर जास्त भर देणे आवश्यक आहे, परंतु छोट्या उद्योगाला डावलून मोठ्या उद्योगांना पायघड्या देण्यासाठी जर ऑफलाईन करायचा निर्णय झाला असेल तर मला वाटतं की या राज्यामध्ये केवळ हे राज्य मोठ्या उद्योगपतीसाठीच आहेत असा त्याचा अर्थ होईल. अध्यक्ष महोदय, या प्रक्रियेनुसार आपल्याला विनंती आहे या माध्यमातून की आपण या ठिकाणी छोट्या उद्योगांसाठी सुद्धा हा GR खरं म्हणजे बदलला गेला पाहिजे. छोटे छोटे गुंतवणारे स्टार्ट MIDC मध्ये చాలా छोटे उद्योग घालायचे आहेत, त्यांच्यासाठी ऑनलाईन प्रक्रिया कशाला? तो मिलान आणलाय, मिलाप कशाला पाहिजेत? या ठिकाणी ज्या पद्धतीनं ऑफलाईन अर्ज मागवायचे आहेत त्या पद्धतीनं केल्या गेल्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, इनविट अर्थात महाराष्ट्र इन्फ्रास्ट्रक्चर इन्व्हेस्टमेंट ट्रस्ट ही MSRDC आणि MIDC यांच्याकडील निवडक पायाभूत सुविधांसाठी प्रकल्प, पायाभूत सुविधा गुंतवणूक न्यास म्हणजे ट्रस्टकडे हस्तांतरण करण्यास प्रायव्हेट गुंतवणूकदाराकडून निधी उभारण्यास मान्यता दिली आहे. हा यांनी राज्यपाल परिषद 10 मध्ये म्हटलं. नवीन न्यास हा मालमत्ता मोनेटायझेशनला चालना देणे याचा हेतू म्हणजे विद्यमान रस्ते, इतर पायाभूत मालमत्ता मोनेटाईज करून नवीन प्रकल्पासाठी निधी उभारणे हे आता स्पष्ट होत आहे. मल्टी सेक्टर इन्फ्रास्ट्रक्चर नियोजन करून सदर प्रकल्पासाठी निधीचे नियोजन व उभारणी करणे यासाठी स्थापन केला असल्याचा सरकारी दावा जरी असला तरी वास्तविक पाहता लाभ देणारे प्रकल्प हे न्यासाकडे हस्तांतरण होऊन या प्रकल्पाला गहाण ठेवून या माध्यमातून पैसा उभारण्याचं प्लॅनिंग सरकारचं आहे. आणि नेमके राज्यातील कोणकोणते प्रकल्प या संस्थेकडे निवडक प्रकल्प म्हणून हस्तांतरित करणं होणार आहेत हे सरकारने आता स्पष्ट करण्याची आवश्यकता आहे. हा फार मोठा यामध्ये षडयंत्र आहे आणि फार मोठा भ्रष्टाचार गैरप्रकार यातून होणार आहे. दोन्ही संस्था जरी कंपनी कायद्याअंतर्गत असल्या तरी राज्य सरकारच्या बजेटमधून त्यांना कॅपिटल डिस्ट्रीब्युशन देत आहोत. मग जर याच प्रकारचा जर सरकारचा ट्रेंड दिसून आला तर सरकारच्या अनेक खात्यामधील अनेक भांडवली इमारती प्रकल्प या मॉनिटाईज करण्याकरता स्वतंत्र न्यास स्थापन करावं लागेल. ते करेल का सरकार? केवळ सरकारी विभाग केवळ नामधारी राहण्याची शक्यता आहे. सरकारने याच अधिवेशनामध्ये याबाबत कागदपत्र आणि विधिमंडळाला खुलासा करण्याचे सविस्तर खुलासा या ठिकाणी केला पाहिजेत. यातील खरी गोम जी आहे ती महाराष्ट्रातील जनतेच्या पुढे आली गेली पाहिजेत असं मला वाटतं अध्यक्ष महोदय. आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी ही विनंती असणार आहे. अध्यक्ष महोदय, पोलीस कर्मचारी अधिकारी आणि वरिष्ठ पोलीस परिषद 19 मध्ये राज्यपाल महोदयांनी सांगितलं की पोलीस गृहनिर्माण वसाहत पोलीस हाऊसिंग टाउनशिप प्रोजेक्ट अंमलबजावणी करण्याचा सरकारने निर्णय घ्यायचा आहे. आता हे काय आहे? तुमच्याकडे आपला याच्यासाठी पोलीस हाऊसिंग आहेच, तेच काम करताय. मग नव्यानं टाउनशिप प्रोजेक्टसाठी या अंमलबजावणीसाठी एक वरिष्ठ IAS अधिकारीला त्यांच्या सेवानिवृत्तीनंतर जबाबदारी देण्यासाठी एक यंत्रणा तयार करण्याचं काम सुरू झालं. अध्यक्ष महोदय, पोलीस हाऊसिंग टाउनशिप प्रोजेक्ट हा केवळ मुंबईतील पोलीस विभागाच्या जमिनी डोळ्यापुढे ठेवून हा प्रकल्प तयार करण्यात असल्याचा संशय महाराष्ट्रातील जनतेला आल्याशिवाय राहणार नाही. ही वस्तुस्थिती आहे. अध्यक्ष महोदय, पोचकडवाला रोड वरळी मुंबईतील मोक्याच्या जागेवरील पोलीस वसाहतीच्या पुनर्वसनाच्या नावाखाली हा बिल्डरांच्या गळ्यात घालण्याचा एक षडयंत्र आहे. हे आता लपून राहिलं नाही अध्यक्ष महोदय. आणि यातील जे एका घातल्या जातील आणि एकाच 5 याप्रमाणे FSI या योजनेचे स्वरूप जरी असले तरी SRA सारखे या प्रकल्पांची स्थिती होऊ नये अशी निश्चितपणे सर्वसामान्य माणसाला भीती वाटेल अशी परिस्थिती आहे. अध्यक्ष महोदय, पोलीस हाऊसिंग कॉर्पोरेशन स्वतंत्र महामंडळ राज्यात गृह विभागाच्या अखत्यारीत असताना स्वतंत्ररित्या कार्यरत असताना अशा प्रोजेक्ट यंत्रणा केवळ मुंबईसाठी उभारण्याचे सरकारचे नियोजन काय आणि याचा उद्देश काय हे सुद्धा या ठिकाणी अध्यक्ष महोदय आम्हाला शंका वाटते. आणि त्या ठिकाणी ही परिस्थिती निश्चितपणे सरकारची मनामध्ये काय आहे नेमकं हे दर्शवणारी आहे. पण लोकांना मात्र
सरकार काही दर्शवत असलं तरी लोकांना यातील परिस्थितीची जाणीव आहे की यातून नेमकं काय होणार आहे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून आपल्याला काय महाराष्ट्रामध्ये या राज्यामध्ये जे सांगितलं आहे किती गैरप्रकार चालले. एक विद्यमान खासदार समृद्धी महामार्गातील 1150 कोटी रुपयाच्या भूखंड मूल्यांकनासाठी रक्कम मिळावी म्हणून वाहन चालक यांच्या नावे 1971 मध्ये 3 एकराचा हिबानामा बक्षीसपत्र लिहून दिलं. महत्वाची गोष्ट अशी की हा वाहन चालकाचा जन्मच 1985 मध्ये झाला. म्हणजे 85 मध्ये जन्म झाला, 71 मध्ये हिबानामा बक्षीसपत्र लिहून दिलं. आणि ही जवळपास तुम्ही आता अंदाज घ्या की काय परिस्थिती असेल. अरे कितीतरी थोडी तरी ठेवा. हे सगळं इतकं उघडपणे करताय. आणि त्या खासदारांनी सावरकर साहेब हिबानामा करून ही जमीन आता कशी त्या समृद्धीमधल्या महामार्गातील मूल्यांकन कसं मिळवून घेतलं हा मोठा हिशोबा. या जमिनीचे बाजारभाव मूल्य 150 कोटी रुपये आहे. आणि हिबानामा ज्या नावाने झाला आहे ते एका खासदारांचे चालक आहेत. हीच परिस्थिती राज्यामध्ये आहे. आमच्या माजी विरोधी पक्षनेत्याने या संदर्भात या ठिकाणी भूमिका मांडली. अध्यक्ष महोदय की कुसुंबी मागील त्याला सौर पंप योजनेअंतर्गत राज्यामध्ये 6,63,000 कृषी पंप बसवले या ठिकाणी गेले आहेत. अध्यक्ष महोदय खरं तर 2025 या कालावधीमध्ये 45,000 सौर पंप बसवण्यात आल्याचे जागतिक विक्रमाची नोंद ही झाली असं वगैरे त्या ठिकाणी सांगितलं गेलं. अध्यक्ष महोदय आता मला या ठिकाणी सांगा की येणाऱ्या काळात महाराष्ट्राला जर प्रगतीच्या दिशेने न्यायचं असेल तर कृषी पंप आवश्यक आहेत. सौर कृषी पंप हे वादच नाही. पण या प्रगतीला दिशेनं जाण्यासाठी आवश्यक आहे त्या ठिकाणी हे बसवलंही पाहिजेत. पण शेतकऱ्याला याचा फायदा त्या प्रमाणात होत नाही आहे. विशेष करून भात उत्पादक शेतकऱ्यांना या सौर कृषी पंपामधून पुरेसं पाणी मिळत नाही. म्हणून त्यांना आपल्याला वीज पंप देण्याची आवश्यकता आहे. पण ते होत नाही. त्यांची अनेक वेळा ती मागणी सुद्धा त्यांनी केली आहे. येणाऱ्या काळामध्ये सौर ऊर्जेसाठी बजेटची तरतूद सुद्धा वाढवल्यास शेतकऱ्यांना यांना फायदा होणार आहे. मात्र सौर ऊर्जेची एफेक्स कंपनी मेडा जी आहे यामध्ये काय चाललंय अध्यक्ष महोदय. अपारंपरिक ऊर्जा मंत्री यांचे विशेष कार्यकारी असलेले अधिकारी श्री मनोज पिसे मेडा पुणे या कार्यालयात महाव्यवस्थापक विनमिल आणि महाव्यवस्थापक RET नियामक या 3 पदावर कार्यरत आहे. एकच अधिकारी मेडामध्ये आहे आणि विनमिलमध्ये आहे आणि इकडे OSD आहे. म्हणजे नियामक मंडळावर हे 3 पदावर कार्यरत आहेत. हे दर सोमवार मंगळवार बुधवार हे 3 दिवस विशेष कार्य अधिकारी मुंबईमध्ये असतात आणि उर्वरित दिवस हे व्यवस्थापकाचं पद सांभाळतात. मर्जीतील कंत्राट देण्यासाठी याची चौकशी होण्याची आवश्यकता आहे. आम्ही पत्रही लिहू माननीय मुख्यमंत्र्यांना. हे टेंडर ड्राफ्ट केलं जातं आणि विनमिलच्या संदर्भात हे प्रत्येकाच्या मागे मोठ्या प्रमाणामध्ये गैरव्यवहार करतात. आणि हे ज्यांनी जे केलेले गैरप्रकार आहे याची सबसिडी शासन घेतलेल्या कर्जावर देते. आणि ही धारिका श्री पिशे यांच्या अर्थकारण पूर्ण झाल्याशिवाय पूर्णच होऊ शकत नाही. अशा प्रकारची नक्कीच ही काळेबडी असलेली एक परिस्थिती या ठिकाणी अध्यक्ष महोदय समोर आलेली आहे. मी आपल्याला विनंती करतो आहे की या निमित्तानं राज्यपालांच्या अभिभाषणातील आत्ताच त्याचा उल्लेख झाला. अध्यक्ष महोदय या शेतकऱ्यांची व्यथा आपण काय आहे ते सगळ्यांनी पाहिलं. किडनी विकणारे शेतकरी महाराष्ट्रामध्ये आहेत हे आता सिद्ध झालेलं आहे. अध्यक्ष महोदय आणि या शेतकऱ्यांना जी मदत हवी असली ती मदत अद्यापही शेतकऱ्यांना मिळालेली नाही. अध्यक्ष महोदय म्हणून आपल्याला विनंती आहे की या शेतकऱ्यांच्या संदर्भात जर राज्यातील शेतकऱ्यांना किडनी विकावे लागत असतील, राज्यातील शेतकरी सावकारांच्या बहुपक्षामध्ये जाळ्यामध्ये अडकून स्वतःचं जीवन संपवत असेल तर या संदर्भातही गांभीर्यानं घेण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय मला वाटलं की राज्यपाल महोदय याचा उल्लेख करतील पण ते दुर्दैवानं आज या ठिकाणी त्याचा उल्लेख झाला नाही. अध्यक्ष महोदय मी आपल्याला एक गोष्टीकडे नक्की लक्ष वेधेल अध्यक्ष महोदय की आपण हे सर्व राज्यपाल महोदयांच्या भाषणातून खरं तर महाराष्ट्रातील वर्षभरातील ज्या योजना आहेत त्याचा आढावा आणि त्याची परिस्थिती लोकांच्या पुढे यावी. महाराष्ट्र कुठल्या दिशेनं जाणार आहे याची कल्पना जनतेला यावी अशा प्रकारची एकूण माहिती
या ठिकाणी आपल्याला मिळावी अशी ही अध्यक्ष महोदय या ठिकाणी या राज्यपाल महोदयांच्या म्हणजे भाषणातून आम्हाला दिसेल असं वाटत होतं अध्यक्ष महोदय. म्हणून माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय की हे एकच विषय नाही, आपल्याला महाराष्ट्र अध्यक्ष महोदय की सर्वसामान्य माणूस महाराष्ट्रातील जर आपल्याला त्याच्या चेहऱ्यावर आनंद बघायचा असेल, त्याला सुखी बघायचं असेल, तर पहिल्यांदा मुख्यमंत्री महोदयांना विनंती असणार आहे या राज्यपाल महोदयांच्या भाषणाच्या निमित्तानं जो गोंधळ प्रत्येक विभागामध्ये चाललाय, जो गोंधळ चाललेला आहे, शिक्षण विभागातला गोंधळ, जे शिक्षकांची बोगस ID वापरून जे भरती केल्या गेलेत, नोकर भरती झाली, शिक्षक भरती झाली, शर्मेनं मान खाला गेली अशी झाली अध्यक्ष महोदय. याच शिक्षक विभागाने काल परवा एक टेंडर काढलंय म्हणजे औषधी निर्माण करणाऱ्या कंपनीला 175 कोटीचं काम दप्तर बनवण्यासाठी दिलं. ती कंपनी काय करते? औषध निर्माण कंपनी. आणि काम कोणतं? आणि तेही त्यातल्या कंडिशन घातल्यानंतर तो बसत नाही, पण त्या आपल्या मर्जीतील लोकांना काम देण्यासाठी या ठिकाणी हे काम दिलं गेलं अध्यक्ष महोदय. एकूणच काय तर राज्यपाल महोदयांच्या भाषणातून भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र आम्हाला अपेक्षित होता, शेतकरी कर्जमुक्त शेतकरी आम्हाला अपेक्षित होता, भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र, कर्जमुक्त शेतकरी आणि हाताला काम असलेला बेरोजगार जो तरुण आज भटकतोय कामासाठी, त्याच्यासाठी कुठलीही व्यवस्था नाही, तो तिथे आम्हाला दिसायला पाहिजे होता. कंत्राटदार आत्महत्या करतोय, ही पाळी महाराष्ट्रावर आली. म्हणून कर्जमुक्त महाराष्ट्र ही कल्पना जर त्यांच्या भाषणातून दिसली असती तर नक्कीच आम्हाला आनंद झाला असता. परंतु त्यामध्ये दुर्दैवानं या राज्यपाल महोदयांच्या भाषणामध्ये हे काहीही दिसलं नाही. या संदर्भात आम्ही खेद व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र. सन्माननीय ज्येष्ठ सदस्य जयंत पाटील साहेब. सन्माननीय सदस्य रोहितजी पवार, सन्माननीय अभिजितजी पाटील, सन्माननीय सदस्य योगेश सागर, सुरेशजी भोळे, सन्माननीय सदस्य सुमितजी वानखडे, सन्माननीय सदस्य अतुलजी भोसले. अध्यक्ष महोदय, राऊंड झाल्यावर मी राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणाला समर्थन देण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र राज्य हे गुंतवणुकीच्या बाबतीमध्ये अग्रेसर असं असणारं राज्य आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये 2025 या आर्थिक वर्षामध्ये 2.25 लाख कोटी रुपयाची गुंतवणूक ही झालेली देखील आपण पाहिलेलं आहे. अध्यक्ष महोदय, डॅव्हॉसच्या आर्थिक परिषदेमध्ये 30 लाख कोटी रुपयाचे प्रत्यक्ष करार हे खरं तर आपण सगळ्यांनी अनुभवले आणि मोठ्या प्रमाणावर राज्य सरकार इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रामध्ये काम करताना आपल्याला दिसते. आपण आपल्या आर्थिक राजधानीची जरी स्थिती पाहिली तर मुंबईमध्ये ज्या पद्धतीनं कोस्टल रोडचं काम झालेलं आहे, ज्या पद्धतीनं अटल सेतूचं काम झालेलं आहे, ज्या पद्धतीनं नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं काम पूर्ण होऊन ते प्रत्यक्ष जनतेच्या सेवेमध्ये विमानतळ आलेलं आहे, त्याचबरोबर ट्रॅफिक डिकंजेशन करण्यासाठी ज्या पद्धतीनं इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट आपलं राज्य सरकार करतंय, हे मोठ्या प्रमाणावर परदेशी गुंतवणूकदारांना आकर्षित करणार आहे असं देखील मला आज या सभागृहाच्या द्वारे आपल्याद्वारे जनतेला सांगायचं. खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची जर का आपण उन्नती पाहिली, महाराष्ट्राची ओव्हरऑल ग्रोथ आपण जर का पाहिली तर अध्यक्ष महोदय, देशाच्या GDPला
13.5% योगदान देणारं आपलं महाराष्ट्र राज्य आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर कृषी क्षेत्रामधनं उत्पन्न देखील आपल्याला होताना दिसतं. खऱ्या अर्थानं अध्यक्ष महोदय, आज आपल्या मुंबईमध्ये जागतिक AI ची परिषद घेण्याचं काम आज आपल्या सरकारने केलं. जागतिक AI परिषदेच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय, AI चे विविध प्लॅटफॉर्म हे देशामधल्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचा एक उद्देश घेऊन आज ही जागतिक AI परिषद झाली. अध्यक्ष महोदय, आपल्याला ठाऊक आहे की आज सर्वसाधारण देशामध्ये कृषी क्षेत्रावर अवलंबून असणारं जे लोकांची संख्या आहे ती काही प्रमाणात कमी झालेली आहे. कारण अर्बनायझेशन अध्यक्ष महोदय मोठ्या प्रमाणावर होत आहे, मोठ्या प्रमाणावर इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट होतात आहे आणि त्यामुळं कृषी क्षेत्राला उपलब्ध असणारी जमीन कमी होताना देखील आपल्याला दिसते. अध्यक्ष महोदय, आपण जर का बघितलं तर अगदी आपल्या ऊस उत्पादक शेतकऱ्याचं तरी पाहिलं तर 85% शेतकरी हा अल्पभूधारक ह्या कॅटेगरीमध्ये आहे. 2 एकरापेक्षा कमी क्षेत्र ज्याचं आहे असा 85% शेतकरी हा पश्चिम महाराष्ट्रामध्ये. आणि त्यामुळं अल्पभूधारक शेतकऱ्याला जास्तीत जास्त उत्पन्न मिळवून देण्यासाठी AIचा मोठ्या प्रमाणात वापर हा शेतीमध्ये होणं गरजेचं आहे. आणि त्यामुळं वेदर फोरकास्ट असेल, पेस्ट कंट्रोलच्या बाबतीमध्ये असेल, सॉइल टेस्टिंगच्या बाबतीमध्ये असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर आपल्याला AIचा वापर करणं अत्यंत आवश्यक आहे. आज राज्य सरकारचं महाविस्तार अशा पद्धतीचं एक ॲप आलेलं आहे. ते ॲप युजर फ्रेंडली आहे. आपण व्हॉइस केला तर ते आपल्याला व्हॉइसवर रिप्लाय देखील करतं. आता आपण भिल्ल भाषेमध्ये देखील ट्रान्सलेशन करण्याच्या बाबतीमधलं काम हे त्या ॲपच्या माध्यमातून होतंय. आणि त्यामुळे या जागतिक AI परिषदेचा मोठ्या प्रमाणावर फायदा हा आपल्या राज्यामधल्या देशामधल्या लोकांना देखील होईल अशा प्रकारचा एक समज माझा देखील झालेला आहे. खऱ्या अर्थानं अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये एक महत्त्वाची समस्या आहे की 1867 साली खोडशीचा बंधारा हा ब्रिटिशांनी निर्माण केला होता. आता 1867 साली हा जो बंधारा निर्माण केला होता हा 1867 पासून आजपर्यंत काम करताना आपल्याला दिसतो. हा बंधारा साधारण कृष्णा कालव्याच्या पाठीशी आहे आणि 87 किलोमीटरचा कृष्णा कालवा हा बंधाऱ्याच्या समोर आहे. आता कृष्णा कालव्याच्या पायथ्याशी एक नवीन गेटेड बंधारा तयार करण्याचं काम 1985 साली करण्याचा राज्य सरकारने प्रयत्न केला. अध्यक्ष महोदय, खऱ्या अर्थानं एका गोष्टीची माझ्या मनामध्ये खंत आहे की 1985 पासून ते 2026 पर्यंत 41 वर्षामध्ये ह्या बंधाऱ्याचं काम पूर्ण होऊ शकलेलं नाही. 80% काम पूर्ण झालेलं आहे, अजून देखील 20% काम अपूर्ण आहे. आता ह्या कालव्याद्वारे 4 तालुक्यांना पाणी देण्याचं काम हे होतं. त्याच्यामध्ये कराड तालुका आहे, वायवे तालुका आहे, पलूस तालुका आहे, तासगाव तालुका आहे. आणि मोठ्या प्रमाणावर पाण्याची गळती होते, पाणी वाया जातं आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं ह्या बंधाऱ्याचं आणि कालव्याचं काम हे करणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यासाठी आम्ही राज्य सरकारकडे देखील विनंती करत आहोत की हे सगळी कामं आपल्याला भविष्य काळामध्ये पूर्ण करणं गरजेचं आहे. खऱ्या अर्थानं या 87 किलोमीटरचं जर का आपण बायफर्केशन केलं तर आम्ही एक नियोजन असं आखलेलं आहे की साधारण पाटबंधारे विभागाच्या सगळ्या अधिकाऱ्यांशी, जलसंपदा विभागाच्या सगळ्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून आपण त्याच्यामधनं योग्य ते नियोजन करण्याच्या बाबतीमधल्या सूचना आधी लोकप्रतिनिधी म्हणून दिल्या होत्या. आणि त्या सूचनेच्या नुसार आमच्या असं लक्षात आलेलं आहे की पहिला टप्पा जो आहे तो 1 किलोमीटरपासून 5 किलोमीटरपर्यंत आपल्याला कॉन्क्रीट बॉक्सचा करणं गरजेचं आहे आणि 5 किलोमीटरपासून साधारण 76 किलोमीटरपर्यंत आपल्याला कॉन्क्रीट लाईनिंग करणं गरजेचं आहे आणि त्यानंतर प्रत्यक्ष पाईप्स टाकणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की ज्या बंधाऱ्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर पाण्याची साठवण होते आणि साधारण 9,000 हेक्टरला आज आपण पाणी देऊ शकतो. आज जर का आपण हा प्रकल्प केला तर खऱ्या अर्थानं 9,000 हेक्टर क्षेत्र वाढून हे 14-15,000 हेक्टर पर्यंत जाईल. अध्यक्ष महोदय, आपण सातत्याने या गोष्टीची चर्चा करतो की कृषी क्षेत्रामधनं ज्या वेळेला उत्पन्न वाढतं त्यावेळेला त्याचा अप्रत्यक्ष फायदा राज्याच्या तिजोरीला देखील होतो. अध्यक्ष महोदय, आपल्याला माहित आहे 1 टन ऊसाचं गायब झाल्यानंतर 500 रुपयाचा अप्रत्यक्ष टॅक्स हा राज्य सरकारला मिळत असतो.
मोठ्या प्रमाणावर राज्याच्या तिजोरीमध्ये भर पाडण्याचं काम देखील या सगळ्या माध्यमातून होत असतं. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, असे जे अपूर्ण प्रकल्प आहेत ज्याच्यावर मोठ्या प्रमाणावर राज्यांनी पैसे खर्च केलेले आहेत, पण काही अंशी काम अपूर्ण असल्यामुळे ती कामं रखडलेली आहेत, अशा प्रकल्पांना पैसे देखील उपलब्ध करण्याच्या बाबतीमधला प्रयत्न हा आपण करणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, आज ज्या पद्धतीनं मुंबईमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स होतात आहे, पुण्यासारख्या शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट्स होतात आहे, नागपूरसारख्या आपल्या उपराजधानीमध्ये इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट होतात आहे, त्याच पद्धतीनं आपल्या 2 टायर आणि 3 टायर सिटीजमध्ये देखील इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट्स ज्याला प्रायोरिटी देणं गरजेचं आहे असे प्रोजेक्ट होणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, ज्या मतदारसंघामध्ये मला लोकांनी निवडून दिलं त्या मतदारसंघामध्ये महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेबांनी एकेकाळी नेतृत्व केलं होतं. सातत्यानं मी ही मागणी धरलेली आहे किंवा सातत्यानं आदरणीय मुख्यमंत्री साहेब असतील, सरकार असेल, यांच्यापर्यंत मागणी मी पोहोचवतोय की कराडचं ट्रॅफिक डिकंजेशन करण्यासाठी, कारण कराड शहर हे पश्चिम महाराष्ट्राला कोकणाशी जोडणारं एक प्रमुख शहर आम्ही समजतो आणि त्यामुळे ह्या शहराचं ट्रॅफिक डिकंजेशन करण्यासाठी आपल्याला एलिव्हेटेड नेकलेस रोड, नदीकाठी आपलं शहर असल्यामुळे पूर संरक्षण भिंत आणि त्याबरोबरच स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब ज्यांनी महाराष्ट्राला एक मोठी दिशा दिली, महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज संस्थांची निर्मिती स्वर्गीय चव्हाण साहेबांनी केली, चव्हाण साहेबांच्या समाधी स्थळाचं रिडेव्हलपमेंट आणि रिव्हरफ्रंट रिडेव्हलपमेंट, असं 4 पद्धतीनं या शहराला एक नवीन प्रकल्प देण्याच्या बाबतीमधली विनंती ही सुद्धा आम्ही राज्य सरकारला सातत्यानं करतो. आणि याच्यामधून मोठ्या प्रमाणावर शहराचं जसं उत्पन्न वाढेल, शहरामधला जसा व्यवसाय वाढेल, शहरामध्ये येणाऱ्या लोकांची संख्या वाढेल, त्याचा देखील फायदा हा शहराच्या इकॉनॉमीला आणि अप्रत्यक्षरित्या भविष्य काळामध्ये राज्याच्या इकॉनॉमीला देखील होताना आपल्याला दिसू शकेल. खऱ्या अर्थानं अध्यक्ष महोदय, मलकापूर शहरासारखं एक मोठं शहर हे कराडच्या लगत आहे. मलकापूर शहराची जी नगरपालिकेची प्रशासकीय इमारत आहे, अध्यक्ष महोदय, गेले 7 वर्ष ती प्रशासकीय इमारत निधी अभावी अजून पूर्ण होऊ शकलेली नाही. आता किरकोळ काम राहिलेलं आहे, त्याच्यासाठी थोड्याशा निधीची आवश्यकता आहे. तो निधी जर का उपलब्ध झाला तर मलकापूर शहराला एक हेडक्वार्टर, एक चांगली प्रशासकीय इमारत, विविध विभाग ज्या इमारतीमध्ये बसू शकतील, काम करू शकतील, अशा इमारतीचं काम देखील आपल्याला पूर्ण करता येईल. आणि ते काम पूर्ण करत असताना आपण त्या इमारतीच्या परिसरामध्ये जी जागा आहे त्या जागेमध्ये जर का काही वॉटर बॉडी करू शकलो, काही ठिकाणी ज्येष्ठांना बसायची जागा करू शकलो, वॉकिंग ट्रॅक करू शकलो, तर देखील आपल्या प्रशासकीय इमारतीच्या ठिकाणी सामान्य माणूस मोठ्या प्रमाणावर येऊ शकेल आणि एक वेगळ्या प्रकारचं नातं सामान्य माणसाचं प्रशासनाशी निर्माण होऊ शकेल असं देखील मला वाटतं. त्यासाठी देखील आम्ही येणाऱ्या काळामध्ये निश्चित स्वरूपी प्रयत्न करणार आहोत. अध्यक्ष महोदय, मला सभागृहाच्या द्वारे एक अत्यंत महत्त्वाची विनंती करायची. अध्यक्ष महोदय, केंद्र सरकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण योजना आहे, फ्लॅगशिप प्रोग्राम ज्याला आपण म्हणतो, तो प्रोग्राम आहे प्रधानमंत्री सूर्य घर योजना. आता हा प्रोग्राम काय अध्यक्ष महोदय, हा मी आपल्याला 1 मिनिटात सांगू इच्छितो की या प्रोग्रामच्या माध्यमातून आपलं लाईट बिल हे कमी करण्याच्या बाबतीमध्ये किंवा किंबहुना आपलं लाईट बिलच आपल्याला भरायला लागू नये अशा पद्धतीचा हा प्रोग्राम आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये 1000 घरांवर आम्ही हा प्रोग्राम राबवलेला आहे. या प्रोग्राममध्ये 1 किलोवॉट पासून 3 किलोवॉट पर्यंत पॅनल्स हे आपण आपल्या घराच्या वर लावू शकतो. त्याला सरकार अनुदान देते. सरकार अनुदान किती देते तर 1 किलोवॉटला 26,000 रुपये, 3 किलोवॉटला 78,000 रुपये. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे एक कंपनी आली नेविटास नावाची आणि त्या कंपनीने सांगितलं की आम्हाला जर का तुम्ही आर्थिक संस्थेची गॅरंटी देत असाल तर आम्ही आमच्या पॅनल्सची किंमत लोकांसाठी कमी करू. अध्यक्ष महोदय, मी माहिती घेतली की ज्या ज्या लोकांनी या योजनेमध्ये भाग घ्यायचा प्रयत्न केला त्यांना कोटेशन 1,60,000, 1,70,000, 1,80,000 रुपये इतकं आलेलं आहे 3 किलोवॉटसाठी. मी त्या कंपनीला सांगितलं की आम्ही तुम्हाला बँकेची गॅरंटी देऊ, पण तुम्ही आमच्या लोकांना मोठी सवलत दिली पाहिजे. अध्यक्ष महोदय, मला सांगताना मोठं समाधान या सभागृहामध्ये वाटतं की आम्हाला 1,05,000 रुपयामध्ये 3 किलोवॉटचं आम्हाला तिथं सेट मिळतोय आणि शासनाची सबसिडी 78,000 रुपये. 78,000 रुपये शासनाने दिल्यानंतर फक्त 27,000 रुपये हे भरावे लागतात आणि लोक इतके समाधानी आहेत की अध्यक्ष महोदय, माझा उद्देश आहे की माझ्या मतदारसंघामधले ह्या एका वर्षामध्ये 10,000 घरं मी या PM सूर्य घर योजनेमध्ये घेणार आहे आणि त्याच्यामध्ये फक्त 27,000 रुपये आपल्याला भरावे लागतात. अध्यक्ष महोदय, माझी एकच विनंती सभागृहाच्या द्वारे,
आता नवीन एक जी आर काढण्यात आलेलं आहे. नवीन जी आर काय म्हणतो? नवीन जी आर म्हणतो की ज्याची जितकी रिक्वायरमेंट आहे तेवढंच त्यांनी करावं. पूर्वी काय म्हणत होते, जेवढं तुम्हाला 3 किलोवॉट करायचं असेल 3 किलोवॉट करा. आता माझी आपल्याला एकच विनंती आहे साहेब, की आपण 3 किलोवॉट अलाव करावं किंवा ज्याला जितकं करायचंय 3 किलोवॉटच्या लिमिटपर्यंत तेवढं अलाव करावं. त्याचं कारण साहेब असं आहे की जर का एखाद्याने 1 किलोवॉट संच लावला आणि त्याची जर का विजेची रिक्वायरमेंट भविष्यात वाढली तर आपला जो कॉज आहे तो डिफीट होईल आणि त्यामुळे 3 किलोवॉटचा जो पूर्वीचा जी आर होता तो कायम ठेवावा. ही विनंती सभागृहाच्या द्वारे देखील मी करत आहे की 3 किलोवॉट पर्यंतचा हा आपला जो प्रकल्प पूर्वी मंजूर होता तो मंजूर करण्यासाठीचं आपण शिफारस ही सरकारला निश्चित स्वरूपी करावी. अध्यक्ष महोदय, आपल्याला मी एकच सांगू इच्छितो की आमच्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर सिंचनाचे प्रकल्प पूर्वीच्या काळामध्ये झालेले आहेत. आता हे सिंचनाचे प्रकल्प एफिशियंटली चालवण्यासाठीचा प्रयत्न हा आपल्याला आता अलीकडच्या काळामध्ये करायचा आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं येवती मासोली मध्यम पाटबंधारे प्रकल्प आहे. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पाण्याची विल्हेवाट व्यवस्थित होत नाही आणि मोठ्या प्रमाणावर पाणी वाया जातं. त्यामुळं प्रकल्प जितक्या गावांसाठी आहे तितक्या सगळ्या गावांना पाणी मिळू शकत नाही. त्यामुळं बंदिस्त पाईपलाईन या प्रकल्पाला करण्यासाठीचा हा देखील एक प्रयत्न हा भविष्य काळामध्ये आपल्याला करायचा आहे. मला निश्चित स्वरूपी खात्री वाटते की महाराष्ट्रासारखं प्रगत राज्य हे देशाला सातत्यानं दिशा देत राहील. देशाला दिशा देत असताना स्किल डेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये राज्यानं काही चांगली पावलं टाकलेली आहे. पण भविष्य काळामध्ये मॅन पॉवरला स्किल करण्यासाठी जेवढं जास्त आपण काम करू तितकं आपल्या राज्याला मोठ्या प्रमाणावर फायदा होईल. जे आपले गुंतवणुकीचे उद्दिष्ट आहेत ते जसे आपण पूर्ण करतो त्याच पद्धतीने एम्प्लॉयबिलिटीचे उद्दिष्ट देखील आपण करावे आणि त्याच्यासाठी कौशल्य विकासावर विशेष महत्त्व हे आपण दिलं पाहिजे. काही युनिव्हर्सिटीजला देखील त्याच्यासाठी प्रोत्साहन देण्याच्या बाबतीमधला प्रयत्न हा आपण निश्चित स्वरूपी दिला पाहिजे. अध्यक्ष महोदय, आजच्या ह्या राज्यपालांच्या अभिभाषणावर माझे विचार व्यक्त करत असताना एका गोष्टीची मला जाणीव झाली अध्यक्ष महोदय, की मला ज्यावेळेला पंढरपूर विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या अध्यक्षपदी काम करण्याची संधी मिळाली होती त्यावेळेला मला असं वाटत होतं की आपल्याकडून काम व्यवस्थित होऊ शकेल की नाही. पण त्या 2-2.5 वर्षामध्ये ज्या पद्धतीचं मी काम केलं त्याच्यामुळे अजून देखील विठ्ठल आमच्यावर प्रसन्न आहे हे आपण तिथं बसल्यानंतर मला आज लक्षात आलेलं आहे आणि त्यामुळे असाच आशीर्वाद हा भविष्य काळात देखील आमच्यावर आपण कायम ठेवावा एवढं सांगून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्माननीय सदस्य सुनीलजी प्रभू. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल माननीय आचार्य देवव्रत यांचं 2026च्या भाषणावरती मी माझं मत या ठिकाणी व्यक्त करण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, राज्यपालांनी केलेलं भाषण म्हणजे विद्यमान सरकार येणाऱ्या काळामध्ये ज्या पद्धतीचं काम करणार आहे त्याचं विजन या अभिभाषणातून राज्यपाल मांडण्याचा प्रयत्न करतात. ते विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहामध्ये सदस्यांना संबोधित करतात आणि महाराष्ट्राच्या जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम ते करतात. अध्यक्ष महोदय, या संपूर्ण भाषणामध्ये सन्माननीय राज्यपालांनी भाषणामध्ये जे जे मुद्दे सांगितले त्याच्यामध्ये जवळजवळ 58 मुद्दे हे त्यांनी येणाऱ्या काळामध्ये हे सरकार कशा पद्धतीचं काम करणार आहे या संबंधीचा उहापोह त्यांनी केला. अध्यक्ष महोदय, माझ्या पूर्वीच्या वक्त्यांनी देखील या ठिकाणी सांगितलं राज्य शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारावरती चालतं. सावित्रीबाई फुले यांना मानणारं हे राज्य आहे. त्यामुळे हे राज्य एका प्रगतीकडे जाण्याच्या दृष्टीने राज्याच्या निर्मितीनंतर प्रत्येक इकडे असणाऱ्या राज्यकर्त्यांनी जो प्रयत्न केला त्यामुळे राज्य आज एका चांगल्या स्वरूपामध्ये
देशामध्ये एक चांगलं राज्य म्हणून या राज्याची लौकिकता आहे. परंतु हा विचार मांडत असताना ज्यांनी शाहू फुले आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला ते माननीय माजी राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांना पद्मविभूषण देऊन आपण सावित्रीबाई फुले आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा अवमान केलाय का, हा प्रश्न मात्र राज्यकर्त्यांनी स्वतःच्या मनाला विचारणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, यामध्ये राज्यपाल असं म्हणतात की माझं शासन विकसित महाराष्ट्र 2074 साठी व्यापक व धोरणात्मक आराखडा तयार करणार व राज्याची अर्थव्यवस्था 2047 पर्यंत $5 ट्रिलियन पर्यंत वाढवण्याचं विजन मॅनेजमेंट युनिट यांनी ठरवलेलं आहे. अध्यक्ष महोदय, कागदावरती खूप सोपं आहे, हे बोलताना खूप सोपं आहे. महामहिम राज्यपाल यांनी बोलले असतील कारण राज्य सरकारने त्यांना ती माहिती दिली असेल. पण अध्यक्ष महोदय, आजची परिस्थिती काय आहे? आज आपण $1 ट्रिलियन जेव्हा अर्थव्यवस्था तयार करण्याच्या दृष्टीने बोलतो आणि 47 साली आपण ज्या वेळेला $5 ट्रिलियन वर नेण्याची व्यवस्था आपण करणार असं म्हणतो, या राज्याचं विजन आपण दाखवत आहे. आजची परिस्थिती काय आहे? राज्य दिवाळखोरीमध्ये आहे आणि आज संपूर्ण अर्थव्यवस्था जर बघितली तर $500 बिलियन खाली आहे, ही सत्यता आहे. मग अध्यक्ष महोदय, मला सांगा, ही स्वप्न कोणाला दाखवत आहे? ही स्वप्न ही दिव्या स्वप्न ठरणार आहेत आणि त्यामुळे सत्य काय आहे लोकांसमोर यायला पाहिजे. आणि म्हणून राज्यपालांनी या ज्या गोष्टी सांगितल्या आहेत त्यावरती माझं वैयक्तिक जे मत आहे ते मांडण्याचा मी प्रयत्न केला की $500 बिलियन आत आपली अर्थव्यवस्था असेल तर 2047 साली आपण $5 ट्रिलियनवर कसे जाणार आहोत, आर्थिक आपल्याला किती नुकसान होतंय, हे सगळं बघूनच माननीय राज्यपालांनी या ठिकाणी जर सांगितलं असेल तर माननीय सरकारने आणि सरकारच्या अधिकाऱ्यांनी किंवा सरकारच्या मंत्र्यांनी त्यांना त्या ठिकाणी चुकीची माहिती दिली आणि त्यामुळे राज्यपाल असं बोलले असतील, असं माझं वैयक्तिक मत आहे. अध्यक्ष महोदय, या संपूर्ण राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये शेतकऱ्यांवरती या ठिकाणी अनेक घोषणा या ठिकाणी केल्या गेल्या. पण आज परिस्थिती काय आहे? अध्यक्ष महोदय, परिस्थिती अशी आहे की शेतकऱ्याला कर्जमाफी नाही, 32,000 कोटीचं पॅकेज जाहीर करून केंद्र सरकारचा प्रस्ताव आलेला नाही, शेतकऱ्याच्या आत्महत्या वाढल्यात आणि मराठा आरक्षण आंदोलकाने मुंबईत 5 दिवस बंद केली, त्यानंतर देखील आरक्षण त्या ठिकाणी देऊन देखील आत्महत्येचं प्रमाण तितकंच आहे. बीडमध्ये सरपंचाची हत्या होते आणि या सगळ्या गोष्टी आपण सांगत असताना राज्यातील 6,56,000 शेतकरी सन्मान योजनेच्या लाभापासून वंचित असल्याच्या देखील बातम्या या आपल्याकडे येत आहेत. राज्यात छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेत पात्र असलेल्या सुमारे 6,56,000 या शेतकऱ्यांच्या योजनेपासून लाभापासून त्यांना वंचित ठेवलेलं आहे. याचं कारण काय आहे हे राज्यपालांच्या अभिभाषणावरती बोलताना माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी सांगणं आवश्यक आहे. शेतकरी सन्मान योजनेतील 2017 अंतर्गत पात्र शेतकऱ्यांना लाभ देण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाने सन 2022 मध्ये दिले असतानाही 6,56,000 शेतकऱ्यांना अद्याप अनुदान रक्कम देण्यात आलेली नाही. हे दुर्दैव आहे आणि त्यामुळे या शेतकऱ्यांना जे पैसे मिळाले नाहीत त्याला जबाबदार कोण हे आता राज्यातील जनता विचारते. आणि म्हणून मी आज हा प्रश्न निर्माण केला आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी आपल्या भाषणामध्ये जेव्हा राज्यपालांच्या अभिभाषणावरती त्यांचं मत व्यक्त करतील त्यावेळेला याबाबतचा उहापोह करावा अशी मी विनंती या ठिकाणी करतो. अध्यक्ष महोदय, राज्यात अवकाळी पावसाने नुकसान झालं, 1.5 लाख शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली नाही. अध्यक्ष महोदय, रब्बी आणि खरीप हंगामातील अवकाळी पावसामुळे गोंदिया जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात धान पिकाचे नुकसान झालं. पंचनामे करूनही महसूल व कृषी विभागाने सादर केलेला अहवाल पात्र ठरवण्यात आला. 1,54,914 शेतकऱ्यांपैकी अद्याप शासनाने 1.5 लाख शेतकऱ्यांना नुकसान भरपाई रक्कम दिली नाही. ही शेतकऱ्यांची परिस्थिती आहे. अध्यक्ष महोदय, शासनाने पीक विमा योजना फसली, अतिवृष्टीग्रस्तांना 1 रुपयाची मदत नाही, आश्वासन हवेतच राहिलं, याला जबाबदार कोण याचं देखील उत्तर या राज्यपालाच्या अभिभाषणावरती बोलताना माननीय मुख्यमंत्र्यांनी देणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही, शेतकऱ्यांना
ज्या योजना आहेत त्या योजना त्यांच्यापर्यंत पोचत नाहीत. सावकारी कर्ज फेडण्यासाठी चंद्रपूर येथील जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी कंबोडिया देशात जाऊन स्वतःची किडनी विकली. हे या शेतकऱ्यांचं दुर्दैव आहे. आणि म्हणून या राज्यामध्ये ज्या कृषीप्रधान देशासाठी आणि कृषी अर्थव्यवस्थेसाठी ज्या पद्धतीचं व्हिजन राज्यपालांनी या ठिकाणी दाखवलं आहे, त्याच राज्यामध्ये शेतकऱ्याची परिस्थिती या सरकारने करून ठेवलं आहे. हे सत्य आहे आणि ही आकडेवारी मी देतोय. मी हवेत सरकारवरती आरोप करत नाही आहे, तर ही आकडेवारी देतोय. त्याच्यामध्ये सत्यता असेल तर माननीय मुख्यमंत्र्यांनी आपलं भाषण या ज्यावेळी जे ते करतील त्यावेळी याची सत्यता काय आहे ही महाराष्ट्र जनतेला सांगावी, एवढीच मी विनंती या ठिकाणी त्यांना करतो. अध्यक्ष महोदय, आज या ठिकाणी डिवोर्समध्ये आम्ही एवढी गुंतवणूक आणली, 30,000 कोटीचे करार केले. मागच्या वेळेला देखील मुख्यमंत्री डिवोर्सला गेले, त्यापूर्वीचे मंत्री देखील डिवोर्सला गेले, त्यापूर्वीचे देखील मंत्री डिवोर्सला गेले. गेले वर्षानुवर्ष आपण डिवोर्सला जातोय. इकडे अनेक सिनियर मंत्री बसलेत. डिवोर्सला जाऊन जर एवढी आर्थिक गुंतवणूक आपण केली तर महाराष्ट्रामध्ये आज बेरोजगारांची संख्या जी आहे तेवढीच आहे. बेरोजगारी कमी झालेली नाही आहे, जॉब निर्माण झालेला नाही आहे आणि महाराष्ट्रातील तरुणाई एका फार मोठ्या बेरोजगारीच्या विळख्यामध्ये आहे आणि त्याला मात्र हे राज्य सावरू शकत नाही. दिवसमध्ये जाऊन 30,000 कोटीचे करार केले. एवढे उद्योग या महाराष्ट्रात येणार आहेत एवढं फक्त सांगितलं जातं, वास्तवात मात्र शून्य आहे. मला एकदा कळू दे की मी आज या राज्यपालांच्या अभिभाषणावर बोलताना सरकारला एक आव्हान करतोय की आपण एक काम करा की दिवसवरून आलेले जे उद्योग आहेत ज्यांच्याबरोबर आपण त्या ठिकाणी करार केलेत त्या किती कंपन्या वास्तवात महाराष्ट्रात काम करतायत, किती ठिकाणी कामं सुरू झालेली आहेत, किती ठिकाणी रोजगार उपलब्ध झालेत, त्याची एक श्वेतपत्रिका काढा आणि महाराष्ट्र जनतेला कळू दे की दिवसमध्ये मागील इतक्या वर्षामध्ये इतके करार झाले, इतक्या कंपन्या या राज्यात येऊन आपल्याकडे काम करायला तयार आहेत, इतक्या कंपन्या आता सुरू झालेल्या आहेत, कामं प्रगतीपथावर आहेत, इतक्या लोकांना रोजगार दिलेले आहेत आणि त्यामुळे महाराष्ट्रातली रोजगारी टप्प्याटप्प्याने आम्ही कमी कशी करणार आहोत त्याची एकदा श्वेतपत्रिका येऊ दे जनतेसमोर, कळेल लोकांना. केवळ दिवसला आम्ही गेलो, इतके 1,000 कोटीचे करार केले आणि आम्ही आता बेरोजगारी दूर करणार आहोत, एवढे जॉब आम्ही देणार आहोत, अर्थव्यवस्था आम्ही वाढवणार आहोत, हे केवळ बोलाची कडी आणि बोलाचे भात. यापेक्षा सत्य काय आहे हे एकदा जनतेसमोर येऊ दे. अध्यक्ष महोदय, आज माननीय राज्यपालांनी आपल्या भाषणामध्ये अजून एक शेतकरी पाणंद कृषी योजना या ठिकाणी सांगितलं की शेतीपर्यंत जाण्यासाठी तुम्ही पाणंद रस्ते तयार करण्यासाठी महसूल विभागाची योजना आणली. अध्यक्ष महोदय, ही योजना पूर्वीचीच होती, रोजगार हमी योजनेमध्येच होती. मला असं वाटतं की ही रोजगार हमी योजना जी आहे ती महत्त्वाची योजना होती आणि त्याचं नाव आता काय ठेवलंय, व्ही बी रामजी योजना केंद्राने ठेवली. मला या योजनेबद्दल एवढंच सांगायचं आहे की विकसित भारत ग्रामीण रोजगार योजना म्हणून तुम्ही व्ही बी रामजी योजना याचं नाव ठेवलं, पण आजची परिस्थिती काय आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी जे रोजगार आहेत ते रोजगार तिकडे मार्च, एप्रिल, मे या 3च महिन्यामध्ये आपण त्या ठिकाणी हमी योजनेची कामं मजुरांना देऊ शकतो. आज काय परिस्थिती आहे महाराष्ट्रामध्ये, मी जी माहिती घेतली त्यानुसार ॲक्टिव्ह जॉब कार्ड धारक किती आहेत, 52 लाख आहेत अध्यक्ष महोदय. आणि वर्षाला 100 दिवस हे काम हे त्या ठिकाणी त्या रोजगाराला देणं या योजनेद्वारे क्रमप्राप्त आहे. आज परिस्थिती काय, केंद्राने पैसे दिलेले नाही आहेत आणि काय नवीन योजना आणि काय त्या ठिकाणी अटी घातल्यात की पूर्वी एका गावामध्ये 20 ठिकाणी ही कामं देण्याची वर्क ऑर्डर दिली जात होती. त्याच्यामध्ये काय होतं की शेतकरी पानन वाट होती, फळ उद्योगाच्या बागाय होत्या, विहिरीची कामं होती, ह्या सगळे कामं होती. पण आता जिकडे या गावामध्ये त्यानंतर केंद्राने सांगितलं की फक्त 10च वर्क ऑर्डर द्या आणि यांना पेमेंट पूर्ण करा, त्यानंतर ही कामं करा. त्यामुळे या कामामध्ये कपात झाली. आता रोजगार हमीची कामं कशी मिळणार. आणि अध्यक्ष महोदय, काल परवाकडे माझ्याकडे माहिती अशी आहे की केंद्राने सांगितलंय की सगळीच्या सगळी कामं बंद करा. केंद्राने 1 रुपया देखील राज्याला दिलेला नाही. हे जे मी सांगतोय ते सत्य आहे. आणि मग रोजगार हमीची कामं ही जर केंद्राने दिलेल्या पैशावरती चालणार असतील तर या ठिकाणी जे 52 लाख रोजगार हमीमध्ये काम करणारे आमचे जे युवक आहेत, कामगार आहेत, त्यांना राज्य सरकारच्या पैशातून आपण हे काम का देऊ शकत नाही आणि ते देणं ही सरकारची जबाबदारी आहे. त्यामुळे मला असं वाटतं व्ही बी रामजी योजना केंद्राने जरी जाहीर केली असेल, अंमलबजावणी सरकारकडे असेल तर सरकारची जबाबदारी आहे. केंद्राने पैसे दिले नाही तरी राज्य सरकारच्या पैशातून या 52 लाख
कामगारांना त्या ठिकाणी आपण रोजगार मिळवून दिला पाहिजे. अन्यथा अशा फसव्या घोषणा या राज्यात करून सर्वसामान्य जनतेचं आणि त्या ठिकाणी असणाऱ्या मजुरांचं आपण त्या ठिकाणी त्यांचं मन दुखवण्याचं काम करताय आणि म्हणून याबाबत आपण तात्काळ उपाययोजना करावी अशी माझी मागणी आहे. अध्यक्ष महोदय, आपल्याला माहिती आहे की राज्यपालांनी असं सांगितलं की मी पोलिसांसाठी घरं या ठिकाणी निर्माण करतोय. आनंद आहे की पोलिसांसाठी घरं झालीच पाहिजे. कोळंबकर साहेब इकडे बसलेत. मला आठवतंय की 40 वर्ष या विधानसभेमध्ये एकमेव माणूस आमदार उभा आहे की पोलिसांना घरं मिळाली पाहिजे यासाठी सतत सातत्याने या विधानसभेमध्ये झटत आहेत. आम्ही जेव्हापासून या ठिकाणी विधानसभेत आमदार आहोत, पोलिसांना घरं मिळाली पाहिजे यासाठी आमच्या भागातले इकडचे जे आमदार आहेत त्या भागात जे पोलीस कॉलनी आहेत त्यासाठी उभं राहून पोलिसांना घरं मिळाली पाहिजे म्हणून सतत सातत्याने आम्ही या ठिकाणी सांगतोय. पोलिसांचं घरं मिळवण्यासाठी त्यांचं एक हाऊसिंग फेडरेशन आपण तयार केलं आहे आणि त्यानंतर त्याच्यातून ही कामं होणार आहेत. पोलिसांना निश्चित घरं द्या. पोलीस या राज्याचा सेवक आहे, या शहराचा संरक्षक आहे, त्याला घरं मिळालं पाहिजे या मताचे आम्ही आहोत. परंतु त्याचबरोबर या मुंबई शहरामध्ये आपण जरा फिरा आणि पोलीस स्टेशनची परिस्थिती काय ती बघा. ज्या पोलीस स्टेशनमध्ये जे पोलीस काम करतात त्या पोलीस ठाणी ही ज्या वस्त्यांमध्ये आहेत, ज्या इमारतीमध्ये आहेत, ज्या चाळींमध्ये आहेत त्या चाळींची परिस्थिती दयनीय आहे. टॉयलेटची परिस्थिती बेकार आहे. आमच्या महिला भगिनी तिकडे अधिकारी म्हणून काम करतात, कर्मचारी म्हणून काम करतात. त्या टॉयलेटची परिस्थिती काय ती बघा. तिकडे असणारा सिनियर PI, ACP, DCP त्यांच्या पद्धतीने त्या पद्धतीने पोलीस ठाणे सुधारण्याचा प्रयत्न करतात. परंतु सरकारने ही योजना राबवून प्रत्येक पोलीस ठाणं हे सुंदर पोलीस ठाणं असलं पाहिजे अशा पद्धतीची वास्तू निर्माण करण्याचा कार्यक्रम भविष्यात घेण्याचे गरजेचं आहे. जसं पोलिसांना घरं देऊन त्यांची मानसिकता आपण त्या ठिकाणी सुधारणार आहोत तसं काम करताना देखील यांची मानसिकता चांगली राहिली पाहिजे. म्हणून उत्तम पद्धतीच्या इमारती आणि वायुविजन असलेल्या इमारती, स्वच्छ आणि सुंदर इमारती पोलीस ठाण्याच्या या शहरामध्ये आणि राज्यामध्ये झाल्या पाहिजे. त्या दृष्टीने देखील या ठिकाणी काम करणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, ज्या पोलिसांच्या घराबद्दल माननीय राज्यपाल बोलले, या मुंबई शहरामध्ये ही मुंबई श्रमिकांच्या घामामुळे, श्रमिकांच्या भिंतीमुळे, श्रमिकांच्या त्यागामुळे, श्रमिकांच्या रक्तामुळे ही मुंबई आपण मिळवली. आणि या मुंबईमध्ये सगळ्यात मोठं योगदान कोणाचं आहे? तर हे सगळ्यात मोठं योगदान गिरणी कामगारांचं आहे. ते गिरणी बंद झाल्या, संप चालू आहेत, देशोधडीला लागले, मोठमोठे टॉवर उभे राहिले, त्या ठिकाणी मॉल उभे राहिले, परंतु गिरणी कामगारांना घरं अजून मिळाली नाही. गिरणी कामगारांना घरं या मुंबई शहरामध्ये मिळाली पाहिजे, स्वस्त दरामध्ये मिळाली पाहिजे ही आमची मागणी आहे. परंतु गिरणी कामगारांच्या घराबद्दल एक चकोर शब्द देखील राज्यपालांच्या या भाषणामध्ये नाही. ह्या गिरणी कामगारांना घराबद्दल आपण नेमकं काय करणार आहे, सरकारने काय धोरण ठरवलं आहे, स्वस्त दरात मुंबई शहरामध्ये आपण त्यांना घरं देणार आहोत का, याबाबतचा उल्लेख देखील राज्यपालाच्या अभिभाषणावरती सरकारकडनं बोलताना झाला पाहिजे आणि ही माहिती देखील महाराष्ट्राच्या जनतेला कळली पाहिजे. अध्यक्ष महोदय, आपण पोलिसांना घरं म्हणतोय, आपण गिरणी कामगारांना घरं म्हणतोय, आपण या ठिकाणी सफाई कामगारांना घरं दिली पाहिजे, हा देखील आपण या राज्यपालाच्या अभिभाषणामध्ये मागच्या 2 वर्षापूर्वी केलेली गोष्ट होती. पण सफाई कामगारांना घरं अद्यापपर्यंत उभी राहिलेली नाही आहेत. सफाई कामगारांच्या ज्या ठिकाणी घरं आहेत ती तोडली गेली आहेत, परंतु त्या ठिकाणी इमारती बांधण्याच्या कामाला दिरंगाई होते. जर या सफाई कामगारांना घरं देण्याची घोषणा यापूर्वीच्या राज्यपालांनी आपल्या अभिभाषणामध्ये केली असेल तर हे सरकार सफाई कामगारांना घर देण्यासाठी अद्यापपर्यंत त्या ठिकाणी कमी पडलं आणि येणाऱ्या काळामध्ये आपण कशा पद्धतीने हे देणार आहात हे देखील सांगणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, याच महाराष्ट्रामध्ये संजय गांधी राष्ट्रीय उद्यान जे मुंबई शहराला लागून आहे, या राष्ट्रीय उद्यानाच्या जमिनीवरती मागील 40-45 वर्षापासून संघर्ष सुरू आहे. जी घरं आहेत त्या घरांना 7,000 रुपये भरून कोर्टाने सरकारला त्या ठिकाणी घर या शहरामध्ये द्यावं अशा पद्धतीचे आदेश दिले. त्यानंतरच्या काळामध्ये ही घरं दिलीच गेली नाही. आज 25,000 घरांना त्या ठिकाणी कायमस्वरूपी घरं द्यावी म्हणून सतत त्या ठिकाणी संघर्ष सुरू आहे, मागणी सुरू आहे. 40 वर्ष या विधानसभेमध्ये सतत सातत्याने हा पाठपुरावा सुरू आहे. परंतु संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील घरांना कायमस्वरूपी घर देण्यासाठी सरकारने जमिनी शोधणं आवश्यक होतं, त्या ठिकाणी आपण त्याची उपाययोजना करणं आवश्यक होतं, घर बांधणं आवश्यक होतं. आरे कॉलनीमधला एक भूखंड आपण त्या ठिकाणी आरक्षित केला होता, परंतु त्याच्यावरती आपण घर बांधणी करू शकलो नाही. आणि त्यामुळे संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील घरांना आपण घरं देणार कधी हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा होता. मागच्या वेळेला मी लक्षवेधीच्या वेळेला बोलताना माननीय मुख्यमंत्र्यांनी अतिशय पॉझिटिव्हली आपण ही घरं बांधली पाहिजे, यासाठी सरकारी भूखंड आपण शोधतो अशा पद्धतीचा आदेश दिला. परंतु आरे कॉलनीसाठी जो भूखंड होता त्यावेळी देखील तांत्रिक अडचणीमुळे आपण ते काम करू शकलो नाही. पण तिथे करू शकलो नाही, पण भविष्यात
मुंबई शहरामध्ये अशा म्हणजे भूखंड प्राप्त करून संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील या रहिवाशांना घरं त्या ठिकाणी दिली पाहिजे अशी माझी मागणी आहे. अध्यक्ष महोदय, तोपर्यंत या राष्ट्रीय उद्यानात राहणाऱ्या झोपडपट्टीवासियांची एक वीट देखील हलता कामा नये. आज कोर्ट काहीतरी आदेश देतं, लोकांमध्ये संभ्रम निर्माण होतो. त्या ठिकाणी संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील लोकांना पुन्हा पुन्हा तुमचे पुरावे आणा म्हणून त्या ठिकाणी मागणी केली जाते. रात्री अपरात्री लोक लाईन राहून त्याकडे पुरावे देण्याचा प्रयत्न करतात. त्या ठिकाणी झुंबड उडते, मारामारी होते. अशी परिस्थिती भयावह वातावरणात संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील लोक राहतात. त्यामुळे कोर्टाच्या नियमाप्रमाणे या संजय गांधी राष्ट्रीय उद्यानामध्ये त्यांच्या ज्या काय सुविधा आहेत, शौचालय असेल, पाणी असेल, ते दुरुस्तीचे परवाने तात्काळ तिकडे अधिकाऱ्यांनी दिले पाहिजे. या देखील सूचना आपण अध्यक्ष महोदय आज राज्यपालांच्या भाषणावर मी मागणी करत असताना आपण या अधिकाऱ्यांना द्या. वनमंत्र्यांना सांगा आणि येणाऱ्या काळामध्ये जोपर्यंत यांना कायमस्वरूपी आपण घरं देत नाही तोपर्यंतचा प्रश्न सुटणार नाही. पण कधीतरी गिरणी कामगारांबरोबर, पोलिसांच्या घरांबरोबर, सफाई कामगारांच्या घराबरोबर संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील या घरांना देखील न्याय देण्यासाठी भूखंड उपलब्ध करून घरं उपलब्ध करून देण्यासाठी सरकार यावर्षी काय करणार आहे याची माहिती या अभिभाषणावरती बोलताना सरकारकडनं आम्हाला मिळावी अशा पद्धतीची माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, कायदा आणि सुव्यवस्था याच्याबद्दल राज्यपालांनी त्याच्या भाषणात उल्लेख केला नाही, पण परिस्थिती आज दयनीय आहे. त्यांनी सांगितलं की अनेक अशा पद्धतीच्या योजना आपण तंत्रज्ञान वापरून या ठिकाणी आणतोय. पण आज काय असेल, आज कायदा सुव्यवस्थेमध्ये तुम्ही बघितलं असाल तर डीपीफेक्सचा विळखा आहे. कलाकारांचे फोटो, व्हिडिओ, आवाज, त्यांच्या सिग्नेचर, डायलॉग गैरवापर करण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं आहे. कुणा अन्य व्यक्तीच्या फोटोवर कलाकाराचा चेहरा त्या ठिकाणी चपकल बसून त्या ठिकाणी उत्पादनाचा जो काय ॲडव्हर्टायझिंग आहे ते वाढवण्याच्या दृष्टीने फार मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी या ठिकाणी सुरू आहे. आवाजाचा कृत्रिम प्रज्ञेच्या माध्यमातून वापर करून फसवण्याचा डीपीफेक प्रकार धोक्याची पातळी ओलांडत असल्यामुळे पोलिसांना आज चॅलेंज आहे. अशा लोकांवरती देखील कारवाई केली पाहिजे आणि ही सायबर जे गुन्हे आहेत त्याच्यावरती तात्काळ या ठिकाणी कायदे झाली पाहिजे. शक्ती कायद्याचं काय झालं, आज आपण बघितलं असाल की या महाराष्ट्रामध्ये महिलांवरती अत्याचार होताच आहेत आणि अल्पवयीन मुलींवरती अत्याचार होत आहेत. अलीकडच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये लहान मुलं ही पळवण्याचं काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. आणि मग अशावरती आपण कंट्रोल करण्यासाठी नेमकं सरकार उपाययोजना करत असेल तर यावर कायमस्वरूपी उपाययोजना आपण नक्की काय करणार आहोत, यामध्ये कधीतरी सुधार येणार आहे की नाही हा देखील आमच्या मनातला प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, आज आपण बघितलं तर पूर्ण राज्याला या ठिकाणी पूर्णपणे ड्रग्सच्या विळख्याने एक तरुण पिढी नाशिवंत होत चालली. अध्यक्ष महोदय, इतक्या मोठ्या प्रमाणात ड्रग विक्री होते की तिकडे निर्मिती करणारे, त्यांचे पेडलर आणि सेवन करणारे अशी एक चैन झालेली आहे. पोलिसांना याची सगळी माहिती आहे, पण आपण असा आदेश द्या की हे जे कोण विकणारे आहेत, जे कोण सेवन करणारे आहेत त्यांच्यावरती कारवाई करा. काल परवाकडे मी दिंडोशी विधानसभेमध्ये जिथे नेतृत्व करतो, सोसायटीच्या गेटवरती त्या ठिकाणी अंमलबीर पदार्थ पिऊन मारामारी करण्यापर्यंत आता यांची हिंमत झाली आहे. सोसायटीमध्ये राहणारे नागरिक त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी अस्वस्थ आहेत आणि कुरार पोलीस स्टेशनच्या हद्दीतला विषय आहे. कुरार असेल, दिंडोशी असेल, मी माझ्या मतदारसंघातलं बोलतोय, पण अख्ख्या मुंबईमध्ये ड्रग्सच्या विळख्याने लोक परेशान आहेत. त्याच्यावरती आपण नेमकं काय करणार आहात? जे कोण विकणारे आहेत त्यांना अटक करा, त्यांना रासुकाखाली जेरबंद करा. जे कोण पिणारे आहेत त्यांना अटक करा, त्यांच्यासाठी एक सेंटर उभारा. त्यांना सुधारण्यासाठी आपण या येणाऱ्या काळात भविष्यातलं एक फार मोठं आव्हान आहे म्हणून सेंटर उपलब्ध करणं आवश्यक आहे. ती सेंटर निर्माण करा आणि त्यात त्यांना सुधारण्यासाठी तिकडे प्रयत्न करा. सरकारची जबाबदारी आहे, सरकारने करणं आवश्यक आहे असं माझं मत आहे. अध्यक्ष महोदय, आज याच ठिकाणी राज्यपालांच्या अभिभाषणावरती बोलत असताना मराठी शाळा बंद आहेत. मुंबईत 57 शाळा या बंद पडलेल्या आहेत. त्या दृष्टीने आपण काय करणार आहोत? अध्यक्ष महोदय, शक्तिपीठ महामार्ग तिथे आंदोलन सुरू आहे. हा महामार्ग नागरिकांना नको आहे, त्याबद्दल सरकार नेमकं काय करणार आहे त्याबद्दल सांगणं गरजेचं आहे. या ठिकाणी $1,00,000 कोटी उद्दिष्ट जे आपण गाठतोय त्यासंबंधी सरकार नेमकं कसं काम करणार आहे हे सांगणं गरजेचं आहे. महाराष्ट्र राज्य कर्जाच्या खाईत आहे हे तर सत्य आहे आणि त्यामुळे 2024-25च्या अर्थसंकल्पानुसार राज्यात कर्ज 9,32,00,000 एवढं आहे. 9,32,00,000 कोटीपर्यंत आहे. महसुली तूट 45.892 कोटीपर्यंत आहे. या ठिकाणी तूट जी दाखवली आहे 1,36,243 कोटीपर्यंतची, यासंबंधी सरकार
सक्षमतेने कशा पद्धतीने उभं राहणार हे देखील या ठिकाणी सांगणं आवश्यक आहे. अर्थसंकल्प भाषणात यावरती आम्ही मोकळेपणाने बोलू, परंतु आज ही सरकारची परिस्थिती आणि राज्याची परिस्थिती अशी आर्थिक दिवाळखोरीची असताना हे राज्य प्रगतीपथावर जाण्यासाठी नेमकं आपण कशा पद्धतीने काम करणार आहोत हे देखील सांगणं या ठिकाणी आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, आज शिवभोजन या सरकारने सुरू केलं. शिवभोजन चालू आहे, पण आज परिस्थिती काय आहे की 7 महिन्यापासून 200 कोटीचं अनुदान थकलेलं आहे. त्या ठिकाणी गेले 7 महिन्यापासून जवळजवळ 10% व्याजाने कर्ज घेऊन हे सगळे जे शिवभोजन चालक आहेत ते त्या ठिकाणी शिवभोजन चालवत आहेत. आज अशी परिस्थिती आहे, शासनाकडून अनुदान मिळत नसल्याने व्याजाचे पैसे वाढवून उधारीवर किराणा माल आणून केंद्र चालवली जातात आधारित, आणि त्यामुळे आज ही केंद्र आपण बंद करावी की काय अशा मनस्थितीमध्ये ही सगळी लोक आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की हिवाळी अधिवेशनामध्ये या ठिकाणी त्यांना आपण पैसे द्यावे म्हणून पुरवणी मागण्याद्वारे 198.91 कोटी शिवभोजनासाठी मंजूर केले होते, परंतु अद्यापपर्यंत त्यातला एकही रुपया शिवभोजन चालकांना देण्यात आलेला नाही. मी माननीय मुख्यमंत्र्यांना परवा विनंती केली, माननीय अन्न आणि नागरी पुरवठा मंत्र्यांना मी विनंती केली, त्यांनी देखील सांगितलं, माझ्यासमोर मुख्य सचिवांना मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले, परंतु अद्यापपर्यंत या केंद्र चालकांना हे पैसे मिळालेले नाहीत. आणि त्यामुळे लवकरात लवकर हे पैसे त्यांना मिळावे अशा पद्धतीची मी आपल्याला विनंती करतो. अध्यक्ष महोदय, राज्यपालांच्या भाषणामध्ये अनेक गोष्टी या ठिकाणी त्यांनी सांगितल्यात, जे विजन सांगितलेलं आहे त्या विजनपर्यंत जाण्यासाठी नेमकं आपण काय करणार आहोत, कशा पद्धतीने आपण पुढे जाणार आहोत, आणि त्याचबरोबर हे सगळं करत असताना हे राज्यामध्ये औद्योगिक मोठ्या पद्धतीने इंडस्ट्रीज या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. अध्यक्ष महोदय, या राज्यामध्ये ज्यावेळी MIDC मोठ्या प्रमाणात येतात तेव्हा त्या भागामध्ये त्याचं स्वागत होतं, कारण तिकडे तरुणांना रोजगार मिळतो. आज माझ्याकडे ज्या गोष्टीचे मी उल्लेख या भाषणामध्ये करतोय त्यामध्ये असं आहे की तिकडे मौजे, भादने, अतकोली, वाशेरे, सापे, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे या ठिकाणी MIDC आणण्यासंबंधी ज्यावेळी प्रस्ताव आला तेव्हा त्या ठिकाणच्या नागरिकांनी त्या ठिकाणी विरोध केला. मौजे, भादाने, भातकोली, वाशेरे, सापे, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे या ठिकाणी आम्हाला MIDC नको आहे, कारण आमची शेतीची जमीन आहे आणि शेती जर आमची गेली तर आम्ही इथे काहीच करू शकत नाही अशा पद्धतीने सांगून देखील ही सगळी मंडळी कोर्टामध्ये गेली. कोर्टाने सांगितलं की इथे MIDC नको, तरी देखील जाणीवपूर्वक MIDCचे अधिकारी ही जमीन ताब्यात घेण्यासाठी शासकीय यंत्रणा वापरून त्या ठिकाणी भिवंडी आणि या सगळ्या भागामध्ये, पडग्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ही जमीन त्या ठिकाणी हस्तांतरित करून घेत आहेत. आणि त्यामुळे मला असं वाटतं की अशा पद्धतीने जाणीवपूर्वकरित्या शेतीची जमीन शेतकऱ्यांची जबरदस्ती MIDCसाठी घेणं, याच्यामध्ये फार मोठे कोण उद्योगपती आहेत का हे शोधून काढून त्याच्यावर देखील कारवाई करा अशी माझी मागणी आहे. राज्यपालांच्या अभिभाषणावरती अनेक मुद्दे आहेत, परंतु अनेक आमचे सदस्य बोलणार आहेत, त्यामुळे जास्त वेळ न बोलता मला असं वाटतं की ज्या मुद्द्याचा उल्लेख मी या ठिकाणी केला त्या मुद्द्याबाबत सरकारने उत्तर देत असताना त्याबद्दल नेमकं सरकार काय करणार आहे आणि राज्यपालांनी दिलेल्या विजनद्वारे येणाऱ्या वर्षभरामध्ये हे राज्य कसं आपण प्रगतीपथावर नेणार आहोत हे या ठिकाणी सांगावं. मी जे मुद्दे मांडले ते माझे वैयक्तिक मत होतं, परंतु राज्यपालांनी जे अभिभाषण केलं त्यामुळे विरोधी पक्षाचा विरोध म्हणून या ठिकाणी मी माझा विरोध नोंदवतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. जयंत पाटील साहेब. अध्यक्ष महोदय, राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणावर आभाराच्या ठरावावर मी बोलतोय. अध्यक्ष महोदय, अभिभाषणाचा राज्यपालांच्या राणेसाहेब जयंत पाटील साहेब नव्हते, सभागृहाचे ज्येष्ठ नेते. हां, ते आल्यामुळे त्यांना स्पेशल केस केलेली आहे, स्पेशल केस केलेली आहे. मी विनंती केली मगाशी होतो, पण मी जरा राज्यपालांच्या अभिभाषणात अभिभाषणाचा देशाच्या राज्यघटनेत उल्लेख आहे. ह्या अभिभाषणाला घटनेमध्ये देखील एक विशेष मूल्य आहे. आणि अध्यक्ष महोदय, राज्यपालांनी असं घटनेत म्हटलेलं आहे की ही बैठक का बोलावली हे सांगणं राज्यपालांनी अभिप्रेत आहे. संपूर्ण अभिभाषणाच्या या भाषणात याबद्दल केवळ एका ओळीचा उल्लेख शेवटी करण्यात आलेला आहे.
अध्यक्ष महोदय, राज्यपालांचं अभिभाषण म्हणजे मंत्रिमंडळाचं भाष्य. म्हणजे 3 इडियट्समध्ये एक डायलॉग असतो की बोल वो रहे है लेकिन शब्द हमारे है. म्हणजे शब्द मंत्रिमंडळाचे आहेत. मंत्रिमंडळाने हे भाषण तयार करून दिलेलं असतं. आणि मला आश्चर्याचा एक धक्का बसला की या अभिभाषणामध्ये स्वर्गीय अजितदादा यांच्याबद्दल एक चकार शब्द काढलेला नाही. किमान राष्ट्रवादीच्या जे अजितदादांच्यामुळं मंत्री झाले, किमान त्यांनी तरी मंत्रिमंडळात आग्रह धरायला पाहिजे होता की अजितदादांच्यावर 2 वाक्य घाला म्हणून. पण तो विसर किंवा दादांना भावपूर्ण श्रद्धांजली राज्यपालांच्या तोंडातून आलं तर त्याला जास्त, आता मला खात्री आहे मुख्यमंत्री तर नक्कीच त्यांच्या अर्थसंकल्पात करतील, पण अभिभाषणात येणं हे सर्व राज्याच्या वतीनं होत असणारं भाषण आहे. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले अशी आपल्यात मराठीत म्हण आहे. यामध्ये उक्तीत आणि कृतीत काही फरक होता कामा नये. अध्यक्ष महोदय, अभिभाषणाच्या सुरुवातीचं सगळ्या महापुरुषांची नावं घेतली. छत्रपती शिवाजी महाराजांचं घेतलं, भगवान बिरसा मुंडांचं घेतलं, अहिल्यादेवी होळकरांचं घेतलं. पण अध्यक्ष महोदय, या सरकारने भाषणात ही नावं वापरली, पण कृती काय? अध्यक्ष महोदय, पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा मनकर्णिका घाट तिकडं उत्तर प्रदेशमध्ये बांधलेला आहे. अध्यक्ष महोदय, तिथल्या सत्तारूढ पक्षाच्या धोरणानं तो घाट तोडण्यात आला, मूर्त्यांचा विध्वंस करण्यात आला. मी त्या घाटावर पूर्वी एकदा जाऊन आलेलो आहे. अतिशय सुंदर आणि देखणा असा घाट, पण तिथल्या सरकारने तो घाट मोडला, त्यातल्या मूर्त्यांचा पूर्णपणाने नायनाट केला. अध्यक्ष महोदय, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी बांधलेल्या घाटाला तिथल्या सरकारने सहजासहजी असं बाजूला ढकललं. माझी सरकारला विनंती आहे की सरकारने पुन्हा जसा तो घाट होता तसाच बांधून घेतला पाहिजे आणि त्याची भरपाई त्या उत्तर प्रदेश सरकारने करायला सरकारने माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यात पुढाकार घेतला पाहिजे. अध्यक्ष महोदय, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा देशाला तर आहेच, पण आम्हा सगळ्यांना देखील अभिमान आहे. आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी बांधलेला घाट जर पाडण्याचं धाडस तिथल्या सरकारला, योगींच्या सरकारला होत असेल, तर मला खात्री आहे की महाराष्ट्राच्या विधानसभेत तर हे कोणी मान्य करणार नाही. आणि म्हणून त्याचा निषेध करणं आणि त्या राज्य सरकारला पुन्हा तो घाट जसा होता तसा बांधून द्यायला लावणं हे महत्त्वाचं काम सरकार करेल अशी माझी अपेक्षा आहे. अध्यक्ष महोदय, आता भगवान बिरसा मुंडांचं नाव आपण घेतो, ठीक आहे, महापुरुषांचं नाव घेतलंच पाहिजे. पण अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातल्या आदिवासी बांधवांच्या आयुष्यात काय सुधारणा आपण केली याचा काहीतरी अभिभाषणात उल्लेख पाहिजे की आमच्या या प्रयत्नामुळे महाराष्ट्रातल्या आदिवासींची सुधारणा झाल्या. ठीक आहे, सुधारणा होतील नव्हतील, पण अध्यक्ष महोदय, आदिवासींना जे ट्रायबल डिपार्टमेंटला फंड देतो, पैसे देतो, निधी देतो, तेही वेगळ्या योजनांच्यासाठी डायव्हर्ट करण्याचं काम अध्यक्ष महोदय सध्या चाललेलं आहे. अध्यक्ष महोदय, दरवर्षीप्रमाणे यावर्षी सीमा प्रश्नाचा उल्लेख आहे. अध्यक्ष महोदय, राज्य सरकार कटिबद्ध असल्याची सीमा प्रश्न सोडवण्यासाठी गर्जना राज्य सरकारने दिली आहे. तिथं अध्यक्ष महोदय, आपण मोठे वकील देणार आहे. गेली कित्येक वर्ष मी ऐकतोय. मी स्वतः या संदर्भातील एका समितीचा अध्यक्ष होतो. अध्यक्ष महोदय, हा वाद कितीपर्यंत चालणार आहे? दरवर्षी अभिभाषणाच्या शेवटी कुठंतरी उल्लेख करायचा आणि विषय सोडून द्यायचा. अध्यक्ष महोदय, सर्वोच्च न्यायालयात सुनावणी प्रलंबित आहे. सन्माननीय मुख्यमंत्री महोदय हे स्वतः वकील आहेत. न्यायालयीन व्यवस्थेत बरीच ओळख आणि उडबस त्यांची आहे असं गेले काही वर्ष आम्ही बघतोय. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, त्यांनी काही पावलं उचलली तर सर्वोच्च न्यायालयाचा निकाल देखील आपल्याला फेवरेबल लागू शकतो. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यांचे गुड ऑफिसेस, गुड कॉन्टॅक्ट्स याचा वापर करून ही केस पटलावर आणावी आणि त्याचं हिअरिंग पूर्ण करून महाराष्ट्रातली जे सीमा बांधव आहेत त्यांना न्याय देण्यासाठी इतर अनेक कामं आहेत. आता त्यांचं लिगल स्ट्रॅटेजी मेकिंग आणि ॲक्युमेन एवढंच चांगलं आहे की 2 पक्ष फुटले आमचे
त्यावेळी काय केलं, काय झालं आणि कसं झालं आणि त्याचं काय कायद्याचा केस कसा काढायचा हे माननीय मुख्यमंत्र्यांना चांगलं माहिती आहे. त्यामुळं त्याचा एवढ्या बुद्धीचा वापर जर महाराष्ट्रातल्या सीमा भागाला जर होऊ शकला, हा ते काय जसं मी मगाशी सांगितलं की 3 इडियट्स मधलं वाक्य की सरकारची भाषा राज्यपाल बोलतात, तसं सरकारच्या डोळ्याकडे बघूनच वरनं हालचाल होत असेल असा माझा अंदाज आहे. माझा आक्षेप नाही, नाही तर तुम्ही उभं राहाल लगेच. पण अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की या सीमा प्रश्नाला माननीय मुख्यमंत्र्यांनी मनावर घेतला आणि माझा भातखळकर साहेब विश्वास आहे एकदा त्यांनी विषय मनावर घेतला तर सुप्रीम कोर्टाला देखील ते सांगून ती केस लवकर लावून मेरिटनं आपल्या बाजूनं निकाल कसा लावायचा हा प्रयत्न ते करू शकतात. म्हणून सभागृहात आपल्यामार्फत अध्यक्ष महोदय माझी त्यांना विनंती आहे. अध्यक्ष महोदय, आपलं राज्य पहिल्या क्रमांकावर आहे गुंतवणुकीत, नेहमीच होतं. आणि अध्यक्ष महोदय, दावोसमध्ये थंड हवेच्या ठिकाणी परिषद झाली. ती काय सरकारने भरवलेली परिषद नसते, तिथे एक छोटी खाजगी कंपनी आहे, ती सगळ्या जगातल्या गुंतवणूकदारांना त्या ठिकाणी बोलवते आणि गुंतवणूक आकृष्ट करणाऱ्यांना बोलवते. तो एक छोटासा क्लब आहे असं म्हटलं तर चालेल. आणि त्यामुळं दावोस गावातील ही एक खाजगी संस्था आहे, त्याला आंतरराष्ट्रीय कायद्यात कुठलंही स्वरूप नाही आहे, पण तिथं गुंतवणूकदार येतात हे आपल्याला मान्य केलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, आपलं सरकार माननीय अभिभाषणात राज्यपालांनी म्हटलं की 18 देशातील विविध कंपन्यांशी सरकारने 30 लाख कोटी रुपये इतक्या गुंतवणुकीचे सामंजस्य करार केले आहेत आणि त्यातून 40 लाख रोजगार निर्माण होण्यास मदत होईल. चांगली गोष्ट आहे, अतिशय चांगली गोष्ट आहे, मी याचं स्वागत करतो. पण आकडेवारी जरा बघितली तर काय होईल, काय वास्तव आहे. 22 साली दावोस जागतिक परिषदेत झालेली गुंतवणूक आपल्या राज्यात होती 2.2 लाख कोटी, अपेक्षित रोजगार होते 4 लाख. 23 साली गुंतवणूक झाली 1.37 लाख कोटी, अपेक्षित रोजगार 55,000. 24 साली गुंतवणूक झाली 3,53,000 कोटी, अपेक्षित रोजगार होते 2 लाख. 25 साली सरकारने घोषणा केली की 15,72,000 कोटी रुपयाची गुंतवणूक झाली आणि आता 15 लाखापेक्षा अधिक रोजगाराची संधी निर्माण होणार. माझं काही म्हणणं नाही याच्या बाबतीत. अध्यक्ष महोदय, 30 लाख कोटीची आता गुंतवणुकीचे सामंजस्य करार आता यावेळी केलेले दिसत आहेत आणि अध्यक्ष महोदय, त्यातून सरकार म्हणतंय 40 लाख रोजगार निर्माण होणार आता लास्ट मीटिंगला. अध्यक्ष महोदय, 22 ते 25 या 3 वर्षाचा जर विचार केला तर आतापर्यंत 23 लाख लोकांना रोजगार मिळायला पाहिजे आणि ह्या वर्षीचे 40 लाख म्हटल्यावर 53 लाख युवकांना महाराष्ट्रात रोजगार मिळेल असा आभासी चित्र हे मेघेसाहेब आहे, देशमुख साहेब आता तयार झालेलं आहे. नाही, 23 लाख आधी 3 वर्षाचे आणि लेटेस्ट 40 लाखाचा आकडा आहे. मग ते स्प्लिट करून सांगितलं. सांस्कृतिक खात्याच्या मंत्र्यांना या गुंतवणुकीबद्दल देणं घेणं नाही, त्यामुळे टेन्शन घ्यायचा प्रश्नच नाही. दावोसमधील करारामुळं माझी खात्री आहे 50,000 पण रोजगार तयार झाले नाही. माझी मुख्यमंत्र्यांना उद्योगमंत्र्यांना विनंती आहे की एक व्हाईट पेपर करावा. झाले असेल तर आपलं ऑब्जेक्शन नाही, पण एकदा खरं काय महाराष्ट्रात चित्र आहे तेच कळावं आणि म्हणून महाराष्ट्रात जितक्या तरुणांना व्हाईट पेपरमध्ये द्यावं त्यांनी, जितक्या तरुणांना दावोसच्या गुंतवणुकीतून रोजगार निर्माण झालेला आहे त्यांचं एक नाव, नंबर याच्यासह वेबसाईटवर प्रसिद्ध करावं की बाबा दावोसची ही गुंतवणूक एवढी या स्पॉटला झाली, एवढी गुंतवणुकीत आता लोकांना रोजगार मिळाला. अध्यक्ष महोदय, दुसरा मुद्दा अभिभाषणात आहे विकसित महाराष्ट्र 2047 विजन डॉक्युमेंट केलंय. नागरिकांचं काहीच नाही, मंत्रालयात बसून काही अधिकाऱ्यांनी मिळून विजन डॉक्युमेंट केलेलं आहे. आता रिटायर्ड अधिकाऱ्यांना नेमलेलं आहे आपण आपल्याला सल्ले द्यायला, तेही आता सल्लागार झालेले आहेत आणि त्यामुळं मंत्रालयात बसून डॉक्युमेंट तयार केलं. गावात काय आहे, वाडीत काय आहे, 2 नंबर 3 नंबर 2 सेकंड 3rd टियरच्या शहरामध्ये काय आहे,
याचा सर्वे फक्त झालाय, पण नागरिकांचा सहभाग याच्यात नाही आणि महिलांचा तर अजिबातच नाही. अध्यक्ष महोदय, माझी खरं म्हणजे आता वेगवेगळी सरकारनं धोरणं जाहीर केली आहेत. बांबू उद्योग धोरण 25, रत्ने आणि आभूषण धोरण 2025, ॲनिमेशन आणि व्हिज्युअल इफेक्ट धोरण, जागतिक क्षमता केंद्र धोरण 2025, महाराष्ट्र स्टार्टअप धोरण, महाराष्ट्र जहाज बांधणी, जहाज दुरुस्ती, जहाज पुनर्वापर धोरण, महाराष्ट्र कृषी कृत्रिम बुद्धिमत्ता धोरण, अनेक धोरणांचा उल्लेख भाषणात आहे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, पण रिझल्ट काय? आणि अध्यक्ष महोदय, लोकांना रोजगार पाहिजे, तो रोजगार आपण याच्यात देतोय का? आता गडचिरोलीला अध्यक्ष महोदय स्टील हब आपण विकसित करायचं भाष्य केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, इथल्या खनिजाच्या साधनामध्ये सुद्धा सध्याच्या तिथल्या स्थानिक जे काही पुढारी आहेत त्यांना व्यापार दिसतोय, सत्तारूढ लोकांनाही दिसतोय असं माझी खात्री आहे. अध्यक्ष महोदय, आत्तापर्यंत माननीय मुख्यमंत्र्यांनी 24च्या हिवाळी अधिवेशनात सांगितलं की 50,000 कोटीची स्टीलची गुंतवणूक झालेली आहे. अध्यक्ष महोदय, आता स्टील सिटी म्हणून गडचिरोली विकसित होईल आणि विमानतळाची जागा शोधून त्याचा सर्वे झाला आहे असं त्यांनी घोषणा केली. चांगली गोष्ट आहे. समृद्धी महामार्गाने जोडलेलं आहे. 1,23,000 कोटी रुपयाची गुंतवणूक विदर्भात होणार आहे. मग सगळं मान्य आहे. पण अध्यक्ष महोदय, तिथला जो स्थानिक जमीन मालक आहे, जो आदिवासी आहे, स्थानिक आदिवासींच्या जल, जंगल, जमीन आणि पर्यावरणावर काहीच आपण बोलत नाही आहे. अध्यक्ष महोदय, काही भूमिका घेत नाही असा स्थानिक आदिवासींचा आता आक्षेप यायला लागलेला आहे. बांबू, तेंदू, वनौषधाची संसाधनं याकडे आपण का दुर्लक्ष करतोय? त्यांना अध्यक्ष महोदय मुख्यमंत्री तिथं जातात त्यावेळी या आदिवासींच्या शिष्टमंडळाला, या आदिवासींना भेटलं पाहिजे. त्यांच्याही समस्या, उद्योग वाढीला जात आहेत, माझी तक्रार नाही, तिथं मुक्कामी मुख्यमंत्र्यांचा असतो. पण अध्यक्ष महोदय, त्याबरोबर त्या आदिवासी भागातल्या लोकांना देखील न्याय देण्याची भूमिका आपण घेतोय का? शेवटी कुठल्याही विकासाला मानवी चेहरा असला पाहिजे आणि तो देण्याचा प्रयत्न सरकार करेल अशी अपेक्षा मी या ठिकाणी करतोय. नाही, तुम्ही जावा गोरे साहेब, तुम्ही जावा. काय हे जरी गेले तरी मी कंटिन्यू करतो, तुम्ही काय काळजी करू नका. माझी काय पाठिंबा आहे. तुम्ही सुट्टी करून येणार असाल तर हरकत नाही, माझा पाठिंबा आहे. मी काय ऑब्जेक्शन घेणार नाही. तुमच्या काय आणि अध्यक्ष महोदय, आता अध्यक्ष महोदय, ज्यावेळी पंचायत राज सुरू झालं त्यावेळी आमच्या गावात आम्हीच सरकार म्हणून देशात पहिल्यांदा सामूहिक वनहक्क घेणारे मेंढालेखा हे गाव गडचिरोली जिल्ह्यात आहे. मागील काही वर्षापासून या आदिवासींची मालकी केवळ नावाला राहिली आहे. विकासाचा भस्मासूर, आदिवासींचा आक्रोश न ऐकता चिरडून टाकला जातोय. अध्यक्ष महोदय, गडचिरोली जिल्ह्यात 25 खाणी प्रस्तावित आहेत. सुरजागड खाणीमुळे स्थानिक आदिवासींना जगणं अवघड झालेलं आहे. विकास पाहिजे का? तर यस. पण अध्यक्ष महोदय, कोणत्याही इतर प्रश्नाकडे आपण लक्ष देत नाही. आंदोलनकर्ते नक्षलवादी आहेत असं म्हणून आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करतोय. सुरजागडच्या एकटा खाणीतून दरवर्षी किमान 600 मालमोटारी हजारो टन खनिज वाहतूक करतात. माझा आपल्याला प्रश्न आहे की गडचिरोली समृद्धी महामार्गाने जोडून घेतले, तिथं विमानतळ पण प्रस्तावित आहे. हजारो टन माल वाहतूक अत्यंत माफक दरात करायला या खाणींना रेल्वेने का जोडून घेता येत नाही? रेल्वेने जोडा ना. तुमचा इंटरेस्ट काय आहे? तिथले स्थानिक लोकांना कॉन्ट्रॅक्ट मिळावं आणि ते ट्रक वाहतूक व्हावी. ते कुठले आंध्र प्रदेशचे लोक ट्रक लावलेत, तिकडे कर्नाटकातल्या लोकांनी ट्रक लावलेत. स्थानिक लोक फक्त ड्रायव्हिंगचं काम करतात. त्यामुळे रेल्वेनं जर तुम्ही तिथला माल बाहेर काढला तर हजारो टन माल वाहतुकीमुळे जे रस्ते खिळखिळीत होत आहेत ते थांबतील. खाणग्रस्त आदिवासींच्या संघर्षाच्या वास्तव विकासाच्या नावाखाली दडपू नका. आणि अध्यक्ष महोदय, विस्थापनाशिवाय बिचाऱ्या आदिवासींच्याकडे दुसरा पर्याय राहणार नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे की संपूर्ण गडचिरोलीतच नाही तर सगळ्या विदर्भात या निमित्तानं लोकांच्या मनात आक्रोश प्रचंड निर्माण झालेला आहे, हे या ठिकाणी नमूद करणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे आपण या ठिकाणी कुंभमेळ्याचा उल्लेख अभिभाषणात राज्यपाल महोदयांनी केलाय.
आता कुंभमेळा प्राधिकरण स्थापन केले, 25,000 कोटीचं बजेट मंजूर केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, उत्तर प्रदेशमध्ये झालेल्या कुंभमेळ्यापेक्षा 5,000 कोटीने जास्त बजेट अध्यक्ष महोदय महाराष्ट्र शासनानं निर्माण केलेलं आहे. जनतेमध्ये अशी चर्चा आहे की प्रयागराज कुंभमेळ्याप्रमाणेच या कुंभमेळ्याचे सुद्धा सर्व टेंडर कोणाला जाणार? परराज्यात आणि नाशिक पासून पलीकडे असणाऱ्या गुजरात राज्यातल्या कॉन्ट्रॅक्टरकडे जाऊ नये. एखादा सुरेश धसने कॉन्ट्रॅक्टर सुचवला तर त्याला गेलं तर आमची कुणाची तक्रार नाही. महाराष्ट्रातल्या मराठी कॉन्ट्रॅक्टर आणि किमान नाशिक जिल्ह्यातल्या चांगले कॉन्ट्रॅक्टर नाशिक जिल्ह्यात आहेत, त्यांनाच काम रिस्ट्रिक्ट करा. नाशिक खानदेशात करा, पाय नगर जिल्ह्यापर्यंत या, पाय तर बीड जिल्ह्यापर्यंत या, आमची काही तक्रार नाही. पण बाहेरच्या परराज्यातल्या मोठ्या मोठ्या कॉन्ट्रॅक्टरना आपला कुंभमेळा करण्याची संधी देऊ नये अशी माझी विनंती आहे. आता 25,000 कोटीचं बजेट म्हणजे कमाल आहे अध्यक्षमध्ये. कर्जमाफीला आपल्याला पैसे नाहीत, पण तिकडं 25,000 कोटी रुपये खर्च. पूर्वी एकदा झाला होता कुंभमेळा, त्यात आणखीन थोडा डेव्हलप करायचं आहे, वाढीव सेवा निर्माण करायच्या आहेत. आणि त्यामुळं लोकांना ह्याच्यात काही भ्रष्टाचार होतोय का अशी भीती वाटायला लागली आहे. आणि तसा अनुभव देखील आता ग्रासरूट लेवलला यायला लागलेला आहे. आणि म्हणून आपल्याकडं लाडक्या बहिणींना 1500चे 2100 करायला पैसे नाहीत. अध्यक्षमध्ये कर्जमाफीसाठी पैसे नाहीत. शेतकरी मेटाकुटीला आलाय. 2018 पासून 6,000 रुपये आपण अनुदान देतो, त्यात 1 रुपयाची पण आपण वाढ केलेली नाही. अध्यक्ष महोदय, आता माननीय मुख्यमंत्र्यांनी ह्याच्यात खरं लक्ष घातलं पाहिजे. नाशिकमध्ये कुंभमेळ्यात CCTVचं काम पूर्वी मागच्या 10 कोटीत झालेलं, आता ते काम 300 कोटीवर गेले. 30 पट वाढ झाली. एवढे महाग नाही आहेत, उलट CCTV कॅमेरे स्वस्त झाले आहेत अध्यक्ष महोदय. किंमत वाढणारी व्यवस्थाच नाही आहे, हे तीच नाही आहे कॅमेऱ्याची. टेक्नॉलॉजी एवढी पुढे गेलेली आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, 10 कोटीचं पूर्वी झालेलं काम आता 300 कोटी कशाला लागतात याचंही स्पष्टीकरण सभागृहाला मिळणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे तुम्ही शेतकऱ्यांच्या अनुदानात काही वाढ करत नाही, पण टेंडरच्या किमती शेकडो पटीनं वाढायला लागलेल्या आहेत. 2015 या अनियमिततेची चौकशी करण्याचे आदेश मुख्यमंत्री महोदयांनी दिले होते. त्याचा अहवाल 11 वर्ष झालं तरी अजून सार्वजनिक करण्यात आलेला नाही. मुख्यमंत्र्यांना आमची विनंती आहे, कुंभमेळ्याच्या नावावर हा जो गैरकारभार चालू आहे त्यावर मला नाशिकचे कायमचे रहिवासी असणारे साहित्यशास्त्रातील सर्वोच्च पुरस्कार मिळवलेले कुसुमाग्रजांची कुंभमेळ्यावर लिहिलेली सिंहस्थ नावाची कविता आठवते. तुम्ही ही कविता ऐका. कविता आहे म्हणून, आणि ती कुसुमाग्रजांची आहे. व्यर्थ गेला तुका, व्यर्थ ज्ञानेश्वर, संतांचे पुकार वांज झाले. रस्तो रस्ती साठे बैराग्यांचा ढीग, दंभ शिग तुडुंबला. आले खडग हाती नाचती गोसावी, वाट या पुसावी अध्यात्माची. कोणी एक उभा एका पायावरी, कोणास पथारी कंटकाची. असे जपी तपी प्रेक्षकांची आस, रुपयांची रास पडे पुढे. येथे 100ला लाभतो प्रवेश, तेथे लक्षाधीश फक्त जातो. तुका म्हणे ऐसे माइंदे माइंद, त्यापाशी गोविंद नाही कुसुमाग्रज. कुसुमाग्रजांनी लिहिलेलं याचं एक छोटंसं वर्णन आहे. अध्यक्ष महोदय, दुसरा एक सामाजिक प्रश्न आहे, आणि आपण हा शेवटचा प्रश्न नंतर नाही बघितलं तरी चालेल माझ्या या भाषणाकडे. महाराष्ट्र विद्यार्थी सुरक्षा संरक्षण व मानसिक कल्याण धोरण 2025 आपण तयार केले, आणि अभिभाषणात विद्यार्थ्यांच्या मानसिक आरोग्याच्या प्रश्नाचा उल्लेख माननीय राज्यपाल महोदयांनी केला आहे. अध्यक्ष महोदय, सर्वाधिक राज्यात महाराष्ट्रातच आता सर्वाधिक विद्यार्थ्यांच्या आत्महत्या सुरू झालेल्या आहेत, आणि उपाययोजना करायला पाहिजे. नैराश्य विद्यार्थ्यांचं प्रचंड वाढतंय. मैदानी खेळ खेळण्याचं प्रमाण प्रचंड कमी झालेलं आहे. मोबाईल आणि सोशल मीडियाच्या वापरामुळं अगदी लहान मुलांना देखील आता मोबाईल मिळायला लागतात. मी आजच सकाळी मोदी साहेबांचा एलॉन मस्क याच्याबरोबरचा फोटो बघितला. त्यावेळी 2 लहान मुलं एलॉन मस्कची मोदी साहेबांना भेटताना शेक हँड करताना आहेत. त्या मुलांच्या हातात मोबाईल नाही, लॅपटॉप नाही, आयपॅड नाही, काही नाही. त्यांच्या हातात पुस्तक आहेत. आणि त्यामुळं
अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातल्या नव्या पिढीला, तरुण पिढीला पुस्तकं हातात देण्याचं काम आपण केलं पाहिजे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातल्या सगळ्या शाळांमध्ये वाचन संस्कृती वाढली पाहिजे आणि मोबाईल वापर करण्याच्या बाबतीत सरकारने काहीतरी आपण विचार करून काहीतरी कारवाई करा. झालेली ना, मी एवढा वेळ तुमचा मी घेणार नाही, कारण वर सभा चर्चा झालेली असली तर तुम्ही काहीतरी करालच. पण काहीतरी अध्यक्ष महोदय, लहान मुलांनी मोबाईल वापरण्याच्यासाठी कुठेतरी बंद करण्याचा, जनजागृतीसाठी जाहिरात तर करा. तुमच्या सगळ्यांचे फोटो देऊन तुम्ही जाहिराती देताय, तुमचे फोटो काढा. आणि फक्त ही जनजागृती कशी होईल, तुम्हाला नाही, तुमचं पण दुसऱ्यांचं आहे, मी तुम्ही आहे म्हणून तुमच्याकडे बघतो. जनजागृती कशी होईल हे याविषयी बघण्याचं काम आपण अध्यक्ष महोदय केलं पाहिजेत. आज खरं म्हणजे अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी काल परवा एक मंत्री नाशिकमध्ये शासकीय कार्यक्रमात म्हणजे राज्यपालांनी डॉक्टर आंबेडकर साहेबांचं नाव घेतलेलं आहे. आता शासकीय कार्यक्रम प्रजासत्ताक दिनाचा होता, त्यात आपले एक मंत्री, आता त्यांचं नाव घेत नाही, ते आमचे मित्र आहेत म्हणून, पण कार्यक्रम काय होता तर प्रजासत्ताक दिनाचा, आणि चक्क डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नावच त्यांनी घेतलं नाही. अध्यक्ष महोदय, हे सर्वात जगातलं सर्वश्रेष्ठ असं संविधान कुणी आपल्याला हातात दिलंय तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलंय. त्यांचं नाव विसरणं हा एक प्रकारचा गुन्हा आहे असं माझं मत आहे. आज या ठिकाणी मी मगाशी सीमावादावर बोललो, तर माझी विनंती सरकारला आहे की आपण आता एवढी MBBS कॉलेजेस काढलेली आहेत महाराष्ट्रात. आमचं सरकार असताना प्रत्येक जिल्ह्यात MBBS कॉलेज काढायचा असा निर्णय झाला. आता कॉलेजेस वाढलेली आहेत. तर पूर्वी आपण सीमा भागातील मराठी बांधवांसाठी 8 जागाच राखीव ठेवलेल्या होत्या. 8 जागा ते फार पूर्वीपासून चालू आहे. माझी सरकारला आपल्या मार्फत विनंती आहे की 8 जागाच्या ऐवजी त्या 30 जागा कराव्यात. म्हणजे सीमा बांधव जे आपले आहेत त्यांना महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या कॉलेजमध्ये एक एक जागा ठेवली तरी 30 कॉलेजेस आहेत आपली, तर ती मुलं त्या ठिकाणी शिकू शकतील, मेरिटनं शिकू शकतील. म्हणून सीमा भागातल्या बांधवांच्यासाठी MBBS कॉलेजमध्ये आरक्षित जागा ठेवाव्यात, 30 जागा ठेवाव्यात अशी माझी. 8 जागा आहेत ऑलरेडी, त्याचं 30 जागा वाढवाव्यात अशी माझी विनंती आहे. शेवटी अर्थकारणावर जास्त वेळ बोलून घेत नाही, पण GDPमध्ये राज्यपाल महोदयांनी यावर्षी भाषणात सांगितलं की 13.5% देशाच्या GDPमध्ये महाराष्ट्राचा वाटा 13.5% आहे. पण मागच्या वर्षीच्या भाषणात अध्यक्ष महोदय, राज्यपाल महोदय असं म्हटले की 14% आहे. म्हणजे राज्यपाल महोदय सांगतायत की आमचा 0.5% देशातल्या इकॉनॉमीमध्ये कमी झाला. हा एक गंभीर प्रश्न राज्यपालांनी सभागृहाला सांगितलेला आहे आणि त्याची नोंद घ्यावी. आमच्याकडे फार मोठी गोष्टी आहेत आणि यावय त्यावय, पण टक्का कमी झालेला आहे, हेही तेवढीच वस्तुस्थिती. आता बेरोजगारी, तुम्ही म्हणता आमच्याकडे गुंतवणुकी जास्त झाल्या. 10 फेब्रुवारीला पिरियडिक लेबर फोर्स सर्व्हे रिपोर्ट प्रकाशित झाला. 15 ते 29 या वयोगटातील युवकांचे बेरोजगारीचे प्रमाण 13.1% आहे. आणि एक शॉकिंग आकडा असा आहे की जे जुलै सप्टेंबरमध्ये महिलांची बेरोजगारी 16.4% होती, ती आता वाढून 19.1% झाली आहे. म्हणजे अध्यक्ष महोदय, एक महत्त्वाचं म्हणजे शहरातील पुरुषांच्या बेरोजगारीमध्ये दुप्पट वाढ झालेली आहे. अध्यक्ष महोदय, तुम्ही एवढी गुंतवणूक आली, तेवढी आली एवढं सांगताय, मग एवढी बेरोजगारी का वाढते? प्रत्यक्षात तसं दिसत नाही असा त्याचा अर्थ आहे. आणि हे मी नाही काढलेलं, तर 10 फेब्रुवारीला पिरियडिक लेबर फोर्स सर्व्हेनं प्रकाशित केलेली ही आकडेवारी आहे. म्हणजे बेरोजगारी महाराष्ट्रातली वाढते आहे आणि त्यात महिलांची वाढते आहे, त्यात शहरातली वाढते आहे. हे अध्यक्ष महोदय आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून रस्ता बांधायचा, हायवे बांधायचा म्हणजे विकास, एवढा विकासाचा मर्यादित अर्थ नाही आहे. एवढीच मी अध्यक्ष महोदय सरकारला विनंती करेन. खरं म्हणजे अध्यक्ष महोदय, राज्यपाल महोदयांनी त्यांच्या भाषणात मागच्या वर्षी 5,000 कोटी रुपये सरकार सबसिडी प्रमोशनसाठी आणि इंडस्ट्रियल ग्रोथसाठी देणार असं सांगितलेलं होतं. आम्हाला सरकारने सभागृहात सांगावं की ते 5,000 कोटी रुपये कुणाला दिले, इंडस्ट्रीचं काय प्रमोशन झालं आणि यातून किती उद्योग निर्माण झाले.
कारण PLFSचे आकडे तर अजूनही 13% तरुण बेरोजगारांचेच दिसत आहेत. हे अध्यक्ष महोदय आपण करा. परत कंत्राटदार आपले महाराष्ट्रात वेगळी कॉन्ट्रॅक्ट घेतलेल्या मुलांचे 77,500 कोटी रुपये अजून थकलेले आहेत अध्यक्ष महोदय. त्यांनी तर सोनी घाण करून घाण ठेवून आपला उद्योग केलाय. आता सरकारकडून पैसे येत नाहीत म्हणून घरदारं विकून बँकांची कर्ज भागवण्याचं काम अध्यक्ष महोदय करत आहेत. अध्यक्ष महोदय, आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे की राज्य निर्यात सज्जता निर्देशांकामध्ये राज्यपालांनी सांगितलं देशात आपण पहिल्या क्रमांकावर आहे, चांगली बाब आहे. पण अध्यक्ष महोदय, कांदा निर्यातीचा प्रश्न अद्याप सुटलेला नाही. ताजं उदाहरण देतो. केंद्र शासनाने निर्यातदारांना दिल्या जाणाऱ्या निर्यातीत वस्तूवरील कर व शुल्क परतावा योजनेत तात्काळ प्रभावाने 50% कपात करण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे हे धक्कादायक आहे भातखळकर साहेब. म्हणजे सरकार आता सगळ्या ग्रांट्स कमी करायला लागले आहेत. ते पाणी पुरवठा गुलाबराव पाटलांना विचारा, केंद्र सरकारने हात काढून घेतले. त्यांच्या पाणी पुरवठ्याचा बोजवारा वाढण्याची शक्यता आहे. आता अध्यक्ष महोदय, निर्यात जर कमी झाली तर आधीच कांद्याचे आता नाशिक जिल्ह्यात आंदोलन चालू आहे, उपोषणाला लोक बसलेले आहेत. अध्यक्ष महोदय, कांद्याचे दर 600-700 रुपयावर खाली आलेले आहेत. आणि अध्यक्ष महोदय, कांदा उत्पादन 1600 रुपये किमान कांदा उत्पादन खर्च आहे. 2000 रुपये तर कांदा उत्पादकांना मिळाले पाहिजेत. ते आता 600-700 रुपये आलेले आहेत. अध्यक्ष महोदय, लासलगाव सारख्या प्रमुख बाजार समितीत या दरावर बघा तुम्ही काय होतंय. पण अध्यक्ष महोदय, नाशिक जिल्ह्यात चांदवड भागात आता आंदोलन चालू आहे, उपोषणाला लोक बसले आहेत दर खाली कोसळले म्हणून. अध्यक्ष महोदय, दुसरं एक संकट सरकारवर येणार आहे, ते म्हणजे भारत अमेरिका व्यापार करार. त्यामध्ये कपाशी, कांदा, तूर, फळपीक अशा सर्वांवर संकट येणार आहे. म्हणून सरकार दुग्ध व्यवसायावर संकट येणार आहे. 0% सगळा माल इकडे येणार आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातला शेतकरी कसा टिकेल या संकटावर? आपली 15-16 लिटरची गाय आणि तिकडं अमेरिकेत 60-70 लिटरची गाय. म्हणजे आपण मधला बॅरियर काढला आणि ह्या गाईला सांगितलं 15 लिटरच्या जा 70 लिटरवर कॉम्पिटिशन कर. 2000 एकर सोयाबीन लागणारा एक शेतकरी इथं 2 एकराच्या शेतकऱ्याशी कॉम्पिटिशन करणार. कपास 8-10 एकरात लावणारे शेतकरी तिथं 5000 एकराच्या शेतकऱ्याशी कॉम्पिटिशन करणार. कसं परवडणार आहे अध्यक्ष महोदय? आणि म्हणून अजून तपशील आलेला नाही, पण 0% जर आयात कर झाला तर अध्यक्ष महोदय फार मोठं संकट महाराष्ट्राच्या आणि देशाच्या शेतकऱ्यांच्या समोर येणार आहे. आणि म्हणून माझी आपणाला विनंती आहे, काही चांगले उपक्रम सरकारने घेतलेत. एक मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान चांगली कल्पना आहे आणि नक्कीच विकासासाठी फायदा होईल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स पॉलिसी ॲग्रिकल्चरसाठी सुरू करण्यात आलेली आहे. अजितदादा असताना त्यांनी आमच्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये आणि काही शेतकऱ्यांना सांगितलं आम्ही 500 कोटी ठेवलो, तसे मागच्या वर्षी 500 कोटी बजेट झाले. त्यातले किती पैसे खर्च झाले हे या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री सांगतील असा माझी खात्री आहे. पण पुन्हा तेवढीच रक्कम त्यांनी अर्थसंकल्पीय भाषणात त्यांच्यात सांगावी अशी आमची अपेक्षा आहे. पानन रस्त्यावर देखील चांगली योजना आहे आणि ती अतिशय महत्त्वाची आहे. पानन रस्त्याने शेतकऱ्यांचा फायदा होईल अशी आमची सगळ्यांची खात्री आहे. या सगळ्या याच्यात अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी आपणाला आणखीन एक मुद्दा सांगतो की उमेद अभियानांतर्गत मी मंत्री ग्रामविकास असताना उमेद अभियान सुरू केलं. महाराष्ट्रात योजना आली. राज्यात 6,60,000 महिला स्वयंसहायता गटाची स्थापना झाली. 64 लाखाहून अधिक कुटुंबांना 44,251 कोटी रुपयाचे बँक कर्ज उपलब्ध केले. यामुळे 26 लाख महिला लखपती दिदी झाल्या असं म्हणतात. बाजारपेठ त्यांना उपलब्ध करून देण्यासाठी उमेद मॉल्स तयार करण्यात येणार आहेत. पहिल्या टप्प्यात 13 जिल्ह्यात उमेद मॉल्सना आता मंजुरी देण्यात आली आहे. पण अध्यक्ष महोदय, एकदा राज्यपाल महोदयांना आझाद मैदानात घेऊन गेलं पाहिजे असं माझं मत आहे. माझ्या उमेदच्या भगिनी कायम प्रत्येक अधिवेशनाला उमेदचा भगिनी आमच्या महाराष्ट्रातनं येतात आणि मुंबईत इथं आझाद मैदानात आंदोलन करतात, आपली कैफियत मांडतात. पण अध्यक्ष महोदय, सरकार काय उमेदच्या महिलांना न्याय देत नाही. त्या उमेदच्या महिलांना, इतकं चांगलं काम करणाऱ्या महिलांना जास्त त्यांचं मानधन वाढवण्यासाठी काही व्यवस्था ही करणं आवश्यक आहे. आणखीन एक मुद्दा आहे अध्यक्ष महोदय,
मेट्रो प्रकल्पाचं काम जागोजागी चालू आहे. काल परवा काय झालं, मुंबईत मेट्रोचा स्लॅब कोसळला आणि एका रिक्षातल्या प्रवाशाचा मृत्यू झाला. मृत्यू झालेल्याला नुकसान भरपाई 5 लाख आणि त्या कॉन्ट्रॅक्टरला 6 कोटी दंड लावला. दंड 6चा 10 झाला तरी आमचा पाठिंबाच आहे, पण ज्याचा मृत्यू आपल्या चुकीमुळे झाला त्याला 5 लाख रुपये दिले आणि मुंबईचे तुम्ही पालकमंत्री आहे, तुम्ही ह्याच्यात लक्ष घाला आणि 5चे 25 लाख त्याला नुकसान भरपाई कशी देता येईल हे आपण आशिष शेलार साहेब तुम्ही लक्ष घातलं तर सगळ्या गोष्टी शक्य आहेत. चौकशी कुणाची करायची यांचीच चौकशी होईल. म्हणजे बांधणार याची हो मी तुम्हाला नाही, म्हणजे किती पैसे खर्च झाले, स्लॅब पडतो, गडबड घाई, मोठी टेंडर द्यायची, ह्याच्यात क्वालिटीचा विसर सरकारने करू नये. आता ते मीरा भाईंदरच्या पुलाचा अभिभाषणात सगळे पुलांचे उल्लेख झाले, पण मीरा भाईंदरच्या पुलाचा उल्लेख व्हायला पाहिजे होता. पुलाची नोंद, ती डिझाईन एकदा जाऊन बघा तुम्ही. आशिष शेलार साहेब, मीरा भाईंदरला एक पूल बांधलाय आपण, तर पुलाचं डिझाईन जरा बघायला पाहिजे. ते गलगोटिया युनिव्हर्सिटी आहे तिथून डिग्री घेऊन आलेल्याने बांधलेला दिसतोय. काय डिझाईन वेगळंच आहे ते, तुम्ही जाऊन या. हा एकटा नाही आहे. तसं नागपूरला एक आहे महामार्गाचा पूल आणि तो जातो आहे एका घराच्या बाल्कनीमधून, महामार्गाचा पूल नागपूरमध्ये, आणि ते देवेंद्रजी कसं सहन करतात हेच मला कळत नाही. त्यामुळं अध्यक्ष महोदय, काय कोर्टात केस आहे, वाद आहे, काय आहे, याच्यात लक्ष घालावा. आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे राज्य सरकार अभिभाषणात शक्तीपीठ मार्गाचा उल्लेख केलेला आहे. शक्तीपीठ मार्गाचा उल्लेख अध्यक्ष महोदय करतोय आपण. त्या मराठवाड्यात परभणीमध्ये मुक्तीसंग्राम आणि मध्ये अग्रेसर असणारा जिल्हा होता, त्या निजामशाहीच्या विरोधी लढला. त्या निजामशाहीच्या विरोधी लढणाऱ्या जिल्ह्यात महायुती सरकारच्या माध्यमातून पुन्हा निजामशाही अस्तित्वात आली असं लोकांना वाटायला लागले, कारण शक्तीपीठ महामार्गाच्या वर आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांचीच धरपकड सरकारने केली. अध्यक्ष महोदय, फार अवघड परिस्थिती महामार्गाची, शक्तीपीठाच्या मागे सरकार का मागे लागले हेच कळत नाही. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे आपण विचार जर केला तर अध्यक्ष महोदय, सरकारने शक्तीपीठच्या मागे लागायच्या ऐवजी मुंबई पुणे एक्सप्रेसवेच्या वाहतूक कोंडी बाबतीत जरा लक्ष घालावं. किती महाराष्ट्र सरकार उदासीन झाले. मुंबई पुण्यात जाताना 5 तासाच्या आत माणूस पोचत नाही, कधी कधी 7 तास लागतात, 30 तास लागतात. पुणे मुंबई एक्सप्रेसवरील वाहतूक कोंडी टाळण्यासाठी अध्यक्ष महोदय सरकारने यापूर्वी विचार केला आणि कर्जत शिरूर महामार्गाचा प्रस्ताव सरकार दरबारी अजून धूळ खात पडलेला आहे. आता दिसेल तिथं रस्ते बांधायला लागलाय, इथं माणसं मरायला लागली आहेत, माणसांचे शेकडो तास वाया जात आहेत. त्यामुळं कर्जत शिरूर हा रस्ता जो सुचवण्यात आलेला आहे, जो तुमच्या बांधकाम खात्यात धूळ खात पडलेला आहे, तो बाहेर काढा. गोरे साहेब, आपल्या राजेंना जरा सांगा की जुनी कागद जरा हुडका. पण अध्यक्ष महोदय, सर्व घाटमाथ्यावरील रस्त्यांमध्ये 20 ते 25 किलोमीटरचं अंतर आहे. मात्र माळशेज ते लोणावळा या घाटमाथ्यावरील रस्त्यामध्ये तब्बल 70 ते 80 किलोमीटरचं अंतर आहे. पुणे मुंबई एक्सप्रेसवेवर कितीही बदल केला तरी वाहतूक कोंडीचा प्रश्न काही सुटणार नाही. आज कर्जत शिरूर महामार्गाचाच ऑप्शन त्याला आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की सगळं म्हणजे MMR रिजनमधून JNPT-मधून जी अवजड वाहतूक जाते पुणे, सोलापूर, अहमदनगर, हैदराबाद, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात एकमेव मार्ग आहे आणि म्हणून लवकरात लवकर कर्जत शिरूर महामार्ग सरकारने हातात घ्यावा. आणि दुसऱ्या बाजूनं ते आमच्या मागे लागलाय तुम्ही, ते शक्तीपीठ महामार्ग, ते मी इकडच्या बाजूला बसलोय म्हणून माझ्या मतदारसंघातच घातलाय. आता ती अलाइनमेंट बदलली आणि शक्तीपीठ महामार्ग माझ्या मतदारसंघातच घातलेला आहे. आणि आता मतदारसंघात आणि जिल्ह्यात सगळीकडं आंदोलनं सुरू झालेत. पूर्वी जो शक्तीपीठ महामार्ग होता त्यात मुख्यमंत्री म्हणायचे लोकांनी आमचं मान्य केले, लोक येऊनच मला निवेदन देत आहेत तुम्ही आमच्याकडे करा म्हणून. मग त्याची अलाइनमेंट का बदलली? आणि आमच्याकडे काही तीर्थस्थान वगैरे असं काय मोठं नाही आहे. अहो, आमच्या एकदम मतदारसंघात आलं असं करू नका. आमची शक्ती नाही वाढली तर चालेल, आम्ही शरण येतो, पण लोकांच्या जमिनी
पिकण्या म्हणजे 1 इंच माझ्याकडे ड्राय लँड नाही आहे. सगळी पानसळ केली आम्ही सगळ्यांनी, पण ती जमीन आता जर तुम्ही घ्यायला लागला तर अवघड आहे. मी या ठिकाणी आणखीन एक मुद्दा मांडतो आणि माझं भाषण मी संपवतो. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये सुमारे 1800 सहकारी पाणी पुरवठा संस्थांना महावितरण लघुदाब आणि उच्च दाबाद्वारे विद्युत पुरवठा करत असते. अध्यक्ष महोदय, मध्ये सरकारने दरवाढ केली, वीज नियामक आयोगाने, सरकारने नाही. 1 एप्रिलपासून 5 रुपये 16 पैसे, त्यातलं 1 रुपया 16 पैसे शेतकऱ्यांनी भरले. त्यांची उरलेली रक्कम त्यांच्या अकाउंटवर आली, ते त्यांना सवलती मिळाल्या. अध्यक्ष महोदय, आता सरकारने या सहकारी पाणी पुरवठा संस्थांची थकबाकी, काही ठराविक संस्थांची 1800 पाणी पुरवठा संस्था आहेत, त्या काही त्यातल्या अडचणीत आलेल्या आहेत. तर 70 ते 80 कोटी येत्या अर्थसंकल्पीय 70 ते 80 कोटी थकबाकी आहे. आमचे कोरे साहेब नेहमी या मुद्द्यावर बोलत असतात की राज्य सरकारचं अनुदान, या योजना केल्या त्यावेळी 25% राज्य सरकारचं अनुदान मिळणार होतं, ते मिळावं म्हणून त्यांनी विधानसभेत एक प्रस्ताव मांडला. आम्ही त्यावेळी त्यांचा पुरस्कार पाठिंबा दिला. पण राज्य सरकारने मुद्दलच द्यायचं ठरवलं. आता राज्य सरकार मुद्दलवर व्याज ॲड करून देणार आहे, तर ते ह्या अर्थसंकल्पात त्याचा उल्लेख राज्य सरकारने करावा अशी माझी विनंती आहे. आणि त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, दुसरी विनंती की आपण आता 1 हॉर्स पॉवर ते 7.5 हॉर्स पॉवर सगळ्यांना मोफत वीज देतोय. अध्यक्ष महोदय, या ज्या सहकारी संस्था आहेत त्याच्यामध्ये कुठल्याही संस्थेमध्ये पर शेतकरी 1 हॉर्स पॉवर किंवा 1.5 हॉर्स पॉवर किंवा 2 हॉर्स पॉवरपेक्षा जास्त कुणाची हॉर्स पॉवर नाही आहे, वाट्यानं येणारी आहे. म्हणजे 2000 शेतकरी आहेत, 500 शेतकरी आहेत, त्यांच्या वाट्याला 1 हॉर्स पॉवर किंवा 2 हॉर्स पॉवरच आहे. तर ते सगळे बिल त्यांचं माफ करावं सगळ्या राज्यातल्या सहकारी संस्थांचं, अशी माझी विनंती आहे. आणखीन एक शेवटचा मुद्दा आहे अध्यक्ष महोदय, ड्रग्सचा. एवढा सुळसुळाट सगळ्या अंमली पदार्थांचा झाला आहे की आपले आमदार योगेश सागर यांनी काय केलं माहिती आहे का तुम्हाला? योगेश सागरनी त्यांच्या मतदारसंघातल्या एका दुकानात जाऊन अंमली पदार्थाचं तिथलं हे सगळं तुम्ही केली, पण ते त्यांची क्लिप जास्त जोरात व्हायरल झाली. नाही, माझ्याकडे आली ती, तुमची पण पाठवा, मी तुम्ही केली असं मी म्हणतो, माझी काय अर्थात, पण मुद्दा तो नाही आहे. योगेश सागर सत्तारूढ पक्षाचे, तुम्ही सत्तारूढ पक्षाचेच, सत्तारूढ पक्षाचे आमदार अध्यक्ष महोदय आता दुकानं उघडतायत आणि दाखवतायत इथं ड्रग्स ठेवलेले आहेत, इथं कशा अफीम ठेवले, गांजा काय काय, आता बरीच काय काय असेल त्यात. अध्यक्ष महोदय, ही परिस्थिती मुंबईतली नाही आहे, सगळ्या महाराष्ट्रात आता ड्रग्ज मिळत आहेत. पोलीस हप्ते घेत आहेत आणि हप्ते घेऊन काय करतात आम्हाला कळत नाही. पण कुठल्याही ड्रग्सची विक्री कोपऱ्यावर अध्यक्ष महोदय ड्रग्सची विक्री आहे आणि मुलं, आपली तरुण पिढी ही त्या व्यसनात अडकलेली आहे. एवढीच मला विनंती आहे. अभिभाषण फार चांगलं आहे, भविष्य चांगलं आहे, पण प्रेझेंट टेन्स आपला मुलांच्यात आहे, वर्तमान काळ आपला मुलांच्या बरोबर आहे. आणि ते मुलंच जर आपण अध्यक्ष महोदय या व्यसनात अडकलेली असतील तर फार मोठं गांभीर्याने हे प्रकरण राज्याच्या गृहमंत्री म्हणून मुख्यमंत्र्यांनी हातात घ्यावं. त्यांनी त्यांच्या भाषणात सांगावं की ड्रग्जसाठी काय करणार, आणि ड्रग्ज महाराष्ट्रात बंद होतील. जसं आमच्या आरारावांनी ते डान्स बार बंद केले, तसे महाराष्ट्रात ड्रग्ज बंद करतो अशी घोषणा उत्तराच्या भाषणात माननीय देवेंद्र फडणवीसांनी केली, तर त्यांचं कौतुक होईल महाराष्ट्रात अशी माझी खात्री आहे. आणि आता लास्ट मुद्दा मांडतो आणि मी माझं भाषण पूर्ण करतो. अध्यक्ष महोदय, एक आपला शिक्षण विभागाचा, तुम्ही साहेब ऐका, हे शिक्षण विभागाचा सांख्यिकी अहवाल नुकताच फेब्रुवारी 26 मध्ये प्रकाशित झालाय. त्यात काय सांगितलंय, 1164 शाळा राज्यामध्ये आहेत की मुलींसाठी स्वतंत्र प्रसाधनगृहाची सोय नाही. 3,328 शाळांमध्ये वीजही नसल्या नाहीये. अध्यक्ष महोदय, मुलींसाठी स्वतंत्र प्रसाधन असलेल्या शाळांमध्ये 1043 शासकीय, 64 खाजगी अनुदानित आणि 20 खाजगी विनानुदानित
आणि 37 सेल्फ फायनान्स शाळांचा समावेश आहे. आणि याचं सगळ्यात जास्त प्रमाण हे बीड जिल्ह्यात आहे, हिंगोलीत आहे, नांदेडमध्ये आहे, परभणीमध्ये आहे, गडचिरोली, जळगाव, अमरावती, नाशिक, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये 50 ते 100 शाळांमध्ये साधारण सुविधा उपलब्ध नसल्याचं समोर आलेलं आहे. तुम्ही माझ्या जिल्ह्यात या, माझ्या जिल्ह्यात 550 550 शाळा अशा आहेत की ज्याच्यामध्ये लास्ट शेवटचा मुद्दा, शाळा 550 शाळा अशा आहेत की ज्यात मुलींचं टॉयलेट वेगळं आहे, मुलांचं टॉयलेट वेगळं आहे. 5 स्टारमध्ये गेल्यावर जसं टॉयलेट असतं तसं माझ्या जिल्हा परिषदेच्या सांगली जिल्ह्यातल्या जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये टॉयलेट्स आहेत. हात धुवायचं, हँड वॉशिंग स्टेशन, ग्रॅनाईटचं भातखळकर साहेब आहे, तुम्ही माझ्या मतदारसंघात या एकदा. आणि शाळा सगळ्या टापटीप आहेत आणि अतिशय उत्तम शाळा आमच्या सांगली जिल्ह्यात उभ्या झालेल्या आहेत. पण ही आकडेवारी महाराष्ट्रातली जर वाचली तर आपली सगळ्यांची मान शर्मेने खाली जाईल. म्हणून माझी विनंती सरकारला आहे की सांगली जिल्ह्यात जे आम्ही मॉडेल स्कूल केलेलं आहे, अजितदादांनी मागं घोषणा केलेली, हे मॉडेल स्कूलचं जे सांगली जिल्ह्यात केले ते आम्ही सगळीकडे रिप्लिकेट करू. तर माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की त्यांनी याच्यात लक्ष घालावं आणि महाराष्ट्रात सगळ्या शाळांमध्ये, जिल्हा परिषदेच्या शाळात आणि शासकीय अनुदानित शाळेत मुलांचं आणि मुलींचं टॉयलेट वेगळं असावं, स्वच्छतागृह याची व्यवस्था करावी. या राज्यपालांचं अभिभाषण जरा मोठं आहे, जरा काय 5 ट्रिलियन इकॉनॉमी त्याच्यावर भाषण करायला मी अर्थसंकल्पात त्याच्यावर बोलेन. पण एवढी मोठी इकॉनॉमी होणार आहे ही स्वप्नरंजनं जी आहेत त्या स्वप्नरंजनापेक्षा ड्रग्सच्या विळख्यातला आमचा युवक, आमच्या महिलांकडे झालेली दुर्लक्षितपणा, आदिवासींच्या गडचिरोली जिल्ह्यापासून अनेक ठिकाणी होणारा अन्याय आणि कायदा व सुव्यवस्था याकडे लक्ष दिलं तर हे मोठे स्वप्न हे खरं आहे का याच्याविषयी शंका वाटते मला. मी पुन्हा अभिभाषणाला विरोध करून मी माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद. निलेश राणे साहेब. अध्यक्ष महोदय, राज्यपालांच्या अभिभाषणाला समर्थन देण्यासाठी मी ते उभा आहे. आपण मला संधी दिली त्याबद्दल मी परत एकदा आपला आभार व्यक्त करतो. राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये अध्यक्ष महोदय असे अनेक मुद्दे आहेत. त्याच्यामध्ये सातत्याने या सभागृहामध्ये जेव्हापासून अभिभाषणावर चर्चा होते तेव्हापासून मी ऐकतोय अनेक करार जे काही झाले त्याच्यामध्ये उल्लेख डावोसचा झाला. काही त्या बाकांवर काही म्हणजे एका सदस्यांनी ते डावोस म्हणत होते की डिवोर्स म्हणत होते, मला काही लक्षात आलेलं नाही. पण डावोसवर आणि त्या MOU मध्ये झालेल्या त्या सगळ्या ॲग्रीमेंटमध्ये अनेक ॲग्रीमेंट त्याचा उल्लेख ह्या अभिभाषणामध्ये आहे. इंडियन मॅरिटाईम वीकमध्ये जे 2025 मध्ये झालं त्याच्यामध्ये 56,000 करोडचे MOU साईन झालेले आहेत. मी सगळ्याच MOUचा उल्लेख करणार नाही, त्याच्यामध्ये MIDC खातं पण आहे. खरं तर राज्यपालांचं अभिभाषण हे पुढची दिशा देत असतं, तसंच बजेट पण असतं. जे डायरेक्ट आपला सरकार कुठल्या डायरेक्शनने जाणार ते डायरेक्शन देण्याचं काम राज्यपालांचं अभिभाषण करत असतं. सगळ्याच विषयांवर स्पर्श करण्याचं काम महामहिम राज्यपालांनी केलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचं जाहीर कौतुक देखील करतो. त्याच्यामध्ये 30 लाख करोडचे MOU साईन झालेले आहेत. डावोसमध्ये ह्याचाही उल्लेख झाला, त्याच्यावरती खिल्ली उडवली गेली. मला कळत नाही अध्यक्ष महोदय, डावोसमध्ये काही मंत्री आजच गेले किंवा ह्या सरकारमध्येच गेले, ह्याच्या अगोदर कोण मंत्री गेलेच नाहीत डावोसमध्ये. नाही काय हरकत नाही, ह्याच्या अगोदर काय कोण मंत्री गेलेच नाहीत डावोसमध्ये. आणि जेव्हा ते मंत्री गेले तेव्हा कुठले करारच झाले नाही आहे का? त्या करारांचा उल्लेखच झाला नाही आहे का कुठल्या मिनिट्समध्ये? पण आपण बोलायचं म्हणून बोलतो आणि ऐकायचं म्हणून या सभागृहात आमच्यासारखे नवीन सदस्य ऐकतायत. पण ठीक आहे,
मध्ये FDIचा उल्लेख झाला. देशामध्ये महाराष्ट्र हा एक नंबरचा राज्य FDI जमवण्यामध्ये त्याचा उल्लेख आता ह्याच्यामध्ये झालेला आहे राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये. अध्यक्ष महोदय, हे सगळे मुद्दे जे अभिभाषणामध्ये बोलले गेले ते खरोखरच महाराष्ट्राला एका योग्य दिशेने घेऊन जाण्याचं काम करतील हे माझ्यासारख्या सदस्याच्या मनामध्ये आता शंका राहिलेली नाही. पण मी काही स्पेसिफिक मुद्द्यांवर बोलणार आहे ज्याचा उल्लेख महामहिम राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये देखील आहे. महामहिम राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये अध्यक्ष महोदय उल्लेख आहे तो 4,478 कोटीच्या मेजर रोड इम्प्रूव्हमेंट कामांचा. आता हे 4,478 करोड रुपये हे कुठे इम्प्लिमेंट होणार आहेत, कुठे त्याचा वापर होणार आहे, त्याचा कुठेही उल्लेख या अभिभाषणाच्या त्या ह्याच्यामध्ये नाही आहे मसुद्यामध्ये. आमचा मुंबई गोवा महामार्ग साहेब अनेक वर्ष हा रखडला गेलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातला महामार्ग किंवा तिकडचा जो सेक्शन आहे तो पूर्ण झालेला आहे. रत्नागिरी आणि काही प्रमाणामध्ये रायगड एवढाच महामार्ग आता शिल्लक आहे. मला असं वाटतं निकम साहेब 100 किलोमीटरच्या आत महामार्गाचं काम आता राहिलं असेल. ते कधी पूर्ण होणार, त्याच्यासाठी हा पैसा वापरला जाईल का? कारण का 4,478 करोड रुपये त्याच्यामध्ये आम्हाला 800,000 करोड रुपये जरी दिले तरी निकम साहेब आपला हा महामार्गाचा प्रश्न मार्गी लागू शकतो. सिंधुदुर्गाचं काम पूर्ण झालेलं आहे. रत्नागिरी आणि काही प्रमाणामध्ये रायगडचं राहिलेलं आहे. तर जर मुंबई गोवा महामार्गाचं काम महामहिम राज्यपाल जसं म्हणतायत त्यांच्या मनोगतामध्ये ज्याचा उल्लेख झालेला आहे त्या 4,478 कोटीमध्ये मेजर रोड इम्प्रूव्हमेंटमध्ये जर हे घेतलं तर आमचं मुंबई गोवा महामार्ग हा 100% पूर्ण होईल आणि आमच्या कोकणवासियांवर फार मोठे उपकार होतील या सरकारचे. अनेक वर्ष तो रस्ता रखडलेला आहे अध्यक्ष महोदय. कोण उत्तर द्यायला तयार नाही. आता तरी सरकारने त्याच्यावरती उत्तर द्यावं आणि मुंबई गोवा महामार्ग ह्या 4,478 कोटीमध्ये आम्हाला ते मिळणार का एवढं फक्त सरकारने या निमित्ताने आम्हाला सांगावं. दुसरा विषय आमचा साहेब अतिशय महत्त्वाचा, काजू उत्पादक हे मिनिमम सपोर्ट प्राईसच्या चौकटीत पडत नाही. काजू उत्पादक जे आहेत ते जेव्हा लागवड करतात, शेती करतात, त्यांना कोणाचाही आधार नाही. अनेक शिकलेली मुलं, माझ्या मतदारसंघाचा उल्लेख जर केला, अनेक शिकलेली मुलं मुंबईमधल्या नोकऱ्या सोडून तिथे काजू लागवड करण्यासाठी आपल्या गावाकडे गेलेले आहेत अध्यक्ष महोदय. आज परिस्थिती त्यांच्यावर काय झाली आहे? मिनिमम सपोर्ट प्राईसच्या चौकटीमध्ये आपला काजू पडत नाही किंवा नारळ नाही. काजू लागवड आणि नारळ, खास करून काजू. आता ह्याच्यामध्ये झालंय काय साहेब, गोवा गव्हर्नमेंटने 6 फेब्रुवारी 2025 रोजी एक GR काढला. बाजूला महाराष्ट्र आमच्या जिल्ह्याला लागून गोवा राज्य आहे. तिथे अशोर्ड प्राईस म्हणून, मिनिमम सपोर्ट प्राईस नाही, अशोर्ड प्राईस म्हणून साहेब तिथे 170 रुपये रॉ काजूला देण्याचं मंजूर केलेलं आहे पर kg. म्हणजे जिथे 120 रुपयेमध्ये जर समजा मार्केट भाव थांबला तर वरचे 50 रुपये देण्याचं काम हे गोवा गव्हर्नमेंट करतं. हे 2025 पासून चालू केलेलं आहे. आणि आजचा जो काजू उत्पादक आहे माझ्या जिल्ह्यामध्ये, कदाचित रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पण तीच परिस्थिती असावी साहेब. काजू उत्पादक हा पूर्णपणे रसातळाला गेलेला आहे. बरबाद झाली काजूची लागवड. आता जे हवामान बदललं अध्यक्ष महोदय त्याच्यामध्ये काजू हा शून्यावर गेला. काजू उत्पादक शेतकरी बरबाद झाला. त्याच्यामध्ये काय झालं, काजू उत्पादकाला आता काय चान्सच ठेवला नाही कुठल्याच सरकारने. आपल्याकडे जो बाहेरून काजू येतो तो आफ्रिकन देशातून येतो अध्यक्ष महोदय. आफ्रिकन देशातून आणलेला काजू इकडच्या आपल्या कॅशू बरोबर तो मिक्स केला जातो. 164 देशांनी GI मानांकन दिलंय साहेब कोकणातल्या काजूसाठी, 164 देशांनी. तरी इकडे आपला काजू आफ्रिकन काजूंबरोबर मिक्स केला जातो, बाजारभाव तुटतो. विषय काय झाला, 2010 पर्यंत काजूवर ड्युटी 18% होती, आज ती 2.5%वर आली आहे. बाहेरचा जो काय एक्सपोर्टचा माल आपल्याकडे मिक्सिंगसाठी आला
काजू उत्पादक साहेब शून्यावर गेला, झिरोवर गेला. त्याच्याकडे आता काय नाही शिल्लक राहिलं. सरकारकडे पण मागून काय करणार? ती किमान माझी विनंती अशी आहे अध्यक्ष महोदय, ती जी ड्युटी आपण लावली ती किमान 20% घेऊन जा. म्हणजे आपला जो स्थानिक काजू उत्पादक आहे त्याला कुठेतरी श्वास घ्यायला कुठेतरी जागा मिळेल, कुठेतरी तो आपली शेती करू शकेल. ही चांगली चांगली साहेब लोक तिकडे नोकरी धंदे सोडून काजू उत्पादक झालेले आहेत, त्यांना संरक्षण सरकारने द्यावं, एवढं या निमित्ताने मी सरकारकडे मागणी करतो. अध्यक्ष महोदय, आपल्या निमित्ताने मागणी करतो. त्याच्यानंतर विषय आहे महामहिम राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये उल्लेख केलेला आहे की झाडं लावली, अनेक झाडं लावली, करोडची झाडं लावली. आता पुढचा टार्गेट 10 करोड झाडांचा आहे लावण्याचा. अध्यक्ष महोदय, मी ज्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून कुडाळ मालवण ज्या मतदारसंघातून येतो, सर्वात जास्त ग्रीन कव्हर कुठे असेल तर ते माझ्या मतदारसंघात आहे किंवा माझ्या जिल्ह्यात आहे. सर्वात जास्त ग्रीन कव्हर म्हणतोय मी, सर्वात जास्त ग्रीन कव्हर माझ्याकडे असून सुद्धा सर्वात जास्त लाकूड तोड हे माझ्याच जिल्ह्यात होते, बाजूच्या रत्नागिरी जिल्ह्यात होते. जर आपण झाडं लावायचं बोलतोय तर वन विभागाने याच्यावरती उत्तर दिलं पाहिजे. ह्या निमित्ताने नाही, त्यांच्या इतर कुठल्या तरी आयुध्यामध्ये. वन विभाग नेमकं आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात असेल किंवा बाजूच्या जिल्ह्यात कोकणामध्ये असेल किंवा उर्वरित महाराष्ट्रामध्ये असेल, नेमकं करतंय का हे आमच्यासमोर आता साहेब प्रश्न पडलेला आहे. अध्यक्ष महोदय, तुम्ही झाडं लावायला सांगताय, तिथे झाडं तोडतायत, त्याच्यावरती कोणाचं नियंत्रण नाही, त्याच्यावरती कोण लक्ष देत नाही. अहो, त्या झाडं तोडल्यामुळे, ते जंगलं रिकामी झाल्यामुळे ते जनावरं आता खाली यायला लागलेत लोकवस्तींमध्ये. आता माणसांमध्ये आणि जनावरांमध्ये संघर्ष व्हायला लागलाय, जीव जायला लागलेत, शेतकऱ्यांनी शेती सोडली आहे. तुम्ही आताही कोकणाच्या कुठल्याही शेतकऱ्याला जाऊन विचारा, काय रे बाबा शेती करशील का? नको बाबा, आम्हाला ते नको, पहिल्या जनावरांना सांभाळा. आम्ही DFOला विचारतो, अध्यक्ष महोदय, अहो DFO साहेब, तुम्ही काय करणार आहात? ते जंगल तोडल्यामुळे ते सगळे जनावर खाली येत आहेत, काय उपाययोजना आहे तुमच्याकडे? अध्यक्ष महोदय, एकतर ते जे काही DFO भरले गेलेत ते सगळे अमराठी आहेत. आमच्याकडे अध्यक्ष महोदय मालवणी बोलली जाते तळ कोकणामध्ये. आमचा मालवणी माणूस, ग्रामीण भागामध्ये राहणारा माणूस फोन करून त्या DFOला काय बोलणार आहे? साहेब, रेड्डी अय्यर आहेत तिकडे DFO म्हणून. 3 वर्षापासून रेड्डी होते, आता कोणतरी अय्यर आले. माझा कुठल्याही भाषेवरती काही आक्षेप नाहीये किंवा कोण कुठल्या राज्यामधून आला त्याच्याबद्दल आक्षेप नाहीये. पण साहेब, आमचा इकडचा मालवणी माणूस जर त्याला तक्रार करायची असेल, गवरेडा घुसला आमच्या शेतात, ह्याच्याबद्दल जर तक्रार करायची असेल, ती भाषा कळणार आहे का त्या तिकडे DFOला? तक्रारी देऊन सुद्धा त्याच्यावरती काय उपाययोजना होत नाही. अध्यक्ष महोदय, किती तक्रारी करायच्या? वन खात्याचा, खरोखरच वन खात्याचा टांगा पलटी झाला असं मला आता जाणवायला लागलेलं आहे. कोणाचं कोणावर नियंत्रण राहिलेलं नाही. अहो, साधे बांबू लागवड, मी मागच्या कुठल्या तरी अधिवेशनामध्ये पण बोललो, त्याचे कोंब खाल्ले जाते, काही होत नाही साहेब. अध्यक्ष महोदय, काही होत नाही. या वन विभागाकडे इन्फ्रास्ट्रक्चर नाही. आम्ही DPDCचे सदस्य आहोत अध्यक्ष महोदय. त्या DPDC मध्ये बसल्यानंतर फॉरेस्ट इन्फ्रास्ट्रक्चर ह्याची एक तरतूद आहे. आपण जंगलामध्ये कसलं फॉरेस्ट इन्फ्रास्ट्रक्चर उभं करतोय, कोणासाठी उभा करतोय ते ह्याचं कधीतरी आम्हाला कळव. लाखो रुपये फॉरेस्ट इन्फ्रास्ट्रक्चरच्या नावाखाली चाललेत आणि आपण इथे झाडं लावं सांगतोय. अहो, झाडं वाचवणार कधी आपण? जंगलं रिकामी होत चाललेत, कोणतरी लाकूड तोडून घेऊन चाललेलं आहे. आपलं काही नियंत्रण नाही. अध्यक्ष महोदय, ह्याच्यावरती सरकारने लक्ष द्यावं. महामहिम राज्यपालांच्या मनोगतामध्ये ह्याचा उल्लेख झालेला आहे, म्हणून मला हा विषय इकडे बोलावा लागला. ट्री कव्हरचा आताच साहेब महामहिम राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये आजचाही उल्लेख आहे की जवळपास 15,575 करोड हे फायनान्शियल असिस्टन्स हे क्रॉप डॅमेजला देणार आहे. माझ्याबरोबर अनेक इकडे कोकणाचे पण आमदार बसलेले आहेत. साहेब, अजून पंचनामे सुद्धा साधे झालेले नाहीत. ते पंचनामे करण्यासाठी अध्यक्ष महोदय, किमान इकडे कोण जे काय मंत्री महोदय असतील त्यांनी पंचनामे सुरुवात करायला तरी आता निर्देश खाली द्यावे, कलेक्टरांकडे द्यावे आणि इतर. हो साहेब, साहेब बोलू की नको बोलू? साहेब, आपण कोकणातले आहात, ते पंचनामे सुरू व्हावे त्याच्यासाठी आपण कलेक्टर आणि खालच्या लोकांना
मुख्यमंत्र्यांच्या सांगण्यावरून किमान खाली आपण सांगावेत एवढी विनंती करतो आपल्याला. कारण का आता हवालदिल झालेले आहेत सगळे शेतकरी. म्हणून मी आपल्याला अध्यक्ष महोदय या निमित्ताने ही विनंती केलेली आहे, ज्याचा राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये ज्याचा उल्लेख नाही, पण मी सातत्याने जेव्हा जेव्हा अधिवेशन होतं, जेव्हा जेव्हा संधी मला मिळते, अध्यक्ष महोदय मी नेहमी गो हत्या ही महाराष्ट्रामध्ये थांबवावी ह्याच्यासाठी मी सातत्याने मी बोलत असतो, प्रयत्न करत असतो. अध्यक्ष महोदय, गो हत्या थांबली आहे का महाराष्ट्रामध्ये? एकदा तपास घेऊन बघा काय चाललंय, एकदा तपासा. त्याच सभागृहामध्ये बोलण्यात आलं होतं की जो हिस्ट्री शीटर भेटेल या गुन्ह्यामध्ये दुसऱ्यांदा जो गुन्हा त्याच गोहत्येच्या म्हणजे गोहत्ये संदर्भात जो कोण दुसऱ्यांदा गुन्हेगार सापडेल त्याच गुन्ह्यामध्ये सापडेल त्याला मोका लावण्यात येईल असं ह्याच सभागृहामध्ये सांगण्यात आलं होतं. तुम्ही साहेब अध्यक्ष महोदय कुठल्याही पोलीस स्टेशनमध्ये कोणालाही पाठवा, त्या PI शी बोला. आम्ही त्याला सांगतो अध्यक्ष महोदय हा दुसऱ्यांदा पकडला गेला आहे, ह्याच्यावरती तुम्ही मोका का लावत नाही? हा सराईक गुन्हेगार आहे, हिस्ट्री शीटर आहे, गो हत्येमध्ये ह्याचा अनेक वेळेला नाव आलेलं आहे, तुम्ही ह्याला मोका का लावत नाही? अशी आम्हाला कसली ऑर्डर नाही आहेत असं सांगण्यात येतं. आपण गायींना वाचू शकत नाही. एक पण गाय का महाराष्ट्रामध्ये मारली जाते अध्यक्ष महोदय? आणि किती वेळा आम्ही सभागृहामध्ये बोलायचं ओ मोका लावला जाणार असं ह्याच सभागृहामध्ये सांगितलं गेलं, मग का लागला जात नाही? एक तरी नाव जाहीर करावं सरकारने की ह्या गुन्हेगारावर हा गो हत्ये बंदीमध्ये गो हत्येच्या ह्या केसमध्ये हा पकडला गेला आणि ह्याच्यावर आम्ही मोका लावला असा एक आरोपी या सभागृहामध्ये तुम्ही जाहीर करावा. माझी विनंती आहे सभागृहाला. आपण साहेब असं करणं योग्य नाही. हे सगळे गोरक्षक हे जे आपली जीवाची बाजी लावून जे रस्त्यावर उभे असतात त्यांच्यावरती खटले काढले जातात, त्यांच्यावरती खटले आणले जातात आणि ते केसेसमध्ये अडकले जातात. साहेब माझी विनंती आहे सरकारला, अध्यक्ष महोदय ह्याच्यावरती मोका तुम्ही लावला पण ते खाली पोलीस स्टेशनला माहीत नाही, ACP DCP ला माहीत नाही. अहो इथे गोळी मारली जाते कोणाच्या तरी बिल्डिंगवर, त्या रोहित शेट्टीच्या त्या इमारतीवर बिल्डिंगवर गोळी मारली गेली, त्याचं प्रोटेक्शन बघा साहेब किती आहे. तुम्ही JVPDच्या त्या रस्त्याने जा, रोहित शेट्टीच्या बिल्डिंगवर गोळी मारली गेली आणि रस्ता जाम होतो संध्याकाळी, इतके बॅरिकेड लावून ठेवले तिकडे. अहो रोहित शेट्टीचा जीव महत्वाचा आहे, आमच्या गायींचा नाहीये. कुठली पद्धत आहे? अहो जाऊन प्रोटेक्शन बघा त्याला किती दिलेलं आहे, द्या प्रोटेक्शन, माझी काय हरकत नाही. पण एका बाजूला आपण सभागृहामध्ये जाहीर केलेलं आहे की या बाबतीमध्ये मोका कायदा लावला जाईल, मग तो लावला का जात नाही? अजूनपर्यंत किती मोकाच्या अंतर्गत या किती लोकांना घेतले गेले, त्यांच्यावर त्या केसेस झाल्या, एकदा सभागृहामध्ये होऊन जाऊ द्या, मी विनंती करणार आहे. आणि शेवटचा मुद्दा म्हणजे ड्रग्सचा. अध्यक्ष महोदय, मी ज्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून येतो, आम्ही गोवा राज्याच्या बॉर्डरवर आहोत. डुप्लिकेट दारू जी बनते ती गोवा राज्यात बनत नाही साहेब, ती सिंधुदुर्ग जिल्ह्यात बनते. जे ड्रग्ज येतात आमच्याकडे जे 2-3 मार्ग आहेत जिल्ह्यामध्ये घुसायचे, त्या तिथूनच घुसतात साहेब महाराष्ट्रामध्ये. आपल्याकडे ड्रग्सच्या बाबतीत आपण सांगतो हा देशामध्ये प्रॉब्लेम आहे. मागच्या कुठल्या तरी एका मी ह्याच्यामध्ये ऐकलं होतं की हा देशामधला प्रॉब्लेम आहे आणि म्हणून आपण त्याच्यावरती उपाययोजना शोधतोय. म्हणजे हे ही सगळी जी काय तरुण पिढी आपली सगळी वाया गेल्या. हो सिंधुदुर्गामध्ये किती केसेस ड्रग्ज ओव्हरडोसमध्ये, तरुण 21-22 वर्षाची पोरं मेली ड्रग्ज ओव्हरडोसमध्ये. आता गोवा राज्यामध्ये कुठली पार्टी बंद होते ती कुठेतरी आतमध्ये घुसवले जातात ड्रग्ज आणि तिथून मग परत पार्टी असताना तिथे परत पाठवले जातात. आम्ही जेव्हा तिकडच्या SP ना सांगतो की साहेब आपण काय करताय, नुसते रेड कसले मारताय? अहो रेड तुम्ही अमुकावर माराल पण त्याच्या मागचा ट्रेल शोधला पाहिजे तुम्ही. ते ड्रग्ज आलं कुठून, त्याचं पेमेंट केलं कोणी? नुसतं एकाच्या घरात ड्रग्ज सापडले. आता साहेब त्यांनी पद्धत बदलली, आता ते काळे निग्रो वगैरे आता येत नाही ड्रग्ज घेऊन कुठल्या राज्यामध्ये.
आता त्यांनी लहान लहान मुलं जे स्कूल बॅगमध्ये, जे लहान लहान पोरं जे फिरतात ना, त्यांच्या मार्फत आता ड्रग्ज विक्री सुरू केलेली आहे. लहान मुलं आता याच्यामध्ये आलेली आहेत, या नेटमध्ये. आपण साहेब एका मुलाला पकडलं, त्याच्यामध्ये आपण ड्रग्ज शोधले आणि त्याच्यामध्ये ड्रग्ज सापडले, तर आपण त्या मुलावर केस करणार आहोत. करता त्याच्यानंतर काय, ते ड्रग्ज येतात कुठून? अहो सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जर तुम्ही बघा, अहो हायदोस घातलाय ड्रग्जनी. आता आमची सगळी पिढी आता गोवा बाजूला असल्यामुळे संध्याकाळी काय करणार, चला गोव्याला, संपला विषय. मग आपण काहीतरी हे थांबवण्यासाठी आपण काहीतरी सरकार म्हणून हे करणार आहोत की नाही. अध्यक्ष महोदय, आपल्या या निमित्ताने महामहिम राज्यपालांच्या या सगळ्या अभिभाषणामध्ये समर्थन करण्यासाठी जरी उठलो असलो तरी हे सगळे विषय गंभीर आहेत, सगळे विषय महत्त्वाचे आहेत आणि सगळे विषय हे तातडीने ह्याच्यावरती लक्ष देणं गरजेचं आहे. हे सगळं बोलून मी महामहिम राज्यपालांच्या अभिभाषणाचं समर्थन करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. अमीन पटेल साहेब. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, महामहिम राज्यपालच्या भाषणाचा विरोध करण्यासाठी मी तुमच्या समोर तुमच्या अनुमतीने इथे उभा आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या अगोदर अनेक सत्ता पक्षात लोक बोलत होतं आणि ते समर्थन करत होतं, पण त्यांची वेदना अशी होती की ते भाषणाच्या विरोधात होतं. आज अनेक व्यक्तीने, अनेक सन्मान्य सदस्याने इथे सत्ता पक्षाचा, मी तुमचं नाव नाही घेतलं सर, मी तुमचं नाव नाही घेतलं का, मी तुमचं नाव घेतलंच नाही ना. तुम्ही कसं नाही, तुम्हाला वाटलं तर मी नाही घेतले. मी असं सांगितले आहे, एकदम स्पष्ट सांगितलं आहे की माझ्या अगोदर अनेक सत्ता पक्षाच्या आमदारांना समर्थन करताना आपला वेदना मांडण्यासाठी इति बोललेले आहेत की विरोधात दिसतात मला, असं शेलार म्हटलेलं आहे. तुम्ही, माझा मराठी थोडा बरोबर नाही, पण तुम्ही कळलं मग काय म्हणतो, तुम्हाला एकदम व्यवस्थित कळलं की मी काय म्हणत आहोत. नाही तुम्ही आता बोलणार नाही ना, तुम्ही माझा मित्र आहे सागर साहेब. अध्यक्ष महोदय, आज अनेक वर्षापासून आम्ही बघत आहोत की महामहिम राज्यपालांच्या भाषणामध्ये आम्ही स्टेटला पुढे कसे घेऊन जाणार, आमचा होलिस्टिक व्ह्यू काय त्याच्याबद्दल भाषण होतात. मागच्या 3-4 वर्षापासून आपण बघितले तर महाराष्ट्रामध्ये जे बेरोजगार युवा आहेत त्यांची संख्या वाढतच चाललेली आहे. अनेक बघताना जयंत पाटील साहेबांना, मी त्यांचं नाव घेत नाही, पण विजय वडेट्टीवार साहेबांना, भास्कर जाधव साहेबांनी स्पष्ट मागणी केली आणि मी त्यांचं समर्थन देतो की एक श्वेतपत्रिका बेरोजगार युवक आहेत त्यांच्यासाठी किती जॉब आपण निर्माण केले, किती जॉब आपण दिले, त्याचं काढण्याची आता गरज आलेली आहे. अध्यक्ष महोदय, महामहिमच्या भाषणामध्ये असं स्पष्ट आहे की आम्ही 40 लाख लोकांना रोजगार देणार आहोत. कुठे नाही येणार आहे रोजगार अध्यक्ष महोदय, ते एक मोठा प्रश्न आहे. आज जवळजवळ 2 लाख रोजगार राज्यात विविध विभागामध्ये खाली आहेत. कोण भरती करणार आहे किंवा भरती होणार आहे, कुठून आणणार आहे रोजगार? आणि जे रोजगार आहेत ते कॉन्ट्रॅक्ट पद्धतीनं आपण रोजगार देत आहोत आणि त्याच्याबद्दल ते सरकारी नोकरी लोकांना मिळत नाही, हे एक मोठा प्रॉब्लेम आहे. अध्यक्ष महोदय, या रोजगारसाठी सरकारने कठीण कारवाई करावी लागेल आणि ते रोजगार त्यांना कशा मिळू शकतात आणि त्याच्यावर त्यांच्या सरकारनं लक्ष द्यायलाच लागेल. कारण काय की आज लोकांकडे डिग्री आहेत, ग्रॅज्युएट आहेत, पोस्ट ग्रॅज्युएट आहेत, MBA आहेत, पण त्याच्याकडे रोजगार नाही. ते घराची परिस्थिती बघा अध्यक्ष महोदय, त्यांच्या आई वडील जेवण न करताना त्यांना शिक्षण दिले आणि शिक्षण देताना आज त्यांच्याकडे रोजगार नाही, हे मोठी गंभीर बाब आहे. अध्यक्ष महोदय, त्याच्यावर सरकारने काय केला पाहिजे, नाहीतर हे जे तरुण युवा आहेत ते भटकणार आहेत. अध्यक्ष महोदय, भाषण में महामहिम राज्यपाल ने कहा है कि ईज़ ऑफ लिविंग, ये ईज़ ऑफ लिविंग मुंबई में कैसे होगा और महाराष्ट्र में कैसे होगा मेरे समझ से बाहर है.
मुंबई में आज एक ग्लास साफ पानी पीने को नहीं है, लोगों को पानी नहीं है, और हम ईज ऑफ लिविंग की बात करते हैं। आज अनेक जगहों में, मुंबई जैसे शहर में, हम देहात की बात, गांव की बात तो करने को बाजू में ही है, जहाँ 3-3 दिन, 4-4 दिन, 5-5 दिन, 6-6 दिन टैंकर से पानी दिया जाता है। मगर मुंबई जैसे शहर में जो इंटरनेशनल सिटी मानी जाती है, जो एक ज़माने के अंदर ये फाइनेंशियल कैपिटल माना जाता था अध्यक्ष महोदय, जहाँ से एक मैसेज पूरे देश को जाता था, जो पूरे वर्ल्ड में इस सिटी को माना जाना जाता था, आज यहाँ पर रोज़ सुबह से लेकर शाम तक कि हमारे घर में पानी नहीं है, पीने को पानी नहीं है। इसी बड़ी समस्या में हम ईज़ ऑफ लिविंग की बात करते हैं। वो कैसे ईज़ ऑफ लिविंग होगा, मेरे और आपके समझ से ये बात बाहर है। अध्यक्ष महोदय, पुलिस हाउसिंग टाउनशिप की इसमें बात की जा रही है। अध्यक्ष महोदय, मैं 10 वसाहत आज आपको बताने को यहाँ पर मेरे पास लिस्ट है कि जहाँ पर पुलिस के लोग, कांस्टेबल, ऑफिसर ऐसी हालत में रह रहे कि वो बिल्डिंग कब गिर जाएगी उसका पता नहीं है। टूटी फूटी बिल्डिंगों में आज हमारे पुलिस के कांस्टेबल रहते हैं। और अध्यक्ष महोदय, मैं आपको एक एग्जाम्पल देना चाहता हूँ, एक बात आपके सामने रखना चाहता हूँ अध्यक्ष महोदय, कि पुलिस पत्नी महासंघ पिछले कई महीनों से, कई सालों से अपने मालकी हक के घर के लिए गवर्नमेंट के सामने कितने पत्र लिखकर, कितने डेलीगेशन लेकर आकर कि हमारे लोग जब रिटायर हो जाते हैं, हम इतनी 25 साल, 30 साल, 35 साल की सर्विस के बाद में हमारे को क्वार्टर से जब निकाल दिया जाता है, तो मुंबई और मुंबई के आसपास रहने को हमको घर नहीं है। तो जिस बीआईटी चौल में हम रहते हैं, जिस बीटीडी चौल में रहते हैं, हमको ये जब रीडेवलप हो जाती है तो हमको हमारे मालकी हक का घर मिलना चाहिए। आज कई मरतबा, कई पत्र लिखने के बाद में, कई डेलीगेशन ले जाने के बाद में भी गवर्नमेंट इस पर फैसला नहीं कर रही है। आज वो पुलिस जो रात दिन एक करके हमारी मुंबई की और महाराष्ट्र की सुरक्षा करती है, और जब रिटायर हो जाते तो उनके पास रहने के लिए छत तक नहीं है। ये बहुत ही गंभीर समस्या है। ये बजट के अंदर मैं उम्मीद करता हूँ कि हमारे मुख्यमंत्री ये जो हमारी पुलिस की बहनों की मांग है उस पर ध्यान डाल करके फैसला करेंगे और उनको उनके मालकी हक घर मिलेंगे बोल के इसका फैसला करेंगे। अध्यक्ष महोदय, पुलिस के साथ साथ में जो हमारे सफाई कामगार के भी लोग हैं जो मुंबई के अंदर लाट पागे समिति ने उनको मालकी हकों का घर मिलना चाहिए, इसके ऊपर बार बार उन्होंने ये बात को दिया है। मगर आज कई सालों के धरने के बाद, प्रदर्शन के बाद, निवेदन के बाद भी आज सफाई कामगार को अपने मालकी हक का घर नहीं मिलता है। और वो मालकी हक का घर नहीं मिलने की वजह से उनको उसी सफाई कामगार की नौकरी करनी पड़ती है, क्योंकि अगर वो नौकरी नहीं करेंगे, उनके फैमिली का एक मेंबर उस नौकरी में नहीं आएंगे तो उसको घर छोड़ना पड़ेगा। एक पढ़ा लिखा ग्रेजुएट आदमी कचरा उठा रहा है क्योंकि वो लाट पागे समिति के अंदर जो उसको कहा गया है कि घर मिलेगा और घर नहीं दिया जा रहा है। ये बहुत बड़ी समस्या की बात है अध्यक्ष महोदय। अध्यक्ष महोदय, पुलिस की जब हम बात करते हो तो हाउसिंग की बात करेंगे। हाउसिंग का ये टाउनशिप होनी चाहिए, उसका जल्द से जल्द उसको अमल में लाना चाहिए। और पुलिस के जो लोग जहाँ रहते हैं, जिस क्वार्टर्स में रहते हैं, उनका रीडेवलपमेंट होकर उनको घर मिलने चाहिए और साथ साथ में उनको परमानेंट घर मिलना चाहिए। जो उनकी मांग है उसको पूरा करना चाहिए। और उसके साथ में जो पुलिस के जो हमारे ऑफिसर्स है, कांस्टेबल है, उनको मेडिकल और एजुकेशन के लिए भी हमको सुविधा देनी चाहिए। ये भी बहुत एक इम्पॉर्टेंट है, जहाँ ये कहीं अभिभाषण में हमको देखने नहीं मिल रहा है। क्योंकि पुलिस को हर तरह के उसे फैसिलिटी देना ये गवर्नमेंट का काम है और गवर्नमेंट इस काम के अंदर चूक रही है, ऐसा मेरा एकदम ठम मत है इसके अंदर अध्यक्ष महोदय। अध्यक्ष महोदय, हमारी उम्मीद मिशन की इसमें बात हो रही है। 6,60,000 औरतों को जो सेल्फ ग्रुप के हैं उनको 64 लाख फैमिली को हम रोजगार देने की बात करते हैं। हम लाटकी बहन की बात करते हैं। जब वोट देने की बात आती है तो हमको लाटकी बहन बहुत अच्छे से याद आती है। लाखों बहनों को 15,000 रुपया माह की तरह दिया जाता है और फिर जैसे ही इलेक्शन ख़त्म हो गया है तो पिछले 1.5 साल में हज़ारों की तादाद में हमारी बहनों को उस लिस्ट से निकाल दिया गया है और 2100 रुपये की, लाखों की, सॉरी आप सही कह रहे हो, लाखों की तादाद में हमारी बहनों को उस लिस्ट से निकाल दिया गया है। अध्यक्ष महोदय, ये वोट लेने के टाइम पे बहन को लाटकी कहना और बाद में उसको उसके हाल पे छोड़ देना, ये जो पॉलिसी है गलत है। और जल्द से जल्द उनको फिर से, जिन लोगों को एक बार पैसा दिया गया उनके पेपर चेक करके उनको फिर से जल्दी हमारी बहनों को वो पैसे देना चाहिए। और सिर्फ 1500 नहीं, मेरी आपके द्वारा सरकार से मांग है, जो इस सरकार ने अपने घोषणा पत्र में 2100 रुपये देने की बात की थी, 2100 रुपया इमीडिएटली
2100 रुपया इमीडिएटली हमारी बहनों को, लाडकी बहनों को देना चाहिए। ये मेरी आपके से सरकार से मांग है। गवर्नमेंट हैज़ कॉम्प्रिहेंसिव कैंसर केयर पॉलिसी बनाई है। अध्यक्ष महोदय, ये कौन सी कैंसर केयर पॉलिसी? कल कैंसर के ऊपर इतना डिस्कशन यहाँ हो रहा था। अध्यक्ष महोदय, अगर जैसा जयंत पाटिल साहब ने बताया कि माँ महिम साहब को इस जगह ले जाना चाहिए, मैं कहता हूँ कि माँ महिम साहब को टाटा हॉस्पिटल जाना चाहिए और पेशेंट से बात करके समझना चाहिए कि जो हम कॉम्प्रिहेंसिव कैंसर केयर पॉलिसी की बात कर रहे हैं। अध्यक्ष महोदय, वहाँ एक आदमी इलाज लेके जाता है, फर्स्ट स्टेज पे होता है, उसका ऑपरेशन कि उसको टाइम नहीं मिलने की वजह से वो कैंसर थर्ड स्टेज और पे चला जाता है और आदमी की मृत्यु हो जाती है। ये कैंसर की कॉम्प्रिहेंसिव केयर पॉलिसी कैसी होगी? और इसके अंदर कैंसर के लिए हर डिस्ट्रिक्ट में एक कैंसर का हॉस्पिटल होना चाहिए। अध्यक्ष महोदय, आज कैंसर इस तरह से फैल रहा है और जो महात्मा ज्योतिबा फुले के अंदर इसके इलाज होना चाहिए। और अध्यक्ष महोदय, और जो कैंसर के जो पेशेंट है उसका इंश्योरेंस का प्रीमियम मेरे हिसाब से गवर्नमेंट को हर एक आदमी का कैंसर का इंश्योरेंस निकालना चाहिए, क्योंकि कैंसर के प्रीमियम इतने हाई है कि लोग उसको निकाल नहीं पाते और उसके वजह से लोग मर जाते। ये लोगों की जवाबदारी इस सरकार की है और इस सरकार की नैतिक जिम्मेदारी है कि अपने जो लोग हैं उनका इलाज करे, उनको बेसिक हेल्थ का पॉलिसी दे। अध्यक्ष महोदय, एक चीज़ जो मुझको अच्छी इसमें देखने अच्छी मिली कि शुरुआत के अंदर माँ महिम, सॉरी सर, हाँ बोल रहा हूँ। अध्यक्ष महोदय, अपनी शुरुआत के अंदर माँ महिम राज्यपाल ने राजा माता जिजाऊ, छत्रपति शिवाजी महाराज, भारत रत्न डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, भगवान बिरसा मुंडा, क्रांति ज्योति सावित्रीबाई फुले, पुण्य श्लोक अलियाबाई होलकर के नामों की बात से अपनी बात शुरू की। बहुत अच्छी बात है और हमको हमारे महापुरुषों को याद करना चाहिए। और तकरीबन 3661 करोड़ रुपया अलग अलग धर्मस्थलों के लिए रखे गए। अध्यक्ष महोदय, जब हम बाबा साहब अम्बेडकर का नाम लेते हैं, महात्मा ज्योतिबा फुले का नाम लेते हैं, तो अध्यक्ष महोदय इसके अंदर एक बाबा ताजुद्दीन का दरगाह है नागपुर के अंदर, उसका ब्यूटिफिकेशन नाम आना थोड़ा सा अच्छा लग जाता। बम्बई में हाजी अली दरगाह है अध्यक्ष महोदय, उसका ब्यूटिफिकेशन इतने सालों से रुका हुआ है, तो ये जो 3661 करोड़ है उसको 4000 करोड़ कर सकते, उसको 3800 करोड़ कर सकते थे। और ये दो दरगाह और ऐसी दो दरगाहों का भी नाम इसके अंदर। शेलर साहब, मेरी आपसे, आप सांस्कृतिक मंत्री है और मेरे आपसे निवेदन है कि इसके अंदर जो नागपुर का बाबा ताजुद्दीन का दरगाह है और जो हाजी अली का दरगाह है उसका भी इसमें समावेश होना चाहिए ब्यूटिफिकेशन के लिए। सागर साहब, हाजी अली दरगाह के लिए मैंने डीपीडीसी में कम से कम 9 मरतबा इस प्रपोजल की बात की है, उस प्रोजेक्ट की बात की है। उसके अंदर 1 रुपया ने कागज बन के रेडी है, 1 पैसा नहीं देंगे। बाबा ताजुद्दीन के अंदर विलासराव देशमुख जी और बाद में देवेंद्र फडणवीस जी ने भी उसको पैसा दिया है, मगर वहाँ और पैसे का और ब्यूटिफिकेशन की जरूरत है। मेरी सरकार से मांग है जी साहब, और नितिन राउत साहब के और हमारे कहने पे वहाँ पर वो फंड गया था, अच्छी बात है, और वहाँ पे फंड देना चाहिए। ऐसी हमारी दरख्वास्त है आपसे कि ये जो 3600 करोड़ का बजट है उसको थोड़ा सा बढ़ा के ये 2 और ऐसी जगहों का समावेश करना चाहिए। अध्यक्ष महोदय, टूरिज़्म से हमको इंटरनेशनल टूरिज़्म मिल सकता है, उससे हमको आज सब कह रहे हैं कि डॉलर इतना बढ़ रहा है तो डॉलर की देश को बहुत ज़रूरत है, तो मुंबई के अंदर टूरिस्ट हब बनाना चाहिए। जो हमारी जो टूरिस्ट के स्पॉट्स है उसको रीडेवलप करना चाहिए, उसको बेहतरीन बनाना चाहिए। और उसके लिए महात्मा ज्योतिबा फुले मार्केट से गेटवे ऑफ इंडिया तक का है जो एक बहुत अच्छा टूरिस्ट स्पॉट बन सकता है, टूरिस्ट वॉक हो सकता है, इंटरनेशनल स्टैंडर्ड पे बन सकता है। जी, बाबा साहेब रमई की जो शादी वाला जो है वो बहुत अच्छा बन सकता है। तो अध्यक्ष महोदय, मेरी आपके द्वारा इस सरकार से मांग है कि ये मुंबई को एक अच्छा इंटरनेशनल टूरिस्ट स्पॉट बनाने का जो प्रस्ताव है उसको गति देनी चाहिए, उसके लिए पैसा देना चाहिए, क्योंकि ऐसी जगह पैसा डालने से कुछ पैसा खर्च करने से टूरिज्म स्पॉट के ऊपर बहुत सारा रेवेन्यू हमको मिल सकता है। अध्यक्ष महोदय, मैं आखिरी मुद्दा कह के अपनी बात खत्म करना चाहता हूँ, मगर वो मुद्दा बहुत ही ज्वलंत है और उसके ऊपर हम सबको बहुत जोर से विचार करना चाहिए। जो ड्रग्स का जो रावण है, जो ड्रग्स जो फैला हुआ है उसको मारना बहुत ज़रूरी है। अध्यक्ष महोदय, आज जैसा कि मेरे पहले और वक्ताओं ने भी इसके ऊपर बात की है कि आज स्कूल के बच्चों को और छोटी छोटी पान और बीड़ी की दुकान में ड्रग्स बिक रहा है।
अध्यक्ष महोदय, मैं ज़्यादा नहीं, 12 घंटा भी नहीं, 10 घंटे पहले की बात कर रहा हूँ, मैं आपसे 12-13 घंटा पहले की बात कर रहा हूँ। कल शाम को जब मैं अपनी कॉन्स्टिट्यूंसी में जा रहा था, मेन रोड के ऊपर, मेन रोड का पुलिस स्टेशन से 500 मीटर की दूरी पर, योगेश सागर साहब, 500 मीटर की दूरी पे ऐसा ड्रग बिक रहा है। ज्यादा दूर नहीं, मेन रोड पे, मुंबई सिटी के अंदर मेन रोड पे बिंदास ड्रग बिक रहा है। पुलिस स्टेशन 500 मीटर की दूरी पे। क्या पुलिस को इस बात का पता नहीं कि ड्रग बिक रहा है? और ये ड्रग्स इतनी बुरी तरह फैल रहा है, ये ड्रग्स से एक आदमी नहीं, जिस परिवार का बच्चा ड्रग लेता है वो पूरा परिवार नष्ट हो जाता है। ड्रग लेने के बाद में उसको अपनी बहन, अपनी माँ, अपने बाप, अपने दादा दादी, नाना नानी के बारे में कोई पहचान नहीं रहती है। वो आदमी ड्रग्स लेने के बाद में वैसी दरिंदा हो जाता है। और इसको रोकने का काम, अध्यक्ष महोदय, ये ड्रग्स बेचने वाले को टेररिस्ट बोल के ट्रीट करना चाहिए, उग्रवादी बोल के ट्रीट करना चाहिए। और उसको जो एक उग्रवादी की सजा है, वो सजा इस ड्रग बेचने वाले की होना चाहिए। और वैसे जैसा कि मैं अभी नाम लेना गए क्या, राणे साहब गए क्या, चले गए, मैं अभी उनका नाम लेना चाहता हूं। जैसा उन्होंने बताया कि छोटे छोटे बच्चे को ड्रग डाल के उन बच्चों पे केस होता है, बच्चे पे केस नहीं, ये जो ड्रग के माफिया है, जो ड्रग लॉर्ड है, उसको खत्म करने की जरूरत है। और उसको खत्म करने के लिए इस सरकार को कठोर से कठोर कार्रवाई करनी पड़ेगी। अध्यक्ष महोदय, ये खाली बात करके काम चलने वाला नहीं, ये ड्रग्स माफिया के खिलाफ एक हमको जंग छेड़नी पड़ेगी। और उसके अंदर पुलिस डिपार्टमेंट को आगे आकर विजिलेंस टाइट करके ये सब ड्रग माफिया को खत्म करने होंगे। मुंबई और महाराष्ट्र को ड्रग खत्म करना होगा, तब जाके हम असली $1 ट्रिलियन इकोनॉमी और उसके बारे में बात करना ठीक रहेगा। आज हम $1 ट्रिलियन की इकोनॉमी की बात करते हैं और हमारा बच्चा, जो हमारी आने वाली नस्ल, हमारा फ्यूचर जो है, जो इस देश का भविष्य है, वो ड्रग्स के नशे में डूबता जा रहा है। और इस देश को और देश की नींव को खोखला करने का काम ये जो लोग करते हैं, उनको कड़ी से कड़ी कार्रवाई देना चाहिए। और ड्रग्स के ऊपर कड़ी से कड़ी कार्रवाई होगी, इस बात की अपेक्षा करता हूँ मैं इस सरकार से। और अपना भाषण खत्म करता हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र। शेखर निकम साहेब. अध्यक्ष महोदय, राज्यपालांच्या अभिभाषणावर बोलत असताना सुरुवातीलाच अभिनंदन करतो. या विषयावर बोलत असताना सर्व क्षेत्रातील विकास व्हावा या उद्देशाने हे सरकार काम करत. पर्यटनाच्या आणि तीर्थक्षेत्र विकासासाठी देखील 3,661 कोटीचा निधी यामध्ये प्रस्तावित केलेला आहे. या निमित्ताने मी आग्रही मागणी एवढीच करेन की छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक कसबा येथे अतिशय उत्तम दर्जाचं आंतरराष्ट्रीय कीर्तीचं व्हावं या उद्देशाने आदरणीय स्वर्गीय अजितदादांनी त्या भागामध्ये देखील व्हिजिट केली होती. हे स्मारक व्हावं म्हणून आमचे पालकमंत्री उदयजी सामंत असतील, नितेशजी असतील, योगेशजी असतील आणि स्वतः आशिषजी शेलार साहेबांनी देखील या संबंधी मीटिंग घेतली. हे स्मारक अतिशय उत्तम दर्जाचं व्हावं म्हणून पहिल्यापासून प्रमोद जठार साहेब देखील प्रयत्न करतात. या निमित्ताने मी आशिषजी इथे आहेत त्यांना एवढीच विनंती करेन की स्वर्गीय आदरणीय अजितदादांना आपल्याला श्रद्धांजली वाहत असताना त्यांची इच्छा होती की अतिशय उत्तम दर्जाचं स्मारक, त्याचा पहिला टप्पा 313 कोटीचा प्रस्तावित देखील करण्यात आलेला आणि हे स्मारक येणाऱ्या बजेटच्या मध्ये त्याचा प्रस्तावित होऊन शास्त्री पूल ते शृंगारपूर हा सर्व परिसर, हा सर्व भाग एक चांगल्या पद्धतीने करिअर डेव्हलपमेंट होऊन छत्रपती संभाजी महाराजांची आठवण आपल्या सर्व तरुण पिढीला राहील या दृष्टीने त्यांनी मनावर घ्यावं. जसं पर्यटन विकास पूर्ण महाराष्ट्राचा होतोय त्याच धर्तीवर कोकणाचा पण विकास व्हावा ही आमची सर्वांची अपेक्षा. कोकणामध्ये देखील अनेक पर्यटन स्थळं आहेत. समुद्राची पर्यटन स्थळं आपण विकसित करतोय, पण डोंगर माथ्यावरचं मार्लेश्वर असेल, टिकलेश्वर असेल, गोळकोट असेल, महिपतगड असेल, भवानीगड असेल, प्रचितगड असेल, अशासारख्या अनेक किल्ले आणि देवस्थान तिथं कोकणामध्ये आहे. म्हणून या निमित्ताने आग्रही मागणी आहे की या सगळ्याचा विचार देखील येणाऱ्या सर्व पूर्ततेमध्ये व्हावी. कोकणामध्ये आपल्याला माहिती आहे की गडचिरोलीमध्ये स्टीलचा हब करण्याची भूमिका राज्यपालांच्या अभिभाषणात आहे. मी त्याचाही अभिनंदन करेन. परंतु या निमित्ताने मी एवढंच सांगेन की कोकणाची हवा आणि पाणी याचा विचार केला
तर नेहमीच होणाऱ्या नैसर्गिक आपत्तीमुळे आंबा पीक धोक्यात येतं. काजूबाबत निलेशजीने आता सांगितलं, ती वस्तुस्थिती आहे की आता बागा केलेले अनेक शेतकरी हवालदिल झाले. या हवामानामुळे पूर्णपणे आलेला मोहर असा मोहर आला होता की वाटलं होतं कदाचित झाडं टिकतील की नाही अशी अपेक्षा होती, परंतु पूर्णपणे मोहर काळवंडून गेला आणि आमचा शेतकरी अतिशय उदास मनाने आज बसले. त्यामुळे हा आंबा काजूच्या बद्दल देखील शासनाने एक वेगळं पॅकेज देण्याची भूमिका या निमित्ताने घेतली पाहिजे आणि ती आग्रही मागणी या निमित्ताने करत. पण आंबा काजू बरोबर कोकणामध्ये जर विचार केला तर बांबूचा हब जर आपण निर्माण करू शकलो आणि या बांबू पिकाला कृषी पिकाचा दर्जा दिला, त्याला गवताच्या ऐवजी कृषीमध्ये वर्गीकरण केलं, बांबू उद्योगासाठी स्वतंत्र प्राधिकरण स्थापन केलं, त्यामध्ये शासकीय खरेदीमध्ये देखील वेगवेगळ्या पद्धतीने बांबूचा उपयोग करून घेण्यात आला आणि बांबू उत्पादनावर GST देखील पूर्णपणे जर माफ केला तर बांबूपासून अनेक गोष्टी चांगल्या पद्धतीने होऊ शकतील. बांबूची शेती देखील कोकणामध्ये खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकते. आपल्याला माहिती आहे की याचा अभ्यासक्रम पॉलिटेक्निक ITI मध्ये जर बांबू प्रोसेसिंगच्या मध्ये गेलो तर त्याचाही उपयोग खूप चांगल्या पद्धतीने. या बाबतीत सिंधुदुर्ग कुडाळ येथील कॅनबॅक संस्थेचे संजीव करपे यांनी विशेष काम केले. त्यांनी आंतरराष्ट्रीय दर्जावर बांबूमध्ये काम केले, विमानतळं डेव्हलप केलेत, रिसॉर्ट केलेत, हॉटेल केलेत, अगदी काही ठिकाणी वेगवेगळ्या वस्तूंच्या माध्यमातून त्यांनी खूप मोठं काम केले. त्यांना या संबंधीचं मार्गदर्शन घेऊन तिथल्या शेतकऱ्याला जागृत करण्याचं काम करणं गरजेचं. त्यांनी असे काही शेतकरी केलेत, मी असं म्हणणार नाही की आळशी शेतकरी, परंतु जे निवांत शेतकरी आहेत त्यांनी वर्षाला 1-1 कोटीचं उत्पन्न या बांबूच्या पिकाच्या माध्यमातून त्यांनी मिळवून देण्याचं काम कुडाळ येथे त्यांच्या माध्यमातून केले. त्यामुळे बांबूला एक चालना देण्याचं काम केलं आणि बांबूची लागवड मोठ्या प्रमाणात केली तर सॉईल इरोजन पण होईल, लँड स्लायडिंगचं प्रमाण देखील खूप मोठ्या पद्धतीने होऊ शकेल. तर ह्याही बाबतीतला विचार या माध्यमातून होणं गरजेचं. AI शिक्षणाच्या बाबतीत विचार करत असताना राज्यपालांच्या अभिभाषणात अध्यक्ष महोदय खूप मोठी चालना देण्याचं काम या माध्यमातून केलं. कोकणामध्ये AIचा उपयोग ॲग्रिकल्चरमध्ये केला तर होणाऱ्या हवामानाच्यामुळे होणाऱ्या नुकसान होतं आहे, जे आंबा पीक आणि काजूला आम्ही नेहमी भोगतोय, तर त्याचा उपयोग खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. याची अनेक प्रात्यक्षिकं आम्ही देखील त्या माध्यमातून केली. 10 एकर आंबा बागायतीसाठी साधारण 1.5 ते 3 लाखापर्यंत जर टिगर आणि ह्या सगळ्या गोष्टी उपलब्ध केल्या तर पिकामध्ये आणि उत्पन्न वाढीमध्ये देखील खूप चालना होणार. त्यामुळे इयत्ता 5वी पासून मूलभूत डिजिटल साक्षरता जशी आपण करतोय त्याच पद्धतीने प्रत्येक तालुक्यात AIची लॅब आणि शिक्षकांना देखील विशेष प्रशिक्षण देऊन त्या शाळेमध्ये देखील AIचा उपयोग आपल्याला करता येईल. AI फॉर ॲग्री 2026 परिषदेमुळे कृषी क्षेत्रात क्रांती होते. ड्रोन असेल, जनरेटिव्ह असेल, AI हवामान विश्लेषण असेल, याचा वापर देखील आपल्याला या निमित्ताने खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. म्हणून या निमित्ताने मी AIचं तंत्रज्ञानाचा उपयोग कोकणात विशेषतः शेतीसाठी कशा पद्धतीने होईल याचाही विचार केला. कोकणातला विचार केला तर आज तिथल्या शाळांची परिस्थिती अतिशय बिकट आहे. एका बाजूला 3-3 लाख रुपये देऊन इंटरनॅशनल स्कूलमध्ये मुलं शिकतात, माझा त्याच्यावर आक्षेप नाही. पण अध्यक्ष महोदय, आमच्या इथल्या गणिताला शिक्षक नाही, इंग्लिशला शिक्षक नाही, कला शिक्षक तर दूरच आहेत. तर ह्या निमित्ताने माझी मागणी आहे की आमच्याकडे जो संच मान्यतेचा अतिशय घातक निर्णय घेतलेला आहे आणि त्या माध्यमातून अनेक शाळा, मराठी शाळा बंद पडण्याचा निर्णय होणार आहे. तर आज मंत्री जरी शालेय शिक्षण नसले, ती कालच्या मीटिंगमध्ये त्यांनी अतिशय सकारात्मक भूमिका घेतलेली आहे आणि ती जर हे संच मान्यतेचा पुनर्विचार केला आणि क्लस्टर स्कूल मॉडेल आणि डिजिटल वर्गाच्या शाळा चालू केल्या तर खूप चांगल्या पद्धतीने त्याचा आपल्याला उपयोग होईल. या सगळ्यामध्ये विचार केला तर हवामान बदलामुळे होणारी फळधारणा खूप कमी होते, तर त्याच्यासाठी स्वतंत्र पॅकेज करावं. निलेशजींनी सांगितलं की काजूच्या इम्पोर्ट ड्युटीमध्ये वाढ होणं गरजेचं आहे, कारण आज आफ्रिकन काजू आमच्याकडे येतो आणि आमच्या कोकणातल्या काजूला खऱ्या अर्थाने जी चव आहे त्या पद्धतीचं चव तिथे नसते आणि ते मिक्सिंग होतं. त्यामुळे त्या गोष्टीसाठी चालना देत असताना थोडंसं स्वभांडवल देण्यासाठी आणि भाग भांडवल देण्याची योजना देखील जी चालू आहे ती पुन्हा एकदा नव्याने चालू करण्याच्या बाबतीत
आपण करावं. कोकणात केमिकल झोनच्या बाबतीतला विचार आपण केला तर त्याच्याऐवजी फूड प्रोसेसिंग उद्योगांना चालना देण्याचं काम देखील तेवढ्याच तत्परतेने व्हावं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ह्या अभिभाषणामध्ये राज्यपालांनी सूचित केलेलं आहे की जिथं जिथं पूर येतं तिथलं नियंत्रण करण्यासाठी काही आवश्यक गोष्टींच्या उपाययोजना त्यांच्या माध्यमातून केले. काही ठिकाणी ब्ल्यू लाईन आणि रेड लाईनमुळे चिपळूणसारखी बाजारपेठ पूर्णपणे आज उद्ध्वस्त होते. त्याच्या संबंधी देखील फेरविचार करण्याची भूमिका या शासनाने घेतलेली आहे, त्याच्याबद्दलही मी मनापासून अभिनंदन करेन. परंतु चिपळूणमध्ये सर्वाधिक पूर येत असताना या चिपळूणमधला एकही प्रतिनिधी या कमिटीवर नाही. म्हणून या निमित्ताने मी एवढंच सुचवेन की UDCPR यामध्ये चिपळूणचा नगराध्यक्ष असतील, तिथले CEO असतील किंवा तिथे त्या क्षेत्रामध्ये काम करणारे तज्ज्ञ लोक असतील, यांना देखील या कमिटीमध्ये घेण्याच्या दृष्टीने आपण प्रयत्न करावेत. पाणंद रस्त्याचं धोरण देखील अतिशय उत्तम पद्धतीने शासन पुढे नेत आहे. पण या धोरणामध्ये कोकणात पाणंद रस्ते करायचे असतील तर काही अडचणी पण येतात. त्यामध्ये त्यातले निकष शिथिल करणं आणि ते रस्ते सर्वांसाठी चांगल्या पद्धतीने जर करता आले तर आपल्याला त्याचाही उपयोग खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. राज्यपालाच्या अभिभाषणात सर्वसमावेशक दिशा आहे. आता त्याला गती आणि परिणामकारक अंमलबजावणी करण्याची गरज आहे. कोकण हे केवळ निसर्गाचे लेणे नसून महाराष्ट्र विकासाचे इंजिन ठरावे आणि कोकणासाठी संपूर्ण महाराष्ट्राचा संतुलित विकास होईल या दृष्टीने कोकणाचा पण जास्तीत जास्त या सगळ्या गोष्टीमध्ये विचार व्हावा. एवढंच बोलतो आणि राज्यपालाच्या भाषणाचं अभिनंदनाचा ठराव या निमित्ताने मी मानतो. धन्यवाद. कोरे साहेब. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राचे महामहिम राज्यपाल यांनी विधानसभेच्या सुरुवातीला केलेल्या अभिभाषणावर माझ्या भावना व्यक्त करत असताना राज्यपाल महोदयांचं मनापासून अभिनंदन करणं, आभार मानणं याच्यासाठी खरं तर मी आत्ता या ठिकाणी उभा आहे. मला वाटते आपल्या राज्यांची निर्मिती झाली आणि राज्यपालांना प्रत्येक राज्यामध्ये एक घटनात्मक प्रमुख म्हणून त्या ठिकाणी दर्जा दिला गेला आणि प्रत्येक अधिवेशनाच्या सुरुवातीला ते राज्य काय काम करतं, कसं करतं याच्याबद्दलच्या भावना त्यांच्या मनोगतातून महाराष्ट्राच्या 14-15 कोटी लोकांच्या समोर पोहोचवणं आणि खऱ्या अर्थानं लोकशाहीमध्ये लोकांना आपल्या राज्यामध्ये काय सुरू आहे याच्याबद्दलची अधिकृत माहिती देणं हा उद्देश त्या ठिकाणी आखला गेला असावा. आणि त्या पद्धतीनं या भाषणाकडे जर आपण बघायचं ठरवलं तर मला वाटतं की कल्याणकारी राज्याची संकल्पना कशी असावी हा एक अतिशय मोठा दृष्टिकोन ह्या भाषणामधनं आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी बघायला मिळतोय. या भाषणामध्ये जवळजवळ राज्याच्या प्रत्येक विषयाशी निगडीत सामान्य माणसाच्या असणाऱ्या अपेक्षांना कशा पद्धतीनं हे राज्य दिशा देणार आहे, त्यांचं ह्या राज्यातलं जीवन आनंदी करायचा प्रयत्न करणार आहे. या राज्यात राहत असताना देशाच्या आणि जगाच्या प्रगतीमध्ये एका आत्मसन्मानानं उभं राहण्याची शक्ती हे राज्य त्यांना कसं प्रदान करणार आहे, अशा अनेक अर्थांनी खरं तर हे भाषण आपल्या सगळ्यांच्यासाठी प्रेरणादायी आहे असं मी म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. मला सांगितलं पाहिजे की कुठलंही राज्य ज्या वेळेला चालतं त्यावेळेला 3 प्रकारे राज्याच्या प्रमुखांना त्या ठिकाणी निर्णय घ्यावे लागतात. रोजच्या रोज येणाऱ्या अडचणी आणि त्या अडचणींच्यावर मात करणं हा एक राज्याचा भाग असतो. पण प्रामुख्यानं उद्याच्या काळामध्ये आपल्या राज्यासमोर येणारी आव्हानं कुठली आहे, आजूबाजूची राज्य आणि जगातले कुठले आव्हानं आपल्यासमोर असून उभे आहे आणि ह्या सगळ्यांच्या आव्हानांना सामोरं जाताना मी माझ्या राज्याचं पुढचं 50 वर्षाचं धोरण काय ठेवणार आहे याचा प्रामुख्यानं विचार
खरं तर राज्यकर्त्यांना त्या ठिकाणी करावा लागतो. आणि मला वाटते ह्या भाषणाच्या माध्यमातून जे मिशन 2047चा उल्लेख त्या ठिकाणी आपण केला आहे आणि ह्या मिशनच्या दिशेनं आपण कशा पद्धतीनं पावलं टाकतोय याच्याबद्दलचा जो विश्वास देण्याचा प्रयत्न केला आहे त्याच्याकडं तर बघितलं तर निश्चितपणानं आपण सगळेजण महाराष्ट्रवासी आहोत, एका चांगल्या राज्याचे नागरिक आहोत आणि आम्ही सगळे या सभागृहाचे सदस्य म्हणून या सगळ्या प्रगतीमध्ये एक प्रमुख भूमिका घेऊन काम करत आहोत. हा आनंद आणि अभिमान खरं तर माझ्यासारख्या लोकप्रतिनिधीला त्या ठिकाणी होतोय. मला आपल्याला सांगितलं पाहिजे की या देशामध्ये अनेक राज्य आहेत, पण एकमेव महाराष्ट्र हे असं राज्य आहे की ज्याच्या नावामध्ये राष्ट्राचा उल्लेख केला गेला आहे आणि राष्ट्राला आधार देण्याचं काम, राष्ट्र कसं असावं हे राष्ट्राला प्रत्येक आपल्या कृतीतून दाखवून देण्याचं काम ही महाराष्ट्राची पुण्यभूमी करेल. अशा पद्धतीच्या परंपरा आणि इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांच्या पासून आजपर्यंतच्या अनेक या राज्याला मिळालेल्या संत परंपरा असतील, या राज्याला मिळालेले समाजसुधारक असतील, याच्या माध्यमातून एका संस्कृतीच्या माध्यमातून निर्माण केल्याचं जे चित्र आपण उभा करतोय त्याला साजेसं असं काम खरं तर ह्या काळात आज आपल्या सगळ्यांच्याकडून त्या ठिकाणी सुरू आहे. मी काही 2-3 गोष्टींचा या ठिकाणी उल्लेख करणार आहे की आज राष्ट्र म्हणून ह्या राज्यामध्ये देशामध्ये प्रतिनिधित्व करत असताना देशात प्रत्येक गोष्टीमध्ये हे राज्य पुढं असावं या दृष्टिकोनातून जे टप्पे आपण या ठिकाणी गाठू शकलो त्यात प्रामुख्यानं अर्थकारण किंवा प्रगतीचा वेग हा जो एक प्रमुख आज विकास मोजायचा मापदंड त्या ठिकाणी झाला आहे. या दृष्टीनं जर आपण विचार करायचं ठरवलं तर देशाच्या एकूण GDP मध्ये एका महाराष्ट्राचं असणारं कॉन्ट्रीब्युशन किती आहे आणि ते किती महत्त्वाचं आहे या आकडेवारीकडे बघितलं तर आपल्याला प्रामुख्यानं त्याचा अंदाज येतो. आज परदेशातील लोक भारत देशामध्ये येत असताना भारतामध्ये कुठल्या राज्यामध्ये आपण गुंतवणूक केली तर आपल्याला जास्तीत जास्त चांगल्या गुंतवणुकीला परतावा मिळवता येईल, चांगल्या सुविधांच्या माध्यमातून माझ्या गुंतवणुकीला सुरक्षितता देता येईल, याचा विचार करत असताना सुद्धा तुमच्या आणि माझ्या महाराष्ट्रावर आज सगळ्यात मोठा विश्वास व्यक्त करतायत. ही सुद्धा आकडेवारी खरं तर राज्यपालांच्या अभिभाषणातून आपल्याला या ठिकाणी अधोरेखित करावी लागते. आणि म्हणून प्रगतीच्या दिशेनं राज्यात येणारी गुंतवणूक पायाभूत सुविधांच्या माध्यमातून राज्य प्रगती करत असताना टाकणारी वेगवेगळी पावलं, पण ह्याच्या पुढं जाऊन ज्या वेळेला मी कल्याणकारी राज्याची संकल्पना हा शब्द वापरतो त्या कल्याणकारी राज्याच्या संकल्पनेमध्ये मानवी विकासाचा निर्देशांक याच्यावर महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्याची किंवा तालुक्याची स्थिती काय आहे हे मोजण्याचा प्रयत्न केलेलं मला वाटतं ह्या देशातलं एकमेव राज्य कदाचित महाराष्ट्र असेल. आणि या मानवी विकासाच्या निर्देशांकामध्ये मग नंदुरबारसारखा माझ्या महाराष्ट्रातला एक जिल्हा आहे की ज्या ठिकाणी आपण कुठंतरी मागासलेलो आहोत का असं वाटावं असे आकडे समोर येतात. पालघरसारखा मुंबईच्या जवळ असणारा एखादा जिल्हा ज्यामध्ये मानवी विकासाच्या निर्देशांकाच्या बाबतीत कुठंतरी विचार करावा लागेल अशी अवस्था आपल्या डोळ्यासमोर येते. विदर्भामधला गडचिरोलीसारखा एखादा जिल्हा की ज्यामध्ये नक्षलवादाच्या माध्यमातून प्रगती कधी होणार का नाही आणि महाराष्ट्राच्या एकत्रित प्रगतीचा त्या जिल्ह्यातली लोक कधी भाग होऊ शकणार का नाही असे प्रश्न आपल्या डोळ्यासमोर उभे राहतात. पण ह्या सगळ्या प्रश्नांच्याकडे ज्या वेळेला आपण एक उत्तर शोधायचा म्हणून प्रयत्न करतो त्यावेळेला अतिशय चांगल्या गोष्टी आज आपल्या सगळ्यांच्या समोर आल्याचं चित्र त्या ठिकाणी उभं राहतं. मला आपल्याला सांगितलं पाहिजे 2009 साली मला आठवतंय की मला गडचिरोलीला हेमलकसामध्ये आमटेंच्या आश्रमाला खरं तर भेट द्यायला जायची इच्छा होती. मी नागपूरच्या अधिवेशनामध्ये त्या ठिकाणी असताना तिथल्या पोलीस प्रमुखांना विनंती केली की आज आमटेंनी त्या ठिकाणी जो आश्रम उभा केला आहे जंगली प्राणीसुद्धा त्यांच्या आश्रमामध्ये आनंदानं राहतानाचं एक चित्र आम्ही सगळीकडे बघतोय आणि मला जाऊन आदिवासींच्यासाठी जंगलातल्या प्राण्यांच्यासाठी मानवतेच्या दृष्टिकोनातून केलेलं काम मला त्या ठिकाणी बघायचं आहे. आणि मला सांगायला वाईट वाटतं की 2009 साली त्यावेळेला नागपूरच्या जिल्हा पोलीस प्रशासनानं
आणि गडचिरोलीच्या जिल्हा पोलीस प्रशासनानं आमदार म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी जाता येणार नाही आणि तुम्ही शक्यतो जाऊ नका असं सांगण्याची वेळ आलेला मी एक कार्यकर्ता. पण मला वाटते आज ज्या वेळेला गडचिरोलीच्या ह्या चित्राकडे आम्ही वळून बघतो की आज तिथला पूर्ण नक्षलवाद संपल्याचं चित्र ज्या वेळेला ऐकतो, आज त्या ठिकाणी मुख्यमंत्री मुक्काम करू शकतात अशा प्रकारची एक नवी व्यवस्था निर्माण झाल्याचं चित्र ज्यावेळेला बघतो, देशाचं स्टील कॅपिटल ऑफ इंडिया म्हणून गडचिरोली आज पुढे येऊ पाहतंय अशा प्रकारची अवस्था ज्या वेळेला बघायला मिळते. लॉईड सारखी एखादी कंपनी 50,000 कोटी रुपयांची गुंतवणूक त्या गडचिरोलीमध्ये करतानाचं ज्या वेळेला चित्र आमच्या डोळ्यासमोर येतं आणि त्यावेळेला वाटतं की आपण महाराष्ट्राच्या एकत्रित विकासाचं जे स्वप्न बघत होतो आणि हे मागासलेले जिल्हेसुद्धा आज महाराष्ट्राच्या प्रमुख जिल्ह्यात येताना मला बघायला ज्या वेळेला मिळतात त्यावेळेला निश्चितपणानं एक वेगळा आनंद आज ह्या राज्यात काम करत असताना आम्हा कार्यकर्त्यांच्या समोर येतो. पालघरसारख्या एका जिल्ह्याचा विचार करत असताना ह्या देशातलं नव्हे तर मध्य पूर्व आशियातलं सगळ्यात मोठं वाढवणसारखं बंदर आज त्या ठिकाणी विकसित होतानाचं चित्र आपण बघतोय. त्या दिशेनं आश्वासक पद्धतीनं टाकली जाणारी काही पावलं आपण बघतोय. समृद्धी महामार्गाचा वाढवणपर्यंत होणारा खरं तर विस्तार आणि त्याच्या माध्यमातून 4थ्या मुंबईच्या निर्मितीचं स्वप्न त्या ठिकाणी पूर्णत्वाला जात असताना जगातल्या सगळ्या गुंतवणुकीचं, जगातल्या सगळ्या लॉजिस्टिक क्षेत्राला आधार देणारं, त्याच्या माध्यमातून एका नव्या अर्थव्यवस्थेला जन्म देणारं ठिकाण आज त्या पालघर जिल्ह्यामध्ये अस्तित्वात येताना ज्या वेळेला बघायला मिळते आणि त्यावेळेला खरंच आपण कुठंतरी या सगळ्या अडचणीच्या जिल्ह्यांना सुद्धा प्रमुख प्रवाहात आणू शकलो अशा प्रकारचं एक चित्र खरं तर ह्या भाषणाच्या माध्यमातून आज सभागृहासमोर आणि महाराष्ट्राच्या जनतेसमोर त्या ठिकाणी जाताना बघायला मिळते. अनेक क्षेत्रांचा उल्लेख खरं तर या अभिभाषणाच्या निमित्तानं मला ह्या व्यासपीठावर करता येईल, पण सगळ्या विषयांचा मी या ठिकाणी उल्लेख करणार नाही. खरं तर शेतीशी निगडीत असणारे काही विषय असतील, खरं तर आपत्तीच्या माध्यमातून येणाऱ्या विषयांशी सामना कसा करावा त्याच्या अनुषंगानं घेतलेले काही निर्णय असतील. मला वाटते माझ्या कोल्हापूर सांगली जिल्ह्यामध्ये प्रचंड महापुराचं संकट ज्या वेळेला आमच्या सगळ्यांच्यावर येतं आणि सांगली कोल्हापूरसारखी शहरं ज्या वेळेला महापूर वेटीला धरतो आणि तिथल्या लोकांच्या समोर जगावं कसं असा प्रश्न निर्माण होतो. एखाद्या शहरातल्या लोकांना घरं सोडून जावं लागतं अशा काळ ज्या वेळेला डोळ्यासमोर येतो, आज अशा प्रश्नांना सुद्धा आपल्याला कसं उत्तर शोधता येईल याचा झालेला एक चांगला प्रयत्न खरं तर आपल्या सगळ्यांना या सरकारच्या कामाचा एक चांगला भाग म्हणून त्या ठिकाणी करता येईल. आज आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या खरं तर आर्थिक संस्थांच्या माध्यमातून कमी व्याजाची कर्ज पायाभूत सुविधांच्या निर्मितीसाठी महाराष्ट्रात आणणं आणि त्याच्या माध्यमातून मला वाटते कृष्णा पंचगंगेच्या फ्लड मॅनेजमेंटचा 3200 कोटीचा प्रकल्प त्या ठिकाणी मंजूर झाला आणि तो प्रकल्प करत असताना सुद्धा त्यात इतका चांगला विचार केला गेला. कदाचित सभागृहात कोल्हापूर जिल्ह्यातल्या लोकांना माहिती असेल की राधानगरी हे राजश्री शाहू महाराजांनी बांधलेलं ह्या देशातलं पहिलं धरण, की धरण ही संकल्पना कोल्हापूरनं ह्या देशाला दिली की बारमाही पाणी साठवलं जाऊ शकतं आणि शेती केली जाऊ शकते. पण ह्या धरणातलं पाणी ज्या वेळेला पंचगंगेत येतं आणि त्यावेळेला कोल्हापूरमधला पूर मोठा होतो आणि म्हणून राधानगरी धरणातलं पाणी भोगावती नदीत आल्यानंतर ते वेदगंगा नदीत वळवायचं, 4, 5, 7 किलोमीटरचा कॅनॉल करून ते पंचगंगेत येऊच द्यायचं नाही आणि कोल्हापूरला पुरापासून दिलासा द्यायचा. अशा अनेक चांगल्या उपाययोजना करण्याचा प्रकल्प आपण त्या ठिकाणी बघतोय. आज समुद्राला वाहून जाणारं हे पुराचं पाणी माझ्या मराठवाड्यातल्या आणि जत आटपाडीसारख्या दुष्काळी भागातल्या जमिनींच्या मध्ये न्यायचं आणि त्या ठिकाणी सुद्धा एका नव्या हरित क्रांतीतून आर्थिक क्रांतीचं स्वप्न पूर्ण करायचं. या दिशेनं सुद्धा आश्वासकपणानं टाकलेली काही पावलं आज आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी बघायला मिळत आहेत. मला वाटते शेतकऱ्याला वीज मोफत दिली पाहिजे या अनुषंगानं 7.5 हॉर्सपॉवरपर्यंतच्या लोकांना मोफत वीज दिलेल्याचा प्रयत्न आपण बघितला. जयंत पाटील साहेबांनी त्यांच्या मनोगतामध्ये सहकारी पाणी पुरवठा संस्थांना खरं तर किती सभासद आहेत आणि किती हॉर्सपॉवरचा लोड आहे याचा विचार केला तर तो 7.5 हॉर्सपॉवरपेक्षा कमी होतो. त्यामुळे त्यांना सुद्धा ही योजना लागू करावी अशा प्रकारची केलेली मागणी, त्याचं सुद्धा समर्थन खरं तर ह्या भाषणाला
पाठिंबा देत असताना मी या ठिकाणी करतो. आज मागेल त्याला सौर पंप देणं हा प्रकल्प आपण हाती घेतला आहे. मला वाटते देशातलं 1 नंबरचं राज्य ह्या क्षेत्रातलं म्हणून आपण आपलं नाव त्या ठिकाणी मिळवलं आहे. परंतु मला सरकारला एक सूचना करायची आहे की ज्या शेतकऱ्यांच्याकडं सोलर पॅनेल बसवण्या एवढी मोठी जमीन नाही, ज्या शेतकऱ्यांच्याकडं नदी किंवा विहिरीच्या जवळ जमीन नाही, त्यांना सोलर पंपाच्या माध्यमातून आपल्या शेतीला पाणी नेणं शक्य नाही. पण आज आपण सगळ्या शेतकऱ्यांना पारंपरिक पद्धतीनं वीज जोडणी बंद केलेली आहे. त्यामुळं त्यांचा कुठंतरी विचार स्पेसिफिकली आपल्याला त्या ठिकाणी करावा लागेल. ही सूचना खरं तर ह्या विषयावर बोलत असताना मी या ठिकाणी व्यक्त करेन. खरं तर तुम्ही बेल वाजवली आहे, त्यामुळे जास्त भावना न व्यक्त करता आज राज्यपालांचं अभिभाषण हे आपल्या सरकारचं लोकांच्या समोर मांडलेलं एक प्रतिबिंब असतं. माझं सरकार आणि माझ्या सरकारचं काम ह्या मनापासूनच्या भावनेतून राज्यपाल बोलत असतात. आणि म्हणून मी माझ्या एका लक्षवेधीच्या निमित्तानं मी या सभागृहाला एका गोष्टीची जाणीव करून देण्याचा प्रयत्न केला होता की राज्यपालांच्या अभिभाषणात आलेली एखाद्या गोष्टीची पूर्तता जर झाली नसेल तर ती करण्याची जबाबदारी सुद्धा ह्या सार्वभौम सभागृहाची आहे. आणि सहकारी पाणी पुरवठा संस्थांच्या कर्जमाफीच्या बाबतीत राज्यपालांनी मागे एक उल्लेख केला होता, त्याची आजही अंमलबजावणी झालेली नाही. आणि म्हणून येणाऱ्या बजेटमध्ये त्याची अंमलबजावणी करण्याचं काम सरकारनं करावं ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि कल्याणकारी राज्याच्या संकल्पनेला अजून मोठ्या समृद्धीच्या दिशेनं नेण्याचं सामर्थ्य ह्या राज्याला मिळावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. राज्यपालांचं मनापासून ऋण व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो आणि माझं मनोगत थांबवतो. गोरेसाहेब, मंत्री महोदय बिल घ्या. अध्यक्ष महोदय, सन 2026 विधानसभा विधेयक क्रमांक 2 महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत समिती सुधारणा विधेयक 2026 संमत करावे असे मी आपल्या अनुमतीने मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2026 विधानसभा विधेयक क्रमांक 2 महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती सुधारणा विधेयक 2026 विचारात घेण्यात यावे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 व 3 खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत खंड 2 व 3 खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. प्रस्ताव असा आहे की सन 2026 विधानसभा विधेयक क्रमांक 2 महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समित्या सुधारणा विधेयक 2026 संमत करावे. प्रश्न असा आहे की सन 2026 विधानसभा विधेयक क्रमांक 2 महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समित्या सुधारणा विधेयक 2026 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत विधेयक संमत झाले. रोहित दादा पवार, श्रीमती नमिता मुंदडा. धन्यवाद अध्यक्ष महोदय. महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल महोदय यांच्या भाषणात राज्याची इकॉनॉमिक प्रोग्रेस, कृषी उद्योग व इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट, सोशल वेलफेअर, एम्प्लॉयमेंट जनरेशन यावर आधारित शासनाच्या पॉलिसीज व अपकमिंग स्कीम्स याच्यावर स्पष्ट आढावा देण्यात आपल्या ह्या भाषणामध्ये आलेला. त्यामुळे सर्वप्रथम मी शासनाचे अभिनंदन करते.
अध्यक्ष महोदय, राज्यात ॲग्रिकल्चरल सेक्टर अधिक मॉडर्न आणि प्रोडक्टिव्ह करण्यासाठी महाराष्ट्र कृषी AI पॉलिसी 2025-29 लागू करण्यात आली आहे. अध्यक्ष महोदय, फार्मर्सच्या इन्कम प्रोटेक्शनसाठी गव्हर्नमेंटने मोठ्या प्रमाणावर MSP प्रोक्युरमेंट थ्रू गव्हर्नमेंट परचेज सेंटर्स हे उभी केलेली आहे. अध्यक्ष महोदय, 100 लाख क्विंटल कॉटन परचेस हे आपल्या शासनाने केलेले आहे. 2.3 लाख फार्मर्सकडून 60 लाख क्विंटल सोयाबीन परचेस सुद्धा केलेलं गेलं आहे. त्यामुळे फार्मर्सना मार्केट प्राइस क्रॅश पासून हे प्रोटेक्शन आपलं शासन देतं. अध्यक्ष महोदय, तसेच MSP इन्सेंटिव्ह स्कीम अंतर्गत 7 लाखाहून अधिक फार्मर्सना प्रति हेक्टर 20,000 फायनान्शियल सपोर्ट देण्यात आला आहे. एक्सेस रेन, फ्लड, अतिवृष्टी ह्याच्याहून जे अफेक्टेड फार्मर्स आहेत त्यांच्यासाठी सुद्धा 15,000 कोटींपेक्षा जास्ती डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर करून मोठा दिलासा आपल्या सर्व शेतकऱ्यांसाठी आपल्या या शासनाने दिलेला आहे. अध्यक्ष महोदय, गव्हर्नमेंट परचेस सेंटर्स वाढल्यामुळे फार्मर्सना अशोर प्राइस, टाइमली पेमेंट आणि मिडलमॅन पासून एक फ्रीडम असा एक भेटलेला आहे. अध्यक्ष महोदय, ॲग्रिकल्चर आणि जे क्रॉप लोन्स असतात त्याच्यासाठी जे डॉक्युमेंट्सवरती स्टॅम्प ड्युटी असतं ते सुद्धा एक्झेम्पशन करण्याचं काम शासनाने केलेलं आहे, ज्याच्याने फायनान्शियल जे बर्डन आपल्या शेतकऱ्यांवर असतं ते कुठेतरी कमी होण्याचं काम झालेलं आहे. अध्यक्ष महोदय, MSEB मध्ये बळीराजा फ्री इलेक्ट्रिसिटी स्कीम अंतर्गत 7.5 हॉर्स पॉवर पर्यंत पंप असलेल्या 44 लाख फार्मर्सना 25,000 कोटीची सबसिडी आपल्या शासनाने दिलेली आहे. PM कुसुम बी व मागेल त्याला सौर पंप स्कीम अंतर्गत 6 लाख सोलार पंप्स इन्स्टॉल केलेले आहेत. अध्यक्ष महोदय, आपल्याला ह्याच्यासाठी एक गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड सुद्धा क्रिएट झालेला होता. 5 डिसेंबरला आपले माननीय मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा ते प्रस्तावित त्यांना अवॉर्ड हा दिलेला गेला होता, ज्याच्याने डे टाईममध्ये सुद्धा इलेक्ट्रिसिटी आणि चांगलं इरिगेशनसाठी आपल्या फार्मर्सला मदत होईल. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री सोलार कृषी वाहिनी स्कीममुळे फार्मर्सना डे टाईम पॉवर सप्लाय तर मिळतच आहे. 100 युनिटपेक्षा ज्यांचं कमी असेल अध्यक्ष महोदय त्यांच्यासाठी शासनाने, आणि वीकर फॅमिली बॅकग्राऊंड असेल तर त्यांना शासनाने फायनान्शियल सपोर्ट देऊन रूफवरती सोलार इन्स्टॉलेशन सुद्धा करण्याचं काम केलेलं आहे, ज्याच्याने त्यांना इलेक्ट्रिसिटी बिल नियरली 0 असं येत आहे. अध्यक्ष महोदय, त्याच्यामुळे आमचे सगळे फार्मर्स एनर्जी डिपार्टमेंटमध्ये इंडिपेंडेंट होण्यापर्यंत आलेले आहेत. रस्त्यांमध्ये अध्यक्ष महोदय 4,400 कोटीचं इन्व्हेस्टमेंटमधून 1,100 किलोमीटरचे रस्ते इम्प्रूव्हमेंट प्रोजेक्ट हे मंजूर झालेले आहेत. बळीराजा शेत रस्ते योजनामुळे सुद्धा रुरल फार्मर्स जे रोड्स आहेत त्यावर होऊन सुद्धा फार्म प्रोड्यूस जे होतं त्यासाठी ईज झालेली आहे. म्हणजे आपल्याला जर फार्मर्सला इकडून तिकडे आपलं जे क्रॉप आहे ते द्यायचं असेल तर छोटे छोटे पांदन रस्ते क्रिएट करून त्यांना जी त्रास होत असेल तो कुठे दूर करण्याचं काम आपल्या शासनाने केलेलं आहे. रस्ते म्हणजे आपल्या रुरल इकॉनॉमीचा बॅकबोन आहे. अध्यक्ष महोदय, समृद्धी एक्सप्रेसवे आपल्याला माहितीच आहे, ते एक आपलं एकदम सुंदर काम आपल्या शासनाने केलं आहे. मुंबई पुणेवरती सुद्धा मिसिंग लिंक आहे. असे मोठे मेजर रस्त्यांचे प्रोजेक्ट्स हे राबवण्याचा निर्णय ह्याचं मी स्वागत करते. मला एक गोष्ट सांगायची होती की त्याचप्रमाणे माझ्या मतदारसंघातून जाणारा प्रस्तावित लातूर कल्याण जन कल्याण ग्रीनफील्ड नॅशनल हायवे हा केवळ रोड प्रोजेक्ट नसून इंडस्ट्रियल ग्रोथ, ॲग्रिकल्चरल ट्रान्सपोर्ट, एम्प्लॉयमेंट जनरेशन, इन्व्हेस्टमेंट आणि इकॉनॉमिक डेव्हलपमेंटसाठी बॅकबोन ठरणारा आहे. म्हणून बीड जिल्ह्यासाठी हा प्रोजेक्ट नवसंजीवनी देणारा आहे. त्यामुळे या हायवेला प्रायोरिटी देण्यात यावी हा मी इकडे रिक्वेस्ट करते. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रात बहुतेक तालुक्यांमध्ये MIDC आहे, मात्र केज आणि अंबाजोगाई इथे इंडस्ट्रियल एरिया उपलब्ध नाही. या भागामध्ये स्किल्ड मॅनपॉवर उपलब्ध असून इन्व्हेस्टर्स साठीही हे शहर कन्व्हिनियंट आहे. त्यामुळे एज्युकेटेड अनएम्प्लॉईड युवकांना जॉब मिळण्यासाठी आणि इंडस्ट्रियल डेव्हलपमेंटसाठी केज अंबाजोगाई MIDCचे जे प्रपोजल्स आहेत त्याला त्वरित आपण मान्यता द्यावी ह्याच्यासाठी मी इकडे विनंती करते. अध्यक्ष महोदय, शासनाने एम्प्लॉईजच्या जॉईनिंग पासून रिटायरमेंट पर्यंत सर्व सर्व्हिस रेकॉर्डचं जे कम्प्युटरायझेशन करण्याचं जे काम केलं आहे, ज्याच्याने मॅन पॉवर रिलेटेड बाबी सुद्धा एकाच डिजिटल पोर्टलवर आणण्यासाठी इंटिग्रेटेड डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन प्रोजेक्ट हा सुरू केलेला आहे. ह्याच्यासाठी हे अत्यंत पॉझिटिव्ह आहे आणि ह्याच्यामध्ये ट्रान्सपरन्सी वाढणार आहे. ह्याच्याबद्दल मी आपल्या शासनाचं इकडे अभिनंदन करते. अध्यक्ष महोदय, आरोग्य विभागामध्ये सुद्धा रेअर ऑर्गन ट्रान्सप्लांट सर्जरीज 5 लाखाच्या वर
ह्याच्यासाठी 9 कॅटेगरीजमध्ये फ्री ट्रीटमेंट आपल्या शासनाने केलेलं आहे. कॉम्प्रिहेन्सिव्ह कॅन्सर केअर पॉलिसीमुळे सुद्धा अफोर्डेबल कॅन्सर ट्रीटमेंट उपलब्ध होत आहे. ह्याच्यासाठी मी शासनाचं अभिनंदन करते. हेल्थ सिक्युरिटी शिवाय डेव्हलपमेंट कंप्लीट होऊ शकत नाही अध्यक्ष महोदय. राज्यात वॉटर कन्झर्वेशन क्षेत्रामध्ये सुद्धा उत्कृष्ट कामगिरी करण्यात आली आहे. 18 नोव्हेंबर 2025 रोजी महाराष्ट्राला नॅशनल वॉटर अवॉर्डमध्ये बेस्ट स्टेट पुरस्कार हा मिळालेला आहे. यामुळे इरिगेशन कॅपॅसिटी वाढून फार्मर्सना लॉंग टर्म फायदा होत आहे. अध्यक्ष महोदय, उमेद अभियान अंतर्गत सुद्धा 6.6 लाख महिलांना SHG स्थापना झालेली आहे. महिला बचत गटांसाठी हा खूप चांगला गोष्ट आहे. 64 लाख कुटुंबांना 44,000 कोटी बँक क्रेडिट सपोर्ट मिळत आहे आणि 26 लाख लखपती दिदी ह्या तयार झालेल्या आहे. अध्यक्ष महोदय, त्यामुळे रूरल इकॉनॉमी आणि विमेन एम्पॉवरमेंट दोन्ही मजबूत होतात. अध्यक्ष महोदय, अंबाजोगाईमध्ये सुद्धा उमेद मॉल हे मागच्या अधिवेशनात मी हा विषय मांडलेला. आपले मंत्री महोदयांनी सांगितलेलं की जिल्हास्तरीय उमेद मॉल होणार, पण माझ्या मतदारसंघामध्ये आणि अंबाजोगाई सिटी खूप मोठी असल्यामुळे तिकडे सुद्धा मी रिक्वेस्ट केलेली, तर त्याच्यासाठी शासनाने पॉझिटिव्हली बघावं ही रिक्वेस्ट करते. अध्यक्ष महोदय, हरित महाराष्ट्र एन्व्हायरमेंटसाठी हरित महाराष्ट्र कॅम्पेन अंतर्गत 10 कोटी वृक्ष लागवड लक्ष्य इथे दिलेलं आहे. आतापर्यंत 9.88 कोटी वृक्ष लागवड ही पूर्ण झाली आहे, ज्याच्यामुळे क्लायमेट बॅलन्स आणि ग्राउंड वॉटर रिचार्जला मदत होते. अध्यक्ष महोदय, माझ्या अंबाजोगाईमध्ये ग्रासलँड सफारी ही आता काही मागच्या महिन्यामध्ये आपण ओपन सुरू केलेली आहे. ह्याच्यामध्ये 1300 एकर एवढी जागामध्ये आम्ही ग्रासलँडचे वृक्षारोपण केलेलं आहे आणि एकदम सुंदर मराठवाड्यामध्ये एक सफारी म्हणून इकडे सुरू केली आहे. तिकडे 33 ब्लॅक बक्स आम्ही स्वतः इथे रिलीज केलेले आहेत. याच पद्धतीने आपल्या या मतदारसंघामध्ये सुद्धा असेल, महाराष्ट्रामध्ये चांगलं काम करण्याचं आपल्या शासनाने कर्तव्य केलेलं आहे. याच्यासाठी मी परत एकदा शासनाचे आभार मानते. धन्यवाद. दिलीप मामा लांडे. अध्यक्ष महोदय, आदरणीय राज्यपालांच्या अभिभाषणावरती बोलत असताना अध्यक्ष महोदय, शासनाचे मनपूर्वक आभार मानतो. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे दोन्ही उपमुख्यमंत्री यांचं या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील जनतेच्या दृष्टिकोनातून अतिशय चांगले निर्णय घेण्याचं काम केल्याबद्दल महाराष्ट्रातील जनतेच्या वतीने, माझ्या विभागाच्या वतीने त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. अध्यक्ष महोदय, शासनाने शेतकऱ्याला अवकाळी पावसामुळे आणि दूषित हवामानामुळे जे शेतीचं नुकसान होत असतं, म्हणून पर्यायी उत्पन्न म्हणून महाराष्ट्र बांबू धोरण 2025 हे जे एक धोरण आणलेलं आहे, या धोरणाचं मी या ठिकाणी स्वागत करतो. अतिशय चांगलं धोरण आणून शेतकऱ्याला पूरक उत्पन्न कसं मिळेल या दृष्टिकोनातून हे धोरण आणलेलं आहे. अध्यक्ष महोदय, शासनाचं अभिनंदन करत असताना, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करत असताना शासनाला तुमच्या माध्यमातून विनंती करतो की रायगड तालुक्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये बांबू शेती ही पूर्वी बसून आहे. राजगड तालुक्यामध्ये 18 गावं या बांबूचं उत्पन्न करत असतात. या गावांसाठी त्या ठिकाणी केळद असेल, बोर्डी असेल, ओरोते असेल, वाजगर असेल, अशा अनेक गावामध्ये पूर्वी बसून हा व्यवसाय सुरू आहे. परंतु आपल्या शासनाच्या विशेष निधीमधून या गावातील शेतकऱ्यांना हे उत्पन्न वाढीसाठी आपण जर त्या ठिकाणी मदत केली तर अध्यक्ष महोदय, शासनाचं धोरण, शासनाच्या ज्या अपेक्षा आहेत, शासनाची जी संकल्पना आहे की शेतकऱ्यांना पर्यायी उत्पन्न म्हणून ते आपण त्याला जे मदत करणार आहोत, हे मदत त्या ठिकाणी होईल असं मला वाटतंय. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून रस्ते असतील, पूल असतील, याचे मोठ्या प्रमाणामध्ये खेडेगावात असेल, मुंबई शहरात असेल, मुंबई शहरामध्ये अध्यक्ष महोदय, पूर्वीचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या संकल्पनेतून, त्यांच्या आशीर्वादाने मुंबई शहरामध्ये मी गेले अनेक वर्ष नगरसेवक असल्यामुळे मला परिस्थिती माहिती आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, बाळनर माझ्या मताशी सहमत आहेत, फक्त ते तिकडं बसले त्यामुळे बोलू शकत नाही. म्हणून अध्यक्ष महोदय, मुंबईमध्ये
मुंबई शहर खड्डेमुक्त करण्यासाठी आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेला निर्णय आणि मुंबई शहरामध्ये महायुती सरकारच्या माध्यमातून हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने मुंबई शहरामध्ये झालेले पूल या माध्यमातून मुंबईच्या वाहतुकीमध्ये अडथळा दूर झालेला आहे. याच दृष्टिकोनातून आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी मुंबई रस्ते खड्डेमुक्त व्हावी, लोकांना त्रास होऊ नये या दृष्टिकोनातून महायुतीच्या माध्यमातून मुंबई खड्डेमुक्त करण्याचं काम केलं, चांगले रस्ते बनवण्याचं काम केलं. पुलाची जे नादुरुस्ती होती, काही पूल धोकादायक होते, ते चांगलं बनवण्याचं काम केलं. याच धर्तीवरती खेडेगावामध्ये चांगले रस्ते व्हावेत अशी मागणी तुमच्या माध्यमातून शासनाकडे करतोय. महाराष्ट्राचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज आहेत. मी शासनाचा पहिला आभार मानतो की महाराष्ट्राचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली राजधानी ही राजगड होती आणि म्हणून त्या तालुक्याला राजगड नाव द्यावं म्हणून गेले अनेक वर्ष आम्ही आंदोलन करत होतो. शिवप्रेमीच्या भावना आम्ही शासनासमोर ठेवत होतो, परंतु या शासनाने त्या भावनांचा आदर करून राजगड हे तालुक्याला नाव देण्यात आलं. त्यामुळं शासनाचा मनपूर्वक आभार मानतो. याच राजगड किल्ल्याला ये जाणं करण्यात चांगले रस्ते बनवावेत आणि म्हणून पुणे बँगलोर जे हायवे आहे या हायवे बसून राजगड किल्ल्यापर्यंत वाजेघर गावापर्यंत 4 पदरी रस्ता बनवा, जेणेकरून महाराष्ट्र शासनाचं स्वप्न आहे, आपल्या देशाचं स्वप्न आहे आणि या देशाचं स्वप्न की किल्ले आपले चांगले झाले पाहिजेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा जगामध्ये पोचला पाहिजे. पोचवण्यासाठी तिथल्या लोकांना पाहण्यासाठी किल्ल्यापर्यंत जाण्यासाठी 4 पदरी रस्ता बनवण्यात यावा. या रस्त्याकडे जात असताना अतिशय जुना पूल आहे, त्या पुलाचं नाव आहे दिडगर. त्या ठिकाणी तो पूल धोकादायक आहे. अध्यक्ष महोदय, शासनाने याची नोंद घेऊन हा पूल तातडीने नवीन बनवण्यात यावा अशी या ठिकाणी मागणी करत आहे. अध्यक्ष महोदय, या रस्त्याच्याच बाजूला शासनाने तीर्थक्षेत्र चांगले होत म्हणून त्याने प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर या रस्त्याच्या बाजूला एक तीर्थक्षेत्र आहे श्री बणेश्वर म्हणून. या क्षेत्राकडे जाण्यासाठी रस्ता अतिशय छोटा आहे आणि म्हणून त्या ठिकाणी तोही रस्ता 2 पदरी करण्यात यावा अशी या ठिकाणी मागणी करत आहे. अध्यक्ष महोदय, शासनाने अतिशय चांगला निर्णय घेतलेला आहे. महाराष्ट्रातील असेल, मुंबई शहरातील असेल, जे आपले पोलीस आहेत हे आपल्या महाराष्ट्राच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या संरक्षणासाठी, महाराष्ट्रातील जनतेच्या संरक्षणासाठी अहोरात्र प्रयत्न करत असतात आणि म्हणून आमचे गृहमंत्री अतिशय त्या विषयाकडे लक्ष देत असतात. आदरणीय गृहमंत्री ऐकतायत मला वाटतं. गृहमंत्री साहेब, हा अतिशय तुमचा विषय आहे की या पोलीस गृहनिर्माण वसाहत हे आपण जे 40 ते 50 हजार लोकांना घरे देणार आहोत, जो आपण निर्णय घेतलेला आहे. सागर साहेब तुम्हाला ते माहिती देत आहेत कानात की मामा काय बोलतात तसं ऐका. आणि म्हणून माझी शासनाला विनंती आहे की या घेतलेल्या निर्णयाच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय, गेले 7-8 वर्ष झालं साकीनाका, चांदिवली, म्हाडा वसाहत येथील पोलीस वसाहत धोकादायक म्हणून तोडून खाली पडलेली आहे. माझी अध्यक्ष महोदय, गृहमंत्र्यांना विनंती आहे की ही पोलिसांची वसाहत पोलिसांच्या मुलाबाळासाठी तातडीने या योजनेमध्ये समावेश करून त्या ठिकाणी चांगली इमारत बांधून द्यावी. आदरणीय मुख्यमंत्री शेतकरी बळीराजा योजना, या योजनेच्या माध्यमातून पाणंद रस्ते असतील 22 नंबरला नाव आहे आणि रस्ते चांगले बनवण्यासाठी रस्ते चांगले बनवण्यासाठी मोजणी करायचं असेल, पोलीस बंदोबस्त असेल, त्या रस्त्यासाठी लागणारे दगड असतील, मुरुम असेल, याच्यावरती जे शासनाने सर्व हे मोफत केलेलं आहे त्याबद्दल शासनाचे मनपूर्वक आभार मानतो.
अध्यक्ष महोदय, शासनाने अतिशय चांगला निर्णय घेतलेला आहे. महाराष्ट्रातील लोकांच्या धार्मिक भावनेचा आदर केलेला आहे. त्याबद्दल मी शासनाचे मनपूर्वक आभार मानतो. शासनाने महाराष्ट्रातील तीर्थस्थळांसाठी त्याच्या विकासासाठी 5,503 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. त्यामध्ये अष्टविनायक असेल, ज्योतिबा मंदिर असेल, त्र्यंबकेश्वर असेल, या महालक्ष्मी मंदिर असेल, असे अनेक मंदिरं आहेत. या मंदिराच्या विकासाच्या माध्यमातून शासनाने चांगला निर्णय घेतलेला आहे. माझी शासनाला तुमच्या माध्यमातून विनंती आहे, यापूर्वी शासनाने कैलासवासी अजितदादा पवार यांच्या माध्यमातून श्री मांढरदेवी सातारा या ठिकाणी त्या तीर्थक्षेत्राकडे जाणारा रस्ता 380 कोटी निधी मंजूर करून दादांनी एका दिवसात, एका तासात निर्णय घेऊन तो रस्ता मंजूर झाला. माझी शासनाला विनंती आहे की त्या मंदिराच्या बाजूला असणारे संरक्षण भिंत, डोंगर अतिशय धोकादायक आहे. पूर्वी त्या ठिकाणी एक हादसा झाला होता, त्याचं आपण लक्षात घेऊन शासनाने त्या ठिकाणी संरक्षण भिंतीसाठी 50 कोटीची तरतूद करावी. त्याच्या परिसरामध्ये भाविकांना बसण्यासाठी, तो परिसर चांगला बनवण्यासाठी 100 कोटीची तरतूद करण्यात यावी. त्याच धर्तीवरती जसं त्र्यंबकेश्वर बनवलेलं आहे, आपण त्र्यंबकेश्वराच्याच माध्यमातून भीमाशंकर असेल, याच धर्तीवरती नसरापूर या ठिकाणी श्री बणेश्वर म्हणून प्राचीनकालीन मंदिर आहे शंकराचं. जायला रस्ता नाही, परिसरामध्ये भाविकांना बसण्यासाठी जागा नाही. आणि म्हणून शासनाला माझी विनंती आहे, या ठिकाणी रस्त्यासाठी 25 कोटी रुपये देण्यात यावेत. 50 कोटी रुपये देऊन जो अभयारण्य आहे बाजूला, त्या ठिकाणी लोकांना बसण्यासाठी सभागृह असावं, लोकांना बसण्यासाठी व्यवस्था करण्यात यावी. आणि म्हणून त्या ठिकाणी 50 कोटीची निधी तरतूद करण्यात यावी. अध्यक्ष महोदय, या महाराष्ट्राचं आराध्य दैवत समजलं जाणारं जेजुरीचा खंडोबा काम चांगलं चालू आहे. शासन त्या ठिकाणी मदत करतंय, परंतु निधी हा कमी आहे. म्हणून माझी शासनाला विनंती आहे, रस्त्यासाठी आणि आजूबाजूचा जो परिसर आहे त्या परिसरामध्ये भाविकांना मोठ्या प्रमाणात जाण्यासाठी 50 कोटीची त्या ठिकाणी तरतूद करण्यात यावी, अशी या ठिकाणी तुमच्या माध्यमातून शासनाला विनंती करतो. आणि शासनाने या महाराष्ट्रातील भाविकांच्या ज्या भावना याचा आदर केला आहे त्याच्याबद्दल अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री बळीराजे मोफत योजना, वीज योजना, तसेच गेले अनेक वर्ष शेतकऱ्यांच्या भावना होत्या की फक्त रात्रीची लाईट मिळत होती. आता दिवसाही लाईट देण्याचं काम, सुविधा महाराष्ट्र शासनाने जो निर्णय घेतलेला आहे त्याचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्याने आपण सौर ऊर्जा पंप मागितला, जो शेतकरी पंप मागेल त्याच्या भावनांचा आदर करून त्या ठिकाणी पंप देण्याचा जो निर्णय घेतलेला आहे त्याचं या ठिकाणी शासनाचा मी मनपूर्वक आभार मानतो. आणि याच दृष्टिकोनातून शासनाच्या लक्षात आलेलं आहे की महाराष्ट्रातील आया बहिणींचा सन्मान करणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच शासनाने त्यावेळेचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी लाडकी बहीण योजना आणली. त्याच धर्तीवरती आत्ताचं जे आमचं सरकार आहे, या सरकारने महिला बचत गट या माध्यमातून माझ्या आया बहिणींना जो सन्मान द्यायचं काम केलेलं आहे, त्या योजना राबवायचं काम केलं आहे, त्याचाही मी मनपूर्वक आभार मानतो. आणि आपण मला बोलायची संधी दिलीत त्याबद्दल आपला आभार व्यक्त करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. वरुण सरदेसाई. अध्यक्ष महोदय, मी आज राज्यपालांच्या अभिभाषणावर बोलायला आपल्यासमोर उभा आहे. अध्यक्ष महोदय, आज या अभिभाषणावर बोलत असताना जेव्हा मी प्रत मागितली आणि प्रत मागितल्यानंतर सगळी वाचल्यानंतर मला खरं म्हणजे असं वाटलं की गेल्या वर्षीचीच परत एकदा केवळ झेरॉक्स कॉपी छापून दिली आहे का. कारण जवळपास गेल्या वर्षीचं अभिभाषण आणि या वर्षीचं यामध्ये फार काही मला फरकच जाणवला नाही. प्रत्येक गोष्ट जी सांगितली गेलेली आहे ही आम्ही काय करणार किंवा काय करतोय यावर जास्तीत जास्त भर आहे, काय केलं याबद्दल प्रचंड कमी लिहिलं गेलेलं आहे. अध्यक्ष महोदय, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे
डावोसला जाऊन माननीय मुख्यमंत्री असतील, माननीय उद्योग मंत्री असतील, यांनी जाऊन जे करार केले याबद्दल यामध्ये भाष्य आहे. खरं तर 2014 पासून जेव्हापासून माननीय फडणवीस साहेब हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले तेव्हापासूनच आम्ही त्यांचे ते बर्फातले सगळे फोटो आणि मग ते करार करतानाचे फोटो हे पाहतो आणि हे पाहून अतिशय आनंद वाटतो. असं वाटतं की आता लाखो कोटी हे आपल्या महाराष्ट्रात येणार आणि इकडची बेरोजगारी शून्य होऊन जाणार. पण प्रत्येक वेळी जेव्हा पाहतो तेव्हा जे काही करारांचा आकडा असतो त्याच्यासमोर एक शून्य वाढलेला असतो. पण त्याचं पुढे काय होतं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्यामुळे माझ्या आधी ज्येष्ठ सदस्य जयंत पाटील साहेब यांनी जी मागणी केली की पुढच्या अभिभाषणामध्ये तरी किमान किती लाख कोटींचा तुम्ही करार केला हे सांगा, पण 2014 सालपासून जेवढे MOU झाले त्याचं पुढे काय झालं, त्याच्या किती फॅक्टरी उभ्या राहिल्या, त्याचं मॅन्युफॅक्चरिंग सुरू झालं का, त्याच्या माध्यमातून किती रोजगार उपलब्ध झाले याचा सुद्धा तपशील दिला तर त्यावर आम्हाला बोलायला बरं होईल. अध्यक्ष महोदय, यावेळी जे करार झालेत त्यामध्ये 61 वेगवेगळ्या कंपन्यांसोबत महाराष्ट्र सरकारने करार केलेत असं आम्हाला कळतं. पण धक्कादायक बाब ही आहे 61 पैकी 45 कंपन्या या आपल्या देशातल्याच आहेत. म्हणजे आपल्याच देशातल्या कंपन्यांसाठी करार करायला महाराष्ट्र सरकारने एवढा खर्च करून सगळं डेलिगेशन तिकडे गेलं आणि आपल्याच देशातले सगळ्या कंपनीचे CEO हे फ्लाईटनी स्वित्झर्लंडला गेले आणि तिकडे सह्या केल्या. त्यामध्ये एक कंपनी तर ठाण्यातली आहे, विराज प्रोफाईल्स नावाची. त्यांनी करार केलाय 12,000 कोटीचा. थोडी माहिती घेतल्यावर कळलं गेल्या वर्षीचा त्यांचा टर्नओव्हरच 12,000 कोटीचा होता. म्हणजे कंपनीचा जेवढा टर्नओव्हर आहे तेवढीची त्यांनी गुंतवणूक करणार आहेत. तुम्ही मला सांगा कुठली बँक एवढा आपल्याला कधी कर्ज देते का जेवढा आपला टर्नओव्हर असतो का? मग हा MOU कसा मटेरियलाइज होणार? आपण जर थोडं डेप्थमध्ये जाऊन पाहिलं अध्यक्ष महोदय, जवळपास सगळे MOU असेल केवळ फुगवलेले आकडे. एक MOU तर कोणासोबत केला? लोढांसोबत. म्हणजे आपले जे मंत्री महोदय आहेत लोढा साहेब, त्यांचे चिरंजीव अभिषेक लोढा, त्यांच्या कंपनीसोबत केलेला करार आहे. मला वाटतं हा जर करार करायचा होता मुख्यमंत्री महोदयांनी केवळ एक फोन केला असता तर अभिषेक लोढा हे मंत्रालयाच्या 6व्या माळ्यावर त्यांच्या केबिनमध्ये येऊन बसले असते आणि हा करार हा तिकडेच झाला असता. आपल्याला डावोसला जाऊन हा करार करण्याची गरज नव्हती. केवळ आकडे फुगवण्यात उपयोग नाही, त्याचा आउटपुट काय मिळणार आहे हे आपण मला वाटतं कुठे ना कुठेतरी पाहिलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, या अभिभाषणामध्ये असं सांगितलं गेलंय की MIDCच्या माध्यमातून आता MIDC इंडस्ट्रियल लँड ॲप्लिकेशन अँड अलॉटमेंट पोर्टल मिलाप असं सुरू करण्यात येत आहे. म्हणजे जर एखाद्याला प्लॉट हवा असेल तर या पोर्टलच्या माध्यमातून त्याला ॲप्लिकेशन करता येईल. पण मी जे काही उद्योजकांशी बोललो, मला जे काही लोकांनी सांगितलं की सध्याच्या परिस्थितीमध्ये जर महाराष्ट्रामध्ये तुम्हाला MIDCचा प्लॉट हवा असेल तर मिलाप तर्फे नाही, मिलो आप. आपको महाराष्ट्र में प्लॉट चाहिए तो पहले मिलो आप, पहले आके मिलो फिर देखेंगे क्या होगा, अशी कुठेतरी परिस्थिती तयार झालेली आहे. अध्यक्ष महोदय, पुढे अभिभाषणात सांगितलंय की ॲग्रिकल्चर शेतीचं मॉडर्नायझेशन करायला आम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करणार, AIचा वापर करणार. पण आज वस्तुस्थिती काय आहे अध्यक्ष महोदय? महाराष्ट्राच्या ज्या 4 कृषी विद्यापीठ आहेत त्याच्यामध्ये तब्बल 7,000 अजूनही नोकर भरती आणि वेगवेगळे प्राध्यापक आणि यांची भरती बाकी आहे. म्हणजे शिकवायला कोण नाही, आणि शिकवायला कोण नाही म्हणून आपण AIचा वापर करणार का? हा सगळं मला वाटतं केवळ एक दिखावा आहे का असा माझ्या मनामध्ये प्रश्न तयार होतो. पुढे सांगितलंय की MSRDCच्या माध्यमातून आता समृद्धी महामार्ग हा पालघरपर्यंत घेऊन जाणार. खरं म्हणजे हा समृद्धी महामार्ग नक्की कोणाच्या समृद्धी करताय हा सुद्धा एक खूप मोठा प्रश्न आहे. पण ठीक आहे, हा पालघरपर्यंत जात असेल तर आनंदाची गोष्ट आहे. पण MSRDC नवीन रस्ते बनवते ते ठीक आहे, पण आत्ताच्या MSRDCच्या स्वतःच्या रस्त्यांची परिस्थिती काय आहे यावर कधीतरी शासन विचार करणार का हा सुद्धा माझ्या मनामध्ये प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, आत्ताचा जो समृद्धी महामार्ग आहे इकडे जितके आमदार आहेत अनेक ग्रामीण भागातनं येतात, त्यांना विचारा कधी जा, दररोज किमान 10 ते 15 गाड्यांचे टायर बस्ट होतात, मोठ्या मोठ्या गाड्यांचे ॲक्सिडेंट होतात. लोक आता म्हणतात नको तो समृद्धी महामार्ग, आपण आपल्या जुन्या हायवेने जाऊ. अध्यक्ष महोदय, पुणे मुंबई एक्सप्रेस हायवे काही दिवसांपूर्वी 30 तासांचा ट्रॅफिक जाम झाला, तेव्हा त्याची चर्चा झाली, तेव्हा त्याची बातमी आली. अनेक लोक पश्चिम महाराष्ट्रातले मुंबईत येतात, त्यांना आता विचारा, आता तो एक्सप्रेस हायवे सारखा वाटतच नाही, नॉर्मल हायवे सारखा झालाय. एवढे मोठे तिकडे ट्रॅफिक जाम व्हायला लागलेले आहेत.
मी तर म्हणतो समृद्धी सोडा, हायवे सोडा. माझ्या मतदारसंघात वाकोल्याचा जो फ्लायओव्हर आहे तो MSRDC कडे आहे. मी चौथं अधिवेशन आहे ते एका फ्लायओव्हर बद्दल बोलतोय. पूर्ण वेळ 12 महिने त्या फ्लायओव्हरचं मेंटेनन्सचं काम चालू असतं. एक फ्लायओव्हर हे MSRDC वाले जर मेंटेन नाही करू शकत तर एवढ्या मोठ्या मोठ्या प्रोजेक्टची कशी काय कामं करणार, हा सुद्धा माझ्या मनामध्ये प्रश्न येतो. अध्यक्ष महोदय, एक अतिशय सुंदर वाक्य याच्यात वापरलं गेलेलं आहे. जीवन सुलभता आणि व्यवसाय सुलभता करता आम्ही आता छोटे मोठे जर गुन्हे कोणावर नोंदवलेले असतील तर गुन्हे आम्ही कॅन्सल करून टाकणार. पण अध्यक्ष महोदय, वस्तुस्थिती काय आहे? गेल्या अधिवेशनामध्ये म्हणजे 1 वर्ष झालं त्याला, मी माझ्या मतदारसंघातल्या शिवालिक व्हेंचर्सच्या प्रकल्पाला काही नागरिकांनी विरोध केला म्हणून 2013 साली किरकोळ गुन्हे त्यांच्यावर दाखल झाले आणि आज जवळपास 12-13 वर्ष झाली सध्या चार्जशीट दाखल नाही झाली म्हणून ते गुन्हे आता मागे घेण्यात यावे अशी विनंती केल्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी फ्लोअर ऑफ द हाऊसवर मला शब्द दिला होता की आम्ही ते गुन्हे मागे घेऊ. आज 1 वर्ष झाला ते गुन्हे मागे घेण्यात आलं नाही. म्हणजे उपमुख्यमंत्र्यांनी दिलेल्या शब्दाचं जर पालन होत नसेल तर मग हे काय जीवन सुलभता आणि काय व्यवसाय सुलभता वगैरे वगैरे ऐकून आपल्याला काय करायचं अध्यक्ष महोदय? अध्यक्ष महोदय, या अभिभाषणामध्ये पोलीस हाऊसिंगचा उल्लेख केला गेलाय. नक्कीच पोलिसांना घरं दिली गेली पाहिजेत या मताचे आम्ही सगळेच आहोत, पण केवळ घोषणा करून चालणार नाही. माझ्या मतदारसंघामध्ये शासकीय कर्मचाऱ्यांना घरं देणार म्हणून मी वारंवार माझा घसा कोरडा करून सांगतो. विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी आपलंच सरकार होतं, केवळ मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची अदलाबदल झाली. त्यावेळी GR काढण्यात आला, सांगण्यात आलं की प्लॉट देऊ. आज 1 वर्ष झाला अजूनही वांद्र्यामधल्या शासकीय कर्मचाऱ्यांना आपण सदा प्लॉट देऊ शकलो नाही. अध्यक्ष महोदय, प्लॉट द्यायचा होता, जागा उपलब्ध आहे. आता जुनी शासकीय वसाहत आता जमीनदोस्त करण्यात येत आहे. एका बाजूला तिकडे नवीन हायकोर्ट उभं राहत आहे. माझं म्हणणं आहे तुम्ही देऊन टाका ना. 96 एकरची जमीन आहे, 10 एकर आमच्या शासकीय कर्मचाऱ्यांना देऊन टाका. काय त्याच्यामध्ये मोठं आहे? पण द्यायला जी दानत लागते ती कुठेतरी या सरकारमध्ये दिसत नाही. गेल्या अधिवेशनामध्ये जेव्हा मी लक्षवेधी मांडली मला धक्का असा बसला की PWD मिनिस्टर शिवेंद्रराजे भोसले साहेब म्हणून गेले की हो आम्ही देणार, पण कुठे MMR मध्ये देऊ. GR मध्ये सांगितलं वांद्र्यात देऊ, फ्लोअर ऑफ द हाऊसवर सांगितलं MMR मध्ये देऊ. म्हणजे तुम्ही देणार की नाही आणि कधी देणार? आणि जर तुम्ही दिलेला शब्द काढलेला GR पाळत नसाल तर मग या पोलीस हाऊसिंगच्या तुमच्या ध्येय धोरणावर तरी आम्ही विश्वास ठेवायचा का? अध्यक्ष महोदय, हा मनामध्ये प्रश्न तयार होतो. खरं म्हणजे जर पाहिलं तर प्रत्येक जे काही एवढे मुद्दे आहेत त्या सगळ्या मुद्द्यांवर बोलण्यासारखं आहे. मला सुद्धा माहिती आहे माझ्यानंतर अनेक आमदारांना बोलायचं आहे, त्यामुळे मी काही फार मोठं लांबण असं लावणार नाहीये. पण अध्यक्ष महोदय, मला एक धक्का लागला की एवढं सगळं सांगितलं गेलंय पण क्लायमेट चेंज या संदर्भात काहीच सांगितलं गेलं नाही. वातावरणीय बदल काहीच मोठी घोषणा नाही. आज अध्यक्ष महोदय, मुंबईची हवा गेले 1 वर्षापासून मुंबईतला प्रत्येक आमदार, तो सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, तो ओरडून सांगतोय की आमच्याकडे लोकांना श्वास घेऊ शकत नाहीत. वांद्रे जो माझा मतदारसंघ आहे हा मुंबईमध्ये आज सगळ्यात दूषित हवेचं ठिकाण म्हणून प्रसिद्ध झालेलं आहे. माझ्या मतदारसंघात BKC आहे, कलेक्टर ऑफिस आहे, SRA आहे, म्हाडा आहे. एवढी सगळी सत्तेची ठिकाणं असून सुद्धा सामान्य नागरिकांना श्वास घेता येत नाही. बुलेट ट्रेनचा प्रकल्प माझ्याच मतदारसंघामधनं सुरू होतोय. एवढं सगळं असताना सुद्धा आपल्याला श्वास घेता येत नाही. अशी परिस्थिती आहे. करायचं काय? आत्ता इकडे खरं म्हणजे मंत्री योगेशजी कदम बसलेले ते आत्ताच बाहेर गेले. त्यांचे MPCBचे जे आमचे चेअरमन आहेत ते त्यांचेच बंधू आहेत. माझी त्यांनाच विनंती खरं म्हणजे मी करणार होतो की MPCB करते काय, आपण यावर काय कारवाई करणार आहोत? महानगरपालिका काय करते माहिती आहे अध्यक्ष महोदय? एक नवीन मशीन आणले, ते मशीन धूळ फिरवते, म्हणजे पुढच्या चाकाने ती धूळ अशी फिरते ब्रशनी आणि मागच्या हवेने ती परत तिकडेच सोडते. म्हणजे एवढं हास्यास्पद आहे सगळं काम की ह्यावर आपण काय प्रिव्हेंटिव्ह मेजर्स घेतलेत हेच कळत नाही. कधीतरी एकदा आयुक्त, उपायुक्त, ॲडिशनल आयुक्त आम्हाला रस्त्यावर दिसतात, कन्स्ट्रक्शनच्या ॲक्टिव्हिटी 5 दिवस थांबवतात, 6व्या दिवसापासून जैसे ते. सरकारचं धोरण काय आहे? AQI सुधारणार कसा? आज ज्येष्ठ नागरिकांना ब्रॉन्कायटिस सारखेचे त्रास होत आहेत, लहान मुलांना जे त्रास होत आहेत, यावर तुमचं धोरण काय? हे खरं म्हणजे या अभिभाषणामध्ये येईल असं मला वाटलेलं, पण त्याही संदर्भात काही झालेलं नाही. अध्यक्ष महोदय, एक शेवटचा विषय तो म्हणजे या अभिभाषणामध्ये अनेक मुद्द्यांना हात घालण्यात आला, पण मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जी प्रॉमिसेस ही याच सभागृहामध्ये माननीय मुख्यमंत्री असतील, माननीय उपमुख्यमंत्री असतील किंवा इतर मंत्री असतील, या सगळ्यांनी दिलेली क्या हुआ तेरा वादा असा आता मुंबईकर
हे या सरकारला विचारतायत, कारण अभिभाषणामध्ये त्या संदर्भात कुठे कसलाही उल्लेख नाही. अध्यक्ष महोदय, केंद्र सरकारच्या जमिनींवर ज्या झोपड्या आहेत, ज्या चाळी आहेत, ज्या वस्ती आहेत, याचा पुनर्विकास कसा होणार हे आम्ही वारंवार जेव्हा विचारतो त्यावर करू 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 केवळ एवढंच उत्तर मिळतं, त्यावर अजूनही धोरण नाही. माझ्या मतदारसंघामध्ये जे डिफेन्स लँड आहे त्या डिफेन्स लँडच्या झोपड्यांचा पुनर्विकास कसा होणार हे विचारल्यावर निवडणुकीच्या पूर्वी माननीय मुख्यमंत्री साहेब म्हणालेले, काळजी करू नका, आपण लगेच करू. निवडणुका झाल्या, आपल्याला बहुमत मिळालं, आता ज्यांनी आपल्याला बहुमत दिलंय त्यांना तुम्ही घरं देणार का, त्यांना तुम्ही न्याय देणार का? तुम्हाला विरोधकांचं पडलं नाहीये, पण ज्यांनी तुम्हाला जिंकवलं, ज्या मुंबईकरांनी तुम्हाला पहिल्यांदा मुंबईमध्ये सत्ता दिली, त्यांना तरी तुम्ही न्याय देणार का, हा प्रश्न माझ्या मनामध्ये. आज रेल्वेच्या जमिनींवर अनेक झोपडे आहेत, त्यांचं पुनर्वसनाचं काय होणार? आणि त्यामुळे महत्त्वाच्या विषयांना बगल देऊन केवळ मोठे मोठे शब्द, आजकाल ही फॅशन झाली आहे. काय झालं की त्यामध्ये AI लिहायचं, नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करणार लिहायचं, मोठे मोठे शब्द टाकायचे, पण मूलभूत गोष्टींकडे दुर्लक्ष करायचं. आणि म्हणून मला वाटतं या सगळ्यांवर लक्ष दिलं पाहिजे. ड्रग्सचा मुद्दा हा किती महत्त्वाचा आहे मला वाटतं सगळ्यांनीच सांगितलेलं आहे. मी जास्त बोलण्याच्या ऐवजी मी काही ज्या काही रील बघितल्या, माननीय सदस्य योगेश सागर साहेबांनी काही ड्रग्सवाले त्यांच्या मतदारसंघात पकडून दिले, बोरिवलीचे आमदार आहेत उपाध्याय साहेब, त्यांनी काही मला वाटतं ड्रग्सवाले पकडून दिले. जर सत्ताधारीचे मतदारसंघात अशी परिस्थिती असेल, जर पोलीस त्यांचं ऐकत नसतील, त्यांचे गृहमंत्री असताना सुद्धा आमदारांना रस्त्यावर उतरून ड्रग्स पकडायला लागत असतील, तर मग आम्ही काय बोलायचं? त्यामुळे या विषयावर जेवढं बोललं तेवढंच कमी आहे असं मला वाटतं. आणि म्हणून हे जे काही फसवं संपूर्ण हा जो काही भाषण आहे याचा मी निषेध व्यक्त करतो. आपण मला संधी दिली म्हणून मी आपले आभार मानतो. धन्यवाद. चंद्रकांत नवघरे. अध्यक्ष महोदय, मी राज्यपालाच्या अभिभाषणावर बोलण्यासाठी आज इथं उभा आहे. माननीय राज्यपाल महोदयांनी महाराष्ट्र राज्यासाठी त्यांच्या अभिभाषणाच्या माध्यमातून महत्त्वपूर्ण योजनांची घोषणा केलेली आहे. त्याबद्दल मी माझ्या मतदारसंघाच्या वतीने त्यांचे आभार मानतो. आणि माझे नेते स्वर्गीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना स्मरण करतो. आपण बघितलं असन आज राज्यपालाच्या अभिभाषणावर बोलत असताना खऱ्या अर्थानं पोलीस वसाहतीच्या जागेच्या संदर्भामध्ये इथं एक विषय घेण्यात आलेला आहे. माझ्या हिंगोली जिल्ह्यामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये पोलिसांची जी वसाहत आहे ती अत्यंत खराब झालेली आहे. तिथं सुद्धा नवीन बांधकामाची गरज आहे. आज आपण बघितलं असन की जून ते ऑक्टोबर 2025 यामध्ये प्रचंड प्रमाणात अतिवृष्टी व पूर निर्माण आला होता. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना तिथं अर्थसहाय्य भेटलं होतं, पण अजूनही काही शेतकऱ्यांना त्या बाबतीमध्ये ते उपेक्षित राहिलेले आहेत. अजूनही त्यांचं जो पैसे आहेत ते त्यांच्या खात्यावर अजूनही जमा झालेले नाहीत. अध्यक्ष महोदय, मी आपल्या मार्फत एवढीच विनंती करतोय, काल सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस आणि वारा सुटला होता, त्यामुळं माझ्या हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. माझ्या वसमत तालुक्यातील पळसगाव असन, राजापूर असन, अशा कित्येक गावामध्ये शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. तिथं त्यांचं गव्हाचं आलेलं पीक ते सुद्धा आता नेस्तनाबूत झालेलं आहे. हरभरा काढायला आला होता ते सुद्धा प्रमाणावर त्या शेतकऱ्यांचं त्या हरभऱ्याचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय, मी आपल्या मार्फत या सरकारला विनंती करतोय, इथं कृषी मंत्री सुद्धा बसलेले आहेत, त्यांना सुद्धा विनंती करतोय की आपल्या या शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी आपण निश्चित तिथं पॅकेज जाहीर केलं पाहिजे. आज आपला शेतकरी हा तिथं शेती करत असताना त्यांना सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर अडचणी यायलेत. शेतकऱ्यांच्या खरीप हंगाम 2026-27 साठी मी आपल्या मार्फत सरकारला विनंती करतोय, STBT कापूस लागवडीची अनुमती देण्यात यावी की त्या माध्यमातून शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढविण्यासाठी काम करता येईल. आज वेगवेगळे पक्ष आहेत, वेगवेगळे नेते आहेत, पण आज शेतकरी संघटनेसारखी एक संघटना अजूनही शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये 4 दिवस सुखाचे यावेत त्यासाठी प्रयत्न करते. त्या तिथं सुद्धा या STBTची कापूस लागवडीची अनुमती जर देण्यात आली तर त्या माध्यमातून या शेतकऱ्यांचा खूप मोठा फायदा होऊ शकतो. बियाणे कायदे असेल, बियाणे उद्योग असतील, बियाण्याचा ग्राहक शेतकरी असेल, यांना त्या माध्यमातून तिथं खूप मोठ्या प्रमाणात फायदा तिथं होऊ शकतो. अध्यक्ष महोदय, आपण बघितलं असेल पीक विम्याच्या बाबतीत सुद्धा एक पारदर्शकता आपल्याला आली पाहिजे.
माझ्या हिंगोली जिल्ह्यामध्ये दरवर्षी पीक विम्याच्या बाबतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्याचं नुकसान होतंय, पण ज्या पद्धतीनं शेतकऱ्याला पीक विमा भेटला पाहिजे त्या पद्धतीनं शेतकऱ्याचं तिथं नुकसानीच्या माध्यमातून तिथं त्यांना नुकसान भरपाई भेटत नाही. अध्यक्ष महोदय, मी आपल्या मार्फत विनंती करतोय, सरकारनं त्याच्यामध्ये नियंत्रण ठेवलं पाहिजे, मध्यस्थाची जर भूमिका घेतली, कारण हा शेतकरी राजा हा त्याचं फक्त नाव राजा आहे, पण हा शेतकरी तिथं रात्रंदिवस कष्ट करतो, पण या शेतकऱ्याला तेवढ्या मोठ्या प्रमाणावर मोबदला तिथं भेटत नाही. मी आपल्या मार्फत अध्यक्ष महोदय विनंती करतोय की या शेतकऱ्याच्या जीवनामध्ये 4 दिवस सुखाचे आणण्यासाठी तिथं सुद्धा आपण तिथं प्रयत्न केले पाहिजे. आज वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून आपल्या इथं घरकुल भेटलेत, पण आता सातत्याने मी सभागृहात बसलेला असताना सुद्धा तिथल्या विभागात त्यातल्या नागरिकांचे फोन येत आहेत, अजूनही आमचं घर छत लेवलला गेले, भिंती उभ्या झाल्यात, पण पीएमचे पैसे अजून भेटलेले नाहीत, अजून वेगवेगळ्या योजनांचे पैसे भेटलेले नाहीत, विहिरींचे पैसे भेटले नाहीत, गोठ्याचे पैसे भेटले नाहीत. त्या शेतकऱ्यांना तिथं कर्ज काढून व्याजानं पैसे काढून लोकांकडून ते सगळं बांधकाम केलं, त्याच्या विहिरीचं काम केलं, घरकुलाचं काम केलं, गोठ्याचं काम केलं, पण त्या शेतकऱ्याला त्या नागरिकाला अजूनही त्या बाबतीमध्ये त्याचा मोबदला भेटत नाही. आज आपण बघितलं असेल की हे सरकार अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने काम करतंय, पण आपण तिथं समृद्धी बांधला, आता शक्तीपीठाची मागणी होत आहे, शक्तीपीठाचं काम सुरू होत आहे, पण शेतकऱ्याच्या दृष्टीनं हा शक्तीपीठ खऱ्या अर्थानं जे शेतकरी अल्पभूधारक आहेत, 2 एकरवर 2.5 एकरवर जे शेतकरी आहेत, त्यांच्या शेतातून जर हा शक्तीपीठ गेला तर त्या शेतकऱ्याला रोडवर त्याची शेती तर येणारच आहे, पण ते शेतकरी सुद्धा खऱ्या अर्थानं रोडवर यायलाय. त्यामुळे सरकारनं पुन्हा एकदा त्या बाबतीमध्ये विचार केला पाहिजे. आज प्रत्येक गेड्यामध्ये आज आपला अतिवृष्टीमुळे असन आणि मागच्या 1.5-2 वर्षामध्ये निधी न भेटल्यामुळे असन, प्रत्येक गावचे रस्ते खराब झालेत, पांधन रस्त्याच्या बाबतीत तीच परिस्थिती आहे, मुख्य रस्त्याच्या बाबतीमध्ये तीच परिस्थिती आहे. हे सगळ्या रस्त्यासाठी सुद्धा निधी उपलब्ध करून देण्याचं काम हे सरकारच्या माध्यमातून झालं पाहिजे. मुख्यमंत्री बळीराजा शेत पांधन रस्ते योजना आणलेली आहे, पण त्या याच्या संदर्भामध्ये सुद्धा ही योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी आपल्याला त्या बाबतीमध्ये काम करावं लागेल. 100% शेतकऱ्यांच्या शेतामध्ये तिथं 3-3, 4-4 किलोमीटर पर्यंत शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये 3-3, 4-4 किलोमीटर पर्यंत त्या शेतकऱ्याला त्याचा माल आपल्या घरापर्यंत आणावा लागतो, बी बियाणं त्या शेतापर्यंत न्यावं लागतंय, पेरणी करावं लागती आणि तिथं त्याच्यानंतर खळेपाळे करून हा माल घरापर्यंत आणावा लागतोय. 4-4 किलोमीटर पर्यंत त्या शेतकऱ्याला हा माल ओढावा लागतोय. त्यावेळेस या योजना ज्या आहेत त्या फक्त कागदावर न राहता त्याचं सुद्धा इम्प्लिमेंट झालं पाहिजे. त्यासाठीचा निधी हा आपण उपलब्ध करून देण्याचं काम तिथं झालं पाहिजे. मुख्यमंत्री बळीराजा शेत असेल, पांधन रस्ते असतील, या बाबतीमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीचं काम जर झालं तर तिथं खऱ्या अर्थानं तिथं फायदा होईल. आज आपण बघितलं असेल, मी एवढंच सांगतोय की मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना ही प्रभावीपणे हे करत असताना आत्ताच अध्यक्ष महोदय मला एका शेतकऱ्याचा फोन आला, त्याच्या मुलाची 10वीची परीक्षा आहे आणि त्या परीक्षा असताना त्याच्या घरचं वीज कनेक्शन कट करण्यासाठी MSEBचे लोक गेलेले आहेत. आज आपण सगळेजण या सभागृहामध्ये बसलेले असताना इथले लाईट चालू आहेत, AC चालू आहेत, पण तिथं समजा जर रात्री त्या मुलाला अभ्यास करायचा असेल, त्या शेतकऱ्याच्या मुलाला अभ्यास करायचा असेल तर लाईन तिथं कट करण्याचं काम MSEBच्या माध्यमातून होत आहे. मग आपण या योजना फक्त जाहीर करणार का, त्याला काहीतरी सवलत देण्याचं काम सुद्धा तुमच्या आमच्या माध्यमातून केलं पाहिजे. आज आपण राज्यकर्ते म्हणून घेतोय, आपण सगळेजण इथं सभागृहामध्ये बसलोत, आपण शेतकऱ्याचे, शेतमजुरांचे, अल्पभूधारकांचे, सामान्य नागरिकांचे प्रतिनिधित्व म्हणून आपण काम करत असताना यांच्या प्रश्नाला तिथं न्याय देण्याचं काम हे तुमच्या आमच्या माध्यमातून झालं पाहिजे आणि हे सरकार निश्चित त्यामध्ये काम करील, हे सुद्धा मला त्या बाबतीमध्ये गॅरंटी आहे. आज राज्यातील इतर मागासवर्गीय वेगवेगळ्या साठी योजना घोषित करतोय. मी माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा तिथं काम करत असताना इरिगेशनची जागा मागितली. माझा इथं 1.25 लाख लोकसंख्या असलेलं वसमत शहर, जवळपास 3.5 लाख मतदार त्या मतदारसंघामध्ये आहेत, पण अजून तुम्हाला खेदानं सांगतोय की अजूनही मागासवर्गीय मुला मुलींसाठी वसतिगृह तिथं मी दुसऱ्या टर्मचा आमदार आहे तरी सुद्धा बांधू शकलो नाही. मी सातत्यानं सभागृहामध्ये प्रयत्न करतोय, मंत्र्यांकडे जातोय. आम्ही तिथं म्हणलं की माझ्या बौद्ध समाजाच्या, माझ्या SC ST मध्ये जे लोक मुलं मुली येतात त्यांना शिक्षणाचा अधिकार जे माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे, त्यांच्या घटनेच्या आधाराच्या माध्यमातून या मुलांना शिक्षणासाठी तिथं वसमत शहरामध्ये वसतिगृह पाहिजे. त्यांना
त्यांना सुद्धा 100 मुलांचं आणि मुलींचं वसतिगृह तिथं आम्ही तयार करण्यासाठी प्रयत्न करतोय. पण खेदाने एवढं सांगतोय की या डिपार्टमेंटचे लोक इरिगेशनचे म्हणालेत तुम्ही समाज कल्याणकडे जा. समाज कल्याणकडे पाठपुरावा केल्यानंतर ते म्हणतात की खूप मोठ्या प्रमाणावर निधी तुम्ही पैसे तिथं भरा. मग पुन्हा नंतर लगेच GR येतो. आम्ही तिथं मिटिंग्स झाल्या पण मिनिट्स बाहेर आले, पण आता अधिकारी ऐकायला तयार नाहीत. सरकारचं जर अधिकारी ऐकत नसतील तर ही अत्यंत खेदाची बाब आहे. माझ्या या सगळ्या बहुजनांच्या मुलांना शिक्षण भेटलं पाहिजे, यासाठी हे वसतिगृह झालं पाहिजे. त्याचा प्रस्ताव आज समाज कल्याणकडे आहे. तो सुद्धा प्रस्ताव मंजूर करून देण्याचं काम अध्यक्ष महोदय मी आपणास विनंती करतो की तुमच्या माध्यमातून आपण सरकारला विनंती केली पाहिजे, आपण आदेश दिले पाहिजे. आज आपण बघितलं असेल हे सगळे कामं करत असताना जे जे काही समाज आहेत माझ्या विभागामध्ये, जे काही आपल्या इथं आता राज्यपालाच्या माध्यमातून सांगितलं की कर्करोग उपचार सेवा धोरण योजना, आज आम्ही माझ्या मतदारसंघात सुद्धा ज्या कुटुंबाला खऱ्या अर्थाने एखाद्या कुटुंबामधील एखाद्या व्यक्तीला जर तिथं कॅन्सर सारखा आजार झाला तर त्या कुटुंबाची अवस्था ही अत्यंत बिकट असते. आज आपण सगळेजण इथं सभागृहामध्ये आहेत, तुम्ही बघितलं असन की त्याला तिथं पेट स्कॅन असन बाकीचे सगळे विलाज करण्यासाठी सुद्धा लाखो रुपयाचा खर्च येतो. आज आम्ही आमदार निवासमध्ये राहतो, 10 15 पेशंट दर आठवड्याला आम्ही कॅन्सरचे या मुंबईमध्ये आणतो. 750-800 किलोमीटर अध्यक्ष महोदय आम्ही राहतो. एका रूममध्ये आम्ही राहतो, ते काही सहकारी आमच्या सोबत असतात. दुसरे एक रूम आम्हाला जी भेटलेली आहे ती सगळी कॅन्सरच्या पेशंटनं भरलेली आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावर कॅन्सरचं प्रमाण या राज्यामध्ये थैमान घालत आहे. हे करत असताना तुम्ही आम्हाला मेडिकल कॉलेज मागच्या वर्षामध्ये हसन मुश्रीफ साहेब असतील, नामदार अजित पवार साहेब असतील आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेबांनी मागच्या काळामध्ये मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या दिवशी ज्यावेळेस मराठवाड्याची बैठक संभाजीनगरला झाली त्यावेळेस माझ्या जिल्ह्यासाठी तिथं मेडिकल कॉलेज मंजूर केलं. मी सरकारचे आभार मानले, पण आता त्याच्या बरोबरीनंच त्या हिंगोलीला एक कॅन्सर हॉस्पिटल असावं ही मी मागणी तुम्हाला करतोय. कारण प्रत्येक 2 जिल्ह्यामागं 3 जिल्ह्यामागं जर कॅन्सरचं तिथं हॉस्पिटल झालं तर खऱ्या अर्थानं लोकांना तिथं न्याय भेटू शकतो. आज आपण हे सगळं करत असताना आपण वेगवेगळ्या तिथं सांगतोय की आपण वेगवेगळे रस्ते तयार करतोय. समृद्धी महामार्ग आला, नंतर शक्तीपीठ करतोय, पण माझ्या गावातून शक्तीपीठ चाललाय. मला त्या शेतकऱ्यांची व्यथा माहित आहे. मी त्या माझ्या जिल्ह्यातून तो चाललाय, माझ्या तालुक्यातून तो चाललाय. हे शेतकरी निश्चित रोडवर यायलेत. अध्यक्ष महोदय माझ्या इथं आता तिथं नॅशनल हायवेचं एक काम आमच्या वसमतमध्ये चालू आहे. मला कळत नाही 2017ला ते काम झाले सुरू. मी 2019ला आमदार झालोय. आज 2026-27 आहे. वसमत शहरामधून जो जाणारा बारसगाव रस्ता आहे तो जो आमचा नॅशनल हायवे अजूनही पूर्ण होऊ शकला नाही. अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम तिथं होत आहे. आज या वसमत शहरामधून जात असताना उसाचे ट्रॅक्टर्स असतील, ट्रक्स असतील, अनेक नागरिकांना त्याचं तिथं अडचणीचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय हे नॅशनल हायवेचं काम चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे. माझ्या इथल्या कालच एका लोखंडे नावाच्या शिक्षकानं तिथं आत्मदहनाचा प्रयत्न केला. आता हे समजा जर होत असेल तर आपल्याला सुद्धा या सभागृहाच्या माध्यमातून ही सगळी कामं करण्यासाठी तिथं न्याय द्यावा लागेल. अध्यक्ष महोदय मला इथं बोलण्याची संधी दिली. ही संधी देत असताना आज मला आपण सगळे ज्येष्ठ सभासद इथं बसलेले आहेत. माझ्यासारखा कार्यकर्ता 2019ला ज्यावेळेस निवडून आला, नामदार अजित पवार साहेब तिथं उपमुख्यमंत्री म्हणून काम करत होते. आज बोलताना सुद्धा तिथं कंठ दाटून यायलाय की दादा इथं सभागृहात बसलेले असताना माझा आमदार कशा पद्धतीने सभागृहात बोलतो, कसे लोकांचे प्रश्न मांडतो, हे सगळं करत असताना त्यांची आठवण ही निश्चित मनामध्ये राहील. मी अध्यक्ष महोदय तुम्ही मला बोलायची संधी दिली त्याबद्दल मी आपले आभार मानतो. थांबतो. अभिजित पाटील. अध्यक्ष महोदय, राज्यपालांच्या अभिभाषणावरती बोलण्यासाठी आपण मला संधी दिल्याबद्दल अध्यक्ष महोदय, राज्यपालांनी यामध्ये पहिल्या ह्याच्यातच सांगितलंय की राज्यातले महानेते समाजसुधारक यांच्या उच्च आदर्शाचा सदैव पालन करीन. परंतु आज जर बघितलं तर या राज्यामध्ये महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांच्यावरती मागील राज्यपालांनी त्या ठिकाणी वक्तव्य केलं आणि आज त्यांनाच आपण महाराष्ट्र भूषण सारखा पुरस्कार देऊ. मग हेच का आपला आदर्श? आणि मग आपल्या महापुरुषांचा ज्यांनी अपमान केला त्यांच्याबद्दल ह्या गोष्टी होत असतील तर खऱ्या अर्थानं विचार करण्यासारखी गोष्ट आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं समुद्रातलं स्मारक होणार होतं आणि मग ते आपल्या देशाच्या पंतप्रधानांच्या हस्ते त्याचं सुरुवात झाली, परंतु आज प्रत्यक्षात त्याची एक वीट नाही, काही काम नाही. आणि मग एका बाजूला आपण या सर्व महापुरुषांवरती बोलत असताना
प्रत्यक्षात मात्र कृतीत इंदू मिलच्या ठिकाणी विश्वरत्न भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक होणार होतं, त्याच्या संदर्भात आज काय बोललं जातंय, आज ते प्रत्यक्षात झालंय का? आणि मग खऱ्या अर्थानं जे आज आपण सांगितलं होतं त्या महापुरुषांचे जे स्मारक होणे असतील, महापुरुषांच्या बाबतीतले आज आपण 320 अहिल्यादेवी होळकरांची जयंती, शताब्दी जयंती साजरी करतोय, परंतु त्या बाबतीत अनेक आपल्याला घोषणा झाल्या, प्रत्यक्षात मात्र त्या अंमलबजावणी झाली का? आणि मग एका बाजूला आपण ज्यावेळेस सांगतोय आदर्श आणि दुसऱ्या बाजूला मात्र प्रत्यक्षात कृती होत नाही. म्हणून मला या निमित्तानं विचारायचंय, अध्यक्ष महोदय, राज्यपाल महोदयांच्या ह्याच्यामध्ये सांगितलंय की महाराष्ट्र हे देशातलं पहिल्या पसंतीचं राज्य आहे आणि जवळपास 24-25 मध्ये 1,64,000 कोटी रुपयाची थेट परकीय गुंतवणूक झाली आणि आता आपल्याला 91,000 कोटी. आणि आपण बघितलं मुख्यमंत्री महोदय दाऊसला गेले, 18 देशांच्या विविध कंपन्याचं गेल्या वेळी 15 लाख कोटी रुपये आणि आता 30 लाख कोटी रुपये गुंतवणूक आली म्हणून सांगितलं जातं. प्रत्यक्षात मात्र अध्यक्ष महोदय ही गुंतवणूक येते का? आलेली गुंतवणूक ही शहरापुरतीच मर्यादित आहे का? आज आमच्या ग्रामीण भागात एक उद्योग यायला तयार नाही. मग आज ग्रामीण भागाच्या तरुणांनी कुठं जायचं? पुन्हा तरुणांनी त्या ठिकाणी मोठ्या शहरात यायचं आणि मायग्रेशन व्हायला लागलंय. आज आमच्या ग्रामीण भागातल्या मुलाला आईवडिलापासून लांब राहावं लागतंय. मग 15 लाख कोटी रुपये, 30 लाख कोटी रुपये एवढे आले तेवढे आले आणि मग मोठा उद्योग कोणता आला? आपल्या इथं नेमकं काय घडलं हे मात्र सांगायचं मात्र ह्यातून राहतंय. आणि मग आपल्या इथं असलेल्या इन्फ्रास्ट्रक्चर असतील ह्याच्यावरती आपण काय काम करतोय हे मात्र सांगत असताना आपल्याला यावरती महाराष्ट्र उद्योग 70,50,000 कोटी रुपयाची इतकी गुंतवणूक आकर्षित करून 50 लाख प्रत्यक्ष रोजगार निर्मिती होणार. परंतु आज ज्या MIDC आपल्याकडे आहेत त्या MIDC मध्ये आपल्याला ग्रामीणमध्ये उद्योग येत नाही. उद्योग आला नसल्यामुळं त्या ठिकाणी आज काम होत नाही आणि मग माझ्या बेरोजगारांना त्या ठिकाणी काम मिळत नाही. एका बाजूला आपण सांगितले पुढच्या 2047च्या धोरणात्मक आराखड्यानुसार $5 ट्रिलियन ही इकॉनॉमी करायची आहे. मग 5 ट्रिलियन इकॉनॉमी करायची असताना आज मात्र आमच्याकडे काय चाललंय साहेब? आज रस्ते नाहीत, घरात लाईट नाही, शेतात लाईट नाही, आज आम्ही रस्ते नाहीत, आज प्यायला पाणी येत नाही, जलजीवन मिशन त्या ठिकाणी फेल झालंय आणि मग अजून आम्ही लाईट, पाणी आणि रस्ते ह्या मूलभूत सुविधावरच अडकलोय आणि आम्ही मात्र गप्पा मारतोय $5 ट्रिलियन इकॉनॉमीच्या. मग नेमकं हे होणार आहे का? आणि मग हे नेमकं मागच्या राज्यपालांच्या भाषणात जे यावर्षी 58 मुद्दे आहेत त्यातले 25 मुद्दे तर रिपीट आहेत. मग त्यामुळे नवीन काय होत नाही. बांबू लागवडीचं सांगितलं जातं, आता बांबू कुणाला लागला हेच कळत नाही. बांबूची लागवड झाली का? मग प्रत्यक्षात त्याचा किती जणाला फायदा झाला हे देखील सांगणं अपेक्षित होतं. आज 5 वर्षात पुढच्या काळामध्ये सांगितलंय की 1,25,000 उद्योजक घडवणार आणि 50,000 स्टार्टअप करणार. मग माझी आपल्या निमित्तानं विनंती आहे की जे आज उद्योग महाराष्ट्रात आहेत ते उद्योग बंद पडायला लागलेत, त्यांना इन्सेंटिव्हची गरज आहे. आज आपलं 19 जे योजना आपण तयार केली त्याच्या अजून आपण 12,000 कोटी रुपये देणं बाकी आहे, त्याचे पैसे दिलेले नाहीत. ते उद्योजकांना इन्सेंटिव्ह मिळाला नाही, तो जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत उद्योजक कसे होणार आणि मग हे उद्योग कसे तयार होणार? 1.25 लाख उद्योजक सांगितलं जातं पण प्रत्यक्षात मात्र त्या ठिकाणी उद्योग होत नाही. आज एका बाजूला आपण सांगितलं की निर्यातक्षम राज्य म्हणून पहिला क्रमांक आपल्याला मिळाला. मग पहिला क्रमांक मिळत असताना आपण बघितलं असेल देशाच्या त्या ठिकाणी केळी एक्सपोर्टमध्ये सगळ्यात जास्त केळी ही टेंभुर्णी भागातनं एक्सपोर्ट होती. मग ड्रायपोर्ट व्हावं या संदर्भातली मागणी अनेक वेळा केली. मग ड्रायपोर्ट असेल तिथं आम्हाला रेल्वेच्या बाबतीत कार्गो टर्मिनलच्या बाबतीमध्ये 8 कोटीचं टेंडर निघालं, अजून त्याला निधी मिळाला नाही. मग ही प्रोत्साहन कसं होणार आणि ही पहिल्या नंबरला येणार कसं? ही येण्यासाठी आमच्या भागातनं त्या ठिकाणी केळीचं मोठ्या प्रमाणात 24,000 कंटेनर एक्सपोर्ट झालं, परंतु याचा फायदा प्रत्यक्षात अजून झालेला नाही. मग त्याचबरोबर बेदाणा असेल, द्राक्ष असेल, डाळिंब असेल, आज या देशात त्या ठिकाणी 15 लाख टन साखर त्या ठिकाणी एक्सपोर्ट करायचा निर्णय झाला. प्रत्यक्षात मात्र किती झाली? 2 लाख टन. आणि मग आपण कशा पद्धतीनं सांगतोय महाराष्ट्रात सगळ्यात जास्त साखर एक्सपोर्ट होणारं 70 लाख टनापर्यंत आपण 112 लाख टन साखर एक्सपोर्ट केली होती आणि आता 2 लाख टन होते. म्हणजे आज आपली 110 लाख टन साखर एक्सपोर्ट होऊ शकत नाही आणि मग धोरण असताना आपण मात्र भाषणात सांगतोय की आम्ही 1 नंबरला आहे.
78 लाख टन साखर एक्सपोर्ट होणारा राज्यात आज फक्त 2 लाख टन होते. आणि मग पहिला नंबर आला कुठनं, कसा आला आणि कुणी दिला तुम्हाला नंबर पहिला? माझं या निमित्तानं हे सांगणं आहे की हे फसवं जे सांगितलं जाते. मग आधी आपलं सरकार मागच्या काळात होतं त्यावेळेसच 112 लाख टन झाली आहे आणि आता 2 लाख टन, आणि तरी आपण पाठ थापटून घेतोय. याच्यावर त्या ठिकाणी अवश्य बोलणं गरजेचं आहे. आज ग्रामीण भागातल्या रस्त्याची अवस्था इतकी बिकट आहे. आपल्या ह्याच्यामध्ये आपण सांगितलंय की रस्त्याच्या बाबतीमध्ये शासनानं 4,478 कोटी रुपये खर्च करून 1100 किलोमीटर लांबीचे रस्ते त्या ठिकाणी प्रमुख मंजुरी केलेत. मला सांगायचंय 288 जर भागिले केलं 1100 किलोमीटर 1100ला, तर एका मतदारसंघात एका आमदाराला इथे बसलेल्या 3.5 किलोमीटरचा रस्ता दिलाय. आणि आम्ही मात्र सांगतोय की आमचा रस्ता आता एवढा होणार आहे तेवढा होणार आहे. आणि मग एका मतदारसंघाला जर ह्याचा भागिले केलं तर 3.5 किलोमीटर रस्ता येतोय. आणि मग आपण कोणत्या बाजूनं, तुम्ही छापलेल्या भाषणात आहे, तुम्ही सांगितलेल्या भाषणात दिलंय की आज ही परिस्थिती झाली. आणि मग नेमकं रस्त्याच्या बाबतीत आज ग्रामीण भागातल्या लोकांना इतक्या दुरावस्था आहे. एका बाजूला आमच्यासारख्या आमदाराला विचारलं जाते 1.25 वर्षात 1.5 वर्षात तुम्ही आमदार होऊन निधी किती आणला, आणि महाराष्ट्राचं चित्र काय आहे तर अख्ख्या महाराष्ट्रात 1100 किलोमीटर रस्ते केलेत. आणि मग महाराष्ट्र सरकारला विचारलं पाहिजे, आणि सत्ताधारी पक्षातलीच लोक आम्हाला विचारतात तुम्ही निधी किती आणला. अरे सत्ताधारी पक्षात तुम्ही सत्तेतल्या त्या आमदारांनी आणण्यापेक्षा, विरोधी आमदारांनी आणण्यापेक्षा सरकारने किती केलं? एका मतदारसंघाला जर 3.5 किलोमीटर रस्ता देत असेल आणि जर आम्हाला त्या ठिकाणी विचारत असतील तर याच्यावर देखील विचार करणं गरजेचं आहे. आणि मग राज्यपालांच्या भाषणावरती त्या ठिकाणी बोलत असताना आपण हर घर जलची योजना केली. आज माढा तालुक्यामध्ये 117 त्या ठिकाणी योजना राबवल्या. 117 मध्ये 35 पूर्ण सांगितलं आणि 3 योजनेला फक्त नळाला पाणी येते आणि त्याची बिलं मिळाली नाहीत. आज सगळ्यांनी कामं सोडून चाललेत, कॉन्ट्रॅक्टर पळून चाललेत. आज अनेक वस्त्या राहिल्यात आणि मग जलजीवनच्या माध्यमातून अजून आम्ही पाणीच देऊ शकलो नाही. आणि मग दुसऱ्या बाजूला मात्र प्रगतशील महाराष्ट्र अनेक गोष्टी सांगतो. एका बाजूला आपण सांगितले महापुरुषांचे त्या ठिकाणी आपण उच्च पद्धतीनं आदर्श ठेवले पाहिजे. महापुरुषांचा जर पुतळा एखाद्या ठिकाणी बसवला तर त्याच्यावरती गुन्हे दाखल केले जातात. आज आपणच अध्यक्ष आहात, आपल्याच मतदारसंघातील मोहोळ गाव आहे, मोहोळमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा बसवला. आज तणावाचं वातावरण झालंय. का झालंय अध्यक्ष महोदय? आमची आपल्याला विनंती आहे, आपण अध्यक्षाच्या खुर्चीवर बसलाय, आपण आदेशित करावं आणि तिथल्या तहसीलदारांना त्याची परवानगीचे आदेश द्यावे. सुलभ केलं पाहिजे. महापुरुषांचे आदर्श त्या ठिकाणी महाराष्ट्राला पाहिजेत. महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, त्या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले, बाबासाहेब आंबेडकर, ह्या महापुरुषांचे जोपर्यंत पुतळे होत नाहीत, स्मारक होत नाही, तोपर्यंत प्रेरणास्थान मिळणार नाही. आणि हे मिळण्यासाठी ज्या अटी शर्ती लावल्या जातात त्या अटी शर्तीमुळं आज ह्या पद्धतीनं पुतळे आम्हाला बसवावं लागतात. तर आज माढा शहराच्या आमच्या पुतळ्याची फाईल आहे, मोडलीममध्ये आमची फाईल आहे, पडसाळीसारखं गाव आहे, 2-3 वर्ष झालं त्या ठिकाणी स्मारक झालंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 19 फेब्रुवारीच्या जयंती दिवशी देखील त्याच्यावरचं आम्हाला कापड काढू दिलं नाही. आणि मग छत्रपती शिवाजी महाराजाच्या महाराष्ट्रात जर आमच्या पडसाळी गावातल्या महापुरुषाच्या छत्रपती शिवाजी महाराजाच्या पुतळ्यावरचं कापड काढू दिलं जात नसेल आणि त्याची जर त्या दिवशी पूजा होत नसेल तर त्या ठिकाणी दुर्दैव आहे. आणि याला सरकार, मग आमची विनंती आहे की आज हे पडसाळी एक गाव नाही, महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावात आज बसवायची तयारी आहे. परंतु आज सरकार त्या ठिकाणी बंधन आणतंय. आमची विनंती आहे मंत्री महोदय, ऐकताय तुम्ही? मंत्री महोदय, ह्या पुतळे बसवण्यासाठी एक नियमावली करावी, SOP करावी, हे नियम करावे. आणि स्वखर्चातनं बसवलेले पुतळे आहेत प्रत्येकाने, सरकारचा रुपया जात नाही. पण तरी देखील आम्हाला पुतळा आमच्या महाराजाचा, त्याला आम्ही आमचा बाप म्हणतोय, आणि आमच्या बापाचा पुतळा बसवायला तुमची परवानगी लागती आणि त्याला 100 अटी लावल्या जातात. आमची विनंती आहे की जिथं जिथं स्मारक व्हायची त्याला त्या ठिकाणी सुलभ पद्धतीनं, मग तहसीलदार लेवललाच त्या ठिकाणी हे नियम पाळायचेत. कलेक्टर तर बघणार आहेत आणि इथं मुख्य सचिव तर बघणार आहेत. ते नियम पाळलेत का एवढं बघून त्यांना बसवायला परवानगी दिली पाहिजे. आज जाचकाठी काढून टाकल्या पाहिजे. आपल्याला त्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा विषय आमच्या तुमच्या सगळ्याच्या भावनिकतेचा विषय. आणि माझी आपल्याला विनंती आहे दुसरी, की जिथं जिथं मोठी गाव आहेत, आमच्या माढा शहरामध्ये त्या ठिकाणी तालुक्याचंच गाव आहे, आणि मग आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजाचं स्मारक करायचं आहे. टेंभुर्णी सारख्या ठिकाणी, मोडलीमला, करकमला, आज अध्यक्षांच्या मोहोळला,
तर आज DPDCतनं प्रत्येकाला त्या ठिकाणी 5% निधी ठेवला पाहिजे आणि त्याच्यासाठी संरक्षण सुशोभीकरणाला निधी दिला पाहिजे. अशा पद्धतीनं पुढच्या काळात काम करणं गरजेचं आहे. आज त्या ठिकाणी आपण सांगितले अध्यक्ष महोदय की यामध्ये नवीन आपलं राष्ट्रीय कृषी बाजार समिती अंतर्गत व्यापक आणि एकात्रित लायसन त्या ठिकाणी होणार आहे. पण याचा तोटा पण होणार आहे. त्या ठिकाणी आज खेडा खरेदी, आज अनेक त्या ठिकाणी काय होतंय, गावात येतात लोक त्या ठिकाणी खरेदी करतात, ज्याच्याकडे लायसन नाही काय नाही. आज अनेक आमच्या त्या ठिकाणी डाळिंबवाल्याचे पैसे घेऊन गेलेत, आज त्या ठिकाणी केळीवाल्याचे बागार घेऊन गेलेत, आज जागेवरनं माल घेऊन गेलेत आणि ती माणसं मोबाईल बंद केलाय. आज त्यांचे पैसे 40-40 लाख 50-50 लाख अनेकाचे 4-4 5-5 वर्ष अडकून पडलेत. आणि मग ह्या त्या ठिकाणी बाजार समित्या होत असताना ग्रामीण भागातल्या मग आम्हाला करकमला उपसमिती बाजार समिती मागणी आहे. त्या ठिकाणी गेले 1 वर्ष झालं पाठपुरावा करतोय, त्याच्यावर त्या ठिकाणी निर्णय होत नाही. मग मोडलीमची बाजार समिती असेल, कुर्डवाडी असेल, माडा असेल, या ठिकाणच्या बागांना त्या ठिकाणी आमच्या भागातल्या मालाला त्या ठिकाणी प्रोत्साहन देण्यासाठी आपण याच्यावरती काम करणं गरजेचं आहे. आज मुख्यमंत्री बळीराजा शेत रस्ते योजना त्या ठिकाणी राबवण्यात आली. सर्व आमदाराला त्या मतदारसंघाचा अध्यक्ष केला आणि त्या GR मध्ये काय केलं अध्यक्ष महोदय, 125 तास फक्त JCBचं दिले जातील आणि रोलर. मग 125 तासात रस्ता होणार आहे का? त्याला मुरुम टाकणार आहे का? मुरुम मोफत दिलाय, पण मुरुम आणून वाहून टाकण्यासाठी खर्च येणार आहे. मातोश्री पांधन योजना ज्या पद्धतीनं मनरेगा माध्यमातून राबवली जाते त्या पद्धतीनं काम करणं आवश्यक आहे. आज माझ्या मतदारसंघात जवळपास आपण जर बघितलं असेल तर 200 रस्ते त्या ठिकाणी मनरेगातनं आमचे मंजूर आहेत आणि 200 रस्त्यातले 10 रस्त्याची कामं चालू आहेत. अजून त्या ठिकाणी वर्कआउट होत नाहीत. आज आमचे BDO भेट आहेत का तर तक्रारी होत आहेत, काही बुरटी लोक तक्रारी करतायत आणि त्या ठिकाणी काम कसं सुरू करायचं. माझी अध्यक्ष महोदय 2 मिनिटं. अध्यक्ष महोदय विनंती अशी आहे की त्या ठिकाणी BDOंना त्या ठिकाणी अभय दिलं पाहिजे. हे रस्ते सुरू झाले पाहिजे. 200 जर रस्ते असताना आमचे रस्तेच चालू होणार नसतील तर त्या ठिकाणी योग्य नाही. अध्यक्ष महोदय यामध्ये आपण 28 नंबरचा मुद्दा टाकलाय की महाराष्ट्र सरकार 2 लाखापर्यंतचं पीक कर्ज आणि शेती कर्जावरचं त्या ठिकाणी मुद्रांक घेत नाही. परंतु अध्यक्ष महोदय ही फसवी गोष्ट आहे. 1,60,000 आपल्याला मॉर्गेजची गरज नाही. खरं तर 3 लाखापर्यंत त्याला आपण देणं गरजेचं आहे. कृषी मंत्री महोदय इथं आहेत. कृषी मंत्री महोदय मामा, आपल्याला विनंती आहे की 2 लाख रुपयाचं आपण त्या ठिकाणी देतो आणि 1,60,000ची तर गरज नाही. मग ही फसवी योजना दाखवून यामध्ये काय आपण त्या ठिकाणी घेणार आहे. माझी आपल्याला या निमित्तानं विनंती आहे की अध्यक्ष महोदय, अतिवृष्टी आणि यामध्ये खरडून गेलेल्या जमिनी आज त्याला त्या ठिकाणी पैसे मिळालेले नाहीत. आज आमचे 15,576 कोटी रुपये तुम्ही दिले असं सांगितलंय, पण अजून आमच्या कितीतर लोकांना त्या ठिकाणी पैसे आले नाहीत. आज लाईटच्या बाबतीमध्ये आपण 7.5 HPच्या बाबतीत सांगितलं, पण मला या निमित्तानं विनंती करायची आहे, जसं आता माझ्या आधीच्या सदस्यांनी सांगितलं, आज एवढ्या लाईटी लावल्यात, AC लावलंय, सगळं आहे आणि ग्रामीण भागात 10वी 12वीच्या पोरा परीक्षा चालू आहेत आणि घराघरातली लाईट MSCB तोडायला लागली. आज शाळेच्या परीक्षा असताना जर तोंडावरती लाईट तोडली जात असेल तर त्या लोकांनी जायचं कुठं. अचानकरित्या जर लाईटचं कनेक्शन तोडलं तर भविष्यामुळे त्या पोरांच्या आयुष्याचं नुकसान होणार आहे. तर त्या लाईट तोडणीवरती त्या ठिकाणी स्थगिती द्यावी आणि त्यांना थोडा हप्ता भरून त्या ठिकाणी मदत करण्याची आवश्यकता आहे. ग्रामपंचायतच्या संगणक त्या ठिकाणी कालच उपोषणाला इथं लाक्षणिक आले होते. अध्यक्ष महोदय 2 मिनिटं. 336 अध्यक्ष महोदय, बाकीच्याला तुम्ही बोलू दिले. अध्यक्ष महोदय सगळ्याला बोलू दिले. अध्यक्ष महोदय 336 कोटी रुपये 336 कोटीची प्रोव्हिजन केली, परंतु प्रत्यक्षात मात्र दिलेले नाहीत. अध्यक्ष महोदय, आज रोजगार सेवक 8,000 आणि 2,000चा भत्ता द्यायचा होता, तो दिलेला नाही. अध्यक्ष महोदय, मला या निमित्तानं अध्यक्ष महोदय धन्यवाद. उशिरा का होईना आपण या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली. मी या ठिकाणी माननीय राज्यपालांच्या अभिभाषणास विरोध करण्यास उभा आहे. अध्यक्ष महोदय, माननीय राज्यपालांनी आपल्या भाषणाची सुरुवात महाराष्ट्राची आराध्य दैवते युग पुरुष छत्रपती शिवाजी महाराज आणि आपल्या महापुरुषांच्या नावानं केली. हे ऐकून सुरुवातीला समाधान वाटले, पण अध्यक्ष महोदय मला सरकारला या ठिकाणी विचारायचं आहे
की ज्या महापुरुषांची नावे केवळ आपण राजकारणासाठी घेता त्यांच्याच पराक्रमाचा इतिहास जेव्हा दिल्लीतून पुसला जातो तेव्हा हे सरकार गप्प का बसते? अध्यक्ष महोदय, अत्यंत संतापजनक बाब आज समोर आली आहे. NCERTने इयत्ता 8वीच्या इतिहासाच्या पाठ्यपुस्तकातून मराठा साम्राज्याचा तो गौरवशाली नकाशा चक्क हटवला आहे. ज्या नकाशात राजस्थानचा भाग मराठ्यांच्या अधिपत्याखाली होता तो नकाशा आता गायब करण्यात आला. अध्यक्ष महोदय, माझा या ठिकाणी थेट आरोप आहे की केंद्र सरकारने राजस्थानच्या काही राजकीय घराण्यांच्या दबावाखाली येऊन हा नकाशा हटवण्याचे पाप केले आहे. ज्या मराठ्यांनी अटकेपार झेंडे लावून संपूर्ण भारताला परकीय आक्रमणापासून वाचवले, ज्यांनी खऱ्या अर्थानं दिल्लीचे तख्त राखले, त्यांचा दैदिप्यमान इतिहास पुसून टाकण्याचा हा सुनियोजित कट तर नव्हे ना? अध्यक्ष महोदय, 18व्या शतकात राजस्थानच्या रियासती मराठ्यांना चौथ आणि सरदेशमुखी देत होत्या. याचे शेकडो ऐतिहासिक पुरावे उपलब्ध आहेत. अध्यक्ष महोदय, मग केवळ राजकीय सोयीसाठी आपल्या पूर्वजांच्या शौर्याचा अपमान महाराष्ट्र का सहन करणार? अध्यक्ष महोदय, आमच्या नागपूरचे भोसले घराण्याचे वारसदार श्रीमंत मुदोजी राजे भोसले यांनी यावर तीव्र आक्षेप नोंदवला आहे. या संदर्भात संभाजीनगर जिल्ह्यातील रामजीनगर सोनेगाव येथील श्री ऋषिकेश जगन्नाथ निकम यांनी दिनांक 7/1/2026 रोजी RTI मध्ये विचारले. अध्यक्ष महोदय, RTI ची प्रत माझ्याकडे आहे आणि ती प्रत या ठिकाणी सांगते की आम्ही हा नकाशा काढण्याचा निर्णय घेतला आहे. हा अन्यायकारक निर्णय नेमका कधी घेतला जातो तर ज्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्र शिवजयंती या ठिकाणी साजरी करत होता. त्या सुमारास हा ऐतिहासिक द्रोह का केला गेला? अध्यक्ष महोदय, हा प्रश्न मला या ठिकाणी विचारायचा आहे. त्यामुळं अध्यक्ष महोदय, जर संपूर्ण भारताच्या अभ्यासक्रमातून मराठा साम्राज्याचा नकाशा हटवला तर येणाऱ्या पिढीला आपण काय सांगणार आहोत? कोणता इतिहास सांगणार आहोत? अध्यक्ष महोदय, आमचे साम्राज्य काय फक्त सह्याद्रीच्या कडेपारीपर्यंतच मर्यादित होते का? महादजी शिंदेचा तो दिल्लीवरील वचक, होळकरांचा तो पराक्रम आणि भोसल्यांची ती घोडदौड का इतिहास जमा करायचे आहे का? हे सरकार केवळ महापुरुषांच्या नावाचा वापर मतांच्या राजकारणासाठी करते की खरोखर त्यांच्या अस्मितेसाठी लढते हे आज सिद्ध व्हायला हवं. अध्यक्ष महोदय, म्हणून राज्य सरकारला माझी विनंती आहे की त्यांनी केंद्र सरकारकडे आणि NCERT कडे तीव्र निषेध नोंदवावा. तो मराठा साम्राज्याचा नकाशा जसाचा तसा पुन्हा समाविष्ट करण्यासाठी या सभागृहानं एकमुखी ठराव मंजूर करावा ही विनंती या ठिकाणी करतो. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राच्या अस्मितेशी आणि महापुरुषांशी त्यांच्या इतिहासी जर कोणी खेळत असेल तर हा महाराष्ट्र कधीही आपल्याला माफ करणार नाही. अध्यक्ष महोदय, मोठ्या खेदाने या ठिकाणी म्हणावं लागतं की राज्यपालांचे अभिभाषण म्हणजे सरकारचा आरती संग्रह आहे की काय, असा प्रश्न पडला या ठिकाणी. अध्यक्ष महोदय, ही यांची यशोगाथा ऐकल्यावर असं वाटतं की महाराष्ट्रात जणू काही दूध आणि मधाचे पूर वाहत आहेत आणि जनतेच्या सर्व समस्या चुटकीसरशा सुटल्या आहेत. पण अध्यक्ष महोदय, हा केवळ सरकारी भ्रम आहे. हे सरकार कागदावर आकड्यांचे मनोरे रचण्यात पटाईत आहे, पण या आकड्यांच्या खेळामध्ये सामान्य माणसाचं आयुष्य मात्र उद्ध्वस्त होत आहे. तुम्ही म्हणताय विकास दर वाढला, मग शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचा दर का कमी होत नाही आहे? आमचा बळीराजा आज संकटात आहे, कधी अस्मानी तर कधी सुलतानी संकट. पण या सरकारच्या या गुलाबी स्वप्नांच्या जगात शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचा उल्लेख करायचे साधे धाडसी का झाले नाही? अध्यक्ष महोदय, त्यांच्या घामाला दाम मिळत नाही, पण सरकार मात्र कागदावरच पीक विम्याचे वाटप या ठिकाणी करत आहे. अध्यक्ष महोदय, महागाई सर्वसामान्यांचे कंबरडे मोडले आहे महागाईने आणि किचनचं कॅबिनेट तर पूर्णपणे कोलमडलंय. किचनचं बजेट
आया बहिणींच्या डोळ्यात पाणी आहे आणि सरकार म्हणते सर्व काही ऑल वेल आहे. तुम्ही म्हणता उद्योग आले, मग माझा या राज्यातला पदवीधर तरुण हातात कागद घेऊन बेरोजगारीच्या वणव्यात का होरपडतो आहे? पण या सरकारला या तरुण रक्ताची वेदना दिसत नाही, की त्यांच्या स्वप्नाचा चुरडा होताना दिसत नाही, जाणवत नाही. कायद्याचा धाक सुद्धा या ठिकाणी राहिला नाही. अध्यक्ष महोदय, गुन्हेगारांचे मनोबल वाढलेले असताना जनता स्वतःला असुरक्षित समजते. तुमची संवेदना कुठं हरवली आहे अध्यक्ष महोदय? या सर्व गंभीर प्रश्नांवर हे सरकार एखाद्या मौनी बाबासारखं का वागतंय? अध्यक्ष महोदय, यावर चकार शब्दही या अभिभाषणात नाही. ही नामुष्कीची गोष्ट आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, म्हणून या ठिकाणी मी सांगू इच्छेन की या ठिकाणी म्हटलं जातं की औद्योगिक गुंतवणूक आम्ही राज्यामध्ये फार मोठी आणली आणि दावोसला मी सुद्धा जाऊन आलो अध्यक्ष महोदय एकदा. मला माहिती आहे की औद्योगिक गुंतवणूक काय असते, पण मी आपल्याला याचं खरं वास्तव्य सांगू इच्छितो अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, परकीय गुंतवणूक महाराष्ट्र नंबर 1 असल्याचे आपण ढोल वाजवतो. दावोसला जाऊन 30 लाख कोटीचे करार केल्याच्या जाहिरातीवर कोट्यवधी रुपये आपण उधळले आहेत. पण अध्यक्ष महोदय, माझा साधा प्रश्न आहे, हे हवेतील करार जमिनीवर कधी उतरणार? ही केवळ सह्यांचे फोटो काढून जनतेच्या डोळ्यात धूळफेक करण्याचा हा एक कलमी कार्यक्रम तर नाही ना? या निमित्तानं मी आपल्याला सांगू इच्छेन की सरकार सांगते 30 लाख कोटीचे करार झाले. मग अध्यक्ष महोदय, यातील प्रत्यक्ष गुंतवणूक किती रुपयाची झाली? किती कंपन्यांनी महाराष्ट्रात खरोखर पायाभरणी केली? गुंतवणुकीचे आकडे लाख कोटीत आणि तरुणांच्या हातातील नोकऱ्या शून्य. हे विसंगत चित्र महाराष्ट्रासाठी तरी अध्यक्ष महोदय अत्यंत घातक आहे. आणि त्यामुळं आपण या ठिकाणी जरी म्हणत असला की विकसित महाराष्ट्र 2047, अध्यक्ष महोदय मला सांगा, आजचा तरुण पदव्या घेऊन रस्त्यावर वन फिरतोय आणि सरकार त्यांना 2047ची स्वप्ने दाखवते. आजच्या भुकेला उद्याच्या जेवणाचे आश्वासन देऊन सरकार आपली जबाबदारी या ठिकाणी झटकत नाही आहे का? विकसित महाराष्ट्र ही गोष्ट केवळ जनतेच्या वेदनांवर पडदा टाकण्याचा प्रयत्न तर नाही ना? अध्यक्ष महोदय, आमचे शेतकरी आणि उद्योग याची सुद्धा दयनीय अवस्था. शेतीमालाला हमीभाव नाही, केवळ आश्वासनाची खैरात आहे. शेतकरी आज स्वतःला असुरक्षित समजत आहे. उद्योजक राज्यातील उद्योगांना स्थिर धोरण नाही. धोरणे बदलली की गुंतवणूकदार दुसऱ्या राज्यात पळ काढतात आणि त्यामुळं अशा या परिस्थितीमध्ये मला सरकारला विचारायचं आहे की आपण गेल्या 2 वर्षात झालेल्या करारांपैकी प्रत्यक्षात किती गुंतवणूक आली आणि त्यातून किती स्थानिक तरुणांना रोजगार मिळाला याची श्वेतपत्रिका जाहीर करणार आहात काय? गुंतवणुकीची आकडेवारी जर आपण पाहिली तर ती पारदर्शकपणे मांडली जात नाही अध्यक्ष महोदय. केवळ MOU म्हणजे गुंतवणूक नव्हे, हे सरकारने मान्य करावे. जर गुंतवणूक वाढली असेल तर राज्यातील बेरोजगारीचा दर का वाढतोय या विसंगतीचं स्पष्टीकरण या ठिकाणी झालं पाहिजे. अध्यक्ष महोदय, मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छेन की जे या ठिकाणी चित्र आहे विदारक, त्यामध्ये जर आपण या ठिकाणी इतर राज्याची तुलना जर या ठिकाणी केली तर ती तुलना केल्यानंतर आपल्या लक्षात येईल की या ठिकाणी आपण केवळ इव्हेंट मॅनेजमेंट करतो आहोत. ॲक्च्युली या ठिकाणी तसं काही घडलेलंच नाही आहे. दावोसमध्ये 3.5 लाख कोटीचे सामंजस्य करार झाल्याचा ते दावा करतो आपण, पण उद्योगांची आकडेवारी जी आहे, DPIIT यांनी जे प्रत्यक्षात जमिनीवर उतरणाऱ्या प्रकल्पाचे प्रमाण कन्व्हर्शन रेट सांगितला आहे तो 25% कमी आहे. हे सरकार या ठिकाणी इव्हेंट करते की काय हे यावरून लक्षात येतं अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, त्यामुळं आणि CMI यांचे सुद्धा आकडे आपण तपासले पाहिजेत. त्याच्यामध्ये आपल्याला महाभरतीच्या नावाखाली तरुणांची किती फसवणूक होत आहे हे सगळं या ठिकाणी आपल्याला स्पष्टपणे दिसेल अध्यक्ष महोदय. आणि या निमित्तानं मी सांगू इच्छेन की आमच्या गेल्या 2 वर्षात झालेल्या सामंजस्य करारापैकी
प्रत्यक्ष प्रकल्प किती आहेत आणि भूमिपुत्रांना रोजगार किती मिळाला यावर स्पष्टता येणं अत्यंत गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, आपण या ठिकाणी औद्योगिक गुंतवणूक जी म्हणतो ती औद्योगिक गुंतवणूक जर आपण लक्षात घेतली तर या ठिकाणी जे निकष आहेत महाराष्ट्र, कर्नाटक आणि गुजरातमधले निकष बघितले पाहिजेत की निकषमध्ये FDI इक्विटी इन्फ्लो जो आहे 2024-25 त्यामध्ये 19.6 अब्ज डॉलर म्हणजे 31% हा महाराष्ट्राला, कर्नाटकला 6.6 अब्ज डॉलर म्हणजे 13% आणि गुजरातला 5.7 अब्ज म्हणजे 11%. आणि यामध्ये उत्पादनाची जी वाढ जर वाय काढलं आपण तर महाराष्ट्रात अल्पवाढ स्थिर दाखवलं जातं, कर्नाटकमध्ये उच्च फिनटेक आणि IT सेक्टरमध्ये वाढ झाल्याचं दिसतं आणि गुजरातमध्ये उच्च सेमीकंडक्टर आणि ऊर्जावर वाढ झाल्याचं दिसतं. आणि हे निकषामध्ये प्रमुख क्षेत्र जे आहेत महाराष्ट्रात सेवा व वित्तीय आहे, कर्नाटकमध्ये सॉफ्टवेअर आणि हार्डवेअर आहे आणि आपल्या गुजरातमध्ये उत्पादन आणि रसायने आहे. अशा प्रकारे या ठिकाणी अध्यक्ष महोदय ही गुंतवणुकीची आकडेवारी सांगते. आणि गेल्या काही वर्षामध्ये एअरबस, टाटाची सारखे मोठे प्रकल्प शेजारच्या राज्यात गेले आणि त्या ठिकाणी कामं सुरू झालेत, यावर कोणी काही बोलत नाही. त्यामुळं या ठिकाणी म्हणावंसं वाटतं अध्यक्ष महोदय, एक कवी या ठिकाणी म्हणतो, कागदावरती कोरली स्वप्ने, हवेत उडवल्या राशी, दावोसच्या त्या गप्पा मोठ्या, पण जनता माझी उपाशी. विदर्भाच्या मातीमध्ये रोजगाराचा वनवा पेटला, तुमच्या विकास शब्दाचा आता अर्थच आम्हा विसरला. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, या ठिकाणी सांगत असताना मी सांगू इच्छेन आपल्याला की जी आकडेवारी आपण या ठिकाणी दिलेली आहे त्यामध्ये विदर्भ जर याचा विचार आपण जर केला तर विदर्भातील नागपूर, चंद्रपूर, अमरावतीमध्ये उद्योगांचे मोठमोठे बोर्ड लागले, करार झाले, पण तिथल्या तरुणांच्या हातांना काम नाही. विदर्भातील बेरोजगारीचा दर हा राष्ट्रीय सरासरीपेक्षा जास्त आहे आणि हे आपलं अपयश आहे. हे लपवण्यासाठी कोणी मागे पुढे पाहू नये असं मला सांगावंसं वाटतं. अध्यक्ष महोदय, ज्या वेळेला विदर्भ महाराष्ट्रात सामील झाला त्यावेळेला नागपूर करार झाला होता आणि त्या करारामध्ये स्पष्टपणे सांगितलं होतं की विदर्भाच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी आम्ही रोजगार उपलब्ध करून देऊ, परंतु त्याला सुद्धा या सरकारने टाळलेला आहे. मराठवाड्याची अवस्था काही वेगळी नाही अध्यक्ष महोदय. औरंगाबाद, बीड, लातूरमध्ये स्थानिक तरुणांना संधी नाही. तिथले उद्योग आजही स्थलांतरित मजुरांवर अवलंबून आहेत. स्थानिक कौशल्याचा विकास करण्याचे सरकार पूर्णपणे अपयशी ठरले आहे. मराठवाड्याचा तरुण आजही पुण्या मुंबईच्या चाळीत येऊन सडतोय. अध्यक्ष महोदय, याबद्दल सरकारने या ठिकाणी उत्तर द्यायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र जर आपण पाहिलं तर कोकणामध्ये सेवा क्षेत्र वाढलं पण उत्पादन क्षेत्रात स्थिरता नाही, कायमस्वरूपी रोजगार नाहीत. पश्चिम महाराष्ट्रात पुणे, कोल्हापुरात ITचे चित्र गुलाबी दाखवलं जाते, पण ग्रामीण भागातील आपलं पश्चिम महाराष्ट्र मंत्री महोदय, ग्रामीण भागातील बेरोजगारीचे चित्र मात्र विदारक आहे. शहरांच्या लकाकीखाली ग्रामीण महाराष्ट्रातील तरुणांचं भविष्य अंधारात का ढकललं जाते अध्यक्ष महोदय, याला सुद्धा विचार करण्यासारखी बाब आहे. त्यामुळं प्रादेशिक विषमतेवर आपण नेहमी बोलतो. प्रादेशिक विषमता दूर करायसाठी सरकारचं धोरण आखतो, परंतु विदर्भाचा दर जर आपण लक्षात घेतला तर राष्ट्रीय सरासरीपेक्षा जो कमी आहे त्यावर आपण का विदर्भ प्रेम आहे असं म्हटलं पाहिजे का? एक काळ होता की सत्ता पक्षात असलेली सरकार याचं नेतृत्व करणारे वेगळ्या विदर्भासाठी आंदोलन करत होते, ॲग्रीमेंट झाले त्या ठिकाणी, परंतु आज विदर्भाची अवस्था काय हे आपण लक्षात घेतलं पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि यावर जर आपण नजर टाकली तर आपल्या लक्षात येईल की काय अवस्था आहे. अध्यक्ष महोदय, विदर्भात सरकारचा दावा आहे मोठी गुंतवणूक झाली, परंतु आर्थिक सर्वेक्षण काय या ठिकाणी म्हणते की बेरोजगारी दर राष्ट्रीय सरासरीपेक्षा जास्त आहे. मराठवाड्यात सांगितलं जातं की विकास गंगा आली, परंतु राष्ट्रीय आर्थिक सर्वेक्षण या ठिकाणी जे 2024-25 आहे ते काय सांगतं, स्थानिक रोजगार शून्य, केवळ स्थलांतरितांचा भरणा आहे. पश्चिम महाराष्ट्रात IT हब आहे,
परंतु ग्रामीण भागात बेरोजगारीची तीव्र लाट आणि कोकणामध्ये प्रगत भाग म्हणतो आपण, मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमध्ये कमालीची अस्थिरता, हेच चित्र आहे का महाराष्ट्राचं अध्यक्ष महोदय? आणि अशाच प्रकारे महाराष्ट्र आम्ही विकसित करणार आहोत का अध्यक्ष महोदय? या बाबतीत सुद्धा लक्ष देणं अत्यंत जरुरीचं आहे. या ठिकाणी अध्यक्ष महोदय आणखी एका कागदी स्वप्नाकडे मी आपलं लक्ष वेधणार आहे. सरकारनं महाराष्ट्र इंडस्ट्रीज इन्व्हेस्टमेंट अँड सर्व्हिसेस पॉलिसी 2025 असं गोंडस नाव देऊन एक पॉलिसी या ठिकाणी केलेली आहे. आणि त्या पॉलिसीमध्ये सरकारनं 70.5 लाख कोटीच्या गुंतवणुकीचा डोंगर उभा केला. मी विचारतोय, यापैकी प्रत्यक्षात महाराष्ट्राच्या मातीत किती रुपये आले आणि त्याच्याबद्दलची माहिती काय आहे? तर ही एक प्रकारची थट्टा त्या ठिकाणी दिसते अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आपणास आठवत असेल की मुंबई, नागपूर, पुणे, छत्रपती संभाजीनगर कॉरिडॉरच्या घोषणा झाल्या, परंतु सत्य काय आहे? अजूनपर्यंत दिल्ली, मुंबई आणि औरंगाबाद हा इंडस्ट्रीयल कॉरिडॉरही पूर्ण झालेला नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये ज्या वेगानं घोषणा होतात त्या वेगानं बुलडोजर आणि क्रेन का चालत नाहीत अध्यक्ष महोदय? त्याला का कोण आडवा येतो अध्यक्ष महोदय? या जर लक्ष दिलं आपण तर मॅन्युफॅक्चरिंग मधला आपला वाटा किती आहे अध्यक्ष महोदय? 13.8% वरून 20% करण्याचं बघतोय, परंतु वास्तविक आपल्याकडचे कारखाने या ठिकाणी बंद होत आहेत. इज ऑफ डुईंग बिझनेस केवळ कागदावर उरले आहेत अध्यक्ष महोदय. संपवतो आहे ना, जरा द्यानं संपवतो आहे असं नाहीये. त्यामुळं या ठिकाणी मी मानतो की घोषणांचा पाऊस पाडून माती कधीच भिजत नसते अध्यक्ष महोदय. आकडेवारीचे मायाजाल फेकून तरुणांना फसवणे सोडा, नाहीतर जनताच करेल आता तुमच्या सत्तेचा घडागोळा. हे मांडत असताना एक महत्त्वाचा विषय सामाजिक न्यायाचा, या ठिकाणी मी शेवटचे 2च विषय 5 मिनिटात संपेल. कायदे आणि प्रशासन सुधारणा याबद्दल मोठे दावे झालेत, पण प्रश्न असा आहे की हे दावे जनतेच्या आयुष्यात उतरले आहेत का अध्यक्ष महोदय? आज जनविश्वास अधिनियम जाहीर झाला, नाव मोठे दर्शन खोटे. भ्रष्टाचार कमी झाला का? कार्यालयातील दलाल बंद झाले का? काल परवाच मंत्रालयामध्ये धाड टाकण्यात आली, मंत्री महोदयांच्या कार्यालयात माणसं पकडली गेली. आणि असं असताना सामान्य नागरिकांची काय अवस्था होत असेल अध्यक्ष महोदय? या ठिकाणी जनतेचा आता विश्वासच या ठिकाणी उरला नाही. आपण डिजिटल इंडिया, डिजिटल दिखावा, डिजिटल पोर्टल्स, ऑनलाईन सेवा, सिंगल विंडो सिस्टीम, या सगळ्या योजना कागदावर दाखवतो, परंतु वास्तव काय? ग्रामीण भागात आजही इंटरनेट आहे का? मिळते का इंटरनेट? सर्वसामान्यांना पोर्टल वापरण्याचं प्रशिक्षण तरी आहे का? आणि पोर्टल वारंवार बंद पडतात. कालचीच गोष्ट सांगतो अध्यक्ष महोदय, राज्यपालांच्या अभिभाषणावर ऑनलाईन त्या ठिकाणी सुधारणा सुचवण्याचं अध्यक्ष महोदयांनी या ठिकाणी जाहीर केलं. आम्ही त्या ऑनलाईन करायला गेलो तर दुपारी बंद. तर हा प्रकार आपण लक्षात घ्या. त्यामुळं ही योजना केवळ टेबलावरच राहणार आहे का या संबंधी सुद्धा विचार या ठिकाणी झाला पाहिजे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, अतिवृष्टीचं नुकसान या ठिकाणी एक संपवतो आहे ना, सामाजिक न्यायाचं मांडून संपवणार आहे. धन्यवाद महोदय. उनको बोलिए ना, मुझे क्यों बोल रहे हैं? मध्ये आपण या ठिकाणी लाखो रुपये, कोटी रुपये दिल्याचं सांगता, परंतु माझ्या मतदारसंघातली केस सांगतो आपल्याला. माझ्या मतदारसंघामध्ये 21 ते 24 सप्टेंबर 2023च्या कालावधीमध्ये अतिवृष्टीमध्ये नुकसान झालं. तिथल्या एजन्सी नागपूर सुधार प्रन्यासनी सरकारच्या सांगण्यावरून त्या ठिकाणी प्रस्ताव दिला, अजूनही निधी उपलब्ध नाही अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी जेव्हा आपण सामाजिक न्यायाची बाब विचार करतो, आपण या ठिकाणी सांगतो की आमच्या महिला सुरक्षित आहेत, आम्ही महिलांना खूप न्याय देतो, परंतु खरोखर या ठिकाणी महिला आमच्या सुरक्षित आहेत का अध्यक्ष महोदय? अध्यक्ष महोदय, लाडकी बहीण फक्त जाहिरातीत, रस्त्यावर मात्र असुरक्षित आहे अध्यक्ष महोदय. आज जर आपण बघितला तर वाढते गुन्हे जे आहेत त्या महिलांवरील अत्याचारात 20% वाढ झालेली आहे. आणि
अशा परिस्थितीमध्ये निर्भया पथक केवळ नावापुरतं उरलेलं आहे, अध्यक्ष महोदय. आणि हे असताना RTIची आकडेवारी तर याच्यापेक्षा खूपच भयानक आहे, जे विद्यार्थ्यांच्या भविष्याचा गळा घोटणार आहे. आणि ती आकडेवारी सांगते की 9.69 लाख अर्जापैकी फक्त 7.23 लाख विद्यार्थ्यांना मदत मिळते. म्हणजे 2.46 लाख विद्यार्थ्यांचं भविष्य या सरकारनं अंधारात ढकललेलं, अध्यक्ष महोदय. शिष्यवृत्तीत घोटाळे झालेत. दलित आदिवासी विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती हा त्यांचा अधिकार आहे, पण त्यांना दिला जात नाही. आणि या ठिकाणी आपण म्हणतो की ज्या विद्यार्थ्यांना पैसे मिळाले नाही ते आज व्याजाने पैसे काढून शिक्षण घेतात, अध्यक्ष महोदय. हेच सरकार आहे का सामाजिक न्याय देणारं? यालाच आपण सामाजिक न्याय म्हणतो का, अध्यक्ष महोदय? आणि म्हणून महापोर्टलचा बिघाड सांगून, तांत्रिक अडचण सांगून जी अडवणूक केली जाते त्याला आपण कधी दूर करणार, या संबंधी सुद्धा श्वेतपत्रिका निघाली पाहिजे, अध्यक्ष महोदय. गेल्या 5 वर्षात किती दलित आणि आदिवासी विद्यार्थी हे शिष्यवृत्ती अभावी शिक्षणापासून वंचित राहिले, याची श्वेतपत्रिका राज्य शासनाने या ठिकाणी जाहीर करावी. आणि महिला सुरक्षांचं प्रत्येक जिल्ह्याचा क्राईम रेट काय ते तपासून त्याचं सुद्धा ऑडिट या ठिकाणी झालं पाहिजे, अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी निधीची चंचलता नेहमीच असते. सामाजिक न्यायाचा निधी कायद्यानुसार हा त्या लोकसंख्येच्या प्रमाणात दिला पाहिजे, परंतु खऱ्या अर्थानं तो दिला जातो का? इथले कर्मचारी जे आहेत, आपल्या विधान भवनातले कर्मचारी, मंत्रालयातले कर्मचारी, सरकारी कर्मचारी, निम सरकारी कर्मचारी यांच्या पदोन्नतीचा प्रश्न सुद्धा आजपर्यंत सुटलेला नाही, अध्यक्ष महोदय. आणि तो तसाच पडलेला, अनेक लोक हे सेवानिवृत्त झालेत, आपल्या घरात जाऊन बसलेले आहेत, परंतु त्यांना पदोन्नती मात्र मिळाली नाही. आणि म्हणून राज्यपालांचं भाषण हे कितीही गोंडस दिसलं असलं, चांगलं वाटत असलं, तरी ते भाषण तितकं चांगलं नाही, ते पोखरलेलं, अध्यक्ष महोदय. म्हणून त्याचा या ठिकाणी मी विरोध करतो. आणि जाता जाता एवढंच सांगेन, तुमची स्वप्न सोनेरी, आमची रात्र काळोखी. आपल्या अभिभाषणातील ओळी आता वाटू लागल्या खोटी. नका दाखवू आरसा साहेब तुमच्या विकास गाथेचा, आधी हिशोब द्या इथल्या सामान्य माणसाच्या व्यथेचा, इथल्या सामान्य माणसाच्या व्यथेचा. धन्यवाद, अध्यक्ष महोदय. अबू आजमी. धन्यवाद, अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मैं राज्यपाल महोदय के अभिभाषण पर अपना विचार रखने खड़ा हुआ हूँ. अध्यक्ष महोदय, जब भी राज्यपाल महोदय का अभिभाषण होता है या सरकार जो काम शुरू करती है, तो हमेशा राजमाता जिजाऊ, छत्रपति शिवाजी महाराज, भारत रत्न बाबा साहब अम्बेडकर, छत्रपति शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले और बहुत बड़े बड़े महापुरुषों का नाम लेकर शुरू, आदर्शों पर चलती है, ऐसा नाम लेकर शुरू करती है. रियासत की आवाम की खिदमत सरकार कर रही है और करेगी. सर, इस राज्य में, उनके राज्य में सभी धर्म के लोगों को पूरी आज़ादी थी, लेकिन मैं देखता हूँ और उनके राज्य में रियाया में मुसलमान भी थे, अच्छी तरह त्यौहार मनाते थे, सरकार उनकी भर्ती में मदद करती थी. छत्रपति शिवाजी महाराज ने मस्जिदों को, दरगाहों को मदद किया, उनकी तामीर के लिए मदद किया, उनके खर्च के लिए उनको बहुत बड़ी बड़ी जागीरें दी और उन्होंने एक राजा का राजधर्म निभाया. अध्यक्ष महोदय, हम उसी तर्ज पर आपसे मांग करते हैं कि अगर आप ये कहते हैं कि आप छत्रपति शिवाजी महाराज की तरह से काम करेंगे, उन्हीं के आदर्शों पर चल रहे हैं, अध्यक्ष महोदय, तो मैं कहना चाहता हूँ रमज़ान का महीना है. अध्यक्ष महोदय, इसी देश के अंदर तेलंगाना में और आंध्र प्रदेश में चंद्रबाबू नायडू ने आंध्रा के अंदर जो इनके सपोर्टर हैं दिल्ली सरकार में, अध्यक्ष, उन्होंने रमज़ान के महीने में एक जो है रिलीजियस कंसेशन दिया कि जितने अधिकारी हैं 4 बजे चले जाएं घर. मैं बात कर रहा हूँ, कोई सुनते ही नहीं सर यहाँ पर. और यहाँ सर ऐसा है कि मेरी मांग है जी सर, कि अगर मैं यहाँ बैठा हूँ और हम मुसलमान के लिए नमाज पढ़ना बहुत ज़रूरी है. मैं ध्यान दिलाना चाहता हूँ गिरीश महाजन साहब का, ये बहुत बड़े नेता यहाँ के हैं और सरकार के अगली लाइन के आदमी है सर. सर, मैं मुसलमान हूँ और मुसलमान को नमाज पढ़ना बहुत ज़रूरी है. अगर उसने नमाज नहीं पढ़ा ना, वो मुसलमान नहीं है. ये धर्म की लाइन है और टाइम पे पढ़ना है. अगर अभी मुझे नमाज का टाइम हो जाए और मैं किसी कोने खाते में नमाज पढ़ लूँ, तो सर मेरे ऊपर तो लांछन लगाया जा रहा है कि नमाज कैसे पढ़ा, बंद करो इसका, तोड़ो इसको, मारो इसको, निकाल दो. यानी किसी एक फार्मेसी कॉलेज में 3 बच्चे ने नमाज पढ़ लिया, उनको ऐसा बेइज्जत किया, ऐसा अपमानित किया. सर, नमाज में दुआएं की जाती हैं, नमाज में कोई ऐसी बात नहीं होती है.
तो ये सर जो हो रहा है ना, मैं मांग और करना चाहता हूं सर कि इस रमज़ान के महीने में सरकार पानी और बिजली का इस्तेमाल अच्छी तरह से उन इलाकों में जहां मुस्लिम रहते हैं सर, और बिजली की सप्लाई डिस्टर्ब ना होने पाए, ये मेरी मांग है। गवर्नर साहब ने कहा वर्ल्ड इकोनॉमिक फोरम में महाराष्ट्र को बहुत बड़ी कामयाबी मिली है। अध्यक्ष महोदय, दुनिया भर के इन्वेस्टर जो हैं महाराष्ट्र में अलग अलग फील्ड में इन्वेस्ट कर रहे हैं। मैं रोजगार पैदा हो, इससे बहुत नए रोजगार पैदा होंगे। इसके लिए विकसित महाराष्ट्र 2047 का प्लान बताया जा रहा है। अगले 5 सालों में स्टार्टअप पॉलिसी 2025 से 50,000 नए स्टार्टअप शुरू होंगे और ये आश्वासन दिया है कि इससे नए जॉब्स मिलेंगे। अध्यक्ष महोदय, जिस तरह एग्रीकल्चर के लिए सारी स्कीम बनाई गई हैं, लेकिन मैं पूछूं कि जितनी सरकारें आती हैं शेतकरियों के लिए बहुत बातें करती हैं कि शेतकरी के लिए इतनी छूट दी जाएगी, उनका बैंक का लोन माफ किया जाएगा, उनको सब्सिडी दी जाएगी, परंतु हर रोज दिन ब दिन इतना वादा करने के बाद भी किसानों की आत्महत्या खत्म नहीं हो रही। अध्यक्ष महोदय, बढ़ती जा रही, कहीं ना कहीं पॉलिसी में गलती। अध्यक्ष महोदय, इस पे किसान हमारा अन्नदाता है, किसानों के साथ जो अन्याय हो रहा है उसमें कहीं ना कहीं सुधार आना बहुत जरूरी। सिर्फ जबानी बात करने से कुछ नहीं होगा। अध्यक्ष महोदय, ये शेतकरी के बाद सबसे बड़ा सेक्टर टेक्सटाइल है जो लोगों को रोजी रोटी देता है, लेकिन पावरलूम के मालिकों मजदूरों की हालत बहुत ही खराब है। उसके लिए कुछ नई स्कीम बनाई जाए और उनको इलेक्ट्रिक में, बिजली में इनको जो है सहूलत दी जाए। बहुत ज़्यादा उसकी बिल आती है। जब मैं विकसित महाराष्ट्र के लिए जो आपने बताया कि लाखों रोजगार मिलेंगे, अध्यक्ष महोदय, मैं आपसे आपकी तवज्जो मुंबई और दूसरे शहरों में जो हॉकर्स हैं जो खुद रोजगार करके कमा रहे हैं, अध्यक्ष महोदय, इनकी हालत की तरफ ध्यान दिलाना चाहता हूं। सुप्रीम कोर्ट, हाई कोर्ट ने हॉकर्स को रेगुलाइज करने की बात कही थी। सेंट्रल गवर्नमेंट 2014 में एक्ट बनाया था, एक एक्ट पास किया था। अध्यक्ष महोदय, स्ट्रीट वेंडर्स प्रोटेक्शन और लाइवलीहुड एंड रेगुलेशंस ऑफ स्ट्रीट वेंडर्स एक्ट 2014, इस एक्ट में हॉकर्स को हक दिया था कि वो अपना रोजगार रेगुलेशन के हिसाब वो कर सकते हैं। लेकिन अध्यक्ष महोदय, अर्बन डेवलपमेंट मिनिस्ट्री ने एक टास्क फोर्स बनाई स्टडी करने के लिए। इसका कहना था कि हॉकर्स जो रास्तों पर बेचते हैं ये भी इकोनॉमिक एक्टिविटी है जो हमारी इकोनॉमी का एक अहम हिस्सा है। अध्यक्ष महोदय, हॉकर्स का जो है सर्विस सेक्टर बहुत बड़ा योगदान करता है। ये लोग शहरों की आबादी का एक बहुत बड़ा हिस्सा हैं। अध्यक्ष महोदय, इस एक्ट के मुताबिक हाई कोर्ट ने स्कीम लागू करने के लिए सप्टेंबर 2024 में वेळ सभागृहाचं कामकाज संपेपर्यंत वाढवण्यात येत आहे। 2024 में बोला था, लेकिन इसके बजाय हम देख रहे हैं कि हॉकर्स को उजाड़ा जा रहा है। गरीब इंतजार करता है कि रमजान का महीना आए और रमजान के महीने में मुसलमान ज़कात देता 2.5% सर। वो गरीब, वो विधवा जिनका कोई सहारा नहीं है, उनको इंतजार रहता है कि वो वक्त आए तो कुछ पैसा मिले तो मैं कहीं दुकान लगाऊं, कहीं कुछ बेचूं। अध्यक्ष महोदय, मैं महाजन साहब, मैं जानता हूं एक परिवार है, कोई नहीं है, सिर्फ बीवी है, बच्चा छोटा सा है, हस्बैंड मर चुके हैं। वो रमजान के महीने में 1 महीने पकौड़ी बना करके, बिरयानी बना करके मीनारा मस्जिद में बेचती है, उसी से साल भर खर्चा चलता है उसका। अध्यक्ष महोदय, अध्यक्ष, अरे रुकिए ना जरा आप 1 मिनट, आप तो बहुत बोलती हैं। अध्यक्ष महोदय, मेरा कहना है कि जब तक भूखा इंसान रहेगा धरती पर तूफान रहेगा। ये रमजान के महीने में छोटी छोटी दुकानें लग रही हैं, सरकार को थोड़ा उसकी तरफ ध्यान देना चाहिए, वो बंद नहीं करना। अध्यक्ष महोदय, अगर स्टेशन के पास हॉकर्स की वजह से भीड़ होती है और प्रॉब्लम होता है ट्रैफिक का, अध्यक्ष महोदय, तो मैं समझता हूँ कि सरकार ने ऐलान किया था कि 24 घंटे मुंबई खुली रहेगी, तो 24 घंटे मुंबई खुली रहे और कॉमर्शियल इलाके में, इंडस्ट्रियल एरिया में जो है रात को बाजार लगाई जाए। अध्यक्ष महोदय, इससे रोजगार लोगों का बढ़ेगा। अध्यक्ष, ईज ऑफ डूइंग बिजनेस के नाम पर कानून में सहूलत लाई जा रही है, लेकिन रात को जो दुकानें खुली रहती थी, लाइसेंस जब्त या फौजदारी केस या भारी फाइन लगता था, ये अंग्रेजों के जमाने का कानून था। मैं स्वागत करता हूं सरकार का कि सरकार इस कानून को खत्म करके 24 घंटे जो है दुकानें खुली रहने के लिए कदम बढ़ाए, तो हमें बहुत इस बात की खुशी होगी। अध्यक्ष महोदय, सरकार ने महाराष्ट्र स्टेट कल्चर पॉलिसी बनाई है। इसके तहत 36 जिलों में जिले लेवल पर मराठी साहित्य कॉन्फ्रेंस के लिए 5-5 लाख रुपया हर जिले को दिया जाएगा। अध्यक्ष, इसका स्वागत अध्यक्ष महोदय। इसी पॉलिसी के तहत कल्चरल भवन बनाया जाएगा। मराठी के बाद मेरी मांग है सर कि उर्दू भी इसी महाराष्ट्र की जबान है, उसको भी अभी उर्दू को भी इसमें शामिल किया जाए। और अध्यक्ष महोदय, उर्दू का इस साल
गोल्डन जुबली है। ये 50 साल पहले उर्दू अकेडमी बनी थी। जब बनी थी अध्यक्ष महोदय उसमें 50 स्टाफ थे, आज 7 स्टाफ का सैंक्शन हुआ है, लेकिन सिर्फ 2 स्टाफ आए, 5 स्टाफ आज तक नहीं आए। बस मैं खत्म करता हूं अध्यक्ष महोदय, वो 5 स्टाफ की जल्द भर्ती की जाए। अध्यक्ष महोदय मेरी विधानसभा में जो है ट्रैफिक का बहुत बड़ा प्रॉब्लम है अध्यक्ष महोदय, गटर सड़क भरी रहती है अध्यक्ष महोदय, कॉलेज नहीं है, कचरा भरा हुआ है, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स नहीं है अध्यक्ष महोदय। आज अजीत पवार साहब नहीं है, मैं दुआ करता हूं उनके लिए अध्यक्ष महोदय। मुझे एक दिन मिले वो, उन्होंने कहा अबू आजमी साहब मैं आपके एरिया में गया था, और जब मैंने वो एरिया देखा ना तो उन्होंने कहा कि हमारी सरकार में मानखुश शिवाजी नगर जैसा इलाका है, हमें शर्म आना चाहिए, वहाँ कोई सुविधा ही नहीं है। और उन्होंने मुझे कहा था कि मैं डेवलपमेंट के लिए कुछ करूंगा, लेकिन वो आज है नहीं। मैं सरकार से निवेदन करना चाहता हूं कि मानखुश शिवाजी नगर के लिए एक बार सर्वे कराकर वहां की हालत देख करके वहां पर कॉलेज, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स और वहां के डेवलपमेंट के लिए एक स्पेशल निधि दी जाए, उसको बढ़ाया जाए। आपका बहुत बहुत धन्यवाद, आपने मुझे बोलने दिया सर। मनीष येण्यासाठी मी उभी आहे। अध्यक्ष महोदय, राज्यपाल महोदयांनी केलेलं अभिभाषण हे केवळ घटनात्मक कर्तव्यपूर्ती नसून महाराष्ट्राच्या सर्वांगीण समतोल आणि शाश्वत विकासाचा व्यापक आराखडा आहे। अध्यक्ष महोदय, या अभिभाषणामध्ये शासनाची स्पष्ट दृष्टी, ठोस नियोजन आणि जनतेप्रती असलेली बांधिलकी प्रभावीपणे मांडलेली आहे। अध्यक्ष महोदय, मी या अभिभाषणाचं मनापासून समर्थन करत आहे। अध्यक्ष महोदय, विकसित महाराष्ट्र 2047 ही दूरदृष्टी, ध्येय आणि कृती ह्या भाषणातून दिसली आहे। औद्योगिक आणि आर्थिक प्रगती असेल, त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय पायाभूत सुविधा आणि कनेक्टिव्हिटी विकासाचा कणा आहे। अध्यक्ष महोदय, राज्याची प्रगती मजबूत पायाभूत सुविधांवर अवलंबून असते। 1100 किलोमीटर लांबीचे 147 प्रमुख रस्ते प्रकल्प राज्याच्या दळणवळण क्षमतेची मोठी वाढ करत आहे। अध्यक्ष महोदय, समृद्धी महामार्गाचा विस्तार पालघर जिल्ह्यातील वाढवण बंदरापर्यंत करण्याचा निर्णय औद्योगिक आणि निर्यात वाढीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे। अध्यक्ष महोदय, वाढवण बंदर प्रकल्पामुळे भविष्यात अवजड माल वाहतुकीची मोठी वाढ अपेक्षित असून सध्याचे राजमार्ग व प्रमुख जिल्हा मार्ग वाहन क्षमतेच्या दृष्टीने अपुरे ठरण्याची शक्यता आहे। त्यामुळे वाहतूक कोंडी, अपघाताचा धोका, पावसाळ्यात दळणवळण विस्कळीत होण्याच्या समस्या निर्माण होऊ शकतात। अध्यक्ष महोदय, या पार्श्वभूमीवर वाढवण बंदर परिसरातील महत्त्वाच्या रस्त्याचे तातडीने दुपदरी काँक्रिटीकरण व मजबूतीकरण करणं आवश्यक आहे। अध्यक्ष महोदय, IIT मुंबई यांच्या वाहतूक विश्लेषण अहवालानुसार काही प्रमुख मार्गाचे चौपदरीकरण अपरिहार्य आहे। याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत शासनास प्रस्ताव तयार करण्यात आलेले आहेत। याशिवाय डहाणू, तलासरी, विक्रमगड, पालघर येथील खाणीतून होणाऱ्या गौण खनिज वाहतुकीमुळे रस्त्याचे नुकसान टाळण्यासाठी तातडीने रस्ते सुधारणा व मजबूतीकरण अत्यावश्यक आहे। अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राची सागरी अर्थव्यवस्था अधिक सक्षम करण्यासाठी सर्वप्रथम पायाभूत सुविधांचा व्यापक विकास करणे गरजेचे आहे। अध्यक्ष महोदय, बंदर परिसरातील रस्ते, रेल्वे, मल्टी मॉडल कनेक्टिव्हिटी, लॉजिस्टिक पार्क आणि वेअर हाऊसिंग सुविधा मजबूत केल्याशिवाय या गुंतवणुकीचा पूर्ण लाभ मिळणार नाही। अध्यक्ष महोदय, कालबद्ध आणि प्रभावी अंमलबजावणी सुनिश्चित करणे अत्यावश्यक आहे। प्रत्येक प्रकल्पासाठी स्पष्ट जबाबदाऱ्या नियमित आढावा व पारदर्शक कार्यपद्धती अवलंबले पाहिजे। विलंब टाळण्यासाठी प्रशासकीय प्रक्रिया सुलभ करणे तेवढेच महत्त्वाचे आहे। अध्यक्ष महोदय, कृषी आणि शेतकरी कल्याण अन्नदात्यांचा सन्मान आहे। अध्यक्ष महोदय, शेतकरी हा राज्याच्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे। मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना अंतर्गत 44 लाख शेतकऱ्यांना 25,087 कोटी रुपयाची मदत देण्यात आली आहे।
तसेच किमान आधारभूत किमतीवर कापूस सोयाबीन खरेदी करून 15,576 कोटी रुपये थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहे. महाराष्ट्र कृषी कृत्रिम बुद्धिमत्ता धोरण 2025-29 मुळे शेती अधिक तंत्रज्ञानाधारित उत्पादक आणि शाश्वत होत आहे. अध्यक्ष महोदय, शासनाने अनेक ठोस उदाहरणं आपल्या ह्या अभिभाषणामध्ये दिलेली आहे. पण अध्यक्ष महोदय, ऊर्जा क्षेत्र, हरित आणि स्वयंपूर्ण महाराष्ट्र ह्याच्यामध्ये महाराष्ट्रात सौर ऊर्जा क्रांती यशस्वी पुढे जात आहे. प्रधानमंत्री कुसुम योजना अंतर्गत कुसुम बी घटक आणि मागेल त्याला सौर पंप योजनेमुळे लाखो शेतकऱ्यांच्या शिवारात सौर पंप उभे राहिले आहेत. स्वयंपूर्ण महाराष्ट्र रूफटॉप सोलर योजना मुळे घराघरात स्वच्छ आणि परवडणारी ऊर्जा पोहोचत आहे. ही केवळ योजना नसून हरित, आत्मनिर्भर आणि शाश्वत महाराष्ट्राच्या दिशेने टाकलेलं ठोस पाऊल आहे. अध्यक्ष महोदय, मुंबईमध्ये प्रचंड ऊर्जा वापर होत असल्यामुळे शासकीय इमारती असतील, महापालिका कार्यालय असेल, रुग्णालय असतील, शाळा, रेल्वे स्थानक, मोठ्या गृहनिर्माण सोसायट्या, त्याचप्रमाणे रूफटॉप सोलर अनिवार्य करणे गरजेचं आहे. झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पामध्ये सामूहिक सौर ऊर्जा प्रणाली बसविल्यास गरीब नागरिकांना स्वस्त वीज उपलब्ध होईल. इलेक्ट्रिक वाहन चार्जिंग स्टेशन सौर ऊर्जेवर चालविल्यास प्रदूषण कमी होईल आणि मुंबई ही हरित ऊर्जेचे आदर्श मॉडेल बनेल. अध्यक्ष महोदय, मुंबईसारख्या आंतरराष्ट्रीय शहरात जर प्रत्येक इमारतीवर सौर पॅनल चमकले तर आज आपल्याला सौर मायक्रोग्रिड सुरू झाले तर केवळ विकास नसेल तर तो हरित क्रांतीचा नवा अध्याय असेल. अध्यक्ष महोदय, ऊर्जा स्वावलंबन हेच आर्थिक स्वावलंबन मूळ आहे. पर्यावरणपूरक ऊर्जा हीच भावी पिढीसाठीची जबाबदारी आहे. अध्यक्ष महोदय, ह्याच विकास आणि महिला सक्षमीकरण आणि सामाजिक न्याय. अध्यक्ष महोदय, महिलांचा विकास हा केवळ सामाजिक विषय नाही तर तो राज्याच्या सर्वांगीण प्रगतीचा केंद्रबिंदू आहे. शासनाने राबवलेल्या उमेद अभियान अंतर्गत 6.60 लाख महिला बचत गटाची स्थापना झाली असून 44,251 कोटी रुपयाचे कर्ज वितरण झाले. ही बाब अत्यंत अभिमानास्पद आहे. 26 लाख लखपती दीदी तयार होणे म्हणजे महिलांची आर्थिक स्वावलंबनाचा नवा इतिहास आहे. तसेच राणी दुर्गावती महिला सक्षमीकरण योजना आणि इतर उपक्रमामुळे वंचित घटकातील महिलांना मुख्य प्रवाहात आणण्याचं कार्य प्रभावीपणे सुरू आहे. त्याबद्दल मी सन्माननीय मुख्यमंत्र्यांचे आणि आमच्या उपमुख्यमंत्र्यांचे धन्यवाद मानते. परंतु अध्यक्ष महोदय, या योजनांचा प्रभाव अधिक व्यापक आणि परिणामकारक व्हावा यासाठी मुंबईसाठी काही ठोस सुधारणा करणे अत्यावश्यक आहे. अध्यक्ष महोदय, मुंबईसारख्या महानगरात महिला बचत गटांना केवळ कर्ज पुरवठा करून चालणार नाही तर त्यांना स्थिर बाजारपेठ, ब्रँडिंग आणि डिजिटल प्लॅटफॉर्मशी जोडणे गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, महापालिकेच्या शाळा असतील, रुग्णालय असतील, विविध प्रकल्पांमध्ये महिला बचत गटांना प्राधान्याने कंत्राटे देण्यात यावीत. मुंबई महिला घाट सारखे कायमस्वरूपी विक्री केंद्र उभारून महिलांना थेट ग्राहकाशी जोडण्याची संधी दिली पाहिजे. अध्यक्ष महोदय, महिलांचे आर्थिक सहभाग वाढल्याशिवाय राज्याचा विकास पूर्ण होऊ शकत नाही. महिला सक्षम झाली तर कुटुंब सक्षम होते आणि समाज सक्षम होतो आणि राज्य प्रगतीच्या दृष्टीने वेगाने वाटचाल करते. त्यामुळे महिला सक्षमीकरण हा केवळ एक कार्यक्रम नसून तो सामाजिक न्यायाचा एक विकसित महाराष्ट्राचा भक्कम पाया आहे. अध्यक्ष महोदय, शिक्षण, कौशल्य आणि युवा धोरण ह्यामध्ये मुंबईसारख्या आर्थिक राजधानीत IT, फायनान्स, मीडिया, हेल्थ टेक,
हेल्थटेक अशा विविध क्षेत्रात प्रचंड संधी उपलब्ध आहेत. येथे उद्योग संलग्न प्रशिक्षण, इंटर्नशिप, स्टार्टअप प्रोत्साहन यावर अधिक भर देणे आवश्यक आहे. प्रत्येक महाविद्यालयात अत्याधुनिक डिजिटल प्रयोगशाळा आणि कौशल्य विकास केंद्र उभारणे ही काळाची गरज आहे. अध्यक्ष महोदय, CET परीक्षा वर्षातून 2 वेळा घेण्याचा निर्णय हा विद्यार्थ्यांसाठी संधी वाढ करणारा आहे. त्यामुळे त्यांना अधिक तयारीची संधी मिळेल आणि गुणवत्तापूर्वक प्रवेश प्रक्रिया अधिक पारदर्शक होईल. मात्र मुंबई येथे मोफत सराव परीक्षा आणि अर्ज प्रक्रियेसाठी सहाय्य केंद्र उपलब्ध करणे हे सुद्धा गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, आज युवा पिढी सक्षम झाली तर 2047चे विकसित भारताचे स्वप्न साकार होईल. कौशल्य, सुरक्षितता आणि संवेदनशीलता या त्रिसूत्रीवर आधारित शिक्षण धोरण राबविल्यास मुंबई हे राज्याच्या विकासाचं अग्रगण्य शहर ठरेल. अध्यक्ष महोदय, आरोग्य सेवा सर्वांसाठी दर्जेदार उपचार. आज आपण या ज्या विषयावर चर्चा करीत आहोत तो विषय केवळ आरोग्याशी संबंधित नसून तो सामाजिक न्याय, समानता, मानवी संवेदनशीलता निगडित आहे. सर्वसमावेश कर्करोग उपचार सेवा धोरण आणि 9 प्रकारच्या दुर्मिळ अवयव प्रत्याभरण शस्त्रक्रिया मोफत करण्याचा शासनाचा निर्णय हा खऱ्या अर्थाने सर्वसामान्य जनतेसाठी जीवनदायी ठरणारा आहे. महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना अंतर्गत या उपचारांचा समावेश केल्यामुळे आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबावरील लाखो रुपयाचा बोजा हलका होणार आहे. अध्यक्ष महोदय, कर्करोगासारखा गंभीर आजारामुळे अनेक कुटुंबे कर्जबाजारी होतात तर काही जण उपचारापासून वंचित राहत असतात. आता शासनाने घेतलेला हा निर्णय त्यांच्या आयुष्यात आशेचा किरण निर्माण करणार आहे. अध्यक्ष महोदय, मुंबई संदर्भात काही ठोस पावले उचलणे आवश्यक आहे. मुंबईमध्ये टाटा मेमोरियल सारख्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या संस्थेमुळे उत्कृष्ट उपचार उपलब्ध आहेत, परंतु रुग्णसंख्या प्रचंड असल्याने प्रतीक्षा कालावधी वाढतो. त्यामुळे उपनगरामध्ये कर्करोग निदान व केमोथेरपी केंद्राची संख्या वाढवणे ही काळाची गरज आहे. तसेच मुंबई महानगरपालिका अंतर्गत असलेल्या प्रमुख रुग्णालयामध्ये पेट सिटी, रेडिएशन थेरपी, बोन मॅरो ट्रान्सप्लांट यासारख्या सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. अवयवदानाबाबत व्यापक जनजागृती मोहीम राबवून नागरिकांचा सहभाग वाढवणे तितकेच आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, ह्याच्यात ज्या पद्धतीने सांस्कृतिक वारसा आणि पर्यटन हा इतिहासाचा अभिमान आहे. मला सरकारचं अभिनंदन करावं असं वाटतं, मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करावं असं वाटतं. त्याचबरोबर आमचे सांस्कृतिक मंत्री आशिषजी शेलार यांचं सुद्धा अभिनंदन करत आहे. महाराष्ट्राच्या इतिहासातील, स्वाभिमानातील आणि अस्मितेतील एक सुवर्ण क्षण आज आपण अनुभवत आहोत. महाराष्ट्रातील 12 किल्ल्याचा युनेस्को जागतिक वारसा यादीत समाविष्ट होणे हा केवळ सन्मान नाही, तर छत्रपती शिवरायांच्या पराक्रमाला आणि आपल्या सांस्कृतिक वारसाला मिळालेली जागतिक मान्यता आहे. अध्यक्ष महोदय, विशेषतः राजगड किल्ला असेल, रायगड किल्ला असेल, प्रतापगड किल्ला असेल, सिंधुदुर्ग किल्ला यासारख्या ऐतिहासिक दुर्गाचा समावेश म्हणजे स्वराज्याच्या वैभवाची जगभर दखल घेतली गेली आहे. अध्यक्ष महोदय, ह्याच्यामध्ये मी खास करून शेवटचं सांगू इच्छिते की मुंबईसारख्या आंतरराष्ट्रीय शहराशी किल्ला पर्यटन जोडले तर जगभरातून येणाऱ्या पर्यटकांना महाराष्ट्राचा गौरवशाली इतिहास अनुभवता येईल आणि त्याचप्रमाणे किल्ल्यांचं इको टुरिझम माध्यमातून विकसित केले तर विकास आणि पर्यावरण यांचा समतोल साधता येईल. अध्यक्ष महोदय, आजचा दिवस अभिमानाचा आहे, पण तो केवळ उत्सवाचा नसून कर्तव्याची जाणीव करून देणारा आहे.
या ऐतिहासिक वारशाचे संवर्धन करणे, पुढील पिढ्यांपर्यंत सुरक्षित पोहोचवणे आणि त्याला जगातील स्तरावर अधिक उजाळा देणे ही आपली सामूहिक जबाबदारी आहे. चला आपण सर्वजण एकत्र येऊन महाराष्ट्राच्या किल्ल्यांना केवळ वारसा स्थळ म्हणून नव्हे तर स्वाभिमानी जिवंत प्रतीक म्हणून जपूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. उमेश यावलकर. अध्यक्ष महोदय, मी माननीय राज्यपालाच्या अभिभाषणाचं समर्थन करण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. राज्यपालांनी सरकारच्या ज्या 58 योजनांवर प्रकाश टाकला अध्यक्ष महोदय, निश्चितच आपलं सरकार अतिशय चांगलं काम या महाराष्ट्रामध्ये करत आहे आणि माननीय राज्यपाल महोदयांनी आपल्या अभिभाषणामध्ये याच्या शेतीसाठी जो उपयोग शेती उत्पन्न वाढवण्यासाठी होणार आहे यावर सुद्धा प्रकाश टाकला. अध्यक्ष महोदय, मी राज्यपालांना धन्यवाद देतो. अध्यक्ष महोदय, आपलं सरकार शेतकरी शेतमजुरांसाठी बऱ्याच योजना राबवत आहे. या संदर्भात गोसीखुर्द धरणाचा उल्लेख मला करावासा वाटतो. आपल्या मुख्यमंत्री महोदयांनी आपल्या सरकारनं 95,000 कोटी रुपये खर्चाचं या योजनेला मान्यता दिली आणि आमच्या विदर्भामध्ये मराठवाड्यामध्ये या गोसीखुर्द धरणाचं पाणी आम्हाला मिळणार आहे. माझ्या अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा या धरणाचं पाणी येणार आहे. माझ्या मतदारसंघामध्ये 18,000 हेक्टर जमीन या योजनेमुळं ओलिताखाली अध्यक्ष महोदय येणार आहे. मी महाराष्ट्र सरकारचं अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, शेतकरी सुखी झाला पाहिजे, शेतमजूर सुखी झाला पाहिजे, यासाठी आपलं सरकार निश्चितच चांगलं काम करत आहे. परंतु हे सगळं करत असताना शेतीसाठी बरंच काही करणं हे अभिप्रेत आहे, आवश्यक आहे. आणि या संदर्भामध्ये जर बोलायचं झालं अध्यक्ष महोदय, चांगलं बियाणं शेतकऱ्याला मिळत नाही. बियाणामध्ये शेतकऱ्याची जी फसवणूक होते ती फसवणूक अध्यक्ष महोदय दूर झाली पाहिजे. मागच्या वेळेला सुद्धा मी या विषयावर बोललो अध्यक्ष महोदय की कापसाच्या संदर्भामध्ये भावांतर योजनेचा जो विषय आहे, हा जो कापूस जो आहे अध्यक्ष महोदय, आमच्या विदर्भाचं एक मुख्य पीक आहे. अध्यक्ष महोदय, कालच आमच्या मित्रानं कापसाची विक्री केली 7,300 रुपये प्रति क्विंटल या भावानं. 10,000 रुपये क्विंटल कापसाला भाव दिल्याशिवाय कापूस परवडत नाही. अध्यक्ष महोदय, माझी विनंती होती की ही भावांतर योजना एकरावर आधारित न ठेवता ही त्या उत्पादनावर आधारित ठेवली पाहिजे, होणाऱ्या उत्पादनावर आधारित असली पाहिजे, म्हणजे क्विंटलवर आधारित असली पाहिजे. मी पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करतो अध्यक्ष महोदय, भावांतर योजना ही एकरावर आधारित न ठेवता ही होणाऱ्या उत्पादनावर आधारित असली पाहिजे. अध्यक्ष महोदय, एक कमी असल्यामुळे एक घेतलं. अध्यक्ष महोदय, शेतीला दिवसा 12 तास वीज मिळाली पाहिजे, शेतकरी सुखी झाला पाहिजे, शेतमजूर सुखी झाला पाहिजे. यासाठी जर पहिलं काम कोणी करायचं असेल अध्यक्ष महोदय तर शेतकऱ्याला रात्रीच्या ओलितापासून आपण संरक्षण दिलं पाहिजे. म्हणजे जर दिवसा जर वीज दिली तर आपला शेतकरी वन्य जनावराचा शिकार होणार नाही आणि रात्रभर त्याला आपलं शेताचं ओलीत करण्यासाठी शेतात थांबावं लागणार नाही. अध्यक्ष महोदय, निश्चितच आपल्या सरकारनं निर्णय घेतला 2026 पर्यंत आपल्या शेतकऱ्यांना 12 तास दिवसा वीज देण्याचं धोरण आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसांनी निश्चित केलेलं आहे. त्याचं मी मनापासून अध्यक्ष महोदय स्वागत करतो. पांधन रचण्याचे प्रश्न तातडीनं मार्गी लागले पाहिजे. अध्यक्ष महोदय, नदी नाल्याचं जे खोलीकरण आहे, पाण्याची पातळी वाढली पाहिजे. अध्यक्ष महोदय, ओलिताच्या सोयी झाल्या पाहिजे, पाणी पातळी वाढली पाहिजे. यासाठी नदी नाल्याचं खोलीकरण अध्यक्ष महोदय झालं पाहिजे. माझा मतदारसंघ ड्रायझोन आहे, त्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आमच्या मोर्शी मतदारसंघामध्ये नदी नाल्याचं खोलीकरणावर खर्च अध्यक्ष महोदय हा झाला पाहिजे. शेतीचा खर्च कमी करणाऱ्या योजना अध्यक्ष महोदय
आपण आखल्या पाहिजे, शेतीचा खर्च कमी होईल आणि शेतकऱ्याचं उत्पादन कसं वाढेल यावर अध्यक्ष महोदय आपण भर दिला पाहिजे. हे सर्व करत असताना अध्यक्ष महोदय आमच्या विदर्भामध्ये आज शेतकऱ्याच्या आत्महत्येचं प्रमाण आजही मोठं गंभीर स्वरूप धारण केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, खास करून पश्चिम विदर्भामध्ये आत्महत्येचं प्रमाण हे जास्त आहे. माझ्या अमरावती जिल्ह्यामध्ये मागच्या काळामध्ये म्हणजे मागच्या वर्षामध्ये जवळपास 700 आत्महत्या शेतकरी शेतमजूर यांचा अध्यक्ष महोदय झालेले आहे. शेतकरी शेतमजूर आत्महत्या का करतायत अध्यक्ष महोदय, याच्यावर गांभीर्यपणानं चर्चा झाली पाहिजे. आपण बऱ्याच उपाययोजना शेतकऱ्याच्या संदर्भात करतो आहे, परंतु शेतकऱ्याच्या आत्महत्या अध्यक्ष महोदय कमी होत नाही. शेतकऱ्यांच्या सोबत शेतमजुरांच्या सुद्धा आत्महत्या मोठ्या प्रमाणात अध्यक्ष महोदय होत आहे. अध्यक्ष महोदय, गांभीर्यानं विचार करणारी गोष्ट आहे. हे काही सत्ता पक्षाची विरोधी पक्षाचा विषय नाही. अध्यक्ष महोदय हा सत्ता पक्षाचा विरोधी पक्षाचा विषय नाही. शेतकऱ्याच्या आत्महत्येवर गंभीरपणे विचार करण्याचा ही वेळ आहे अध्यक्ष महोदय. कारण तरुण पोरं आत्महत्या करतायत अध्यक्ष महोदय. आर्थिक विपन्नावस्था आहे. आज 66% आत्महत्या अध्यक्ष महोदय ज्या कुटुंबाचं उत्पन्न 1 लाखापेक्षा कमी आहे अशा कुटुंबात झालेले आहे. त्यामुळं या शेतकरी कुटुंबाचं, या शेतमजुराच्या कुटुंबाचं जोपर्यंत आपण आर्थिक उत्पन्न वाढवणार नाही, उत्पन्न वाढणार नाही अध्यक्ष महोदय, तोपर्यंत या आत्महत्या अध्यक्ष महोदय कमी होणार नाही. आपण बऱ्याच उपाययोजना करतो आहे अध्यक्ष महोदय, परंतु तरी आत्महत्या कमी होत नाही. अध्यक्ष महोदय, कुठंतरी सिस्टीममध्ये त्रुटी आहे. या त्रुटी आपल्याला दूर करावं लागेल. बऱ्याच मागच्या काळामध्ये योजना आपण कार्यान्वित केल्या, शेतकऱ्यांसाठी बऱ्याच उपाययोजना केल्या. या सगळ्या गोष्टीचा सांगोपांग विचार अध्यक्ष महोदय झाला पाहिजे. शेतकऱ्यांच्या कुटुंबातले आरोग्यविषयावर होणारा जो खर्च आहे, मुलाबाळाचं लग्न होत नाही अध्यक्ष महोदय, आर्थिक विपन्नावस्था आहे, अनेक अडचणी शेतकऱ्याच्या लेकराच्या शिक्षणाच्या समस्या आहे. या सर्व विवंचेतून शेतकरी कुटुंबामध्ये, शेतमजुराच्या कुटुंबामध्ये आत्महत्या अध्यक्ष महोदय होत आहे. अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मी सरकारला विनंती करतो, या मोठ्या प्रमाणात जे आत्महत्या होत आहे यासाठी एका टास्क फोर्सची निर्मिती केल्या गेली पाहिजे आणि याच्यावर सांगोपांग अभ्यास करून या विषयावर मार्ग काढला पाहिजे. अध्यक्ष महोदय, मला बोलण्याची संधी दिली यासाठी आपले आभार मानतो. शब्दांना विराम देतो. चंद्रदीप नरके. विठ्ठलराव लंगे. किशोरप्पा पाटील. नरेंद्र बोंडेकर. संतोष बांगार. आनंद तिडके. अध्यक्ष महोदय, मी राज्यपाल महोदय यांच्या भाषणावरती बोलण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, माननीय राज्यपाल यांच्या अभिभाषण म्हणजे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्रीमती सुनेत्रा पवार यांच्या सरकारचे महाराष्ट्राला ऊर्जा देणारं व सर्व घटकांना सन्मान देणारं भाषण या ठिकाणी आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातील स्टार्टअप उद्योजकता आणि नाविन्य धोरण शासनाने जाहीर केले आहे असून या धोरणामुळे राज्यात उद्योजक घडले व स्टार्टअप मोठ्या प्रमाणात सुरू झाले. त्यामध्ये पद्धतीने नांदेड जिल्हा हा मराठवाड्यातील सर्वात मोठा जिल्हा असून नांदेड येथे मोठे उद्योग प्रकल्प नसल्यामुळे स्थानिक पातळीवर रोजगारांना संधी उपलब्ध होत नाही आहे. अध्यक्ष महोदय, शासनाने जिकडे गडचिरोली स्टील हब व पूर्व विदर्भ स्टील कॅलेंडर बनवलं,
तसंच नांदेडला मोठा उद्योग हब उभारून उच्चशिक्षित तरुण तरुणीला रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी विचार या ठिकाणी व्हावा. अध्यक्ष महोदय, जमीन तुकडेबंदी प्रतिबंधक व एकत्रीकरण संदर्भातील शहरी भागातील हे धोरण अभिजित पाटील बोलले फायदेशीर ठरत आहे, ही चांगली बाब आहे. पण ग्रामीण भागात शेतकरी शेतात घरे बांधले आहेत, ती घरे नावावर करून देण्यासाठी सुलभ व जलद काही धोरण करण्यासाठी शासनामार्फत विचार व्हावा. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री बळीराजा शेतपांधन रस्ते योजना शासनाने आणली असून त्याबद्दल मी शासनाचे अभिनंदन करतो. पांधन रस्ते हा ग्रामीण भागातील शेतकऱ्याचा अतिशय महत्त्वाचा घटक आहे. शेतकऱ्यांना येणाऱ्या अडचणी व पांधन रस्ते काम करण्यासाठी होणारा विलंब, पांधन रस्त्यासोबत ज्या शेतकऱ्यांची शेती नदीच्या ठिकाणी किंवा नदीच्या ओलांडून जाण्यासाठी पांधन रस्त्यावरती पुलाची समावेश करणे अत्यंत गरजेचे या ठिकाणी आहे. अध्यक्ष महोदय, ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांसाठी पांधन रस्त्याचा निर्णय सरकारने या ठिकाणी घेतला, परंतु पांधन रस्त्यांचे जे काही कामं अनेक दिवसापासून या ठिकाणी रेखाडलेले आहेत, ते आपण आपल्या स्तरावरून शासनाला आपण सूचना कराव्यात आणि पांधन रस्त्याचे कामं तात्काळ मार्गी लावावेत अशी विनंती मी माझ्या वतीने आपल्याला करतोय. आपल्या वतीने आपण शासनाला करावी असं नम्र कळकळीचं आवाहन आपल्याला करतो. अध्यक्ष महोदय, दावोसमध्ये सरकारने अनेक गुंतवणुकीचे करार केले, परंतु नांदेड सारखा मोठा जिल्हा 16 तालुक्याचा जिल्हा असून एक थोडाफार उद्योग नांदेड करताही या ठिकाणी देण्यात यावा अशी विनंती आपल्या मार्फत मी शासनाला या ठिकाणी करत आहे. अध्यक्ष महोदय, अनेक विषय सरकारने राज्यपालांच्या भाषणामध्ये सरकारने या राज्याच्या हिताचे घेतले आहेत, परंतु शेतकऱ्यांसाठी अनेक विषय या ठिकाणी जास्तीचे करणं गरजेचे आहे. गेल्या पावसाळ्यामध्ये मोठा पाऊस काळ झाला, अनेक भागामध्ये पूर आला आणि पुरांमध्ये जे काही जमिनी खरडून गेल्या त्या जमिनीचे पंचनामे झाले, परंतु अद्याप शेतकऱ्यांना काही भागामध्ये पैसे या ठिकाणी मिळाले नाही आहेत. अध्यक्ष महोदय, त्या पाण्यामध्ये त्या पुरांमध्ये शेतकऱ्यांच्या विहिरी बुजून गेल्या. आता अधिकारी सांगतायत जे विहीर सातबारावरती आहे त्या विहिरीला या ठिकाणी पैसे दिले जातात, परंतु जे विहीर सातबारावरती नाही आहे अशा शेतकऱ्यांना अतिशय अडचणीचा सामना या ठिकाणी करावं लागत आहे. अध्यक्ष महोदय, माझी तुमच्या मार्फत शासनाला विनंती आहे, अशा शेतकऱ्यांना दिलासा आपण दिला पाहिजे. शेतकरी हतबल झालेला आहे, शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. अनेक शेतकऱ्यांचे जनावरं वाहून गेलेले आहेत, ज्या जनावरांना बिलं आहे अशा जनावरांचा पंचनामा केला जातो, परंतु असे जनावरं अनेक वाहून गेलेले आहेत. जनावरच वाहून गेल्याच्या नंतर त्याचा बिला या ठिकाणी कुठं मिळणार आहे. अध्यक्ष महोदय, अशाही शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी आपण आपल्या माध्यमातून शासनाला या ठिकाणी सूचना करावी अशी विनंती तुम्हाला करतो. या राज्यपाल महोदय यांच्या भाषणावरती बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपला मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. राजकुमार बोडील साहेब. महामहिम राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणावर अभिनंदन करण्यासाठी उभा आहे. महाराष्ट्राला 2024-25 या वर्षात सर्वाधिक परकीय गुंतवणूक मिळाली, त्याचे मी स्वागत करतो. गडचिरोली जिल्ह्याला स्टील हब म्हणून आणि पूर्व विदर्भाला स्टील कॉरिडॉर म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वात शासन विकसित करीत आहे, त्याबद्दल पण मी अभिनंदन करतो. परंतु त्याच्या लगत माझा गोंदिया जिल्हा आहे
दोन्ही बाजूला 2 नागझिरा आणि नवेगाव 2 व्याघ्र प्रकल्प आहेत. प्रचंड मोठी बेरोजगारी आहे. इको सेन्सिटिव्ह झोन 95% गावं आहेत आणि या ठिकाणी एक ह्या स्टील उद्योगाला लागून जर एक स्टील प्रोसेसिंग युनिट, कारण 100 एकर जागा दिल्यानंतर तिथं स्टील प्रोसेसिंग युनिट आजूबाजूच्या भागामध्ये होत आहेत, तर माझ्या अर्जुनी मोरगाव या ठिकाणी जर दिला तर त्याचा प्रचंड मोठा फायदा त्या ठिकाणी होईल, ही विनंती आपल्या माध्यमातून करतो. मुख्यमंत्री बळीराजा शेतपालन योजना अत्यंत महत्त्वाकांक्षी आणि अत्यंत चांगली आहे साहेब, परंतु या ठिकाणी सर्वेक्षण करताना भूमापन अधिककडे यंत्रणाच नाही, त्याच्यामुळे अनेक रस्त्यांचा त्या ठिकाणी मोजणीच झालेली नाही आहे. म्हणून यासाठी बाह्यस्रोत पद्धतीनं किंवा इतर मार्गानं माननीय शासनानं या ठिकाणी हे मोजणी त्वरित केली तर हे पानन रस्ते होतील, तेवढी फक्त विनंती या ठिकाणी करतो. फीडर सेपरेशन मोठ्या प्रमाणात होत आहेत, पण आमच्याकडे धानाचं उत्पादन आता तिथं लागवड झालेली आहे आणि आता फीडर सेपरेशन झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकरी अडचणीत आला आहे, कारण त्याला 8 तास त्या ठिकाणी वीज भेटतो. म्हणून हे किमान 3 महिन्यासाठी तरी ही फीडर सेपरेशन त्या ठिकाणी होऊ नयेत, एवढी विनंती आपल्या माध्यमातून या ठिकाणी करतो. आमच्याकडे प्रचंड मोठा आदिवासी क्षेत्र आहे. शासनानं आदिवासी महिलांना सक्षम करण्यासाठी राणी दुर्गावती महिला सक्षमीकरण योजना सुरू करण्याचा निर्णय घेतला आणि त्यामध्ये अनेक लाभार्थ्यांची त्या ठिकाणी निवड होत आहे, परंतु त्या ठिकाणी जिल्हाधिकारी यांना सगळे अधिकार दिलेले आहेत. लोकप्रतिनिधी, आमदार किंवा जिल्हा परिषदेचे सदस्य यांचा कुठेही त्या ठिकाणी वाटा नाही आहे आणि त्याच्यामुळे दुर्गम भागातील महिलांकडे ही योजना जात नाही. माझी विनंती असेल की किमान माननीय पालकमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली जर आमदारांची जर एखादी समिती बनवली तर त्या गावांचा आढावा घेता येईल आणि व्यक्तिगत लाभाच्या विशेषत्वानं ज्या योजना आहेत त्या योजना त्या ठिकाणी पोहोचतील, म्हणून अशी त्या ठिकाणी समिती गठीत करावी, एवढी विनंती या ठिकाणी करतो साहेब. राज्यात दिव्यांग कल्याण विभाग वेगळा करून त्याच्या विकासासाठी शासन चांगला प्रयत्न करत आहे, परंतु मागच्या कालखंडामध्ये 200पेक्षा जास्त दिव्यांगाच्या शाळा त्या ठिकाणी बंद झाल्या आहेत आणि काही अधिकाऱ्यांच्या हेतुखोर प्रवृत्तीमुळे त्या ठिकाणी त्या शाळा बंद होत आहेत. माझी विनंती असेल की त्या ठिकाणी अत्यंत संवेदनशील विभाग आहे, त्या ठिकाणी संवेदनशील अधिकारी त्या ठिकाणी दिला तर तो विभाग चांगल्यानं चालेल. आपल्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी विनंती करतो की त्या ठिकाणी हुकुमशाही प्रवृत्तीच्या अधिकाऱ्यांच्या ऐवजी संवेदनशील अधिकारी त्या ठिकाणी द्यावेत, एवढी कळकळीची विनंती त्या ठिकाणी करतोय साहेब. मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला त्याबद्दल आम्ही सगळेजणच त्याचं अभिनंदन करतोय, परंतु पाली भाषेला माननीय मोदीजींनी पंतप्रधान महोदयांनी अभिजात भाषेचा दर्जा दिला, त्याचं अभिनंदन केलं. मुंबई विद्यापीठामध्ये ऑगस्ट महिन्यापासून त्या ठिकाणी पाली भवन निर्माण व्हावं या ठिकाणी एक भंतेजी तिथं उपोषणाला बसले आहे, त्यांच्यावर मारधोड करण्यात आली आहे, त्यांच्यावर FIR दाखल करण्यात आलेले आहे. माझी विनंती असेल माननीय आपल्या माध्यमातून का त्या ठिकाणी पाली भवन निर्माण व्हावं आणि महाराष्ट्रामध्ये उर्दू अकॅडमीच्या धर्तीवर पाली अकॅडमी निर्माण करण्याच्या बाबतीत बऱ्याच वेळा आम्ही निवेदन दिलेलं आहे. पाली अकॅडमी पण महाराष्ट्रात निर्माण झाली तर सगळ्या विद्यापीठामध्ये पालीचं चेअर पण त्या ठिकाणी निर्माण होईल आणि पाली भाषेचा, कारण पाली भाषा ही जैन आणि बौद्ध या दोन्ही धर्माचा भाषा प्रचंड मोठं साहित्य आहे, तर त्याला त्या ठिकाणी चालना भेटेल, एवढं आपल्या माध्यमातून या ठिकाणी करतोय. राज्य सरकारनं भीमाशंकर, महालक्ष्मी, अंबाई देवस्थान इत्यादीचा साठी मोठ्या प्रमाणामध्ये 3661 कोटी रुपयाची प्रशासकीय मान्यता दिली आहे, त्याबद्दल महाराष्ट्र शासनाचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो. परंतु एक विनंती मी आपल्या माध्यमातून करतो की भगवान बुद्धाच्या पदस्पर्शाने पावन झालेले नाला सोपारा हे प्राचीन बौद्ध स्तूप महाराष्ट्रामध्ये आणि ते पण मुंबईच्या जवळ आहे आणि त्यासाठी तत्कालीन मुख्य सचिव रत्नाकर गायकवाड साहेब यांनी 19 मार्च 2011ला मंत्रालयात बैठक घेतली होती. त्यांनी सलग 9 बैठका घेतल्या आणि त्याला 5 कोटी रुपये मंजूर केले होते. आतापर्यंत ते पैसेच अजून सरकारनं दिले नाहीत आणि त्याचा विकासच झाला नाही. मागच्या अनेक वर्षापासूनचा हा विषय तसाच प्रलंबी आहे. म्हणून अजंठा आणि एलोरा वेड्यांच्या या प्रदेशामध्ये नाला सोपारा बौद्ध स्तूपाच्या विकासासाठी 5 कोटी रुपये सरकारनं त्वरित द्यावी, एवढी विनंती या ठिकाणी करतो. माझ्या विधानसभा क्षेत्रामध्ये शिव मंदिर प्रतापगडची प्रचंड मोठी यात्रा भरते, त्या ठिकाणी शिव मंदिर आणि हारुणी दर्गा असे सर्व धर्माचं त्या ठिकाणी एक
त्या ठिकाणी तीर्थक्षेत्र आहे, तर त्याला पण ब वर्गाचा त्याला दर्जा द्यावा एवढी विनंती करतो. महाराष्ट्र हे अत्यंत प्राचीन बौद्ध धर्माचं केंद्र आहे. या ठिकाणी कुशाण, वाकाटक, सातवाहन या सगळ्या राजांनी या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये बौद्ध धर्माचे वास्तू निर्माण केले. गौतमीपुत्र सातकर्णी हे खरं म्हणजे वैष्णव धर्मीय होते, परंतु त्यांनी बौद्ध धर्माला प्रचंड या ठिकाणी पाठबळ दिलं आणि त्यांच्या काळामध्ये कारले, भाजे, नाशिक या लेण्या या ठिकाणी निर्माण झाल्या. माझी विनंती आहे की लेण्याचा विकास करण्यासाठी आणि जगातल्या पर्यटकांना या ठिकाणी आकर्षित करण्यासाठी आणि नालासोपारा, कारले, भाजे इत्यादी लेण्यांचा विकास करण्यासाठी सरकारनं आराखडा मंजूर करावा आणि किमान 2,000 कोटी रुपयाची तरी तरतूद करावी एवढी विनंती आपल्या माध्यमातून करतो. 20 मार्च 2026ला महाड धर्मसंग्रहाला आता 99 वर्ष पूर्ण होऊन 100 वर्षामध्ये हे जात आहेत. मानवमुक्तीचा हा जागतिक खरं म्हणजे ठेवा आमच्या सगळ्यांसाठी आहे. अख्ख्या देशामध्ये महाडचा धर्मसंग्रह हा अत्यंत सामाजिक समतेचा धर्मसंग्रह म्हणून मानला जातो. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या क्रांतीचा हा पडघम त्या ठिकाणी वाजला होता आणि म्हणून माझी विनंती आहे 20 मार्च 2026च्या नंतर 100व्या वर्षाला त्या ठिकाणी लागणार आहे आणि त्या निमित्तानं ह्या शतक वर्षाच्या निमित्तानं महाराष्ट्रात समतेचा जागर हा महाड धर्मसंग्रहाच्या संदर्भात 100वी वर्षी पण साजरी करण्यात यावी एवढी माफक विनंती आपल्या माध्यमातून करतो. शेवटचा फक्त गोंदिया ही झाडीपट्टी रंगभूमीचा सगळा प्रांत आहे. गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा पूर्व विदर्भाचा प्रांत झाडीपट्टीचा प्रांत म्हणून संबोधला जातो आणि या जिल्ह्यामध्ये झाडी संमेलन झाडीपट्टी झाडी बोली भाषा ही वेगळी बोली भाषा आहे, तर त्या ठिकाणी झाडीपट्टीचं साहित्य संमेलन झालंच पाहिजे. आणि त्याचबरोबर नवेगाव बांध या ठिकाणी झाडीपट्टी नाट्यकला अकादमीची स्थापन, कारण त्या भागामध्ये झाडीपट्टीची प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नाटकं होतात, मोठ्या प्रमाणामध्ये साधारणतः वर्षभर चालतात, म्हणून त्या ठिकाणी झाडीपट्टी नाट्य कला अकादमीची स्थापना व्हावी एवढी विनंती आपल्या माध्यमातून करतो. आणि माननीय राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणावर मी माझं अभिनंदन प्रस्ताव या ठिकाणी मांडतोय. धन्यवाद. बापूसाहेब पठारे. राज्य विधिमंडळाच्या 2026 या वर्षातील पहिल्या अधिवेशनामध्ये माननीय राज्यपाल महोदयांनी केलेल्या अभिभाषणावर खेद व्यक्त करत असताना या ठिकाणी मला असं सांगायचे की मराठा साम्राज्याचे स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्या पराक्रम व बलिदान व राष्ट्रनिष्ठ योगदानाचा इतिहासातील त्यांच्या अद्वितीय शौर्याची आणि स्वराज्यासाठी दिलेल्या सर्वोच्च बलिदानाची दखल घेऊन छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचा उल्लेख माननीय राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणामध्ये आढळून आलेला नाही. संपूर्ण जगाला अध्यात्माची दिशा देणारे संत तुकाराम महाराज यांचे आजोळ असलेले श्री क्षेत्र लोहगाव हे पर्यटन क्षेत्र म्हणून घोषित असताना सुद्धा त्या ठिकाणी अपेक्षित विकास झालेला नाही. तसेच परिसरातील ऐतिहासिक हरणतळे हे प्रचंड दुरावस्थेत झालेले आहे. या पार्श्वभूमीवर या पवित्र व ऐतिहासिक स्थळाचं सुनियोजित व सर्वसमावेशक विकास आराखडा तयार करून त्यासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देण्याबाबतचा उल्लेख माननीय राज्यपाल महोदयांच्या भाषणामध्ये नाही आहे. देहू, आळंदी येथून पंढरपूर येथे दरवर्षी लाखो वारकरी भाविक हे पंढरपूरला जात असतात आणि हे जात असताना आळंदीवरून पंढरपूरकडे जात असताना या ठिकाणी जो मार्ग आहे तो आळंदीमध्ये साधारणतः 1 किलोमीटर आणि दिघी ते कळस या दरम्यान साधारणतः 1.5 किलोमीटर हा अरुंद आहे. त्याचं रुंदीकरण करण्यासाठी शासन, केंद्र सरकार वेगवेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी रुंदीकरणाचं काम होण्याची गरज असताना किंवा रस्त्यामध्ये अनेक ठिकाणी अडथळे आहेत ते दूर करण्यासाठी सुद्धा याचा उल्लेख त्यांच्या अभिभाषणामध्ये झालेला नाही आहे. आणि म्हणून संरक्षण खात्याची जमीन असेल, रस्त्याचं रुंदीकरण असेल, हे याकडे शासनाने लक्ष देण्याची गरज आहे. राज्याची शैक्षणिक व सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखले जाणारे पुणे शहर भौगोलिकदृष्ट्या झपाट्यानं विस्तारित असून लोकसंख्येतही मोठी वाढ होत आहे. शहराच्या विविध शैक्षणिक संस्थांमध्ये राज्य
भरातून लाखो विद्यार्थी शिक्षणासाठी वास्तव्यास येतात. तसेच विमाननगर, खराडी, IT हब वाढत विस्तार, दुचाकी व चारचाकी वाहनांची संख्या वाढत असताना पुणे महानगरपालिका हद्दीमध्ये नव्याने समाविष्ट झालेल्या 34 गावांचा समावेश झाल्यामुळे वाहतूक कोंडीची समस्या तीव्र झालेली आहे. त्यामुळे नागरिक प्रचंड वाहतुकीवर कोंडीला सामोरे जावे लागत असून अनेक मानवी तास वाया जात आहेत. या पार्श्वभूमीवर पुणे शहराची वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी अंतर्गत व बाह्य असे 2 वर्तुळकार रिंग रोड या ठिकाणी PMRDने पुणे महानगरपालिका करत आहे. ते त्वरित पूर्ण करावेत. तातडीनं ते करण्याची गरज आहे. याचाही अभिभाषणामध्ये कुठेही उल्लेख नाहीये. महिला सक्षमीकरणाच्या धोरणाअंतर्गत बचत गटांच्या माध्यमातून तयार होणाऱ्या विविध उत्पादनांच्या विक्रीसाठी सक्षम व्यासपीठ उपलब्ध करून देणे अत्यावश्यक आहे. महिलांच्या आर्थिक प्रगतीस चालना मिळावी, स्वावलंबनासाठी वाढावे आणि स्थानिक स्तरावरील रोजगार निर्मिती व्हावी यासाठी पुणे महानगरपालिका हद्दीमध्ये रस्त्यालगत असणाऱ्या ज्या शासकीय जागा असतील किंवा ओपन पीस असतील त्या ठिकाणी महिलांसाठी सखी मॉल उभारण्याची गरज आहे. त्या ठिकाणी महिलांसाठी थेट बाजारपेठ उपलब्ध करण्याची गरज आहे. याचंही शासनाला लक्ष घालून या ठिकाणी काम करावं याचाही उल्लेख राज्यपालांच्या भाषणामध्ये कुठेही नाहीये. वडगाव-श्री मतदारसंघातील लोहगाव येथे पोलीस बांधवांना त्यांचे हक्काचे घर या उद्देशानं पोलीस मेगा सिटी गृह प्रकल्प गेल्या सुमारे 16 वर्षापासून उभारण्यात येत आहे. तथापि या खाजगी बांधकाम व्यावसायिकांनी शासकीय अधिकाऱ्यांना संगनमताने सदर प्रकल्प ताब्यात घेण्याचा प्रयत्न केल्याची बाब निदर्शनास आलेली आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी हा प्रकल्प पूर्णत्वास नेण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याची गरज आहे. तसा प्रयत्न केला. त्यानंतर अपेक्षित पुढील कार्यवाही न झाल्याने प्रकल्पास विलंब होत आहे. पोलीस बांधवांच्या निवासाची दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असलेला हा पोलीस मेगा सिटी गृह प्रकल्प तातडीनं पूर्णत्वास न्यावा याचा उल्लेख कुठेही नाही आहे आणि म्हणून तो झाला पाहिजे. मुख्यमंत्री बळीराजा शेत रस्ते योजना अंतर्गत शेतकऱ्यांची पेरणी, कापणी व शेतीमालांची वाहतूक, कृषी उत्पादनाची वाहतूक सुलभ व्हावी यासाठी टिकाऊ रस्ते विकसित करण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. मात्र माझ्या मतदारसंघामध्ये निरगुडी, वडगाव, शिंदे, मांजरी खुर्द या लगतच्या गावामध्ये प्रत्यक्षात शेतरस्ते खुल्ले करण्यात आलेले नाही आहेत. किंबहुना वडगाव शिंदे येथील गावातील शेतरस्ते खुल्ले करण्याबाबत हवेली येथील निवासी नायब तहसीलदार यांनी शेतकऱ्यांच्या विरोधात एकतर्फी निकाल दिल्याची बाब गंभीर आहे. अशाच प्रकारे इतरही अनेक शेतरस्ते अद्याप खुल्ले झालेले नाही आहेत आणि म्हणून या रस्त्यांची गरज आहे. आज शेतकरी फार अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नांचा उल्लेख माननीय राज्यपाल महोदयांच्या भाषणामध्ये कुठेही नाही आहे. राज्यात सध्या फळबागा व इतर पिकांच्या लागवडीची मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होत आहे. शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये कर्ज घेऊन फळबागा व इतर पिकांची लागवड पेरणी करत आहेत. 2 लाखापर्यंत शेती व पीक कर्जाच्या दस्तऐवजावर मुद्रांक शुल्कातून सूट देण्याचा निर्णय शासनानं घेतला असला तरी सध्याच्या वाढत्या खर्चाच्या पार्श्वभूमीवर ही मर्यादा अपुरी ठरत आहे आणि म्हणून फळबागासाठी हेक्टरी 10 लाख रुपये व इतर पिकांसाठी 5 लाख रुपयाच्या इतकी मुद्रांक शुल्क सवलत देण्याची आवश्यकता आज शेतकऱ्यांना आहे. याचाही उल्लेख कुठेही झालेला नाही आहे. पुणे शहरातील अनेक शाळा, महाविद्यालय व विद्यापीठ विद्यार्थ्यांना शैक्षणिक प्रगतीबरोबरच क्रीडा व शारीरिक तंदुरुस्तीची समान संधी मिळणे आवश्यक आहे आणि म्हणून त्या ठिकाणी तशा पद्धतीचे खेळाडू घडावेत. मुलामुलींना नियमित व्यायामाची सुसज्ज सुविधा उपलब्ध व्हावी, सक्षम, निरोगी व सशक्त पिढी निर्माण व्हावी यासाठी शाळा, महाविद्यालय स्तरावर व्यायामशाळा, क्रीडा सुविधा मोठ्या प्रमाणामध्ये उभारण्याची गरज आहे. मात्र अशा परिस्थितीमध्ये समावेशक क्रीडा व आरोग्यविषयक पायाभूत सुविधा निर्माण करण्याचा उल्लेख माननीय राज्यपाल महोदयांच्या भाषणामध्ये झालेला नाही आहे. पंतप्रधान
कुसुम योजना कुसुम ब अंतर्गत शेतकऱ्यांना सौर पंप उपलब्ध करून देण्याचा उद्देश असताना प्रत्यक्षात मात्र पात्र शेतकऱ्यांना अद्याप सौर पंप मिळालेले नाही आहेत. या योजनेअंतर्गत मोठ्या प्रमाणामध्ये कामांची नोंद ग्रीनिज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झाल्याचा उल्लेख केला जातो. मात्र प्रत्यक्षात लाभार्थीच्या बाबतीत विलंब होत असल्याची वस्तुस्थिती आहे. अनेक शेतकऱ्यांना योजनेअंतर्गत अर्ज करून आवश्यक ती ठेव डिपॉझिट रक्कमही भरलेली आहे, तरी या अनेक महिन्यापासून सौर पंप वितरित करण्यात आलेले नाही आहेत. सौर पंप नेमके केव्हा देण्यात येणार याबाबतची कोणतीही स्पष्ट माहिती उपलब्ध नाही आहे. शेतकऱ्यांना सिंचनासाठी उत्पादन क्षमतेत थेट परिणाम करणाऱ्या अत्यंत महत्त्वाच्या विषयाचा उल्लेख माननीय राज्यपाल महोदयांच्या भाषणामध्ये नाही आहे. दावोस येथे झालेल्या जागतिक आर्थिक परिषदेमध्ये राज्यात गुंतवणुकीचे सामंजस्य करार होऊन 40 लाख रोजगार निर्मिती होणार अशी घोषणा होते. प्रत्यक्ष खरंच किती रोजगार निर्मिती झाली यावर्षी त्यामध्ये किती बदल झालेला आपल्याला आढळून येतो. फक्त घोषणाच होते का असंही मनामध्ये सर्वांना वाटत आहे. नैसर्गिक शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियान, पराम कृषी विकास योजना आणि डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती अभियान यांची अंमलबजावणी करीत असल्याचे सांगितले. परंतु प्रत्यक्षात मदत कशा पद्धतीने केली जाते, केव्हा देणार याची सविस्तर माहिती कुठेही लिहिलेली नाही आहे. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेअंतर्गत 7.5 HP पंपांची क्षमता या ठिकाणी आपण दिलेली आहे, परंतु पंप देत आहोत. परंतु 10 हाऊस पॉवरचे पंप देण्याची आज गरज आहे. कारण काही शेती ही नाल्याच्या लगत असल्यावर उंचावर पाणी ओढले जात नाही आणि मग गरीब शेतकऱ्यांची अतोनात त्या ठिकाणी हानी होते. आणि म्हणून या ठिकाणी शासनानं बदल करून 10 HP पंपापर्यंत त्या ठिकाणी परवानगी द्यावी अशी या ठिकाणी विनंती करण्यात येत आहे. शेतीला दिवसा वीज पुरवठा अभियान 2025, मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2 अंतर्गत शासकीय व खाजगी जमिनीवर उभारण्यात येणाऱ्या सौर ऊर्जा प्रकल्पासाठी जमिनींच्या भाडेपट्टा करारास मुद्रांक शुल्क व नोंदणी फी माफ करून ग्रामीण क्षेत्रासाठी ऊर्जा प्रकल्पांना प्रोत्साहन देण्यात आले असे सांगितले. परंतु असे करार त्वरित करण्याबाबतचा उल्लेख माननीय राज्यपालांच्या भाषणामध्ये कुठेही करण्यात आलेला नाही आहे. आपण जर पाहिलं तर पांदन रस्त्याच्या बाबतीतली परिस्थिती आज जर पाहिली तर फार दयनीय आहे. कारण त्या ठिकाणी मोजणी केली जात नाही आणि मोजणी केली जात नसल्यामुळं शेतकऱ्यांच्या शेतामध्ये रस्ते होत नाही आणि त्यासाठी शासनानं विशेष लक्ष द्यावं अशी या ठिकाणी मी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद. बाबासाहेब देशमुख. महाराज अध्यक्ष महाराज, आज मी राज्यपालांच्या अभिभाषणावरती बोलण्यासाठी उभा आहे. राज्यपालांच्या भाषणामध्ये केवळ महापुरुषांची नावं घेऊन त्यांचे विचार जपण्याचे सांगितलं जातंय, पण अजून इंदू मिल येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक कधीपर्यंत ते पूर्ण होणार याच्यावरती त्या भाषणामध्ये उल्लेख नाही. मणिकर्णिका घाट पाडला गेलाय आणि आज या देशामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवींची जयंती 300वी जयंती आणि हे जयंतीचं वर्ष म्हणून साजरं करत असताना घाट पाडल्यानंतर या शासनाने, महाराष्ट्र राज्य सरकारने काय भूमिका घेतली याचा उल्लेख त्या अभिभाषणामध्ये नाही. राज्यपालांनी सांगितलं की महाराष्ट्राने कर्नाटक सीमावादावरती आम्ही वचनबद्ध आहोत, परंतु बेळगाव कारवार येथील मराठी भाषिकांवरती होणाऱ्या अत्याचाराबद्दल एकही शब्द त्या भाषणामध्ये नाही. त्या वरील ग्रामीण भागातल्या मराठी शाळा बंद होत आहेत त्याच्याबद्दल उल्लेख नाही. आज विकसित महाराष्ट्राचं आपण स्वप्न पाहत असताना 2047 साली आपली अर्थव्यवस्था ही $5 ट्रिलियन अर्थव्यवस्था असेल असं स्वप्न पाहिलं जाते. चांगली गोष्ट आहे, अभिनंदन आहे. पण आज राज्यामध्ये
जो मुलगा जन्म घेतो, जन्म घेताना त्याच्या डोक्यावरती 4,22,000च्या आसपासचं कर्ज आहे. 7 लाख कोटीपेक्षा जास्त कर्ज या महाराष्ट्रावरती आहे. आज गडचिरोली हा स्टील हब म्हणून आपण एक औद्योगिक क्षेत्रातलं एक पाऊल टाकलेलं आहे, त्याबद्दल अभिनंदन आहे. पण तिथल्या आदिवासी बांधवांचं जल जीवन जमीन हे हक्क आणि त्याच्याबद्दलचं सरकारचं धोरण काय? विदर्भातलं फुफ्फुस म्हणून गडचिरोली जिल्ह्याकडे पाहिलं जातं, पण त्या येऊ घालणाऱ्या स्टील प्रकल्पामुळे होणाऱ्या प्रदूषणामुळं त्या भागातल्या ग्रामीण भागातल्या गोरगरीब जनतेला फुफ्फुसाचा कॅन्सर तर होणार नाही, फुफ्फुस कॅन्सरचं हब तर होणार नाही, याची भीती त्या विदर्भातल्या गोरगरीब जनतेला वाटत आहे. आज कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीपासून सेवानिवृत्तीपर्यंत सर्व माहिती एका पोर्टलवरती आणण्याची घोषणा करण्यात आली. परंतु राज्यात लाखो कर्मचारी मागच्या काही वर्षांमध्ये रस्त्यावरती उतरून जुन्या पेन्शनसाठी त्यांनी लढा दिला, त्याचा उल्लेख या भाषणामध्ये नव्हता. आज महाराष्ट्र राज्य हे जलसंधारणामध्ये सर्वोत्तम आहे. केंद्र सरकारने प्रथम पारितोषिक दिलं, अभिनंदन आहे. परंतु आज ही विदर्भ असेल, मराठवाडा असेल आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या हजारो ग्रामीण भागातली जनता पिण्याच्या पाण्यासाठी टँकरच्या माध्यमातून पाणी पिते, टँकरवरती अवलंबून राहावं लागतंय. आज मागच्या पंचवार्षिकमध्ये जलजीवन मिशन ही योजना केंद्र सरकारच्या माध्यमातून राज्य सरकारने राबवली. माझ्या मतदारसंघामध्ये कोट्यवधीचा निधी वापरून जलजीवनची योजना अनेक ग्रामीण भागात राबवली गेली. पण दुर्दैव असं आहे की आज एकाही गावातल्या एकाही तोटीला ते पाणी मिळत नाही. त्या ग्रामीण भागातल्या गोरगरीब जनतेच्या घशाची कोरड अजून शमलेली नाही. सरकार हे शाश्वत शेतीसाठी वचनबद्ध आहे, परंतु पिकाला हमीभाव मिळत नाही. शेतकऱ्यांनी पिकवलेली जी काही मका आहे ती मका विकत घेण्यासाठी सरकारचा कोटा संपलेला आहे. माझ्या तालुक्यातली जवळजवळ 21,000 क्विंटल मका तशीच पडून आहे आणि तो शेतकऱ्यांवरती होणारा अन्याय आहे. शेतीला लागणारी अखंड वीज देण्यात यावी, शेतीसाठी लागणाऱ्या पाण्याचं नियोजन व्हावं. आज माझ्या मतदारसंघात कोरडा आणि मान नदीवरती बंधारे आहेत, ते बंधारे शासनाने वेळेत भरून देण्यात यावे ही आपल्या माध्यमातून सरकारला मागणी. माझा तालुका हा दूध उत्पादन करणारा तालुका म्हणून सांगोल्याची ओळख आहे आणि जास्तीचं त्यांच्याकडे गायी असल्या कारणाने दूध काढण्यासाठी मशीनच्या माध्यमातून ते दूध काढलं जातं आणि ज्यावेळेस सकाळ आणि संध्याकाळची वेळ होती, मशीन चालू करण्याची वेळ होती, धारा काढण्याची वेळ होती, त्यावेळेस लोड शेडिंगच्या माध्यमातून त्या गोरगरीब जनतेला सरकार त्रास दिलं जाते की काय अशी शंका आमच्या मनामध्ये आहे. आज अतिवृष्टी या वर्षाच्या सुरुवातीला झाली, असंख्य शेतकरी त्या अतिवृष्टीमुळे बाधित झाले. अजूनही त्या शेतकऱ्यांना, बाधित शेतकऱ्यांना त्या अतिवृष्टीचं अनुदान मिळालेलं नाही. त्या शेतकऱ्यांना दिवसेंदिवस तहसीलदार ऑफिसचे हेलपाटे मारावे लागतायत. सरकारने कर्जमाफी जाहीर केली, जून 2026 पर्यंत कर्जमाफी होईल. आज काही दिवसानंतर मार्चचा महिना चालू होतोय आणि मार्च अखेरला परत खाजगी बँका त्या शेतकऱ्यांना त्रास द्यायला चालू करतील. घेतलेलं कर्ज भरण्याचा तगादा लावला जाईल. याच्याकडे शासनाने लक्ष देणं गरजेचं आहे. सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी या सभागृहामध्ये मागच्या पंचवार्षिकमध्ये कैलासवासी गणपतराव देशमुख साहेबांच्या स्मारकाचा, विधिमंडळाच्या परिसरातल्या स्मारकाचा मुद्दा मांडला होता. आज सांगोला मतदारसंघ ती वेळोवेळी मागणी करतोय, त्याच्यावरती शासनाने लवकरात लवकर निर्णय घ्यावा ही आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे. मागेल त्याला सौर
कृषी पंप दिला जाणार आणि 6 लाखाहून अधिक कृषी पंप बसवून जागतिक वर्ल्ड विक्रम केल्यामुळं गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये आपल्या राज्याची नोंद झाली. निश्चितपणे ही राज्याच्या दृष्टीनं आणि देशाच्या दृष्टीनं चांगली गोष्ट आहे, त्याबद्दल अभिनंदन. पण मला आपल्या माध्यमातून सरकारला विचारायचं आहे की आजपर्यंत किती शेतकऱ्यांनी सौर ऊर्जेसाठी अर्ज केले आणि किती वेळामध्ये त्या शेतकऱ्याला सौर ऊर्जा पंप मिळाले. 1.5 वर्ष होऊन गेलं, घोषणा झाले, पण आज ही शेतकरी त्या सौर ऊर्जा कृषी पंपापासून वंचित आहे. मागासवर्गीय प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी कौशल्य विकास प्रशिक्षणाचा उल्लेख आहे, परंतु प्रशिक्षणानंतर रोजगार उपलब्धतेची हमी, शिष्यवृत्ती, वसतिगृहाची सुविधा, उच्च शिक्षणातील प्रवेशाच्या अडचणीचा स्पष्ट उल्लेख राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये नाही. अध्यक्ष महोदय, इतरांना 10-10, 15-15 मिनिटं बोलण्याची संधी दिली. माझ्या तालुक्यातून सगळ्यांना 5-5 मिनिटं बोलायचं, आपण कन्क्लूडवर या. मी कन्क्लूड करतो अध्यक्ष महोदय. आणि आम्ही पहिल्यांदा निवडून आलेले सदस्य आहोत अध्यक्ष महाराज, आणि आमची विनंती आहे, आम्ही सकाळपासून या सभागृहामध्ये हे बोलण्यासाठी उभा आहोत. कन्क्लूजन आपण आम्हाला संधी द्यावी एवढी विनंती आहे. आज राज्य सरकारच्या माध्यमातून चालवल्या जाणाऱ्या 850 प्राथमिक शाळा बंद होत आहेत. याच्या इतकं दुर्दैव या राज्याचं नसावं, याच्याबद्दल राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये एकही उल्लेख नाही. याच्यामुळं मी त्या अभिभाषणाचा विरोध करतोय. आज राज्यामध्ये जवळपास राष्ट्रीय गुन्हे नोंद ब्युरोच्या माध्यमातून ऑक्टोबर 2025 च्या अहवालामध्ये 2023-2024 मध्ये या देशामध्ये 10,786 आत्महत्या झाल्या आणि त्या आत्महत्यापैकी 38% आत्महत्या या महाराष्ट्रातले. एकूण 6,669 आत्महत्या माझ्या या राज्यातल्या बळीराजांनी केलेल्या आहेत आणि त्याच्याबद्दल कुठेही उल्लेख होत नाही. या राज्याचं उत्पन्न मुंबई शहराच्या माध्यमातून 62% आहे, 62%. आणि राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये मुंबईचा साधा एक मुंबई म्हणून चकार शब्द निघू नये, याच्या इतकं दुर्दैव असू नये. आज गव्हर्नमेंटचं एक पोर्टल आहे एम्प्लॉयमेंटसाठी, त्या ठिकाणी मागच्या 6 महिन्यामध्ये 34 लाख बेरोजगारांनी त्या पोर्टलवरती नोंद केलेली आहे. राज्यपालांच्या भाषणामध्ये सांगितलं गेलं की रोजगार निर्मिती होते. रोजगार जर निर्मिती होत असती तर एवढे बेरोजगार आपल्याला या राज्यामध्ये पाहायला मिळालेले नसते. आज कन्क्लूड करा आता, प्लीज कन्क्लूड करा. आपण सिद्धार्थ शिरोळेच्या नंतर. अध्यक्ष महाराज, दिल्ली येथे नुकत्याच झालेल्या विश्वचषक खो खो स्पर्धेमध्ये भारताच्या पुरुष आणि महिला संघाने विजेपद मिळवलं आणि पुरुष संघामध्ये महाराष्ट्राचे 5 आणि महिला संघाचे 4 खेळाडू भारताचं प्रतिनिधित्व केलं गेलं. त्या पुरुष संघाचे प्रशिक्षक शिरीन गोडबोले आणि महिला संघाच्या प्रशिक्षक सन्माननीय प्राची वाई. कन्क्लूड करा आपण, प्लीज कन्क्लूड करा. शेवटचा हा मुद्दा तुमचा संपून टाका बाबासाहेब, थोडा मुद्दा संपून टाका. अध्यक्ष महाराज, महिला आणि पुरुष खो खो विश्वचषक स्पर्धेमध्ये भारताचं प्रतिनिधित्व करणारे महाराष्ट्राचे पुरुषाचे 5 आहेत आणि महिलांच्या 4 खेळाडू आहेत. परंतु जागतिक स्पर्धेमध्ये प्रशिक्षक म्हणून उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या प्रशिक्षकांना मात्र या शासन निर्णयातून डावललं गेलेलं आहे. तरी जागतिक विश्व करंडक स्पर्धा, आंतरराष्ट्रीय स्पर्धा, ऑलिम्पिक स्पर्धा या स्पर्धेत उत्तम कामगिरी करणाऱ्या प्रशिक्षकांना प्रोत्साहनपर बक्षिसाची रक्कम देण्याची नोंद या शासनाने करावी एवढी विनंती करतो. मला बोलण्याची संधी दिली.